तिला म्हणजे प्रकल्पग्रस्तांना जे काही जमीन वाटप होते ती शासनाने जी अधिकृत केलेली असते ती जमीन वाटली जाते। ती ज्या ठिकाणी उपलब्ध असेल त्याच ठिकाणी ती वाटावी लागते आणि त्या दृष्टिकोनातून तुम्ही जी काही बाब आता लक्षात आणून दिली याची चौकशी करू, आपल्याशी त्याच्या बाबतीत चर्चा करू आणि समजा जर का वर्ग 2 आणि वर्ग 3 ची जमीन ज्याच्यावर कर्ज घेता येत नसेल अशा जमिनींचं वाटप जर का त्याच्यामध्ये असेल तर त्या बाबतीमध्ये आपण योग्य तो निर्णय घेऊ। पृथ्वीराज चव्हाण साहेब। अध्यक्ष महोदय, कोयना धरण 60 वर्षापूर्वी झालं आणि त्यावेळेला पुनर्वसन कायदा नव्हता, त्यामुळे बऱ्याचशा लोकांचा फार मोठा अन्याय झालेला आहे। माझ्या माहितीप्रमाणे 2628 जणांचं निवाड्यात नाव नसताना त्यांना जमीन दिली गेलेली आहे। त्याचबरोबर 3430 लोकांना एकाहून अधिक ठिकाणी जमीन मिळालेली आहे। अशा संशयितांना आपण नोटिसा बजावल्यात, पण जर त्यामध्ये ते चुकीच्या पद्धतीने किंवा संगनमताने त्यांनी जमीन घेतलेली एक लक्षात आलं तर ते जमिनी परत घेणार का? अध्यक्ष महोदय, मी सुरुवातीलाच याच्याविषयी पूर्ण कल्पना दिली की हायकोर्टाने सुद्धा किंवा अधिकाऱ्यांच्या माध्यमातून अशा ज्या जमिनी चुकीच्या वाटप झालेल्या आहेत त्याची शोधण्याची प्रक्रिया एक हायपॉवर कमिटीकडनं चाललेली आहे। त्याच्यामध्ये असाही एक प्रकार झालेला आहे की प्रकल्पग्रस्ताला एखाद्याला आपण एक 10 वर्षापूर्वी 15 वर्षापूर्वी 20 वर्षापूर्वी जमीन जर का दिलेली असेल तर ती त्याने आता दुसऱ्याच्या नावावर, तिसऱ्याच्या नावावर, चौथ्याच्या नावावर करत करत त्याचा शोध आता नोडल ऑफिसर म्हणून कलेक्टर कराड यांच्याकडे ती जबाबदारी दिलेली आहे। ही बाब जशी लक्षात येईल तर मी आपल्याला आश्वासित करतो की चुकीच्या पद्धतीने वाटप जरी झालं असेल तरी चला पुढे जाऊया। 11 मिनिटं 12 मिनिटं झाली, 12 मिनिटं झाली, आता पुढे जाऊया। अध्यक्ष महोदय, मी मंत्री महोदयांकडे गेले होते आणि त्या ठिकाणी दर्जेदार पुनर्वसन हा विषय मंत्री महोदय मी आपल्या कानावर टाकला होता। दर्जेदार पुनर्वसनचा GR आपण काढलेला आहे काही विशिष्ट विभागासाठी। माझी आपल्याला विनंती आहे की मी आपल्याकडे आले होते धारवाडा, दुर्गवाडा, लोअर वर्धा, अप्पर वर्धाचं जे काय तिथे विस्थापित झालेली गावं आहेत तिथं दर्जेदार द्यावा। त्या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये खरं जिथे जिथे पुनर्वसन आहे त्या सगळ्या ठिकाणी दर्जेदार पुनर्वसन हा GR काढून आपण ते पुनर्वसन करणार का? रोहनखेडा, पर्वतापूर, अप्पर वर्धा, लोअर वर्धा, धारवाडा, दुर्गवाडा आणि या सगळे अमरावती जिल्ह्यातले जेवढे पुनर्वसन आहे आपण दर्जेदार पुनर्वसनचा फक्त एका विधानसभेसाठी, अध्यक्ष महोदय, फक्त एका विधानसभेसाठी या लोकांनी दर्जेदार पुनर्वसनचा GR काढला आणि बाकींसाठी नाही, तर तो सगळ्यांसाठी लागू व्हावा अशी आपल्याला विनंती आहे। या बाबतीमध्ये अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्यांनी जो प्रश्न विचारला याच्यात थोडासा धोरणात्मक निर्णय तो असल्यामुळे 15 मिनिटं या बाबतीमध्ये योग्य तो विचार केला जाईल। समाधान अवताडेजी बोला आणि वेळ द्या म्हणजे लवकर प्रश्न विचारता येईल। हा माझा प्रश्न आहे अध्यक्ष महोदय, खरं म्हणजे मी थोडंसं लेट आलो। अध्यक्ष महोदय, मला मंत्री महोदयांनी एवढंच सांगायचं आहे की याच्यामध्ये झालेला भ्रष्टाचार हा सगळं बघता मंत्री महोदयांनी दिलेलं उत्तर याच्यावरती जर सगळं बघितलं, मी मंत्री महोदयांना आपल्या मार्फत विनंती करतो की याच्यावरती विस्तृत बैठक लावून या प्रश्नाला न्याय द्यावा। अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्य अवताडे साहेबांनी जो प्रश्न विचारला त्याच्यामध्ये योग्य ती चौकशी सुद्धा झालेली आहे, त्या अधिकाऱ्यांवर त्यावेळी कारवाई सुद्धा झालेली आहे आणि जे प्रकल्पग्रस्त दुबार दिले गेलेले आणि त्याच्यावरती आता चौकशीच्या कारणामुळे जे शेरे मारले गेलेले ते शेरे कमी करण्याच्या दृष्टिकोनातून सुद्धा येणाऱ्या 2 महिन्यामध्ये त्याच्यावरती कारवाई केली जाईल आणि त्या बाबतीमधले पात्र जे प्रकल्पग्रस्त असतील त्यांना न्याय दिला जाईल आणि या संदर्भात आपली बैठक सुद्धा लावली जाईल। ठीक आहे मंत्री महोदय, सन्माननीय सदस्य यशोमतीताईंनी जो मुद्दा उपस्थित केला की या पुनर्वसनासाठी जे जागा वाटप होतं ते समान दर्जाचं आणि समान रित्या होऊ दे आणि वेगवेगळ्या विभागात किंवा वेगवेगळ्या डिस्ट्रिक्ट्समध्ये पॅरिटी राहणं आवश्यक आहे, तर त्याची खबरदारी आपण घेऊ। मुळामध्ये सन्माननीय सदस्यांनी जो प्रश्न विचारला त्याच्यामध्ये 76च्या अगोदर हे मदत पुनर्वसन विभागाकडनं प्रकल्पग्रस्तांना जमिनी वाटप होतात आणि 76 नंतर हे जलसंपदा विभागाकडनं वाटल्या जातात।
दर्जेदार पुनर्वसनाचा आपण जो विषय काढलेला आहे तो आपण एकत्र बैठक लावून त्याच्यावरती निर्णय घेऊ. प्रश्न क्रमांक 2. अध्यक्ष महोदय, प्रश्न समाधान झालं नाही तर 81,747. प्रश्न क्रमांक 2 चे उत्तर सुधारित वितरित केल्याप्रमाणे असे वाचा. अध्यक्ष महोदय, मी सर्वप्रथम मंत्री महोदयांचं अभिनंदन करतो, आभार मानतो. अतिशय संवेदनशील प्रश्न त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने हाताळला आणि आम्ही सभागृहातही बघतो वन्यजीवांचा कुठलाही प्रश्न आला तर सुधीर भाऊ अतिशय तळमळीने त्याच्यावरती बोलत असतात आणि कामही करत असतात. त्यामुळे त्यांचं अभिनंदन. खरं तर हा फ्लेमिंगो पक्षी जो आहे हा राजहंस प्रजातीच्या कुळातील एक पक्षी आहे आणि आपण सर्वच जण मानतो की वसुधैव कुटुंबकम. आज माणूस तर एका ठिकाणून दुसऱ्या ठिकाणी जाऊ शकत नाही, परंतु हे पक्षी मात्र स्वच्छंदपणे विहार करत हजारो किलोमीटरचा प्रवास करत एका देशाच्या सीमा ओलांडून दुसऱ्या देशामध्ये काही काळासाठी येतात. त्या ठिकाणी त्यांचा रहिवास असतो आणि पुन्हा ते स्वगृही परततात. असाच हा एक फ्लेमिंगो पक्षी. हा पाणथळ नैसर्गिक पाणवठा जिथं असतो तिथं राहतो आणि मुख्यतः हिरवं शैवाळ हे त्याचं अन्न आहे. त्याच्यामुळं उत्तरामध्ये विस्तृतपणे सांगितलेलं आहे. फक्त मला 3 प्रश्न मंत्री महोदयांना विचारायचे आहेत की जी काही कारवाई सांगितली होती ते LED दिव्यांना डिग्री बसवायची आहे किंवा तिथं बाकीच्या गोष्टी करायच्या आहेत, याची काय प्रगती झाली हे सांगावं. दुसरा माझा प्रश्न आहे मंत्री महोदयांना की 6 पक्षी मृत झालेत असं उत्तरात सांगितलं आणि 6 पक्षी जखमी होते. यातल्या उपचारादरम्यान 3 पक्षी मृत झाले असं उत्तरामध्ये आहे. म्हणजे एकूण 9 पक्षी मृत झाले असं आहे का? आणि 3 पक्ष्यांना पुन्हा एकदा उपचार करून अधिवासात सोडलं गेलंय हे बरोबर आहे का? कारण उत्तरातून तसं प्रतीत होतंय. दुसरी गोष्ट त्यातली आहे की पक्षीप्रेमींनी असा अंदाज व्यक्त केला होता की बाबा कदाचित त्या पक्ष्यांची उपासमार झाली असावी, त्याच्यामुळं त्यांचा त्या ठिकाणी मृत्यू झालेला असावा. उत्तरामध्ये असं आलंय की 6 पक्ष्यांच्या पैकी 4 पक्ष्यांचे जे मृतदेह होते ते छिन्न विच्छिन्न भग्न झालेले होते. त्यामुळं त्यांच्या पोस्टमार्टम करता आलं नाही. 2 पक्ष्यांचं झालं, पण 9 पक्षी जर मृत असतील तर 2च पक्ष्यांचं झालं का नंतर उपचारादरम्यान जे 3 पक्षी मृत झाले त्या असं एकूण 5 पक्ष्यांचं शवविच्छेदन झालं आणि त्याचा अहवाल काय आला हा मंत्री महोदयांनी आम्हाला अवगत करावा अशी माझी विनंती आहे. आणि तिसरा प्रश्न असा आहे की हे फ्लेमिंगो सर्वच भारतात येतात. माझ्या मतदारसंघात सुद्धा मुळामुठा नदीच्या काठी मांजरी बुद्रुक या गावाच्या कवडीपाटच्या ठिकाणी हे पक्षी त्या ठिकाणी उतरतात. आता तिथं नागरिकीकरण वेगानं वाढतंय. पूर्वी तिथं जागा होती, पाणवठा होता, तिथं शांतता होती, पण आजूबाजूला आता बिल्डिंगी उभ्या राहत आहेत. त्यामुळे असं जिथं जिथं आहे तिथं उद्याच्या काळात अशा प्रकारचा कुठलाही अपघात होऊ नये किंवा पक्ष्यांच्या जीवाला धोका होऊ नये यासाठी काय उपाययोजना करणार आणि आमच्या मांजरी परिसरातला जो पक्षींचा रहिवास आहे त्याच्यासाठी विशेष अशी काहीतरी योजना करणार का अशी माझी आग्रहाची मागणी आहे. धन्यवाद. अध्यक्ष महाराज, सन्माननीय सदस्यांनी एक महत्त्वाचा प्रश्न इथे उपस्थित केला. सन्माननीय सदस्यांना मृत फ्लेमिंगोच्या पोस्टमार्टमच्या संदर्भात पहिली जी वस्तुस्थिती आहे, 6 मृत फ्लेमिंगो व 6 त्या ठिकाणी जे पक्षी होते ते जखमी होते. जे 6 मृत होते त्याचं पोस्टमार्टम जे करायचं होतं त्याच्यापैकी 4 पक्षाचा मृत्यू हा कार्डिओ रेस्पिरेटरी फेल्युअर यांनी झाला असं सांगितलं. 2 पक्षाचा मृतदेह हा भग्नावस्थेत असल्याने निश्चित कारण समजू शकलं नाही. जे 6 जखमी होते हे उपचारादरम्यान केल्याने त्याचं पोस्टमार्टम करण्याची आवश्यकता व्यक्त करण्यात आली नाही, कारण उपचार केले होते ते जखमी होते. पण या संदर्भात संबंधित सदस्यांनी जे 3 प्रश्न उपस्थित केले हे खरं आहे की 2017 पासून मुंबई ठाणे या परिसरात मोठ्या प्रमाणावर अधिवास उत्तम झाल्याने फ्लेमिंगोची संख्या वेगाने वाढली. साधारणतः या ठिकाणी इराण व त्या भागातूनही फ्लेमिंगो येतात आणि कच्छचे रण
मध्य पूर्व आशिया इथून मोठ्या संख्येने फ्लेमिंगो येतात. या ठिकाणी त्यांचा अधिवास संरक्षित करण्याची आवश्यकता आहे. सन्मान्य सदस्यांनी जे सांगितलं त्यांच्या भागाच्या संदर्भात त्यांनी प्रस्ताव दिला तर तो तपासून घेतला जाईल आणि त्या संदर्भामध्ये योग्य ती कार्यवाही सुद्धा करण्यात येईल आणि वन विभागाच्या माध्यमातून त्यांच्या विभागातल्या प्रस्तावाबद्दल अतिशय संवेदनशीलपणे सरकार त्या ठिकाणच्या अधिवासाबद्दल निर्णय करेल. नाही, ते पक्षी इतर पक्षी म्हणाले. त्यांनी काय केलं, राजहंस याच्या वंशातले असं ते केलं. आता त्याच्यात पक्ष्यांचे अनेक गट आहे जयंतराव, पण हा प्रश्न अतिशय गंभीरतेने घ्यावा यासाठी अध्यक्ष महाराज आज फ्लेमिंगो पक्षाचा नैसर्गिक अधिवास सुरक्षित करण्यासाठी समिती गठीत करतोय. त्याच्यामध्ये प्रधान सचिव वने, BNHS म्हणजे बॉम्बे नॅचरल हिस्ट्री सोसायटीचे प्रवीण परदेशी, सिडकोचे व्यवस्थापक, आयुक्त नवी मुंबई महानगरपालिका, प्रधान सचिव पर्यावरण व वातावरणीय बदल विभाग, नगर विकास विभाग, महाराष्ट्र मॅरिटाईम बोर्ड, जिल्हाधिकारी ठाणे आणि अप्पर प्रधान मुख्य वनसंरक्षक कांदळवन यांची अध्यक्ष महाराज समिती करून या संदर्भामध्ये 2 महिन्यात विस्तृतपणे ठाणे मुंबई परिसरामध्ये प्रत्येक गोष्टीचा अभ्यास करण्यासाठी ही समिती काम करेल. आणि शेवटचा प्रश्न की त्या ठिकाणी लाईट्स किती दिवसात बदलल्या जाईल? 30 दिवसामध्ये ते लाईट्स बदलल्या जाईल. आशिष शेलारजी. अध्यक्ष महोदय, खऱ्या अर्थाने हा अतिशय महत्वाचा प्रश्न सन्माननीय सदस्यांनी उपस्थित केला आणि या सदनामध्ये पक्षांबद्दल सुद्धा अतिशय आपुलकीने चर्चा होते. या सदनाच्या माध्यमातून महाराष्ट्राला आणि देशाला कळणं आवश्यक आहे. अध्यक्ष महोदय, उत्तरामध्ये माननीय मंत्री महोदयांनी सुधारित उत्तर सखोल दिलंय आणि त्यामध्ये अध्यक्ष महोदय ज्याचा उल्लेख यांनी केला माननीय मंत्री महोदयांनी, त्यामध्ये 4 पक्ष्यांचा मृत्यू कार्डिओ रेस्पिरेटरी फेल्युअर, याचा अर्थ कुठे ना कुठे त्यांच्या श्वासोच्छवासाबद्दल त्यांना प्रश्न निर्माण झाला किंवा हृदयाबद्दल किंवा फुफ्फुसाबद्दल त्यांची अडचण झाली, रोग झाला, आजार झाला, त्यातनं त्यांचा मृत्यू झाला. 2 जणांचा मृत्यू त्या ठिकाणी आमच्या फ्लेमिंगोचा ह्या भग्नावस्थेत झाला. इराण, मध्य पूर्व एशिया इथून किती हजार किलोमीटर हे पक्षी उडत येतात. याचा अर्थच त्या वंशावळीतल्या पक्ष्यांची स्वतःची रेस्पिरेटरी सिस्टीम ही मजबूत आहे. ते त्यांना आवश्यक असेल अशा ठिकाणी त्यांचा अधिवास करायला येतात आणि मग ज्यावेळेला नेरूळच्या सीवूड जवळच्या या भागामध्ये ज्याचा उल्लेख DPS तलाव असं केलेला आहे, या ठिकाणी आल्यानंतर या 4 जणांचा कार्डिओ रेस्पिरेटरी फेल्युअर होतं. आणि अध्यक्ष महोदय, त्यानंतर या 6 लोकांचा व्हिसेरा हा संचालक लघु न्यायसहाय्यक वैद्यकीय प्रयोगशाळा ठाणे यांच्याकडे दिलेला अध्यक्ष महोदय आणि त्यांचा अहवाल अजून प्रतीक्षेत आहे. याचा अर्थ नेमकं कारण काय या आमच्या फ्लेमिंगोचं कार्डिओ रेस्पिरेटरी फेल्युअर होण्याचं हे अजून स्पष्ट होत नाही. माननीय मंत्री महोदय हे स्पष्ट करू शकतात का की प्रदूषणामुळे, कदाचित प्रदूषणामुळे माननीय मंत्री महोदय हा कार्डिओ रेस्पिरेटरी फेल्युअर झाला असेल आणि प्रदूषण सुद्धा एक कारण आहे का, हे माननीय मंत्री महोदय आम्हाला अवगत करतील का? नंबर 1. नंबर 2, ज्या 2 लोकांचा भग्नावस्थेत मृतदेह होता याचा अर्थ त्यांच्यावर हल्ला झाला होता का, त्याच्याबद्दल हल्ला हे कारण असू शकतं का, याबद्दलची माहिती माननीय मंत्री महोदय देऊ शकतात का? अध्यक्ष महोदय, 3रा प्रश्न जो आहे ज्याच्यामध्ये उत्तरामध्ये या DPS लेकमध्ये पाणी गुलाबी रंगाचे आढळून आल्यामुळे सदर बाब फ्लेमिंगो मृत्यूचे कारण होऊ शकते का, याची तपासणी पण चालू आहे. याचा अर्थ जे नॉर्मली DPS लेक मधलं पाणी गुलाबी कशामुळे झालं, काय झालं, कारण समोर यायचं आहे आणि त्यामुळे मृत्यू, फ्लेमिंगोचा मृत्यू पाण्यातील कोणत्या घटकामुळे झाला हे सांगता येत नसल्याने कळवले आहे. अध्यक्ष महोदय, आंतरराष्ट्रीय पक्षांची कम्युनिटी खूप जागरूक आहे. आपल्याकडे आपण जागरूक आहोत, हे सदनही जागरूक आहोत. नेमकं कारणच कळत नाही. विसेरा दिलाय त्याचं उत्तर येत नाही, पाण्यातल्या घटकामुळे झालंय सांगता येत नाही, मग झालंय कशामुळे? आणि त्यामुळे अध्यक्ष महोदय, प्रदूषणामुळे झालंय का, हल्ल्यामुळे झालंय का, आणि नेमकं विसेरा आणि पाणी याच्या चौकशीनंतर
नेमकं कारण किती महिन्यात समोर आणणार आहात का, हे 3 माझे प्रश्न आहेत. अध्यक्ष महाराज, 2 भग्न अवस्थेत जे पक्षी होते ज्याचं पोस्टमॉर्टम करता येत नव्हते, याचा अर्थ ते जागा आपण अतिशय कुजून गेले होते आणि म्हणून त्याचं पोस्टमॉर्टम करता येत नव्हतं. त्याच्यावर हल्ला असं करते ते कुजून गेले, आणि कुजून गेल्यामुळे तुम्ही हल्ला आहे की प्रदूषणाने आहे की इतर कारणांनी आहे, कारण ते पूर्णपणे ते कुजून गेलं असल्यामुळे त्याचं करता येत नव्हतं. 4 पक्षांचं पोस्टमॉर्टम केलं, पण सन्मान्य सदस्यांनी जो प्रश्न विचारला, म्हणूनच पाणी महाराष्ट्र पोल्युशन कंट्रोल बोर्डकडे, कारण ते गुलाबी रंगाचं पाणी झालं होतं आणि त्याची 2 कारणं असण्याची शक्यता होती. एक, त्या ठिकाणी जे डीपीएस लेक मध्ये येणारा पाण्याचा प्रवाह आहे तो कमी झाला होता, कारण यामध्ये जे इनलेट होते 3 ते बंद झाले होते, आणि म्हणून पहिल्यांदा तर इनलेट सुरू केले. पाणी महाराष्ट्र पोल्युशन कंट्रोल बोर्डाला पाठवलं, त्यांनी अहवालात दिलं की या पाण्यामध्ये हे घटक आहेत, पण या घटकापैकी याचा काही दुष्परिणाम किंवा याचा प्रतिकूल परिणाम हा या पक्ष्यांच्या मृत्यूवर झाला का, याचं उत्तर आम्ही देऊ शकत नाही. तो रिपोर्ट त्यांनी दिला. मग आपण बॉम्बे नॅचरल हिस्ट्री सोसायटी यांची ही एक समिती केली. या समितीच्या माध्यमातून त्या ठिकाणी लाईट्स डोळ्यावर येत असल्याने किंवा त्या ठिकाणी असणारे जे दिशादर्शक बोर्ड आहे यामुळे अपघात होण्याची शक्यता आहे, असं साधारणतः एक निष्कर्ष आला, आणि तिचे बोर्ड सारे दिशादर्शक काढून टाकण्यात आले, आणि लाईट्स दिशादर्शक बोर्डावर नाही, लाईट्समुळे दिशादर्शक बोर्डावर ते आपटले असू शकतात, ही एक भीती व्यक्त केली आणि शंका. बोर्ड काढलेत, लाईट्स नवी मुंबई आयुक्त लावणार आहे आणि सिडको लावणार आहे, पण तरीही याच्या संदर्भामध्ये भविष्यात अशा घटना होऊच नये. शेवटी तुम्हालाही माहिती आहे की 84 लक्ष योनीत प्रत्येकाला कधी ना कधी जायचं आहे. फ्लेमिंगो म्हणून आशिषही जाऊ शकतो, मीही जाऊ शकतो, म्हणून अशी वेळ कोणावर येऊ नये. अशी वेळ कोणावरही येऊ नये. हा जो काही प्रवास आहे, या प्रवासाला आत्ताच सुरक्षित केलं पाहिजे, म्हणून मी उच्चस्तरीय समितीही केली आहे, आणि मला विश्वास आहे की हे उच्चस्तरीय समिती आणि बॉम्बे नॅचरल हिस्ट्री सोसायटीच्या अध्यक्षांना आपण या कारणाकरताच घेतलं की हे आशियातली अतिशय उत्तम सोसायटी आहे, अतिशय अभ्यास करते. शेवटी पैशापेक्षा जीवजंतू पर्यावरण वाचवणं हे जास्त महत्वाचं आहे. अन्यथा एक दिवस येईल की जब खुलेगा मृत्यू का तांडव तो इंसान पछताएगा, तशी अवस्था येऊ नये म्हणून या कमिटीला, आणि तोही 2 महिन्याचा वेळ दिला जयंतराव, की 2 महिन्यामध्ये संपूर्ण अहवाल यावा, आणि जरी आपण प्रश्न विचारला नसला तरी निश्चितपणे हा अहवाल पटलावर ठेवण्यात येईल, आणि जे सन्माननीय आमदार पुढच्या जन्माची चिंता करतील ते वाचून त्याच्यावर सजेशन करतील. महोदय, एक मिनिट, याच्यामध्ये केळकर साहेब, माननीय मंत्री महोदयांनी केळकर साहेब त्यांना ते उत्तर द्यायचं महोदय, जन्माचं वगैरे. सन्माननीय मंत्री महोदयांनी उत्तरामध्ये आपल्या वैज्ञानिक ज्ञानाबरोबर आध्यात्मिक ज्ञानही दिलेलं असल्यामुळे, आणि त्यांच्या वैज्ञानिक ज्ञानाबरोबर आध्यात्मिक ज्ञानाची त्यांची ओढ असल्यामुळे ते असं म्हणाले 84 लक्ष योनीतून सगळ्यांना जायला लागणार आहे, आणि त्यामध्ये सुधीर भाऊ तुम्ही आणि माझंही नाव घेतलं, तीही जाणार आहेत. म्हणून माझा उपप्रश्न असा आहे, या सभागृहातले किती सदस्य या 84 लक्ष योनीतून फ्लेमिंगो म्हणून पुढच्या काळात जाणार आहे, त्याची स्पष्टता देऊ शकतील का? अध्यक्ष महाराज, यासाठी की चित्रकूटाचा संगणक बघावा लागेल, चित्रगुप्ताचा, आणि मगच सांगता येईल. आणि हे अतिशय कॉन्फिडेन्शियल आहे, आणि हे गुप्त माहिती असल्याने ही सभागृहाच्या पटलावर कोणत्याही परिस्थितीत ठेवता येणार नाही. मग पटलावर ठेवता येत नसेल तर त्याच्यावर चर्चाही नको करूया. अध्यक्ष महोदय, याच्यापेक्षा फ्लेमिंगोची संख्या वाढणं ही गरज आहे. ठाणे, कोलशेत, बाळकूम या सगळ्या ज्या खाड्या आहेत, या ठिकाणी एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये फ्लेमिंगो येत असत, परंतु जसं त्या ठिकाणी अधिवास वाढला, कॉन्क्रीटची जंगल व्हायला लागली, तर त्याच्यामध्ये फ्लेमिंगो एक तर यायचे बंद झाले किंवा अशा पद्धतीने दुर्दैवी त्यांचे घटना व्हायला लागल्या. अध्यक्ष महोदय, मी माननीय मंत्री महोदयांना मधल्या काळामध्ये एक पत्रही दिलं
या ठिकाणी मी प्रत्यक्ष पाहणी केल्यानंतर त्या कांदळवनामध्ये मैदानं झालेली आहेत अध्यक्ष महोदय, आणि याच्यामध्ये कांदळवन क्षेत्रीय अधिकारी, महापालिका का आपल्या महसूलचे तहसीलदार आणि अधिकारी याच्यापैकी कोण जबाबदार आहे हेच कळत नाही. कांदळवनचं म्हणतात त्यांच्याकडे आहे, ते म्हणतात यांच्याकडे आहे, आणि त्याच्यामुळे या सगळ्या परिसरामध्ये कॉन्क्रीटची जंगलं तर झालीच आहे. ती बघा अध्यक्ष, बघा माझ्याकडे तर सगळे फोटो आहेत की मैदानं कांदळवन तोडून झालेली आहे आणि कुठल्याही प्रकारची कारवाई झालेली नाही अध्यक्ष महोदय. आणि त्याच्यामुळे याची अधिकार जे आहे ते एकाच कुठल्या तरी एजन्सीकडे आपण केंद्र सरकारची परवानगी घेऊन घेणार का? अन्यथा या तिन्ही जे एजन्सीज आहेत यांच्या माध्यमातून संयुक्त कारवाई जर आपण केली नाही तर हा अधिवास आणखीन वाढत जाईल आणि फ्लेमिंगो तो यायचा बंदच होईल. म्हणजे मृत पावण्याचं तर सोडूनच द्या. आणि त्याच्यामुळे याबाबत आपण कुठल्या प्रकारची कारवाई करणार? महाराज, अतिशय सन्मान्य सदस्यांनी गंभीर मुद्दा उपस्थित केला की मँग्रोव्ह कांदळवन तीवर, ज्याला आपण तीवर म्हणतो, कांदळवन म्हणतो, मँग्रोव्ह म्हणतो, ही सुरक्षा आहे, सुरक्षा कवच, नैसर्गिक सुरक्षा कवच आहे विभिन्न समस्यांच्या संकटाचा सामना करण्यासाठी. पण 3 विभागामध्ये कांदळवन आहे. एक वन विभागाच्या अंडर आहे, एक महसूल विभागाच्या अंडर आहे आणि एक खाजगी आहे. साधारणतः मी केंद्रीय मंत्री महोदयांना विनंती केली, जी इच्छा आता तुम्ही व्यक्त केली की सर्व साधारणतः खाजगी तर कांदळवन आपल्याकडे येणार नाही, पण महसूल विभागाचं ज्याच्यावर त्यांचं नियंत्रण आहे ते राज्य सरकारला द्यावं. हे खरं आहे की महाराष्ट्रामध्ये कांदळवन म्हणजे मँग्रोव्हच्या विषयामध्ये देशांनी याचं अनुकरण करावं. एवढं कांदळवन 104 स्क्वेअर किलोमीटरनी वाढलं. आणि आपल्याला माहित असेल की सन्माननीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी भारत सरकारचा अर्थसंकल्प सादर करत असताना आपल्या राज्याच्या फाउंडेशनच्या धर्तीवर देशामध्ये इतर राज्यांमध्ये सुद्धा मँग्रोव्हचं संरक्षण झालं पाहिजे असा साधारणतः त्या ठिकाणी घोषित केलं. महाराष्ट्राचं मँग्रोव्ह फाउंडेशनच्या माध्यमातून आपलं अतिशय उत्तम काम सुरू आहे. पण दुसरा धोकाही आहे, कारण मँग्रोव्हचं क्षेत्र हे कुठं कधी त्या ठिकाणची प्रायव्हेट जागेवर झाल्यानंतर मग त्या ठिकाणी काही अधिकाऱ्यांना हाताशी धरून अतिशय अमानुषपणे त्याची पर्यावरणाची बेछूट म्हणा अजून काय ती हानी केल्या जाते. आणि यासाठी आता आपण सीसीटीव्ही कॅमेऱ्यापासून सुरक्षा दल लावण्यापासून यामध्ये जी शिक्षा आहे ती आता और याच्याऐवजी आणि करता येईल का असा विचार करतोय की ज्या शिक्षेमुळे या ठिकाणी फक्त थोडासा दंड भरून सुटता येणार नाही तर शिक्षा भोगावी लागेल आणि वृक्ष त्याचा नष्ट केल्यानंतर किती त्रास होऊ शकतो हे निश्चितपणे. पण तरीही संजय केळकर साहेब सन्माननीय सदस्य यांनी स्पेसिफिक कुठं माहिती दिली त्या संदर्भातली बैठक लावून आपण त्याची चौकशी समिती करू. आवश्यक असेल तर तुमच्याच अध्यक्षतेखाली समिती करून त्या समितीच्या अहवालावर सरकार गंभीरपणे कारवाई करेल. कारण आता ती वेळ आली आहे की मनुष्य खुनाचा गुन्हा जेवढा गंभीर आहे तेवढाच हा गुन्हा आहे असं समजण्याची वेळ मात्र आता निश्चित आली आहे. सभागृहामध्ये आमचे प्रश्न मांडावेत त्यासाठी आपल्याकडे आम्ही विनंती करत असतो. या प्रश्नाला दिलेला वेळ आणि त्याचं महत्व आणि त्याच्या अगोदरचा प्रश्न किंवा कुठल्याही प्रश्नाला किती महत्व द्यावं याच्याबद्दल सुद्धा काहीतरी स्पष्टता आणि आदेश आपण द्यावेत अशी विनंती आहे. कारण मगाशी आम्ही ज्या प्रश्नासाठी आपल्याकडे हात वर करत होतो, एक तर पुनर्वसनाचे प्रश्न सभागृहात लागत नाहीत आणि अशा वेळेला आम्हाला संधी मिळत नाही. आणि आता मात्र आपण सगळी सभागृहामध्ये प्रश्नोत्तराचा तास चाललाय की वेगवेगळ्या पद्धतीची भाषणं चालली आहेत असा जो चित्र दिसतोय. माझी विनंती आहे की याच्यामध्ये दुरुस्ती करा आणि तशा पद्धतीचे आदेश आपण अध्यक्ष म्हणून करा. ठीक आहे, मी आताच सांगितलं जवळजवळ 17 मिनिटं या प्रश्नावरती आपण चर्चा केली आहे. आता आपण पुढे जायला हरकत नाही. प्रश्न क्रमांक 3. ठीक आहे, जयंत पाटील साहेब. अध्यक्ष महोदय, आपण कांदळवन ज्या ठिकाणी वाढलेलं आहे त्या ठिकाणची चर्चा केली. माझा मंत्री महोदयांना प्रश्न आहे, जी कमिटी आता त्यांनी स्थापन केली त्या कमिटीला आणखीन एक टार्गेट द्यावं की मुंबईच्या आसपास मागचे 5 वर्षाचे सॅटेलाइटचे फोटो काढा आणि विशेषतः सन्माननीय अध्यक्ष महोदयांच्या मतदारसंघामध्ये लोक बाहेरून वाळू आणून रिक्लेम करतात लँड आणि त्या ठिकाणी झोपड्या बांधतात.
असा बराच प्रकार मंत्री महोदय अध्यक्ष महोदयांच्या मतदारसंघात दिसेल, तसा सगळीकडे मुंबईत आहे. त्यामुळे आता जमीन मिळवण्याचा हा दुसरा प्रकार चालू आहे. बाहेरून जमिनीत माल आणून टाकायचा आणि रिक्लेम लँड करून तिथं झोपडी करायची. तर असे 5 वर्षाचे आपण फोटो सॅटेलाइटवरून काढून त्या कमिटीलाच सांगा की असं जे अतिक्रमण मागून समुद्राकडून करण्यात येतं त्या सर्व अतिक्रमण निष्कासित करण्याचा प्रयत्न करेल काय. अध्यक्ष महाराज, जसं मी अगोदरही सांगितलं की हे सुरक्षा कवच आहे. स्वतःच्या फायद्यासाठी स्वार्थासाठी असं शोषण करण्याचा अधिकार नाही. आणि म्हणूनच यासाठी आपण फॉरेस्ट सर्वे ऑफ इंडिया याचं मॅपिंग करतं. कोणत्या ठिकाणी हे क्षेत्र कमी झालं, कोणत्या ठिकाणी वाढलं. यामध्ये जसं मी सुद्धा अभ्यासाअंती हे सांगू शकतो की जिथं खाजगी जमीन आहे तिथे हे प्रश्न उपस्थित होत आहेत. आणि म्हणून आपण केंद्रीय मंत्री महोदयांना विनंती करतोय की तुम्ही महसूलवर असणाऱ्या जमिनी आणि खाजगी असणाऱ्या जमिनी याचे पार्ट करा. महसूल विभागाची जेवढी जमीन आहे तेवढी हस्तांतरित करा. जसं JNPT मध्ये मँग्रोव्ज होते, मग JNPTची साधारणतः 700 एकर जमीन आम्ही वन विभागाला हस्तांतरित केली यासाठी की नंतर मग फॉरेस्ट कन्झर्वेशन ऍक्टचे सारे नियम दंड कायदे लागू होतात. जर ती आम्ही वन विभागाला दिली नाही तर असणारे जे कायदे आहे ते कायदे फारसे प्रभावकारी होत नाही. आणि यासाठी हा प्रयत्न चालू आहे. आणि सुदैवाने एक उत्तम घटना झाली की भूपेंद्र यादवजी जे या केंद्राचे या विभागाचे मंत्री आहेत त्यांच्या ते आमचे प्रभारी असल्याने याला अजून वेग देणं हे शक्य होईल. चला होता समुद्राच्या बाजूने जे अतिक्रमण रिक्लेम लँड करून चाललेलं आहे ते सन्माननीय अध्यक्ष महोदयांच्या मतदारसंघात कुलाब्याला आहे. तर ती जी कमिटी आहे त्या कमिटीला हे एक काम द्या. आता नवीन वेगळी कमिटी त्यासाठी नको. नाही, याच्यात एक मिनिट मंत्री महोदय, एक कारण तो संबंध आमच्याशी नाही मँग्रोव्हशी असेल तर निश्चितपणे केला जाईल. पण अध्यक्षांच्या मतदारसंघात असल्याने याचा पूर्ण निर्णय अध्यक्षांना आम्ही देतो. अध्यक्षांनी जसे आदेश देता येईल तसे द्यावे. सर्वोच्च पदावर अध्यक्ष महाराज आहे, त्यांना आपल्या मतदारसंघाची मतदाराची चिंता करण्यासाठी जे जे आवश्यक असेल ते आमचा विभाग आमच्या अधिकाराच्या कक्षेमध्ये आणि मर्यादामध्ये करेल. सन्मान्य मंत्री महोदय, ह्याच्यात एक गोष्ट आपल्याला केवळ कुलाब्यासाठीच नव्हे तर मुंबईत किनाऱ्यावरती जेवढे कांदळवन आहेत, मला वाटतं अस्लम शेख साहेबांच्या पण मतदारसंघात बऱ्यापैकी आहे, अंधेरी वेस्टमध्ये आहेत, त्या सगळ्या ठिकाणी जे अतिक्रमण झालेलं आहे हे अतिक्रमण काही नवीन नाही आहे. हे अतिक्रमण जवळजवळ गेले 10, 15, 20 वर्षापासून आहे. आणि असं असताना त्यांचं रिहॅबिलिटेशन जोपर्यंत आपण करत नाही तोपर्यंत ही कांदळवनाची जमीन खऱ्या अर्थाने पूर्णपणे अतिक्रमण मुक्त होणार नाही. तर त्यांच्या पुनर्वसनासंदर्भातला शासनाने लवकरात लवकर निर्णय घेऊन त्यांचं पुनर्वसन करून या सगळ्या मँग्रोव्हचं रिज्युविनेशनचा कार्यक्रम घ्यायला हरकत नाही. महाराज, कांदळवनाच्या जमिनीवर अतिक्रमण असेल तर जी समिती आता आपण नियुक्त करतोय ती खरं तर तेवढ्या नवी मुंबईच्या नेरूळ सीवूड्स येथील DPS तलावाच्या बाबतीत अभ्यास करणार होती की तिथं आपल्याला पार्क करता येईल का. पण आपण याच्यामधल्या या GR मध्ये एक वाक्य वाढवून ज्या मँग्रोव्हच्या जमिनीवर कांदळवनावर अशा पद्धतीचं अतिक्रमण झालं असेल तेही आयडेंटिफाय करून आपल्या सूचनेनुसार त्या ठिकाणी काय कारवाई करता येईल ही काही सन्माननीय सदस्यांची बैठक घेऊन. असं आहे की याच्यामध्ये अजून एक अडचण आहे. आता मी काही ठिकाणी वन विभागाच्या जमिनीवरचे अतिक्रमण काढण्याचा निर्णय केल्याबरोबर काही सन्माननीय सदस्य आलेत की आमच्या निवडणुकीच्या तोंडावर जर तुम्ही हे अतिक्रमण काढलीत तर अप्रत्यक्ष तुमच्यावर ब्लेम येईल संख्या कमी करण्याचा. आता हे सर्व तांत्रिक मुद्दे आहे. म्हणून तुमच्या मतदारसंघापासून जर आपल्याला प्रयोग करायचा असेल अतिक्रमण काढण्याचा तर निश्चितपणे आपण करू शकू. आणि अतिक्रमण काढू नका, पहिली त्यांचं पुनर्वसन करा. ठीक आहे, मग त्याबद्दलचा समितीमध्ये हा मला वाटतं जयंतरावांनी एक सीट त्यांची कशी वाढवायची माझ्यापासून सुरुवात करायचा प्रयत्न. आणि जयंतराव याच्यामध्ये बुद्धिमान आहे. चला, प्रश्न क्रमांक 3. अध्यक्ष महोदय, प्रश्न क्रमांक 82,136.
अध्यक्ष महाराज छापल्याप्रमाणे. अध्यक्ष महोदय, जळगाव जिल्ह्यामध्ये या पीक विम्यामध्ये 2022-23 मध्ये जवळपास 77,946 शेतकऱ्यांनी केळी पीक विमा उतरवला होता. अध्यक्ष महोदय, त्यापैकी फक्त 77,900 पैकी फक्त 10,600 शेतकऱ्यांचा पीक विमा पडताळणी झाली आणि ते नामंजूर करण्यात आले. अध्यक्ष महोदय, ही जी पीक विमा कंपनी आहे याच्याकडे अनेक तक्रारी झाल्या. जिल्हा नियोजन बैठकीमध्येही सगळ्याच लोकप्रतिनिधींनी याच्या संबंधी तक्रारी केल्या की ही जी पीक विमा कंपनी आहे यांनी फेरपडताळणी केली की अचानक हे क्षेत्र वाढलं म्हणून केळीचं. अध्यक्ष महोदय, ज्या वेळेला ही पीक विमा काढण्यात आला त्यावेळेला काहीही चेकिंग केलं नाही आणि नुकसान भरपाई ज्यावेळी देण्याची वेळ आली 4-6 महिन्यानंतर मग सांगतात की इथं पुनर्परीक्षण करावं लागेल, पुनर्पाहणी करावी लागेल. 4-6 महिन्यानंतर कुठलंही पीक पुन्हा त्या जागेवर उभं असतं का अध्यक्ष महोदय? म्हणून त्यांना बऱ्याच ठिकाणी केळीचे पीक सापडलं नाही म्हणून त्यांनी ते नामंजूर केले. प्रकरण जिल्हा नियोजन मध्ये प्रकरण गाजलं. परत 6,686 शेतकऱ्यांचे अपील पुन्हा दाखल केले. तालुका स्तरावर पाहणी प्रत्यक्ष करून हे प्रकरण पाठवण्यात आले. तेही प्रकरण नामंजूर केले अध्यक्ष महोदय आणि फक्त काहीतरी 77 प्रकरण 29 प्रकरण मंजूर केले. यांच्या उत्तरात त्यांनी सांगितलेलं आहे इतका घोळ केला अध्यक्ष महोदय. हे सॅटेलाइट इमेजद्वारे एक पीक विमे मंजूर करतात. सॅटेलाइट इमेज असताना देखील याच्या उत्तरात त्यांनी मंजूर केलं की कमी क्षेत्र आढळल्यानंतर परत तपासणीमध्ये याचा अर्थ त्यांच्या सॅटेलाइट इमेजमध्ये यांनी पाहिलंच नव्हतं. काही प्रकरणात अशी आहे की यांच्याकडे सॅटेलाइट इमेज उपलब्धच नाही आहे तरी देखील ते प्रकरण नामंजूर केले. म्हणजे या पीक विमा कंपनीने जे प्रकरण अध्यक्ष महोदय नामंजूर केली आहे ती सगळी बोगस यांनी पाहणी करून केलेली आहे. म्हणून माझी मागणी अध्यक्ष महोदय, पूर्वी 2011-12 मध्ये ट्रिगरवरील वाऱ्याच्या नोंदीनुसार केळीची पीक विमा मंजूर केला जात होता. 11-12 मध्ये दिलेली ही नुकसान भरपाई आणि शेतकऱ्यांची तीच मागणी आहे. कारण वाऱ्याच्या जोरात वारा जरी आला अध्यक्ष महोदय तरी केळीचे पानं फाटतात आणि केळीच्या पिकाची वाढ खुंटते. म्हणून ते खोड जरी उभं दिसत असलं तरी त्याची वाढ होत नाही अध्यक्ष महोदय. म्हणून ट्रिगरवर आधारित हे नुकसान भरपाई आपण देण्यास मान्यता देणार का? एक, ही जी प्रकरणं सगळी नामंजूर करण्यात आलेली आहे ती जिल्हा नियोजनने प्रत्यक्ष पाहणी करून प्रकरणं पाठवली होती 6,686 ती मंजूर करणार का? हा दुसरा प्रश्न अध्यक्ष महोदय. आणि या पीक विमा कंपनीला जर पुनर्परीक्षण करायचं असेल तर ते एखाद्या महिन्याच्या आतच करायला लावायला पाहिजे. 4-4, 6-6 महिन्याने केलं तर प्रत्यक्ष पीक सापडणार नाही. ते करायला लावणार का? अध्यक्ष महाराज, या जळगाव जिल्ह्यातील आंबा बहार पीक विम्याच्या संदर्भात, तेही केळीच्या पीक विम्याच्या संदर्भात सन्माननीय सदस्य सावकार साहेबांनी येथे उपस्थित केलेले जे मुद्दे आहेत त्यामध्ये त्यांचा पहिला प्रश्न आहे की एकूण फक्त 10,000 शेतकऱ्यांचा पीक विमा उतरवून घेतला, पण अध्यक्ष महाराज 77,000 शेतकऱ्यांचा पीक विमा उतरवून घेतला आणि 77,938 शेतकऱ्यांचे सहभागी झाले. त्यापैकी 66,988 अर्ज पात्र होते. 884 अर्ज नुकसान भरपाईस अपात्र ठरले होते आणि 66,104 अर्जदारांना नुकसान भरपाईस पात्र ठरले होते. पात्र शेतकऱ्यांना त्या वर्षी जो पीक विमा मिळाला तो 593 कोटी रुपयाचं वाटप झालं. आणि त्यावेळेस आपल्या माहितीसाठी सदनाच्या अध्यक्ष महाराज आणि जळगाव जिल्ह्यातल्याही शेतकऱ्यांना हे कळावं की एकूण 821 कोटी रुपये राज्यात आंबिया बहारचा 22-23 मध्ये प्रीमियम शेतकऱ्यांनी भरला होता. त्याची भरपाई ही जी मिळणार होती शेतकऱ्यांना ती 1,083 कोटी रुपये त्यावेळेस मिळाली. 1,023 कोटी म्हणजे 131% पीक विमा आंबिया बहारचा त्यावेळेस राज्यात मिळाला. त्या 821 कोटी पैकी जळगाव मध्ये
375 कोटी शेतकऱ्यांनी प्रीमियम भरला आणि त्याच्या अगेन्स्ट जो पीक विमा मिळाला तो 594 कोटी, म्हणजे 158% पीक विमा या ठिकाणी मिळालेला. अध्यक्ष महाराज, या बाबतीत हे खरं आहे की अंबिया बहार 22-23 मध्ये जे 77,000 लाभार्थी शेतकऱ्यांनी त्या ठिकाणी अर्ज केला, त्यातील 66,988 पात्र, त्याच्यातले काही 884 अपात्र. पण प्रत्यक्ष मात्र ज्या वेळेस या 10,000 शेतकऱ्याच्या संबंधित हा प्रश्न उपस्थित केलेला, त्या 10,000 काही शेतकऱ्याच्या 10,991 प्रस्तावाच्या संदर्भात अध्यक्ष महाराज या बाबतीमध्ये अनेकदा जिल्हाधिकारी कार्यालयावरती मोर्चे झाले, डीपीडीसी मध्ये हा विषय निघाला, माझ्याकडे 2दा बैठकी झाल्या, जिल्ह्यातले सन्माननीय दोन्ही मंत्री त्यावेळेस बैठकीमध्ये उपस्थित होते अध्यक्ष महाराज. आणि त्या बैठकीमध्ये त्या ठिकाणी असं ठरवण्यात आलं की 10,000 पैकी 6,000 काही अर्जाची पुनर्तपासणी करण्याच्या संदर्भात जिल्हाधिकाऱ्यांनी या ठिकाणी सूचना केल्या. आणि पुनर्तपासणी करत असताना त्यावेळेस अध्यक्ष महाराज त्या कंपनीकडून MR-SAGचे इमेजेस घेण्याच्या बाबतीमध्ये निर्णय झाला. आणि निर्णय झाल्यानंतर त्या एकूण 6,686 जे काही 10,986 विमा प्रस्तावापैकी जिल्हाधिकारी जळगाव यांनी 6,686 रद्द झालेल्या शेतकऱ्यांचे प्रस्ताव मान्यतेसाठी पुनश्च सादर केले. ते सादर केल्यानंतर अध्यक्ष महाराज MR-SAGने जळगाव जिल्ह्यातील 6,686 शेतकऱ्यापैकी महाराष्ट्र सुदूर संवेदन ज्याला आपण MR-SAG म्हणतो नागपूर यांच्या अहवालानुसार 6,609 शेतकऱ्यांच्या शेतावर केळी पीक आढळून आले नसल्याचे त्यांचे प्रस्ताव रद्द करण्यात आले. एक मी सांगतो ना उत्तराला ते आपल्याला सांगतो ना सांगतो ना हे सांगावं तर लागेल. अध्यक्ष महाराज यापैकी मला आपल्याला स्पष्ट सांगायचं आहे की हे जे आकडे सांगतोय भैया हे याच्यासाठी सांगतोय की उपप्रश्न पुन्हा तुमच्याकडनं येऊ नये आणि उपप्रश्नासहित उत्तर आपलं जावं. फक्त 77 शेतकऱ्यांपैकी शेतकऱ्यांच्या विमा प्रस्ताव या ठिकाणी वगळून 699 शेतकऱ्यांचे प्रस्ताव वगळून उर्वरित 77 शेतकऱ्यांपैकी 29 शेतकऱ्यांना विमा प्रस्ताव पात्र आढळून आलेला आहे. अध्यक्ष महाराज याच्या जवळजवळ 158% विमा दिला गेलेला आहे. आणि हे जे काही MR-SAGनी नंतर पुनर्तपासणी केली, केंद्र सरकारने निर्देश दिले, ही कंपनी पीक विमा कंपनी माननीय सदस्यांच्या माहितीसाठी ही AIC आहे, ही केंद्र सरकारची क्रॉप इन्शुरन्स कंपनी आहे. त्यामुळे या कंपनीने या शेतकऱ्यांना जेवढा न्याय द्यायचा त्यासाठी प्रयत्न केला. पण ज्यावेळेस सॅटेलाइट इमेजेस घेण्यात आले MR-SAGचे, त्या सॅटेलाइट इमेजेसमध्ये कुठेही केळी त्यावेळेस आढळून आलेली नाही. त्यामुळं हे 6,609 शेतकऱ्यांचे प्रस्ताव वगळण्यात आलेले आहेत अध्यक्ष महाराज. आणि याबाबत पूर्ण तपासणी केल्यानंतर सुद्धा या 6,009 शेतकऱ्यांना जी माहिती समोर येते आहे ती माहिती अशी आहे की बॅरल लँडवरती या ठिकाणी केळी दाखवली आहे. ती माहिती अशी आहे की नदीच्या काठी नदी पात्रामध्ये केळीचे क्षेत्र दाखवलेलं आहे. असे ह्या सर्व गोष्टी ज्या वेळेस इमेजेसमध्ये पुरावे म्हणून प्राप्त झाले त्यानंतर पीक विमा कंपनीला सुद्धा ती विमे निकाली काढण्याच्या बाबतीमध्ये अडचण आली. त्यामुळे त्या पीक विमा शेतकऱ्यांना आता मिळू शकत नाही. टोपे साहेब बोला. अध्यक्ष महोदय, टोपे साहेब. अध्यक्ष महोदय, मंत्री महोदयांच्या बोलण्यासाठी कोणी हात पकडू शकत नाही, इथे त्याच्यात वादच नाही. पण अध्यक्ष महोदय मला या ठिकाणी एवढंच सांगायचं आहे की अध्यक्ष महोदय ज्या अर्थी MR-SAGच्या माध्यमातून का असत नाही, अध्यक्ष महोदय तुम्ही एक लक्षात घ्या की 77 का होत नाही. आपल्या कायद्यामध्ये सुद्धा कसं आहे की एक बेगुनाह को शिक्षा नाही होनी चाहिए. तसा 77 लोकांना जर MR-SAGनी तपासलं नसतं तर कदाचित त्यांना आपण त्या ठिकाणी न्याय मिळूच देऊ शकलो नसतो. याचा अर्थ अध्यक्ष महोदय देयर इज समथिंग काय फ्लॉ इन द सिस्टम. आपल्याला जसं म्हणता येईल की ही जी काही सिस्टम आहे यामध्ये नक्कीच फ्लॉज आहेत आणि शेतकऱ्यावर अन्याय होतो. अध्यक्ष महोदय आता आपण जसं मंत्री महोदयांनी सांगितलं 198% एवढा परतावा दिला. अध्यक्ष महोदय या वर्षीची माहिती मागच्या वर्षीची जे काय आता वाटप केली आहे 8,000
काही कोटी एवढे अध्यक्ष महोदय प्रीमियम भरला, 3500 कोटी परतावा दिला, म्हणजे 4500 कोटी अध्यक्ष महोदय त्याच्यात नफा आहे, पण नफा 20% सीमित ठेवायचा, त्यामुळे तो 20% 1600 कोटी रुपये तरी नफा राहणार आहे अध्यक्ष महोदय. त्यामुळे परतावा दिला एखाद्या वर्षी हे काही फार मोठं काम केलंय अशातला भाग नसतो अध्यक्ष महोदय. माझे पॉइंटेड अध्यक्ष महोदय 4 प्रश्न आहेत, धनुभाऊ जरा लिहून घ्या. पहिला अध्यक्ष महोदय, विमा कंपनी जसं एक तारीख असते अध्यक्ष महोदय की त्या तारखेच्या आतच त्या ठिकाणी विमा भरा अध्यक्ष महोदय, तसंच ज्या वेळेस अध्यक्ष महोदय परतावा द्यायचा असतो त्याची पण तारीख असते अध्यक्ष महोदय. 15 सप्टेंबरला विमा कॅल्क्युलेशन करण्यासाठीची अग्रीमेंटमध्ये तारीख असते 15 सप्टेंबर आंब्याबार, आणि त्यामुळे खूप झालं तर कॅल्क्युलेशन करून 30 सप्टेंबर पर्यंत सगळा डेटा असतो अध्यक्ष महोदय. पण तरी सुद्धा परताव्याच्या रकमा 5-5, 6-6 महिने दिल्या जात नाहीत अध्यक्ष महोदय. शेतकऱ्याच्या पैशाला काही व्याज नाही का? शेतकऱ्याला पैशाला काही मोल नाही का? त्याला वेळेवर पैसे मिळू नाहीत का? ते मिळाले पाहिजे, आणि त्यामुळे 5-6 महिने लेट दिलं जातं अध्यक्ष महोदय. त्या संबंधी काय केलं जाणार, ती माझी पहिला प्रश्न अध्यक्ष महोदय. दुसरा प्रश्न अध्यक्ष महोदय असा आहे की फळबाग विम्याच्या हद्दीपर्यंत अध्यक्ष महोदय मंडळ, जो महसूल मंडळ आहे त्या महसूल मंडळाला अध्यक्ष महोदय एक ऑटोमॅटिक क्लायमेट सेंटर असतं अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी, तर ऑटोमॅटिक वेदर स्टेशन असतं अध्यक्ष महोदय. या ठिकाणी आपण पाहतो पाऊस अध्यक्ष महोदय या विधान भवनावर पडतो, आणि तिकडे जर बघितलं तर आपण कुठे कफ परेडला पडत नाही. तुमचाच मतदारसंघ आहे अध्यक्ष महोदय. इतक्या जवळ अध्यक्ष महोदय पावसाचा फरक असतो, आणि हे जे काही अध्यक्ष महोदय वेगवेगळे त्या ठिकाणी रायडर्स असतात त्यांचे, तर अध्यक्ष महोदय यामध्ये पावसाचे जे प्रमाण असतं मापक ते मंडळावर असतं. 15 गावं 20 गावं मिळून अध्यक्ष महोदय एक मंडळ असतं. या गावात पाऊस पडतो त्या गावात पाऊस पडत नाही, असा फरक असताना माझं असं म्हणणं आहे की एवढे करोडो रुपये आपण अध्यक्ष महोदय फळपीक विम्याचे शेतकरी भरतात, तर अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी गाव निहाय त्या ठिकाणी अध्यक्ष महोदय मापक बसवणार का? हा दुसरा प्रश्न अध्यक्ष महोदय. तिसरा प्रश्न अध्यक्ष महोदय, खरीप रबीच्या संदर्भात फळबागाचा नाही, परंतु आपण एक्सपर्ट आहात, आपण समजून घेऊ शकाल, त्यामुळे मला एवढंच सांगायचं की उंबरठा उत्पन्न अध्यक्ष महोदय, उंबरठा उत्पन्न मागचे जे 7 वर्ष असतात ते त्याचं ॲव्हरेज काढलं जातं, आणि त्याच्या ॲव्हरेजमध्ये अध्यक्ष महोदय सरासरीच्या 70% जर असेल आणि त्याच्या खाली गेलं तरच विमा मिळतो, तर अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी खूप कमी जास्त हे असतं ॲव्हरेज, त्यामुळे बरंच कमी निघतं, आणि बऱ्याचदा अध्यक्ष महोदय विमा मिळत नाही. त्यामुळं हे 70% जो काही अट आहे ती रद्द करून सरासरी इतकं, सरासरीच्या खाली गेलं 7 वर्षाच्या की खाली त्या ठिकाणी अध्यक्ष महोदय उंबरठा उत्पन्नाच्या दिलं पाहिजे अशी अपेक्षा आहे. त्यामुळे हा तिसरा प्रश्न आहे की त्याच्या सरासरीच्या खाली करावं. आणि क्लेमच्या बाबतीत अध्यक्ष महोदय 72 तासात शेतकऱ्यांनी क्लेम दाखल करावा. मग काय तर टोल फ्रीवर फोन करा, पोर्टलला करा, नाही तर CSC ला करा. अध्यक्ष महोदय आज इंटरनेट ग्रामीण भागात चालत नाही, फोन सेवा नसते, कधी कधी लाईट नसतो, चार्जिंग झालेलं नसतं, अनेक गोष्टी आहेत. तर या 72 तासाची सुद्धा वाढ अध्यक्ष महोदय केली पाहिजे, रास्त लोकांना त्यापासून वंचित ठेवू नये. तर त्या दृष्टिकोनातून सुद्धा अध्यक्ष महोदय अग्रीमेंटमध्ये वाढ करून शेतकऱ्यांना न्याय देणार का, असे 4 धोरणात्मक प्रश्न अध्यक्ष महोदय मी विचारलेले. अध्यक्ष महाराज, हे 4 प्रश्न म्हणजे त्यांनी 4 विचारले, पण अध्यक्ष महाराज एक चुकीची माहिती पटलावर सन्माननीय टोपे साहेबांच्या कडून या ठिकाणी जाते, ती मी आपल्याला विनंती करतो की आपण ती सुधारावी. अध्यक्ष महाराज, आत्ता ज्या 1 रुपयाच्या पीक विमा योजनेच्या संदर्भात ते बोलले, आणि त्यांनी सांगितलं की या ठिकाणी 8,000 कोटी रुपये हे राज्य आणि केंद्र सरकारने मिळून 1 रुपयाची पीक विमा योजना दिली, आणि त्यामध्ये कंपनीचाच फायदा झाला. अध्यक्ष महाराज, मी आपल्याला कालही सदनात सांगितलं, आजही परत सांगतो की आत्तापर्यंत मागचे 3500 कोटी, मागचे 3200 कोटी आणि आत्ताचे 4,000 कोटी रुपये परवा दिवशी या ठिकाणी पीक विमा कंपनीने उर्वरित सगळ्यांना म्हणजे 7,200 कोटी रुपये आतापर्यंत मिळालेत, हे अंतिम नाहीत. 8,000 कोटी रुपयाच्या पर्यंत किंवा त्याच्यापेक्षा जास्त काहीशे कोटी रुपये हे शेतकऱ्यांना यावेळेस मागच्या 23-24च्या खरीपच्या विम्याच्या संदर्भामध्ये, त्यामुळे कंपनीला यावेळेस फायदा नाही. ते जे सांगतायत की 20% फायदा ठेवावा लागतो, असं नाही. 80-110चा जो आपण निर्णय घेतलेला आहे
त्यामध्ये 110% पुढे जर नुकसान झालं तर राज्य सरकारने भरायचं आणि 80% आत जर उत्पन्न झालं तर 20% राज्य सरकारला आणि केंद्र सरकारला परत द्यायचे आणि 20%च फक्त त्यांनी फायदा ठेवायचा. पण नुकसान झाल्यावर मात्र फायदा नाही. हे एक मुद्दा तुम्ही जे चुकीचा सांगितला त्याच्याने संभ्रम नको आणि पुन्हा यावर राजकारण वेगळं नको. अध्यक्ष महाराज त्यांनी सांगितलं की आंबिया बहारची तारखा आणि त्या तारखेप्रमाणे अध्यक्ष महाराज पीक विम्याचा कायदा आहे. पीक विम्याच्या कायद्यामध्ये स्पष्टपणाने सांगितलेलं आहे की पीक विमा एखाद्या शेतकऱ्याला जर मंजूर झाला तर मंजूर झालेल्या दिवसापासून 15 दिवसाच्या आत त्या पीक विमा लाभार्थी शेतकऱ्याला त्याच्या खात्यावरती पैसे गेले पाहिजे. जर पैशाला वेळ झाला तर त्या ठिकाणी व्याजासहित त्या ठिकाणी परतावा करावा लागेल. हा कायदाच आहे, त्याच्यामुळे वेगळं काही नाही. आणि जर असं पाळलं गेलं नाही तर त्या पीक विम्यावर कंपनीवर कायदेशीर कारवाई करण्याची सुद्धा यात तरतूद आहे. अध्यक्ष महाराज दुसरा प्रश्न यांनी अध्यक्ष महाराज दुसरा प्रश्न आपण स्पेसिफिक कुठं लेट झालंय हे जर सांगितलं त्या बाबतीत स्पेसिफिक जर जिथं लेट झालं आपण जालन्यात सांगितलं जिथं लेट झालंय त्याचे कारण शोधून जर त्याच्यात पीक विमा कंपनी दोषी असतील तर त्यांच्यावरती नक्कीच कारवाई केली जाईल. अध्यक्ष महाराज दुसरा विषय त्यांनी सांगितलं की क्लायमेट सेंटरचा ऑलरेडी आता महाराष्ट्रामध्ये जवळजवळ सर्वच महाराष्ट्राच्या मंडळावरती क्लायमेट सेंटर आहे. एक आता विलेज वाईज करण्याच्या बाबतीमध्ये यावर्षी आपण 10,000 गावावरती मदत पुनर्वसन विभाग, केंद्र सरकार आणि कृषी विभाग ह्या तिन्ही मिळून 10,000 गावं ॲडिशनल यावर्षी क्लायमेटच्या बाबतीमध्ये करायचं ठरवलेलं आहे. आता मधल्या काळात 3-4 महिन्याचा इलेक्शनचा टाइम गेल्यामुळं याला मूर्त रूप येऊ शकलं नाही, पण 10,000 महाराष्ट्रातली गावं ही क्लायमेट सेंटरने नवीन जोडली जाणार आहेत. अध्यक्ष महाराज आपण तिसरा प्रश्न विचारला की उंबरठा उत्पन्नाच्या संदर्भामध्ये. अध्यक्ष महाराज 10 वर्षातले खरीप आणि रब्बी हंगामातले सर्वात चांगले 7 वर्ष उत्पन्नाचे आणि त्या उत्पन्नाचं ॲव्हरेज काढून या ठिकाणी पीक विम्याचं तूट घट हे सगळं काढलं जातं आणि त्याच्यावरती विमा निश्चित केला जातो. आपण जे या ठिकाणी सांगताय की हे उंबरठा उत्पन्न आपण जे काही नियम आहेत ते बदलून सरासरी सगळं करावं या बाबतीमध्ये अध्यक्ष महाराज अनेक वर्ष यापूर्वी असं होतं, पण त्याच्यानंतर ह्या एक गोष्टी बदलत गेल्या आणि पीक विमा कंपन्यांना खऱ्या अर्थानं शेतकऱ्याला योग्य न्याय मिळावा हा खरा विषय आहे. मुद्दा हा जळगाव जिल्ह्यातल्या केळी आंबा बहारच्या केळी पिकाच्या विम्याच्या संदर्भातला. अध्यक्ष महाराज मी आपल्याला सांगतो की इथं उशीर का झाला, का या ठिकाणी काय झालं, तर अध्यक्ष महाराज याच्या 4 चौकशा 2 केंद्र सरकारचे निर्देश आणि राज्य सरकारने 2 वेळेस निर्देश दिल्यानंतर पीक विमा कंपनीने प्रत्यक्ष तिथं तपासण्या सुद्धा केल्या. 45 अर्जाच्या तपासण्या केल्यानंतर ज्या वेळेस या सगळ्या गोष्टी लक्षात आल्या त्यावेळेस MR-SACनी त्याच्या कक्षेत त्या काळातील इमेजेस येत नसल्या कारणाने त्यांनी नासाकडनं इमेजेस विकत घेतल्यात. अध्यक्ष महाराज आता आदरणीय जयंत पाटील साहेबांनी उपस्थित नाहीत आता ते, पण त्यांनी उपस्थित केलं आपल्याच मतदारसंघातलं की 5 वर्षाचे इमेजेस आपल्या मतदारसंघातल्या या ठिकाणी काढावे. तर अशा पद्धतीचे आपण सांगताय की नंतर लक्षात येईल का, आता तशी व्यवस्था आता या क्षणाला सुद्धा आपल्या पृथ्वी तलावर अनेक असे सॅटेलाइट आहेत की जे इमेजेस घेत आहेत आणि त्या इमेजेस आपल्याला 1-2 वर्षांनी नंतर सुद्धा मिळू शकतात. ही टेक्नॉलॉजी आहे. म्हणजे आधुनिकता ही जशी अनेक वेळेला 99% फायदेशीर ठरते, पण ज्यावेळेस शेतकरी जमिनीवरती शेती करतो त्यावेळेस ही आधुनिकता ही त्याच्या फायद्याची ठरते का नुकसानीची ठरते. तर आता आपण इथं पाहिलं तर या ठिकाणी जे सॅटेलाइट इमेजेस आलेले आहेत ते नासाकडून आणलेले आहेत. त्याच्यामुळे आता या सॅटेलाइट इमेजेसला आपण कसं डिनाय करायचं हा सगळ्यात महत्वाचा विषय आहे. म्हणून या ठिकाणी त्या शेतकऱ्यांना पीक विमा नाकारण्यात आलेला आहे आणि त्यांनी पीक विम्याच्या कायद्यामध्ये अध्यक्ष महाराज पीक विमा मंजूर झाला पैसे देणं 15 दिवसाच्या आत देणं, उशीर झाला तर व्याजासहित देणं. एक भाषण करत नाहीये जाधव साहेब, त्यांनी उपस्थित केलेले उत्तर सांगतोय. अध्यक्ष महाराज 15 दिवसात देणं कायदा आहे, पण याच्यात 15 दिवसाच्या वर जर गेलं दिलंच नाही आणि नाकारला तर कारणासहित नाकारावा लागतो आणि त्या व्यक्तिगत शेतकऱ्याला कळवावं लागतं. हा कायदा आहे, त्याच्यामुळे यात सर्वांना व्यक्तिगत कळवलेला आहे. अध्यक्ष महोदय मला माहित आहे पण आपण लगेच म्हणणार झालं म्हणून कोकणामध्ये जी मुदत असते
ती महाराष्ट्रातल्या इतर भागाला फळझाडांकरता म्हणून विमा उतरण्याकरता किंवा विमा क्लेम होण्याकरता म्हणून मुदतीमध्ये जो फरक आहे तो फरक सारखा करणार का, एक. आणि कोकणामध्ये सकाळ ढगाळ वातावरण आल्यामुळं आंबा मोठ्या प्रमाणामध्ये गळून पडतो, तो सुद्धा विमा योजनेअंतर्गत घेणार काय, 2. 10 सेकंद फक्त राहिलेत. मंत्री महोदय एकच मिनिट. मंत्री मी थोडासा वेळ वाढवणार. पृथ्वीराज चव्हाण साहेबांना एक विचारायचं बोलते. अध्यक्ष महोदय, माझा फक्त साधा प्रश्न आहे की जळगाव एकत्र घेऊया. जिल्ह्यामध्ये एका केळी पिकाबद्दल 77,000 विमा प्रस्ताव प्रश्नोत्तराचा तास त्यापैकी उत्तर संपेस 18,000 तोपर्यंत वाढवण्यात येत आहे. तिथं पीक नाही असा प्रस्ताव आला. हे काय चाललेलं आहे यामध्ये? संगणमतानं पीक नसताना विमा झाला का? कारण उपग्रहाचे फोटो आहेत, आपल्याला माहिती आहे, सगळ्या खाजगी कंपन्या आहेत, नासा आहेत, सगळ्यांच्याकडून दररोजचे फोटो मिळतात. त्यामुळे तिथं मुळातच पीक नसताना विमा झालाय का? आणि असं असेल तर त्यामध्ये काही संगनमत आहे का? आणि कुणी जर संगनमताने जर अशा नसताना पीक जर विमा उतरवला असता आणि नंतर मग नुकसान झालं म्हणून मग नुकसान भरपाई मिळणार असेल तर कुठेतरी काहीतरी गंभीर प्रकार आहे आणि यामध्ये जे कोणी सहभागी असतील त्यांच्यावर काही कारवाई करणार का? अध्यक्ष महाराज, या बाबतीमध्ये त्याचं क्षेत्र नसताना, बॅरल लँड असताना नदी पात्रामधलं क्षेत्र दाखवलेलं आहे ही वस्तुस्थिती आहे. आपली एक पीक विमा भरण्याची एक पद्धत आहे. तुमच्याकडे 7-12 जमिनी एक क्षेत्र दिसतंय तर पीक विमा भरता येतो. कुठल्या पिकाचा भरायचा आहे त्या 7-12 त्या वर्षी खरीप, रब्बी आणि आंबा बहार फल पिकाचा वेगळा त्याच्यात आपण टाकलं की त्या पद्धतीने विमा भरता येतो. आता तो विमा मिळण्याच्या संदर्भामध्ये मिळाल्यानंतर प्रत्यक्ष अशा ज्या वेळेस अडचणी समोर येतात, तपासणी केली जाते, त्यानंतर त्याला विमा मिळत नाही. आता त्यांनी असा विमा का भरला? त्याच्या 7-12 जमीन आहे. आता क्षेत्र लागवड केली का नाही? तर नाही केली. आता अशा पद्धतीचा अशा शेतकऱ्याला आपण कारवाई करा असं म्हणताय तर स्वाभाविक आहे अध्यक्ष महाराज, त्यांनी क्षेत्रावरती लागवड दाखवली, पीक विमा भरला. या बाबतीत अशी काही कारवाई आता या ठिकाणी होऊ शकत नाही. पण एवढं निश्चित आहे की या ठिकाणी ज्या 6,000 शेतकऱ्यांच्या काही शेतकऱ्यांच्या बाबतीत 77 शेतकरी, त्याच्यातल्या 39 शेतकऱ्यांना यामुळं न्याय मिळालेला आहे आणि उर्वरित आता न्याय मिळू शकेल असं वाटत नाही. अध्यक्ष प्रश्नोत्तराचा तास संपले. अध्यक्ष महाराज, भास्करराव जाधव साहेबांचं अध्यक्ष महाराज, त्यांनी 2 मुद्दे उपस्थित केले की एकूण तासांच्या बाबतीत कोकण आणि इतर भागामध्ये तर ते समान करण्याच्या बाबतीत सरकार विचाराधीन आहे आणि जे धुक्यामुळे आणि इतर कारणामुळे आंबाचं पीक गळतं ढगाळ वातावरणामुळे, तर त्या बाबतीमध्ये सुद्धा बैठक लावू. त्या बाबतीमध्ये सुद्धा अध्यक्ष महाराज, मी सांगतो त्या बाबतीमध्ये सुद्धा पीक विमा कंपनीला कळवलं जाईल की या ढगाळ वातावरणामुळे जर पिकांचं नुकसान झालं असेल तर ते सुद्धा ट्रिगर म्हणून घेण्याच्या बाबतीत विचार केला जाईल. मंत्री महोदय, अनेक सदस्यांना बोलायचं या विषयावर, त्यामुळे आपल्या दालनात या लक्षवेधी संदर्भातली बैठक घेऊन सगळ्यांचं समाधानकारक आपण उत्तर द्यावं. जी अध्यक्ष महाराज. नाही, प्रश्न झाला, प्रश्नोत्तराचा तास संपला. कागदपत्रे सभागृहाच्या पटलावर ठेवणे माननीय उपमुख्यमंत्री तथा ऊर्जा मंत्री. महोदय, मी आपल्या अनुमतीने कंपनी अधिनियम 2013च्या कलम 395च्या पोट कलम 1 मधील खंड ब अन्वये महाराष्ट्र राज्य विद्युत पारेषण कंपनी मर्यादित यांचा सन 2022-2023 या वर्षाचा 18वा वार्षिक अहवाल आपल्या अनुमतीने विद्युत अधिनियम 2003च्या कलम 104च्या पोट कलम 4 अन्वये महाराष्ट्र विद्युत नियामक आयोग याचा सन 2022-2023 या वर्षाचा वार्षिक लेखा अहवाल सभागृहासमोर ठेवतो. सदर अहवाल विधानसभेच्या पटलावर ठेवण्यास झालेल्या विलंबाची कारणे सोबत जोडली आहेत. अहवाल सभागृहासमोर ठेवण्यात आला. सदर अहवाल विधिमंडळाच्या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात येईल. माननीय मत्स्य व्यवसाय मंत्री. महोदय, मी आपल्या अनुमतीने कंपनी अधिनियम 2013च्या कलम 395च्या पोट कलम 1 ब अन्वये महाराष्ट्र मत्स्योद्योग विकास महामंडळ मर्यादित यांचे सन 2015-2016 ते सन 2018 ते 2019 या वर्षाचे अनुक्रमे 44वा, 45वा, 46वा व 47वा वार्षिक अहवाल सभागृहासमोर ठेवतो. सदर अहवाल विधानसभेच्या पटलावर ठेवण्यास झालेल्या विलंबाची कारणे सोबत जोडली आहेत. अहवाल सभागृहासमोर ठेवण्यात आला. सदर अहवालाची विधिमंडळाच्या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात येतील. माननीय उद्योग मंत्री. महोदय, मी आपल्या अनुमतीने महाराष्ट्र औद्योगिक विकास अधिनियम
1961च्या कलम 27च्या पोट कलम 4 अन्वये महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळ यांचा सन 2019-2020 हा वार्षिक हिशेब महोदय, मी आपल्या अनुमतीने महाराष्ट्र औद्योगिक विकास अधिनियम 1961च्या कलम 27 पोट कलम 4 अन्वये महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळ यांचे सन 2024-25 चे मूळ अर्थसंकल्पीय अंदाजपत्रक आणि सन 2023-24 चे या वर्षाच्या सुधारित अर्थसंकल्प अंदाजपत्रक सभागृहासमोर ठेवतो. वार्षिक हिशोब व वार्षिक सुधारित अंदाजपत्रक सभागृहासमोर ठेवण्यात आले. सदर वार्षिक हिशोब व वार्षिक सुधारित अंदाजपत्रक विधिमंडळाच्या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात येतील. माननीय महिला व बाल विकास मंत्री. अध्यक्ष महोदय, मी आपल्या अनुमतीने महाराष्ट्र राज्य महिला आयोग अधिनियम 1993च्या कलम 19 अन्वये महाराष्ट्र राज्य महिला आयोग यांचा सन 2020-2021 व सन 2021-2022 या वर्षांच्या अनुक्रमे 28वा व 29वा वार्षिक अहवाल तसेच अध्यक्ष महोदय, मी आपल्या अनुमतीने महाराष्ट्र राज्य बाल हक्क संरक्षण आयोग सुधारणा नियम 2011च्या नियम 12(1) अन्वये महाराष्ट्र राज्य बाल हक्क संरक्षण आयोग यांचा सन 2018-2019 या वर्षाचा वार्षिक अहवाल तसेच मी आपल्या अनुमतीने कंपनी अधिनियम 2013च्या कलम 394च्या पोटकलम 2 अन्वये महिला आर्थिक विकास महामंडळ यांचा सन 2022-2023 या वर्षांचा 48वा वार्षिक अहवाल सभागृहासमोर ठेवत आहे. सदरहू अहवाल विधानसभेच्या पटलावर ठेवण्यास झालेल्या विलंबाची कारणे सोबत जोडली आहेत. अहवाल सभागृहासमोर ठेवण्यात आला. सदरहू अहवाल विधिमंडळाच्या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात येतील. आज शुक्रवार दिनांक 5 जुलै 2024 रोजी स्थगन प्रस्तावाच्या एकूण 3 सूचना प्राप्त झाल्या होत्या, परंतु सन 2024-2025च्या अतिरिक्त अर्थसंकल्पातील अनुदानाच्या मागण्यांवर सभागृहात चर्चा व मतदान पहिला दिवस असल्यामुळे प्रथेनुसार स्थगन प्रस्ताव घेतले जात नाहीत. आता या सूचनास मी दालनात अनुमती नाकारित आहे. फेरीवाल्यांचा महत्वाचा मुद्दा आहे. अध्यक्ष महाराज, आपण 2014 मध्ये या राज्यातील फेरीवाल्यांसाठी एक कायदा आपण तयार केला होता. अध्यक्ष महाराज, त्याची अंमलबजावणीच होत नाही असं आपण चित्र पाहतो. अध्यक्ष महाराज, हा विषय फार गंभीर आहे. अध्यक्ष महाराज, हातावर कमवणारे खाणारी ही गरीब लोक आहेत. आपलं कुटुंब पोसणं आणि त्यासाठी त्यांच्या उदरनिर्वाहाचा ही एक व्यवस्था आहे. अध्यक्ष महाराज, मी विशेष करून आपण याला 2014 आणला होता. अध्यक्ष महाराज, आज मुंबईत असेल की मुंबईच्या म्हणजे महाराष्ट्रातली जे काही मोठी शहरं असतील, या सगळ्या शहरामध्ये या ठिकाणी फेरीवाल्यांचं ऐन पावसाळ्याच्या काळामध्येच यांना त्या ठिकाणून हटवलं जातं. त्यांचे सगळे दुकानं फेकली जातात, त्यांचं सामान जप्त केली जाते आणि त्यांचं सगळं कुटुंब उद्ध्वस्त केलं जातं. अध्यक्ष महाराज, माझं या स्थगनाच्या माध्यमातून एवढीच माझी विनंती. अध्यक्ष महाराज, राज्यात अंदाजे 30 लाखाच्या आसपास हे फेरीवाले असून फेरीवाल्यांना कायदेशीर अधिकार देऊन त्यांना सन्मानाने जगता यावे यासाठी आणि आपण लोकसभेने कायदा पारित केला. अध्यक्ष महाराज, 2014 मध्ये त्यानुसार प्रत्येक राज्याने कायदा अंमलबजावणी करण्यासाठी नियमावली व योजना बनवणे आवश्यक होते. त्यानुसार महाराष्ट्राने 2016 रोजी नियमावली जाहीर केली, परंतु योजना आजपर्यंत बनवली नसणे, अनेक हॅकर संघटनाद्वारे अनेकदा पाठपुरावा करून देशातील इतर राज्यातील योजनांचा अभ्यास करून त्याचा अहवाल राज्य शासन व राज्य नगर परिषद प्रशासन यांना सादर केले असूनही आजही सादर योजना राज्यात लागू करण्यात आली नसणे, फेरीवाल्यासाठी कायदा असूनही राज्यात केवळ योजना नसलेले फेरीवाल्यानंतर अमानुष कारवाई करण्यात येत असणे, फेरीवाल्यांना संविधानाचे दिलेले त्यांचे हक्क व अधिकार यापासून वंचित राहावे लागत असणे, राज्यातील 30 लाख फेरीवाले व त्यांच्या कुटुंबामध्ये पसरलेली तीव्र असंतोषाची भावना याबाबत शासनाने तातडीने कारवाई करण्याची आवश्यकता, राज्यात फेरीवाल्यांचा प्रश्न गंभीर होत असल्याने याबाबत कारवाई करण्याची आवश्यकता असल्याने सभागृहाचे मी लक्ष वेधतो. अध्यक्ष महाराज,
की माननीय राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत, कालच त्यांचा व्हिडिओ पण प्रकाशित झालेला आहे अध्यक्ष महाराज, तो फार लोकप्रिय पण होत आहे, ते लोकांसाठी काम करतात आहेत आणि त्याच्यामुळे फेरीवाल्यांचे मुद्द्यावरच आलो, तुम्ही तुमचा व्हिडिओचा पण उल्लेख केला पाहिजे ना. तर अध्यक्ष महाराज त्याचाच आहे. तर अध्यक्ष महाराज माझं एवढंच म्हणणं आहे, अध्यक्ष महाराज, ही गरीब लोक आहेत आणि या गरीब लोकांच्यासाठी शासनाने जो केंद्र सरकारने जो कायदा केला होता 2014चा. ठीक आहे नानाभाऊ, तुमचा विषय समजला. मला 2 मिनिटं याच्यावर सरकारने काही निर्देश द्या. आणि अगदी बघा, खरं तर हा विषय जरी मी स्थगन प्रस्ताव आज नाकारलेला असला तरी आदरणीय सदस्य नानाभाऊ पटोलेंनी अत्यंत महत्वपूर्ण असा हा विषय आज सादर केला आहे. 10 वर्ष झाली आहे हा कायदा होऊन. टाउन वेंडिंग पॉलिसी झाली नाहीये, टाउन वेंडिंग कमिटीज झाल्या नाहीयेत आणि फेरीवाल्यांची परिस्थिती अत्यंत अवघड ही झालेली आहे. आपल्याला एक लक्षात घ्यायला पाहिजे, आपण आज फेरीवाल्यांना 10,000 रुपये कर्ज देत आहोत, त्यांना प्रोत्साहन देत आहोत आणि कर्ज दिल्यानंतर त्यांचीच दुकानं तोडून त्यांचेच हॉकर्सना हटवून आपण त्यांच्यावर एका प्रकारे अन्याय करत आहोत. त्यामुळे स्थगन प्रस्ताव जरीही नाकारला गेला असला तरी या विषयाची चर्चा ही मंगळवारी आपण आयोजित करू. अध्यक्ष महोदय, चला पुढे जाऊ. मोठ्या प्रमाणात या फेरीवाल्यांना त्यांना उद्ध्वस्त केलं जात आहे. तात्पुरता कारवाई थांबवा ना अध्यक्ष महाराज, तिथे थांबवायचा अधिकार सरकारला आहे. नाही नानाभाऊ, याच्यात 2014 साली जो सर्वे झालेला त्या सर्वे मध्ये जे फेरीवाले पात्र ठरवण्यात आलेले त्यांना सुप्रीम कोर्टाकडनं प्रोटेक्शन आहे, त्यांना कोणीही हलवू शकत नाही. आणि जर का 2014 साली पात्र झालेल्या फेरीवाल्यांना हटवण्यात येत असेल तर आपण उचित कारवाई करण्याचे निर्देश देऊ. चला पुढे. उपमुख्यमंत्री महोदय. नाही, स्थगन मी दिला होता ना. स्थगन नाकारले, आज घेता येणार नाही. बजेट नाही झालं ना, आता उत्तर घेऊया. नाही, द्या उत्तर. मला जरा महत्वाचा विषय शाहू महाराजांच्या पुतळ्याचा आणलंच पाहिजे, असं कसं होईल. अध्यक्ष महोदय, दिल्ली परिसरामध्ये, राजभवन परिसरामध्ये राजश्री शाहू महाराजांचा पुतळा बदलण्यात येऊन त्या ठिकाणी नवीन पुतळा बसवलेला आहे. अध्यक्ष महोदय, खरं तर महाराष्ट्र सध्याच्या तेव्हा बोला अग्रभागी छत्रपती शिवाजी महाराज शहारूढ पुतळा आहे, तिथे शासनारूढ पुतळा आहे. अध्यक्ष महोदय, बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा आहे, महात्मा ज्योतिबा पुतळा आहे. परंतु मला एवढी फक्त अगदी थोडक्यामध्ये विनंती आहे माननीय मुख्यमंत्र्यांना की जो पुतळा जशा पद्धतीचा, जसा चेहरा असलेला दष्टपुष्ट पुतळा दसरा चौक कोल्हापूरमध्ये होता तसाच पुतळा इथे बसवणं अपेक्षित होता आणि तो पूर्वीचा पुतळा तसाच होता. पण बदलल्यानंतर त्या पुतळ्याला बदल केला गेला. ते डोळे खोल गेलेले कृश असा असलेला पुतळा शाहू महाराजांचा त्या परिसरात बसवलेला गेला. हे खरं म्हणजे आपल्याला विनंती आहे या माध्यमातून की जसा नाही राजभवन परिसरामध्ये दिल्लीच्या म्हणजेच आपल्या जिथे पार्लमेंटमध्ये जे पुतळे हलवले ना त्यात होता हा पुतळा, तो काढला गेला आणि तिथे हा जो पुतळा बसवलाय तो पूर्णतः बदललेला पुतळा बसवलेला आहे. म्हणून हे देशातील शाहू महाराज प्रेमीकडून ही मागणी आलेली आहे की या पुतळ्याची महाराष्ट्राने लक्ष घालावं, महाराष्ट्र शासनाने, आणि या परिसरामध्ये जो पुतळा शाहू महाराजांचा होता तो पुतळा पुनश्च दसरा चौकामध्ये जसा पुतळा आहे तसाच बसवावा. अध्यक्ष महोदय, सन्माननीय विरोधी पक्ष नेते साहेबांनी एक महत्वाचा मुद्दा राजर्षी शाहू महाराजांच्या बद्दल इथं उपस्थित केलेला आहे. आता त्यांचेच वंशज छत्रपती शाहू महाराजच पार्लमेंटमध्ये सन्माननीय सदस्य झालेले आहेत, कोल्हापूरचं प्रतिनिधित्व करतायत. त्यांनाही आम्ही त्या ठिकाणी विचारू की बाबा आपलं काय मत आहे. ते तर तिथले वंशजच आहेत ना, तर ह्यांचंही काही म्हणणं असेल ते ऐकून. अरे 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 एकदा राजभवन सांगता, एकदा पार्लमेंट सांगता, मी एकदा महाराष्ट्र. साहेब
महाराष्ट्र सदनचा मी त्याचा साक्षीदार आहे. त्यावेळेस स्वतः प्रणव मुखर्जी साहेब राष्ट्रपती होते आणि त्यावेळेस राष्ट्रपतींच्या शुभ हस्ते त्याचं उद्घाटन झालं. त्याच्यानंतर अनेकदा विजय वडेट्टीवार साहेब पण त्या मंत्रिमंडळामध्ये असायचे. त्याला किती वर्ष झाली? 12-15 वर्ष होऊन गेली. आणि आता हा मुद्दा निघालेला आहे तरी देखील शेवटी शाहू महाराजांचा, राजर्षी शाहू महाराजांचा मुद्दा आहे. नेहमी आपण शिवशाहू फुले आंबेडकरांचे विचारधारेवर बोलतो, त्याच्यामुळे आम्ही ते तपासून घेऊ. वाटल्यास ते दिल्लीला असतील आणि आम्ही पण त्या काळात दिल्लीला असू तर एकत्र आपण बघू आणि काय त्याच्यामध्ये दुरुस्त करायचं असेल तर दुरुस्त करण्याची सरकारची तयारी आहे. चला उत्तर. अध्यक्ष महोदय, मी काही दिवसापूर्वी सादर केलेला अर्थसंकल्प राज्याने बघितला, विधिमंडळाने त्या ठिकाणी बघितला, सर्वांनी पाहिला असेलच. राज्याच्या अशा प्रकारचे एक ऐतिहासिक अर्थसंकल्प सादर करण्याची भाग्य मला लाभलं, याचा मला सार्थ अभिमान आहे. अध्यक्ष महोदय, एक गोष्ट आपण लक्षात घ्या की हा अर्थसंकल्प सादर करत असताना 2 जुलै, 3 जुलै, 4 जुलै 3 दिवसाची सर्वसाधारण चर्चा अर्थसंकल्पावर आपण त्या ठिकाणी परवानगी दिलेली होती आणि मी मुद्दाम गेल्या 10-15 वर्षाचं रेकॉर्ड काढलं. अध्यक्ष महोदय, गेल्या 15 वर्षामध्ये जेवढे अर्थसंकल्प सादर झालेत त्याच्यात कधी पण दोन्ही बाजूच्या सन्माननीय 70 सभासदांनी चर्चेमध्ये भाग घेतलेला आजपर्यंत कधी घडलं नाही. ते आता आपण अध्यक्ष असताना घडलेलं आहे आणि आज 70 लोकांनी, मागचं काढलं तर 55, 41, 43 अशा पद्धतीची संख्या असायची, पण पहिल्यांदाच एवढ्या मोठ्या प्रमाणावर दोन्ही बाजूच्या सन्माननीय सदस्यांनी भाग घेतला. याचा अर्थ निश्चितपणे अर्थसंकल्पावर बहुतेकांनी चांगली प्रतिक्रिया व्यक्त केली. विरोधकांचं कामच आहे विरोध करणं, परंतु तरी देखील त्याच्यात त्यांनी काही चांगल्या गोष्टी घडल्या, त्याचा उल्लेख चांगल्या पद्धतीनं केला. त्यांना अजून काही त्याच्यात त्रुटी जाणवल्या त्या त्यांनी तिथं मांडल्या आणि त्याची सुरुवात विरोधी पक्षनेते विजयराव वडेट्टीवार साहेबांनी केली. शेवटी मला असंही म्हणता येईल की विजयराव आणि 69 लोक पण रेकॉर्डवर त्यांची सगळ्यांची नावं आणणं मला योग्य वाटतं आणि म्हणून विजय वडेट्टीवार साहेब विरोधी पक्षनेता, नंतर डॉक्टर संजय कुटेजी, जयंत पाटीलजी, ऋतुजा लटकेताई, रवी राणाजी, रोहित पवार, प्रताप अडसूळ, पृथ्वीराज बाबा चव्हाण, योगेशजी कदम, सुनीलजी प्रभूर, शेखरजी निकम, मंजुळाताई गावित, जितेंद्रजी आव्हाड, गीताताई जैन, किरण लामटेजी, अमीन पटेलजी, सिद्धार्थ शिरोळेजी, अबू आझमीजी, बाळासाहेब आजमेजी, विक्रमसिंह सावंतजी, कैलास पाटीलजी, अशोक पवारजी, विश्वजित कदमजी, भीमराव तापकीरजी, नितीन राऊतजी, भारतीताई लवेकर, अनिल देशमुखजी, किशोर जोरगेवारजी, सुरेश वरपुडकरजी, महेश लांडगेजी, दिलीप बनकरजी, राजेश एकडेजी, रमेश कोरगावकरजी, रत्नाकर गुट्टेजी, मनीषाताई चौधरी, हिरामन खोसकरजी, रईस शेखजी, विश्वनाथ भोईरजी, संदीप क्षीरसागरजी, सचिन कल्याण शेट्टीजी, सुलभाताई खोडके, सुनील भुसाराजी, यशवंत मानेजी, कृष्णा गजबेजी, दीपक चव्हाणजी, देवराव होळीजी, अतुल बेनकेजी, श्वेताताई महाले, चंद्रकांतजी नवघरे, आशिष जयस्वालजी, चेतन तुपेजी, सुभाष धोटेजी, अतुल भास्करकरजी, सुनील शेळकेजी, उदयसिंह राजपूतजी, विनय कोरेजी, अमित जनकजी, हरिभाऊ बागडेजी, सरोजताई अहिरे, जितेश अंतापूरकरजी, रमेश बोरनारेजी, प्रशांत ठाकूरजी, मेघनाताई बोर्डीकर, बाळासाहेब पाटीलजी, राजेश पाटीलजी, राजेश पवारजी, मोनिकाताई राजळे, सीमाताई हिरे, आकाशजी पुणकर आणि सुरेश भोळे अशा 70 अरे ज्यांनी बोलले त्यांचं नाव घेणार ना. अध्यक्ष महोदय, अशा सन्माननीय 70 लोकांनी, सन्माननीय सदस्यांनी भाग घेतला आणि काल उशिरापर्यंत सभागृह चाललं आणि ते सगळं कालच तुम्ही सांगितलं होतं की आज ते संपवायचं आणि आज आपण उत्तराच्या करता मला संधी दिलेली आहे. मी अध्यक्ष महोदय भाषणाच्या सुरुवातीलाच एक गोष्ट स्पष्ट करतो की अर्थसंकल्प फुटल्याच्या बद्दल सन्माननीय विरोधी पक्ष नेत्यांनी पण तशा पद्धतीनं वक्तव्य केलं आणि जयंत पाटील साहेबांनी पण तशा प्रकारचं वक्तव्य केलं, परंतु हे दोन्ही सन्माननीय सदस्य अध्यक्ष महोदय अतिशय सिनियर आहेत आणि अर्थसंकल्पापूर्वी वर्तमानपत्रामध्ये नेहमीच अर्थसंकल्पातील तरतुदी छापून आल्याबद्दल त्यांनी त्या ठिकाणी आक्षेप घेतला
हे दोघंही एवढे सिनियर असताना आणि जयंतरावांनी तर 9 वेळेला अर्थ मंत्रालयाची जबाबदारी स्वीकारलेली आहे. त्याच्यावर अर्थसंकल्पाकडनं नागरिकांच्या काही अपेक्षा असतात आणि या अपेक्षांचा अध्यक्ष महोदय कानोसा घेऊन माध्यम त्याच्यामध्ये चर्चा माध्यमांच्या मध्ये होत असते आणि त्याबाबतच्या बातम्या ह्या छापल्या जात असतात. लोकांच्या आशा आकांक्षाचं एक प्रतिबिंब असतं. यात माध्यमांचा कुठलाही काहीच दोष नाही. उलट ते आपलं काम चोखपणे करण्याचा अध्यक्ष महोदय प्रयत्न करत असतात आणि त्यामुळे अर्थसंकल्प मांडण्यापूर्वी काही बातम्या वर्तमानपत्रामध्ये किंवा इलेक्ट्रॉनिक मीडियामध्ये आल्या तर अर्थसंकल्प फुटला असं म्हणता येणार नाही. सन्माननीय सदस्य तसं म्हणत असतील तर ते जनतेवर किंवा माध्यमांच्यावर अन्याय करण्यासारखं आहे. मी अर्थमंत्री म्हणून स्पष्टपणे सांगू इच्छितो की अर्थसंकल्प कुठेही फुटलेला नाही. अर्थसंकल्पाची गोपनीयता पूर्ण राखली गेलेली आहे हे मी पहिल्यांदाच निदर्शनास आणून देऊ इच्छितो. अध्यक्ष महोदय, एकंदरीतच या सगळ्या सन्माननीय सदस्यांनी भाग घेत असताना प्रत्येकाने आपापल्या मताप्रमाणे अर्थसंकल्पामध्ये काही मतं इथं व्यक्त केलेली आहेत. मी त्या सगळ्या मतांचा आदर करतो. ज्या चांगल्या सूचना असतील त्याचं मी स्वागत करीन, सरकार त्याच्याबद्दलचं स्वागत करीन आणि ज्याच्याबद्दल काही त्यांनी सूचना केल्या असतील आणि त्या पुढं ह्या सगळ्या अर्थसंकल्पांमध्ये दिलेल्या योजना नीटपणे राबवण्याच्या करता त्याचा उपयोग होणार असतील तर त्याही सूचनांचा मी आदर करीन आणि त्यांचंही स्वागत त्या निमित्तानं करीन. अध्यक्ष महोदय, त्याच्यामध्ये काही सन्माननीय सदस्यांनी कौतुक केलं. मी सुरुवातीला सांगितलं तर विरोधी बाकाच्यावरच्या सदस्यांनी टीका केली. मी त्यांना दोघांनाही सर्वांनाच मी धन्यवाद देऊ इच्छितो. आपण केलेल्या सूचनांची मी आणि अर्थ विभागाने प्लॅनिंगनी नोंद घेतलेली आहे आणि खरं तर काहींनी असाही मुद्दा काढला, मला वाटतं सन्माननीय सदस्य पृथ्वीराज बाबांनी काढला किंवा कोणी काढलं, कारण 70 लोक बोलली, मी सगळ्यांचं ऐकत होतो. जास्तीत जास्त सन्माननीय मान्यवरांचा ऐकण्याचा प्रयत्न हा मी अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी केलेला आहे आणि त्याच्यातनं काही गोष्टी दुरुस्ती करायची असेल तर त्याच्याही बद्दल मी माझ्या विभागाला सांगितलेलं आहे. अध्यक्ष महोदय, फेब्रुवारी महिन्यात देशाचा अर्थसंकल्प नेहमी मांडला जातो आणि पूर्वी 28 फेब्रुवारी ही तारीख असायची, आता ती 1 फेब्रुवारी केलेली आहे आणि केंद्राने त्यांचा अर्थसंकल्प मांडला की त्यानंतर आपण राज्याचा अर्थसंकल्प मांडतो. असं वर्षानुवर्ष चालत आलेलं आहे. यावेळी लोकसभेच्या निवडणुकीमुळं फेब्रुवारी महिन्यातच केंद्राचा आणि राज्याचा पण अंतरिम अर्थसंकल्प सादर झाला. त्याच्यानंतर आता अतिरिक्त अर्थसंकल्प सादर केलेला आहे. अध्यक्ष महोदय, हा अर्थसंकल्प सादर करत असताना जाणीवपूर्वक सरकारने त्याच्यामध्ये राज्याचा सर्वांगीण विकास व्हावा, प्रत्येक समाज घटकाला त्या विकासाच्या प्रवाहामध्ये संधी मिळावी. मग त्याच्यामध्ये आपला शेतकरी असेल, शेतमजूर असेल, महिला असेल, युवा युवती असतील, सर्वसामान्य सर्वांच्या अडचणी दूर व्हाव्यात ही आपल्या सर्वांचीच अपेक्षा असते आणि त्याच्यामुळं इच्छा पण असते. राज्यातील प्रत्येक घटकाच्या अर्थसंकल्पातनं काही अपेक्षा त्या ठिकाणी असतात आणि जास्तीत जास्त अपेक्षा पूर्ण करण्याचा आणि प्रत्येक समाज घटकाला न्याय देण्याचा प्रयत्न ह्या अर्थसंकल्पाच्या माध्यमातून ह्या महायुतीच्या सरकारने अध्यक्ष महोदय केलेला आहे. आणि महाराष्ट्र हे देशातील एक आघाडीचं राज्य म्हणून ओळखलं जातं आणि कल्याणकारी राज्याची संकल्पना राबवत असताना आर्थिक आघाडीवर देखील राज्य सुस्थितीत राहावं, आर्थिक शिस्त तिथं पाळली जावी यासाठी देखील सरकारचा प्रयत्न आहे आणि ह्या सर्व गोष्टी नजरेसमोर ठेवून अध्यक्ष महोदय आम्ही अर्थसंकल्प मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि त्याच्यामध्ये वारकरी, महिला, शेतकरी, दुर्बल घटक, युवा पिढी या सर्वांचा हा अर्थसंकल्प आहे. शेतकऱ्यांना बळ देणारा हा अर्थसंकल्प आहे. महिलांना सशक्त करणारा अशा प्रकारचा अर्थसंकल्प अध्यक्ष महोदय या बाबतीमध्ये सगळ्यांनी ही गोष्ट लक्षामध्ये घेतली पाहिजे. अध्यक्ष महोदय, हा अर्थसंकल्प मांडत असताना मला मी जास्त सगळ्यांच्या 70 लोकांच्या सन्माननीय सदस्यांच्या प्रश्नाला उत्तर देऊ शकणार नाही, परंतु जे महत्वाचे प्रश्न आहेत आणि ते बहुतेकांनी त्याचा उहापोह केलेला आहे त्याच्या संदर्भामध्ये मी उत्तर देण्याचा प्रयत्न केलेला आहे. अध्यक्ष महोदय, त्याच्यामध्ये पहिलं म्हणजे अर्थस्थितीच्या बाबत सन्माननीय सदस्यांनी, विरोधी पक्ष नेते असतील किंवा काही सन्माननीय समोरचे सदस्य असतील किंवा महसूल आणि राजकोषीय तूट, कर्जाचा बोजा आणि एकूणच राज्याचा आर्थिक
स्थितीबाबत चर्चा केली आणि काही प्रश्न हे निश्चितपणे त्यांनी उपस्थित केलेले आहे, साहजिकच आहे. त्या संदर्भामध्ये अध्यक्ष महोदय, खरं तर मला सभागृहाला सांगायचं आहे की इथं आजपर्यंत एक रेकॉर्ड सन्माननीय जयंत पाटील साहेबांचं होतं, 9 वेळेला अर्थसंकल्प मांडायचं. जयंतराव बरोबर आहे ना? 9 वेळेला अर्थसंकल्प मांडायचं. पण अध्यक्ष महोदय, मला या नाही आपल्या वानखेडे साहेब आता वर गेले, आता हयात असणं सलग होता ते तर रेकॉर्ड आहेच. जसं वसंतराव नाईकांचं सलग 11 वर्ष होतं, त्याच्यामुळे ते जयंतराव त्याबद्दल तुमचं अभिनंदन. अध्यक्ष महोदय, मला 10 वेळेला अर्थसंकल्प काय करतात, मोठी जबाबदारी वाढल्यावर मूड बदलावा लागतो. नाही, कोणाच्या हाताखाली काम करत असताना सगळं तिथं ढकलावं लागतं की त्यांनी केलं, मी कुठं काय केलं. अध्यक्ष महोदय जाऊ द्या, परंतु मी पहिल्यांदा नाही, दुसऱ्यांदा नाही, तिसऱ्यांदा नाही, चौथ्यांदा नाही, मला सभागृहाला 5व्यांदा नाही, 6व्यांदा नाही, 7व्यांदा नाही, 8व्यांदा नाही, 9व्यांदा नाही, 10व्यांदा अर्थसंकल्प मांडण्याची संधी मिळाली. आणि काहीतरी अध्यक्ष महोदय आम्हाला थोडा बहुत अनुभव आहे, इतरांच्या एवढा नसेल पण थोडा का होईना अनुभव आहे. आणि त्याच्यामुळं मी कोणत्याही बाजूला महाविकास आघाडीमध्ये होतो तरीच मला अर्थसंकल्प मांडण्याची संधी द्यायची, आणि महायुतीमध्ये आलो तरी अर्थसंकल्प मांडण्याची संधी त्या ठिकाणी द्यायची दिलेली आहे. ही वस्तुस्थिती कोणी नाकारता येणार नाही. पण एक गोष्ट मी त्यावेळेस बघितली, महाविकास आघाडीकडनं अर्थसंकल्प मांडला की त्यावेळेस महायुती विरोध करायची. आता महायुतीकडनं मांडला की महाविकास आघाडी विरोध त्या ठिकाणी करते. भास्करबाई खरंय की नाही? झाला ना दोन्ही बाजूंनी, परंतु हरकत नाही, तो मनुष्य स्वभाव आहे, त्याच्याबद्दल मला काही जास्त म्हणायचं नाही. पण एकंदरीत मी सुरुवातीला सांगितलं तुटीच्या बद्दल प्रिंट मीडिया, इलेक्ट्रॉनिक माध्यमं यांनी देखील ह्याच्याबद्दलची चर्चा केली, पेपरला पण वेगवेगळ्या प्रकारच्या बातम्या आल्या. अशी चर्चाही राज्याच्या विकासासाठी नेहमी पोषक असते, त्यामुळे मी त्या सगळ्या चर्चेचं स्वागत करतो. सन्माननीय सदस्यांनी पण उपस्थित केलेल्या मुद्द्यांच्या बद्दल थोडंफार समाधान करण्याचा प्रयत्न देखील अध्यक्ष महोदय मी करणार आहे. सन्माननीय विरोधी पक्ष नेते, आपण मला सांगितलं की महसुली जमा ही मागील आर्थिक वर्षापेक्षा 13,000 कोटींनी जास्त आहे, आणि महसुली जमा ज्या दराने वाढायला पाहिजे त्या दराने वाढत आहे, अशा प्रकारचा मुद्दा तुम्ही उपस्थित केलेला होता. खरं तर 2019-20ला 2,83,190 महसुली जमा होती. 21-22ला 2,69,468. तेव्हा का कमी झाली? तर त्यावेळेस करोनाचा काळ होता, सगळ्या जगाने तो अनुभवला होता. परंतु त्याच्यानंतर सातत्याने अध्यक्ष महोदय, मला विरोधी पक्ष नेत्याला सांगायचं की ती महसुली जमा वाढत गेली. 21-22ला 3,33,312 झाली, 22-24ला 4,05,678 झाली, 23 कोटी. 2023-24ला बजेट एस्टिमेट होतं ते 4,49,523 कोटी आहे. त्याचे अजून आकडे सगळे क्लिअर झालेले नाहीत, त्याच्यामुळं त्याचा आता ॲक्युरेट फिगर मला आता सांगता येणार नाही. आल्यानंतर मी सभागृहाला अवगत करीन. आणि 24-25 मध्ये बजेट एस्टिमेट 4,99,462 कोटी रुपये, आणि मागील वर्षाच्या तुलनेमध्ये विरोधी पक्ष नेते साधारण ते 11.10% अशी वाढ झालेली आहे, आणि नेहमी तशाच पद्धतीची वाढ झालेली आहे. एकदा फक्त मला वाटतं करोनाच्या काळामध्ये 4.85% मायनस झालेलं होतं, आणि नंतर 21-22ला एकदम 23.69% वाढ झाली, कारण करोना गेलेला होता आणि त्याच्यामुळे अर्थव्यवस्थेला एक वेगळ्या प्रकारची कलाटणी मिळालेली होती. हे अर्थसंकल्पातील आकडेवारी शी तुलना करता मागील वर्षाच्या अर्थसंकल्पीय अंदाजाची पण अध्यक्ष महोदय तुलना केली पाहिजे. आणि ह्या 24-25 अर्थसंकल्पीय अंदाजानुसार महसुली जमा ही मागील वर्षापेक्षा 49,939 कोटीनं विजयराव जास्त आहे, आणि टक्केवारीत मी सांगितलं 11.10%. मी हेही सांगू इच्छितो सभागृहाला की केंद्राच्या महसुली करात सुद्धा वाढ होते असं आहे, आणि त्यामुळे केंद्राकडून राज्याला मिळणाऱ्या कर हिश्श्याच्या मध्ये देखील मोठ्या प्रमाणावर वाढ होणार आहे. आता 15व्या वित्त आयोगाची पण मुदत मला वाटतं पुढच्या वर्षी संपेल. 16व्या वित्त आयोगाच्याही निमित्तानं
सगळ्याच राज्यातल्या केंद्रशासित किंवा इतर राज्य, छोटी राज्य, मोठी राज्य, ह्या सगळ्यांना पण जास्तीचा निधी मिळणार आहे ह्याबद्दल दुमत असण्याचं काही कारण नाही. आणि मला सभागृहाला हे पण सांगायचंय की जीएसटी, वॅट, व्यवसाय कर एकत्रित विचार करता त्यात सातत्याने वाढ होतीये आणि दरवर्षी साधारण 30 ते 35 हजार कोटी रुपयाची वाढ ह्याच्यामध्ये आपल्याला सगळ्यांना पाहायला मिळते. आणि त्याच्यामुळे अध्यक्ष महोदय, ह्या संदर्भात आपण जर गेले काही वर्षाचं बघितलं म्हणजे एकंदरीत 4,49,523 कोटी अर्थसंकल्पीय अंदाज 23-24 महसुली जमाचा आम्ही व्यक्त केलेला होता. सुधारित अंदाज 4,86,116 कोटी झाला. आता अर्थसंकल्पीय पण अंदाज आम्ही 4,99,463 कोटी असा 11% जास्त धरलेला आहे. हे माझं त्या संदर्भातलं विरोधी पक्षनेते तुम्हाला उत्तर राहील. कराच्या संकलनाच्या आकडेवारीमध्ये देखील कराचं उत्पन्न हे बऱ्यापैकी आपलं त्या ठिकाणी वाढतंय आणि हा सगळा प्रयत्न राज्य सरकारचा जाणीवपूर्वक चाललेला आहे. आम्ही ज्यावेळेस खर्च करतो त्यावेळेस रिसोर्सेस वाढवण्याच्या करता देखील काय आपण करू शकतो. केंद्र पण आता पुन्हा तिथं सन्माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब झालेले आहेत. मधल्या काळामध्ये जसं बिहारला आणि साधारण ऐकायला मिळाले आंध्र प्रदेशला विशेष दर्जा देण्यात आलेला आहे, तशाही पद्धतीचा प्रयत्न राज्य सरकार आणि केंद्र सरकार एकाच विचाराचं असल्यामुळं मला महाराष्ट्राला सांगायचं की त्यांचाही फायदा आपण घेणार आहोत आणि त्याच्यामुळे पुढं पण केंद्राच्याच विचाराचं राज्य सरकार आलं पाहिजे ह्याही बद्दल जनतेने निश्चितपणे विचार. अहो एक मिनिट, आंध्र प्रदेश पण आहे त्याच्यात. ठीक आहे, तुम्ही त्या चष्म्यातनं बघा, आम्ही चांगल्या चष्म्यातनं बघतो, आम्हाला त्याला काही बोलायचं नाही. कारण मी आपल्याला भास्करराव अनेक वर्ष ओळखतो, तुम्ही मला ओळखता. अध्यक्ष महोदय, यामध्ये महसुली जमा देखील मागील आर्थिक वर्षापेक्षा 13,000 कोटीनं जास्त आहे आणि महसूल जमा देखील ज्या दराने वाढायला पाहिजे त्या दराने वाढत नाही असा मुद्दा विजयराव तुम्ही काढलेला होता. परंतु मी मगाशीच सांगितलं की ते कसं वाढतंय आणि मागील वर्षाच्या 24-25च्या अर्थसंकल्पीय अंदाजानुसार महसुली जमा ही जवळपास 49,939 कोटीनं वाढलेली आहे आणि ती बऱ्यापैकी वाढलेली, ती आणखीन कशी वाढेल याबद्दलचाही आमचा प्रयत्न आहे. अध्यक्ष महोदय, विरोधी पक्ष नेते आणि विरोधी पक्ष आणि सत्ताधारी पक्ष हे लोकशाहीचे दोन स्तंभ आहेत. या स्तंभावर लोकशाही उभी आहे. विरोधी पक्ष नेते म्हणून निश्चितपणे विजयरावांनी काही भाषणामध्ये चांगले मुद्दे मांडलेले आहेत, चांगल्या सूचना केलेल्या आहेत. त्यांना तितकाच सकारात्मक प्रतिसाद देण्याची आमची महायुतीच्या सरकारची भूमिका आहे. त्याबद्दल मी तुम्हाला ऐकवीन कि प्यार करेंगे तो करोगे, प्यार करोगे तो प्यार करेंगे, हाथ मिलाओगे तो हाथ भी मिलाएंगे, गले मिलोगे तो गले मिलाएंगे, सितम मिलाएंगे, गले मिलाएंगे ना, सितम करोगे तो सितम करेंगे, हम आदमी है तुम्हारे जैसे, जो तुम करोगे वो हम करेंगे. अध्यक्ष महोदय, अरे आता बघा, आता चांगला मूड झाला तरी वाईट वाटतंय, काय कठीणच आहे बाबा. काय भास्करराव, त्यांचा माझ्यावर एवढा डोळे झाकून विश्वास आहे की ते म्हणतात हा मी इथं अर्थसंकल्प मांडत असताना दुसरी पण महत्वाची कामं चाललेली आहेत, कारण राज्य झपाट्याने पुढे न्यायचं चाललं. अध्यक्ष महोदय, आता ते तुम्ही त्या बघत त्या चष्म्यातनं बघता, त्याला मी काय करू. मध्ये अध्यक्ष महोदय, काही सन्माननीय सदस्यांनी अंतरिम अर्थसंकल्प आणि अतिरिक्त अर्थसंकल्प ह्याच्याबद्दल पण थोडासा ओहापोह सन्माननीय ज्येष्ठ सदस्य पृथ्वीराज बाबा चव्हाण साहेबांनी त्या ठिकाणी केला. पण एक गोष्ट खरी, आम्ही पण त्या गोष्टीचा विचार केलाय. ह्याच्याकरता अध्यक्ष महोदय, भविष्यात या कार्यपद्धतीमध्ये बदल करायचा झाल्यास त्या सुधारित कार्यपद्धतीस विधानमंडळाच्या अंदाज समितीची मान्यता घ्यावी लागेल
परंतु बाबा तुम्ही म्हणताय ते प्लॅनिंग फायनान्स, आमचं पण मत तसं झालंय, कारण दोनदा करायचं काहीच कारण नाही. त्याच्यामुळे पुढच्या वेळेस या गोष्टीचा निश्चितपणे विचार हा अंदाज समितीला, विधान मंडळाच्या अंदाज समितीच्या पुढे, आता अंदाज समिती पण नाही त्यांच्या पुढे देऊन आपण मान्य आहे. अध्यक्ष महोदय, सन्माननीय विरोधी पक्ष नेत्यांचा असा मुद्दा मांडला की महसुली खर्च आणि महसुली तूट वाढली आहे असं तुम्ही मांडलं. 24-25 मध्ये महसुली खर्च 5,19,514 कोटी अपेक्षित आहे. महसुली खर्चात ते 11.57% वाढ आहे हे दिसतंय, पण तो खर्च कशावरील आहे हे देखील अध्यक्ष महोदय आपण पाहिलं पाहिजे. व्याज, वेतन, निवृत्ती वेतन या गोष्टी महसुली खर्चात येतात. व्याज प्रदानाची महसुली जमेची टक्केवारी 11.3% इतकी आहे आणि व्याज, निवृत्ती वेतनाची, वेतन एकत्रित खर्चाची टक्केवारी 58% आहे. मला सभागृहाला एक गोष्ट जरूर सांगायची आहे. तुम्ही अनेकदा आमच्यावर एक आरोप करता की तुम्ही जागा मोकळ्या ठेवता. परवाच सन्माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी आपल्या लक्षात आणून दिलं. मी पण ह्या चर्चेच्या निमित्तानं लक्षात आणून देऊ इच्छितो की पाईपलाईन मध्ये आणि भरलेल्या ह्या सगळ्या जागा म्हणजे साधारण ऑगस्ट 15 पर्यंत 1,09,000 लोकांना आपल्या सरकारी नोकरीमध्ये आपण नोकरी लावलेली असेल. एवढ्या मोठ्या प्रमाणावर भरती गेल्या अनेक वर्षात, मी तर 30-32 वर्ष समाजामध्ये सभागृहामध्ये काम करतोय, त्याच्यामध्ये सगळ्यात जास्त भरती आपण त्या ठिकाणी केलेली आहे. पण एक गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे की आज निवृत्ती वेतन, व्याज आणि वेतन ह्याचा खर्च 58%. उद्याच्याला हा खर्च वाढल्यानंतर तोही खर्च वाढण्याची शक्यता आहे. म्हणून भरती नाही करायची असं नाही, त्याकरता रिसोर्सेस वाढवण्याचा देखील अध्यक्ष महोदय आम्ही प्रयत्न करतोय. हा बांधील खर्च आहे, तो टाळता येण्यासारखा नाहीये आणि त्यामुळे महसुली तूट चालू वित्तीय वर्षात 20,051 कोटी रुपये दिसते. मागील वर्षी ती 16,122 कोटी रुपये होती. अध्यक्ष महोदय, कल्याणकारी राज्याची संकल्पना ही निश्चितपणे महाराष्ट्र सरकारने स्वीकारलेली आहे आणि शासकीय सेवेतील अधिकारी कर्मचारी हे आपल्याच राज्याचा भाग आहेत. दुसरा महत्वाचा मुद्दा म्हणजे शेतकऱ्यांना देखील आम्ही SDRFच्या निकषापेक्षा जास्तीचा मदत त्या ठिकाणी केलेली आहे. वेगवेगळ्या प्रकारच्या योजना त्या मी पुढे येतो, त्या पण आम्ही मोठ्या प्रमाणावर लोककल्याणकारी राज्याचा विचार करून आम्ही त्याच्यामध्ये दिलेले आहेत आणि त्याच्यामुळं तिथंही खर्च होतो. शेतकरी, महिला, गरीब आणि समाजातील इतर दुर्बल घटकाकडे देखील शासनाचं विशेष लक्ष आहे. त्याकरता अध्यक्ष महोदय तरतुदी कराव्या लागतात. 20,051 कोटी रुपये महसुली तूट दिसली तरी वर्षाअखेरपर्यंत खर्चावर काही नियंत्रण आणून ती तूट कमी करण्याचा आमचा निश्चितपणे त्या ठिकाणी प्रयत्न राहणार आहे. आणि हे सुद्धा लक्षात घेतलं पाहिजे की महसुली तूट राज्याच्या स्थूल उत्पन्नाच्या 0.47% आहे. आपलं स्थूल उत्पन्न आत्ताच्या घडीला 42,67,771 कोटी आहे. त्याच्यामुळे महसुली तूट कमी झाली पाहिजे या मताचे तुम्ही जसे आहेत तसं सरकार देखील आहे, मी देखील आहे. पण एक गोष्ट मी लक्षात आणून देऊ इच्छितो की गेल्या 10 वर्षातील आकडेवारी बघितली तर 2017-18 आणि 18-19 त्यावेळेस सुधीर मुनगंटीवार अर्थमंत्री होते, देवेंद्रजी मुख्यमंत्री होते. त्या 2 वर्षाचा अपवाद वगळता 8 वर्षात महसुली तुटीचाच अर्थसंकल्प सादर केले गेलेले आहेत. ही पण बाब मी सभागृहाच्या या निमित्तानं लक्षामध्ये आणून देऊ इच्छितो. आणि अशा पद्धतीने हा महसुली खर्च, महसुली तूट याच्या संदर्भामध्ये व्याज प्रदानाची महसुली रकमेची जमेची टक्केवारी 11.36 इतकी आहे अंदाजित आणि व्याज, वेतन, निवृत्ती वेतन यावरील खर्चाचा जमेची टक्केवारी 58% त्या ठिकाणी आहे. ही अशा पद्धतीची परिस्थिती अध्यक्ष महोदय. मला दुसरं एक सांगायचं आहे की ज्यावेळेस गेल्या 10 वर्षाची मी तुलना करतो त्यावेळेस महसुली तुटीचं 10 वर्षात 15-16ला 8.89% तुटीचा अर्थसंकल्प होता. 16-17ला 4.17% तुटीचा अर्थसंकल्प त्या ठिकाणी होता. 17-18, 18-19 मात्र प्लस होता. मात्र 19-20ला पुन्हा 6.04% तुटीचा अर्थसंकल्प आला. आणि अध्यक्ष महोदय, ज्यावेळेस मीच त्यावेळेस अर्थमंत्री होतो, कोरोनाचा काळ होता,
त्या काळामध्ये आपल्याला तुटीचा अर्थसंकल्प करावा लागला. ती टक्केवारी 15.27 म्हणजे एवढी टक्के होती. 21-22ला 4.91% तुटीचा अर्थसंकल्प, 22-23ला 0.48चा तुटीचा अर्थसंकल्प, 23-24ला 4.2चा आणि 24-25ला तुटीचा 4.01 अशा प्रकारचा तुटीचा अर्थसंकल्प आहे. अध्यक्ष महोदय, भांडवली जमेच्या बद्दल देखील मागच्या वर्षीपेक्षा चालू वर्षी कमी कशी दाखवली अशा प्रकारचा प्रश्न विरोधी पक्ष नेत्यांनी काही सन्मान्य सदस्यांनी उपस्थित केला. वास्तविक भांडवली 22-23ला प्रत्यक्ष भांडवली जमा 55,472 कोटी रुपये होता. अर्थसंकल्पीय अंदाज 23-24चा आमचा 97,927 कोटीचा आहे आणि 23-24चा आता सुधारित अंदाज हा 1,14,000 कोटीचा आला आहे आणि 24-25चा अर्थसंकल्पीय अंदाज आमचा 1,01,531 कोटीचा आहे. अशा पद्धतीचा भांडवली जमा आहे. तरी देखील नेहमीच आपण जो अंदाज करतो त्याच्यापेक्षा जास्तच जमा होती हा आजपर्यंतचा अध्यक्ष महोदय अनुभव आहे. अर्थसंकल्पाचं विश्लेषण करताना मला अर्थसंकल्पीय अंदाजाची तुलना पुढील वर्षाच्या अर्थसंकल्पीय अंदाजाशीच केली पाहिजे आणि ही पहिल्यापासून पद्धत आहे. विरोधी पक्ष नेत्यांनी सोयीस्कर तुलना केली, ती अर्थसंकल्पीय अंदाजाची तुलना सुधारित अंदाजाशी केली, त्यामुळे ती मागील वर्षाच्या पेक्षा विरोधी पक्ष नेते आपल्याला कमी दिसते. त्यामुळं 24-25चा सुधारित अंदाज देखील त्यावेळी निश्चितपणे भांडवली जमा मागील वर्षापेक्षा जास्त दिसून येईल. ह्याच्या सगळ्या संदर्भात मला भांडवली खर्चाच्या बद्दल पण गोष्ट सभागृहाला अवगत करायची आहे. आकड्यांची जगलरी करून या सरकारला भांडवली खर्च कमी करायचा आहे असा आरोप विरोधी पक्ष नेते आपण केला आमच्यावर. हा आरोप सुद्धा सोयीची आकडेवारी समोर ठेवून केलेला आहे. कारण 23-24 मध्ये 81,805 कोटी एवढा भांडवली खर्च अंदाजित होता. 24-25 मध्ये त्यात वाढ होऊन तो भांडवली खर्च 92,780 कोटी रुपये झालेला अपेक्षित आहे. भांडवली खर्चात सुद्धा साधारण 13.42% वाढ झालेली आहे. उलट अर्थसंकल्पात आम्ही भांडवली कामासाठी तरतुदीमध्ये वाढ केलेली आहे आणि त्याच्यामुळं हे भांडवली जमा खर्च हे जे काही आपण पाहिलं मग अशी मी आकडे सांगितलेले किंवा राजकोषीय तूट ह्याच्यामध्ये देखील 24-25चा एकूण खर्च 6,12,293 कोटी इतका अंदाजित असून त्यापैकी महसुली खर्च 5,19,513 कोटी व भांडवली खर्च 92,780 कोटी इतका त्याच्यामध्ये अंदाजित आहे. त्याच्यामध्ये राजकोषीय तूट देखील 15.55% त्यामध्ये आहे. परंतु मी सभागृहाला सांगू इच्छितो की चर्चेच्या दरम्यान राजकोषीय तुटीबाबत ज्याला फिस्कल डिफिसिट आपण म्हणतो चिंता व्यक्त केली. मागील वर्षी 95,501 कोटी एवढी राजकोषीय तूट अर्थसंकल्पीय अंदाजानुसार होती. सुधारित अंदाजानुसार ती 1,11,956 झाली आणि आता 24-25 मध्ये ती 1,10,355 कोटी अपेक्षित धरलेली आहे. मागच्या वर्षापेक्षा 14,854 कोटी रुपयाची राजकोषीय तूट वाढली आहे खरं आहे. परंतु महसुली तुटीची जी कारणे मी आपल्याला सांगितली तीच राजकोषीय तुटीसाठी देखील आहेत. आपल्या सर्वांना माहिती आहे की राजकोषीय तूट स्थूल उत्पन्नाच्या 3% जास्त असता कामा नये अशा पद्धतीने सर्वच राज्यांना केंद्राने कळवलेले आहे. त्याच्यातच आम्ही हे सगळं बसवण्याचा प्रयत्न करत असतो. 24-25 मध्ये राजकोषीय तुटीचं स्थूल राज्य उत्पन्नाची प्रमाण 2.59% अंदाजित आहे. म्हणजेच 3%च्या मर्यादेही आम्ही पाळलेली आहे. सन 23-24 मध्ये ते 2.46% होतं. त्याच्यामुळं राज्याचा अर्थसंकल्पीय तुटीचा नसावा या मताचं मी पण माहितीसाठी सांगतो की गेल्या राजकोषीय तुटीचा 10 वर्षाची आकडेवारी बघितली तर राजकोषीय तुटीचाच अर्थसंकल्प त्या ठिकाणी सादर झालेला आहे. त्याच्यामध्ये 15-16 ते सगळे आकडे माझ्याकडे आहेत. त्याच्यावर ते मी परत वाचून आपला सगळ्यांचा अध्यक्ष महोदय वेळ घेत नाही. परंतु ही काही वेगळी पद्धत नाहीये आणि त्या बाबतीमध्ये तसा बघितलं तर आपलं राज्य सक्षम आहे हा आमच्या सरकारचा दावा आहे. अध्यक्ष महोदय, $1 ट्रिलियन इकॉनॉमीच्या बद्दल देखील बरेच जणांनी आपली आपली मतं इथं व्यक्त केली आणि त्यांची भूमिका इथं मांडण्याचा प्रयत्न केला. एक गोष्ट खरी आहे, विकास दर 7.5% असताना $1 ट्रिलियन स्वप्न का दाखवता
अशा प्रकारचा मुद्दा सन्मान्य सदस्यांनी इथं उपस्थित केलेला आहे. वास्तविक देशाचे पंतप्रधान गेले 10 वर्ष नरेंद्र मोदी साहेब असताना त्यांनी जगामध्ये आपली अर्थव्यवस्था 5व्या क्रमांकावर आणलेली आहे. क्रमांकावर आणण्याचं त्यांचा उद्दिष्ट आहे आणि ते ज्यावेळेस 3ऱ्या क्रमांकावर $5 ट्रिलियन आणण्याचा प्रयत्न करतायत त्यावेळेस तुमचं माझं राज्य आर्थिक बाबतीत इतर राज्यांच्या दृष्टीने सक्षम असल्यामुळं आपण $1 ट्रिलियन इकॉनॉमी आपलं स्वप्न त्या ठिकाणी उद्दिष्ट आपण त्या ठिकाणी घेतलेलं आहे आणि 25-26 पर्यंत ही अर्थव्यवस्था नेण्याचा प्रयत्न आहे. त्याच्यामध्ये महाराष्ट्राचं जर सांगायचं झालं तर ह्याच्यामध्ये महाराष्ट्राचीच भूमिका महत्त्वाची राहणार. म्हणून महाराष्ट्राची अर्थव्यवस्था आम्ही 2028 पर्यंत $1 ट्रिलियन आणि 47 पर्यंत आणखीन जास्त ट्रिलियन करण्याचं आमचं ध्येय आहे. साधारण $1 ट्रिलियन म्हणजे सध्याच्या डॉलरचा दराने विचार केला तर 82,94,000 कोटी रुपये होतात. आणि राज्य चालवणाऱ्यांनी नेहमीच मोठी स्वप्न बघितली पाहिजेत. ती स्वप्न पूर्ण करण्यासाठी सर्व ताकद ही पणाला लावली पाहिजे आणि तशाच पद्धतीचा विचार महायुतीचा आहे. भारतीय अर्थव्यवस्था अंदाजे $3.5 ट्रिलियन इतकी आहे. राज्याचं सध्याचं एकूण सकल उत्पन्न 40,44,000 कोटी इतका आहे. देशाच्या सकल उत्पन्नाच्या GDPच्या हा वाटा राज्याचा 14% आहे आणि त्याच्यामुळं यासाठी राज्य सरकारकडनं काही उपाययोजना देखील अध्यक्ष महोदय आम्ही त्या ठिकाणी केलेले आहेत, आम्ही करतोय. अपूर्ण सिंचन प्रकल्प वेगाने पूर्ण करण्यासाठी नाबार्डने आम्हाला 15,000 कोटी रुपयाची गुंतवणूक आणि पूर्वीच्या काळातले बऱ्याच ठिकाणचे कालवे आहेत त्याच्यामध्ये इतकी झाडं झुडपं झालेली आहेत, इतका घाण साठलेली आहे. म्हणजे तुम्ही जायकवाडीचं पण कॅनॉलचं उदाहरण घेऊ शकता किंवा इतर पण नीरा डावा कालवा, उजवा कालवा, खडकवासला कालवा असे अनेक प्रकारे आमच्या नगर जिल्ह्यातले कालवे, अशा खूप काही कालव्यांचा आपल्याला उल्लेख करता येईल जे फार वर्षापूर्वी झालेले आहेत. आणि म्हणून त्या कालव्यांचं आधुनिकीकरण करण्याच्या करता 5,000 कोटी रुपये आम्ही खर्च करतोय. याच्यातनं मोठ्या प्रमाणावर आता जे काही क्षेत्र ओलिताखाली आहे त्याच्यापेक्षा काही पटीनं क्षेत्र ओलिताखाली येऊ शकतं आणि तशा पद्धतीचा अनुभव जिथं स्वच्छता केलेली, जिथं आधुनिकीकरण केलेलं आहे तिथं आलेला आहे. आशियाई पायाभूत सुविधा गुंतवणूक बँकेने पण $1.1 अब्ज गुंतवणूक सुरक्षित करण्यात आलेली आहे. त्यामध्ये 5 लाख जवळपास 8.5 लाख शेतकरी जाणार आहेत. दिवसा वीज मिळण्याची हमी त्याच्याबद्दल कालच देवेंद्रजींनी सभागृहामध्ये सांगितलेलं आहे. मित्र आणि ऊर्जा विभाग जागतिक आर्थिक मंचासोबत देखील आपण काम करतोय आणि ज्यामध्ये राज्यात ग्रीन हायड्रोजन क्षेत्रात गुंतवणूक सुलभ होईल तशा पद्धतीचा निर्णय घेणारं देशातलं महाराष्ट्र राज्य हे पहिलं राज्य आहे. राज्यात गुंतवणूकदार येतील. आतापर्यंत 10 मोठ्या गुंतवणूकदारांनी नोंदणी केलेली आहे. स्मार्ट प्रकल्पांतर्गत 767 शेतकरी उत्पादक कंपन्यांना 1,541 कोटी 64 लाख रुपयाचं आर्थिक सहाय्य मंजूर करण्यात आलेलं आहे. पोखरा 2 मधनं $700 मिलियन गुंतवणूक करण्यात आलेली आहे. आरोग्य सेवा प्रणाली मजबूतीकरणाकरता आशियाई विकास बँकेने सहाय्याने $500 मिलियन प्रकल्प राबवला जातोय. पर्यटनाचा प्रचार आणि जिल्ह्यातील उद्योग आणि G2B सेवांची सुविधा सुधारण्यासाठी 2,200 कोटी रुपयाची गुंतवणूक प्रस्तावित आहे. याशिवाय आर्थिक सल्लागार परिषदेने सांगितल्याप्रमाणे राज्याच्या सरासरीपेक्षा वार्षिक दरवाढ कमी असलेल्या 18 जिल्ह्यामध्ये या जिल्ह्यांना 24-25 पासून जिल्हा वार्षिक योजनेमध्ये किमान 25% निधी वापरण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. त्याच्यामध्ये नंदुरबार, वाशिम, धाराशिव, गडचिरोली या 4 जिल्ह्यात केंद्र सरकारचा आकांक्षित जिल्हा कार्यक्रम आपण राबवतो. त्याच धर्तीवर आता आपण 15 जिल्ह्यांच्या मध्ये आणि 27 तालुक्यांमध्ये राज्य सरकारकडनं आकांक्षित तालुका कार्यक्रम राबवतोय आणि आपले राज्य निर्धारित वेळेत $1 ट्रिलियन इकॉनॉमीचं उद्दिष्ट गाठेल अशा पद्धतीचा मला विश्वास वाटतो. तशा पद्धतीनं अतिशय गतीनं काम राज्य सरकारने सुरू केलेलं आहे. अध्यक्ष महोदय, हा सगळा अर्थसंकल्प सादर करत असताना आपल्या सर्वांना माहिती आहे की तूट कमी करण्याच्या करता देखील शासन प्रयत्न करतंय. त्याच्यामध्ये मुद्रांक आणि नोंदणी फी असेल, राज्य उत्पादन शुल्क असेल, राज्य वस्तू व सेवा कर ज्याला आपण GST म्हणतो, ही राज्याची प्रमुख उत्पन्नाची साधनं आहेत. आपण आकडेवारी बघितली तर सातत्याने महसुली उत्पन्नाचे कल
वाढलेले आपल्याला दिसत आहेत. जीएसटी आल्यापासून देखील करदाते वाढलेत. येणाऱ्या वर्ष 2 वर्षाच्या काळात आणखीन करदाते वाढतील आणि त्यामुळे निश्चितपणे राज्याच्या कर उत्पन्नामध्ये भर पडेल याबद्दल मला खात्री आहे. अध्यक्ष महोदय, 23-24 या आर्थिक वर्षात महाराष्ट्र राज्यात 3,20,000 कोटी एवढा जीएसटी, एसजीएसटी, सीजीएसटी आणि आयजीएसटी जमा केलेला आहे. ही रक्कम देशात सर्व राज्यांपेक्षा जास्त आहे. ही वाढ मागील वर्षाच्या तुलनेने 18.4% इतकी आहे. तसेच महाराष्ट्र राज्यात जमा होणारा देश पातळीवरचा जीएसटीचा वाटा देखील हा 15.8% आहे. कर चुकवेगिरीला आळा घालण्यासाठी देखील आपण कठोर पावलं उचललेली आहेत. पूर्वी कर चुकवणाऱ्यांना अटक करण्याची तरतूद नव्हती. सरकारने नंतर अटकेची तरतूद केली. त्याचा सकारात्मक परिणाम जीएसटीच्या वसुलीमध्ये दिसून आलाय. आपण आकडेवारी बघितली तर राज्यात प्रत्येक कर स्त्रोतात 2 ते 5 हजार कोटी रुपयांनी वाढ झालेली आहे. माझ्या अनुभवानुसार अपेक्षित धरलेली वाढही वर्ष अखेरपर्यंत मोठी वाढ दिसून येईल आणि ही तूट कमी होण्याच्या करता अध्यक्ष महोदय निश्चितपणे मदत होईल. मी दुसऱ्या एक सभागृहाला सांगू इच्छितो की मोठ्या शहरात आमचं ठाणे असेल, आमचं नागपूर असेल, मुंबई असेल, नवी मुंबई असेल, पिंपरी चिंचवड, पुणे असेल, या सगळ्या शहरांच्या मध्ये आम्ही मेट्रोचं जाळं तयार करतोय. त्याच्यामध्ये केंद्राचा 20%, राज्याचा 20%, 10% त्या महानगरपालिकेचा आणि 50% वित्तीय संस्थांचा. हे कशा करता करतोय की त्याच्यामुळं प्रदूषण कमी व्हावं, दळणवळण गतीनं व्हावं. थोडंसं आज मुंबईमध्ये बऱ्याचशा ठिकाणी लोकांना त्रास सहन करावा लागतो की जिथं मेट्रोची कामं चाललेली आहेत. परंतु ह्या अर्थसंकल्पाच्या उत्तराच्या निमित्तानं महाराष्ट्रातल्या जनतेला जिथंही कामं मोठ्या प्रमाणावर चालली त्यांना मला विश्वास द्यायचा आहे की अजून काही दिवस थोडासा धीर धरा. थोडंसं आपण आजपर्यंत सहनशीलता दाखवलेलीच आहे, ती अजून काही दिवस तशा पद्धतीने दाखवण्याचा प्रयत्न करा. ते झालं की निश्चितपणे दळणवळण गतीनं होईल, व्यापार उद्योग वाढेल, विदेशी गुंतवणूक आकर्षित होईल, वाहनं कमी होतील आणि त्यामधून इंधनाची बचत होईल आणि आपल्या राज्याच्या अर्थव्यवस्थेला देखील चालना मिळेल. हे एक उदाहरण आहे. आणखी काही वर्ष गुंतवणूक आपल्याला करावी लागणार आहे ह्या क्षेत्रामध्ये. तोपर्यंत तूट दिसेल, पण अर्थव्यवस्थेचं आकारमान वाढल्यानंतर कर उत्पन्न वाढून राज्याची अर्थव्यवस्था हे निश्चितपणे मजबूत होईल. याबद्दल माझ्या मनात नाही, कुणाच्याच मनात मात्र शंका असण्याचं कारण नाही. त्यामुळे राज्याची अर्थव्यवस्था चिंताजनक झाली आहे असा कुठेही चुकीचा संदेश जाता कामा नये याची काळजी आपण सर्वांनीच घेऊ. ठीक आहे, राजकीय जीवनामध्ये आपण एकमेकाच्या विरोधामध्ये जरी लढत असलो तरी शेवटी आपल्या सर्वांचं हे महाराष्ट्र राज्य आहे. शिवशाहू फुले आंबेडकरांच्या विचाराचं हे महाराष्ट्र राज्य आहे आणि त्याच्यामुळं राज्याच्या कुठल्या तरी चुकीच्या गोष्टी आरोप करून आपल्या राज्याची बदनामी कृपा करून कुणी करता कामा नये, माझी अशा प्रकारे सर्वांना विनंती आहे. पायाभूत सुविधांच्या बाबतीमध्ये आज हे अर्थसंकल्पाच्या बाहेरची कामं आहेत, ती पण मी तुम्हाला सगळ्यांना सांगेन की शासनाने पायाभूत सुविधांच्या विकासावर देखील अधिक लक्ष केलेलं आहे. महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळातर्फे रेवस ते रेड्डी या सागरी मार्ग, त्याच्या संदर्भामध्ये विरार अलिबाग बहुउद्देशीय मार्गिका हा जवळपास 63,618 कोटीचा, पुणे चक्राकार मार्ग ज्याला पुणे रिंग रोड म्हणतो हा जवळपास 58,000 कोटीचा, जालना नांदेड महामार्ग 27,000 कोटीचा, नागपूर गोंदिया मार्ग 22,000 कोटीचा, भंडारा गडचिरोली मार्ग 12,000 कोटीचा, नागपूर चंद्रपूर महामार्ग 20,000 कोटीचा, रेवस सागरी महामार्ग हा 26,000 कोटीचा. अशा पद्धतीनं अध्यक्ष महोदय इन्फ्रास्ट्रक्चर मजबूत होण्याच्या दृष्टिकोनातनं राज्य सरकार त्या ठिकाणी लक्ष देत आहे. इव्हन शिवडी नावाशेवा पण अटल सेतू हा महत्वाचा प्रकल्प पूर्ण झाला आणि आता शिवडी ते वरळी रस्त्याचं काम देखील गतीनं फ्लायओव्हरचं चाललेलं आहे. नवी मुंबई विमानतळाचं काम अंतिम टप्प्यामध्ये त्या ठिकाणी आहे. मुंबई कोस्टर मार्गाला देखील स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराजांचं नाव देऊन त्याचंही काम अंतिम स्तरावर आहे. मरीन लाईन्स ते वरळी पर्यंत देखील रस्त्यांचं, भुयारी मार्गाचं ती पण कामं त्या ठिकाणी चाललेली आहेत. आणि केंद्र सरकारचे अध्यक्ष महोदय, मला सभागृहाला एक गोष्ट सांगायची, सातत्याने विरोधी पक्ष अशा प्रकारचा आरोप करत असतं. त्याबद्दल उद्योग मंत्र्यांनी सांगितलेलंच आहे, श्वेतपत्रिका काढली जाईल. परंतु
हे प्रकल्प दुसरीकडे गेले, पळाले, गुजरातचं नाव घेतात, असं नाहीये. कारण नसताना तशा प्रकारचा फेक नरेटिव्ह तुम्ही त्या ठिकाणी करू नका. अशा पद्धत सेट करण्याचा प्रयत्न करू नका. मला पुन्हा तुम्हाला सांगायचं की केंद्र सरकारच्या पहिल्याच मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये 77,200 कोटी खर्चाचा वाढवण बंदर प्रकल्पाला मंजुरी दिलेली आहे. त्याच्यात राज्य सरकारचा 26%, केंद्राचा 74%, एवढा मोठा प्रकल्प आपण करतोय. मला दुसरी एक गोष्ट अध्यक्ष महोदय सभागृहाला या निमित्तानं सांगायची, आपल्या राज्याचे सुपुत्र सन्माननीय नितीन गडकरी साहेबांच्याकडे तिसऱ्यांदा केंद्रीय भूपृष्ठ परिवहन मंत्रालयाची जबाबदारी मिळालेली आहे आणि त्यांच्या माध्यमातून नॅशनल हायवे अथॉरिटी मार्फत राज्यात मोठ्या प्रमाणावर रस्त्यांचं जाळं विकसित होत आहे. त्याचाही आपल्याला खूप मोठा फायदा. आपण कितीतरी स्टेट हायवे हे नॅशनल हायवेकडे ट्रान्सफर केलेले आहेत. मुंबई गोव्याच्या संदर्भात पण चाललेलं आहे, मध्ये उत्तर त्याच्यामध्ये दिलेलं आहे. त्याच्यात जरा काही अडचणी फॉरेस्टच्या आल्या, काही ठिकाणी शहरातनं तो रस्ता जातो, तिथल्या लोकांचा विरोध. परंतु आता बऱ्याच अंशी एक गोष्ट सगळ्यांनाच ती खंत आहे, ती काय आत्ता नाही, ती अनेक वर्ष, म्हणजे पूर्वी माझ्या माहितीप्रमाणे डॉक्टर मनमोहन सिंगांचं सरकार असल्यापासून ते चालू आहे. त्याच्यानंतर हे 10 वर्ष गेली, परंतु काही ना काही त्याच्यामध्ये काय झालंय जरा तपासलंच पाहिजे. परंतु उशीर लागतोय. त्याच्यावर पुस्तक, जसं बॉम्बे टू गोवा चित्रपट निघाला होता अमिताभचा आणि अरुणा हिराणीचा, आठवत आहे का? तशा पद्धतीनं बॉम्बे टू गोवा नॅशनल हायवेचं काम असं काहीतरी चित्रपट काढावं लागेल आपल्याला, किंवा पुस्तक पण लिहावं लागेल. होय साहेब, हा कायम राहील. अध्यक्ष महोदय, नाही, त्याच्यामध्ये सगळेच जबाबदार आहेत. काहींनी तिथं जाऊन खड्डे बघितले, त्याचे फोटो काढले, पाहणी केली, बोटं बिटं दाखवली, परत आले, पुन्हा काही नाही. सगळ्यांनी आपल्या आपल्या परीनं त्याचा फायदा. कित्येक जणांनी खासदार होताना, तुम्ही आम्हाला खासदार करा, हा रस्ता आम्ही पुरा करून दाखवू, तुम्ही आम्हाला आमदार करा, पुरा करून दाखवू. कितीतरी आमदार झाले, खासदार झाले, पण पुरा काही होईना. पण आता गडकरी साहेब म्हणले काही करून ह्या टर्म मध्ये पुरा करूनच दाखवतो असं सांगितलेलं. अध्यक्ष महोदय, सन्माननीय रईस शेख साहेबांनी आणि काही सन्माननीय सदस्यांनी इथं मुद्दा उपस्थित केला, मुंबई ठाणे भिवंडी नाशिक महामार्गाचा वाहतुकीच्या कोंडीचा. मी पुढच्याच आठवड्यामध्ये, फरांदेताईंनी पण तो मुद्दा उपस्थित केला, मला पत्र पण काही ताईंनी दिलं. आणि त्याच्या खरं दादा भुसे जातात, आमचे रवींद्र चव्हाण त्याच भागातले आहेत, आमच्या भुजबळ साहेब त्या भागातनं जातात. सॉरी, सन्माननीय ज्येष्ठ सदस्य बाळासाहेबांनी पण हा मुद्दा काढला होता. बाळासाहेब, मी सोमवार किंवा मंगळवारी ह्याच्या संदर्भातली बैठक लावून सगळ्या लोकांना बोलवतो आणि जे काही करता येणं, म्हणजे करणं गरजेचं आहे, ते करण्याच्या करता सगळ्यांना कामाला लावतो. ही कोंडी दूर करून नागरिकांची अडचण दूर करण्याच्यासाठी सर्व यंत्रणा, सर्व लोकप्रतिनिधी आणि अधिकाऱ्यांना आवश्यक त्या तातडीनं सूचना देण्यात येतील. अध्यक्ष महोदय, राज्यावरील कर्जाचा भार हा हे एक सगळ्यांनी जरा, तुम्ही आता सारखं सांगतात कर्ज 7,82,000 कोटी झालेलं आहे. मला या उत्तराच्या निमित्तानं राज्यातल्या माझ्या तमाम जनतेलाही सांगायचंय, दोन्ही बाजूच्या सन्मान्य सदस्यांना सांगायचंय की 23-24 मध्ये 7,06,442 कोटी रुपयाचं अंदाजित कर्ज होतं. ते 24-25 मध्ये 7,82,991 कोटी रुपये झालेलं आहे. कर्जामध्ये 10.67% वाढ दिसतेय. वित्तीय निर्देशानुसार स्थूल राज्य उत्पन्नाच्या 25%च्या मर्यादेत कर्ज घेता येतं. आज आपण 24-25 मध्ये ते 18.35% आपली मर्यादा ठेवलेली आहे. कर्जाच्या बाबतीत दुसरा एक निर्देशांक आहे, तो स्थूल राज्य उत्पादनाच्या 3% मर्यादेत वार्षिक कर्ज उभारणी राज्य सरकारला करता येते. 24-25 मध्ये आपण 2.32% त्या ठिकाणी ठेवलेली आहे. या दोन्ही निर्देशांकांचं आपण कसोशीनं पालन केलेलं आहे. राज्याच्या अर्थव्यवस्थेत मोठी क्षमता आहे, त्या क्षमतेला कमी लेखण्याचा प्रयत्न कृपा करून कुणी करू नका. धोरणकर्त्यांनी राज्याची आर्थिक वाढ होण्यासाठी भांडवली खर्चात वाढ करण्याचा प्रयत्न करायचा असतो. या अर्थसंकल्पाकडे आपण पाहिलं तर मागील वर्षाच्या तुलनेत भांडवली खर्चाच्या तुलनेत तरतुदीत आपण वाढ केली. मी मगाशी पण सांगितलं, वेगवेगळ्या
तरी मी MMRDची कामं त्याच्यामध्ये सांगितली नाही. ती जरी राज्य सरकारशी संबंध नसला तर ती एक प्रकारे आपल्या राज्याच्या GDP वाढवण्याच्या करता, राज्यामध्ये गुंतवणूक वाढण्याच्या करता ह्या सगळ्या एजन्सीचा फायदा होतच असतो आणि ह्या दोन्ही निर्देशांचं आम्ही कसोशीनं पालन करतोय. राज्याची आपली अर्थव्यवस्था मोठी क्षमता आहे, या क्षमतेला कमी लेखण्याचा प्रयत्न करू नका. त्याच्यामध्ये धोरणकर्त्यांनी ह्यामध्ये जर बघितलं तर आपण निश्चितपणे वाढ केलेली आहे. त्यासाठी मग कर्ज उभारणी करणं आवश्यक ठरतं. तुम्ही जर बघितलं तर वेगवेगळी राष्ट्र जी आहेत, जी प्रगत आहेत, त्यांच्या पण बघितलं तर मोठं कर्ज आहे. म्हणजे मी कर्जाचं समर्थन करतो असं समजू नका. त्यामध्ये जो रेशो ठरवून दिलेला आहे भारत सरकारने, त्या अर्थ विभागाने केंद्राच्या, त्या रेशोमध्ये ते राज्य आहे का नाही. आता मी काही त्या राज्यांचा उल्लेख करत नाही, परंतु एक राज्य तर असं आहे की त्यांना पगार करता आला नाही. ते सुप्रीम कोर्टात गेले, सुप्रीम कोर्टाने शेवटी जरी ते 3% पुढे गेले असते तर त्यांचे पगार थांबलेत आणि त्यांचे पगार करा. मागं ज्यांचं आंध्र प्रदेशमध्ये सरकार होतं त्यांचं जयंतराव 5 महिने पगार झाला नाही, सॅलरी कर्मचाऱ्यांची, अधिकाऱ्यांची आंध्र प्रदेशमध्ये. तिथं झटका बसा. नाही, तुम्हाला रात्री गुजरात दिसते, झोपेत पण पावसाळले तरी गुजरातच म्हणता तुम्ही. त्याच्यामध्ये अध्यक्ष महोदय, ह्यामध्ये मी सांगितलं तसं हे त्यातून रोजगार मोठ्या प्रमाणावर निर्माण होतो, उत्पादनात वाढ होते, अर्थव्यवस्थेला चालना मिळते. मी आपल्याला सगळ्यांना सांगू इच्छितो, कृपा करून तुम्ही सिनियर लोकांनी तर नीट लक्ष द्या. 15-16 मध्ये स्थूल उत्पन्न होतं 19,66,225 कोटी आणि आपलं कर्ज होतं 3,24,000 कोटी. नंतर 19-20 ज्यावेळेस महाविकास आघाडीचं सरकार आलं जयंतराव, त्यावेळेस 26,56,806 कोटी रुपये स्थूल उत्पन्न होतं. कर्ज झालं 4,51,000 कोटी आणि 20-21 5,19,000 कोटी. स्थूल उत्पन्न, राज्य उत्पन्नाच्या टक्केवारी ही 16, 17, 18, 19 अशाच पद्धतीनं नेहमी चाललेली आहे. आता जरी आपलं कर्ज 7,82,991 कोटी दिसत असलं तरी आपलं स्थूल उत्पन्न 42,67,000 आहे. म्हणजे 18.35 या स्थूल राज्य उत्पन्नाशी टक्केवारी संबंधित आहे. त्याच्यावर राज्याचं, मला जनतेलाही सांगायचं आहे की राज्याचं स्थूल उत्पन्न जसं वाढेल तसं ते कर्ज वाढतं, परंतु मागचं तुलना करता कुठेही आपण ते जास्त वाढून दिलेलं नाही, मर्यादितच ठेवलेलं आहे. हे आता काही जण फेक नरेटिव्ह सेट करण्याकरता त्यामध्ये सांगतील. नाही, आता त्याच्यात तुम्ही त्याच्यामुळे 31 जागा आणल्या, त्याच्यामुळे आम्ही तर हादरूनच गेलो ना. ते फेकमुळेच ना. कुठल्या 3 घटकांनी मतदान नाही केलं हे तुम्हालाही माहिती आहे. ठीक आहे, आता तुम्ही कसंही म्हणा. त्याच्यामध्ये सन्माननीय ज्येष्ठ सदस्य पृथ्वीराज बाबांनी फिस्कल रिस्पॉन्सिबिलिटी अँड बजेटरी मॅनेजमेंटच्या बद्दल सांगितलं. बाबा, त्याच्यामध्ये तुम्ही FRBM नुसार चालू किमतीचा विकास दर, स्थिर किमतीचा विकास दर, राज्याचा विकास दर जवळपास 0% आहे. रिअल ग्रोथ रेट 0.5% चिंताजनक आहे, अशा पद्धतीनं भूमिका मांडली. वास्तविक आमच्या विभागाचं मत या मुद्द्याच्या बद्दल असं आहे, 23-24 मध्ये स्थिर किमतीनुसार पायाभूत वर्ष 11-12 राज्य स्थूल उत्पन्नाचा वृद्धी दर हा 7.6% अपेक्षित असून यामध्ये चलनवाढीचा प्रभाव अंतर्भूत नाही. चालू किमतीनुसार चलनवाढीच्या प्रभावासह राज्य उत्पन्न ₹40.44 लाख कोटी अपेक्षित असून आधीच्या वर्षीच्या तुलनेत त्यात 10.9% वाढ अपेक्षित आहे. आणि मग त्याची आकडेवारी पण माझ्याकडे आहे, मी वाटल्यास तुम्हालाही पाहायला ते देतो. दुसरं एक मला सभागृहाच्या लक्षात आणून द्यायचं आहे, अध्यक्ष महोदय, आम्ही या ज्या काही योजना करतोय त्याच्यामध्ये
ठीक आहे, काल सन्माननीय विरोधी पक्ष नेते विजय वडेट्टीवार साहेबांनी कुर्लाच्या जमिनीच्या बद्दल बरंच काही एक असं दाखवलं की खूप मोठा भ्रष्टाचार सरकारने केलेला आहे. वास्तविक धारावीचा जो प्रोजेक्ट आहे त्याच्यामध्ये राज्य सरकारचा पण हिस्सा आहे, आणखी अदानी ग्रुपचा पण हिस्सा आहे. त्याच्यामध्ये कुणाला काही स्पेशल काही वेगळं ट्रीट करायचं कारण नाही. त्याच्याबद्दल आत्ताच राधाकृष्ण विखे पाटील मला सांगत होते, त्या संदर्भामध्ये कॅबिनेटने तो निर्णय घेतलेला आहे. ते तुम्हाला त्याच्याबद्दलचं अवगत करतील. वाटल्यास आपण बसू समोरासमोर चर्चा करू. परंतु तुम्ही काल ज्या पद्धतीनं सांगितलं आणि तुमचे हावभाव आम्ही बघितले, ते बघितल्यानंतर मला तर वाटलं बराच मोठा काहीतरी घबाड आमच्या वडेट्टीवार साहेबांना सापडलेलं आहे. पण तसं नाहीये. मी तुम्हाला काय त्याचं कारण आहे ते सांगतो. आपण म्हणजे आणि त्याचं उत्तर पण आमचे मंत्री महोदय देतील. मला दुसरं एक तुम्हाला सगळ्यांना सभागृहाला सांगायचं आहे की आपण ज्या काही शासन पारदर्शक प्रशासनावर भर देत आहे, आता ज्या ज्या लाभार्थ्यांना आपण लाभ देणार आहे तो थेट त्यांच्या बँक खात्यात जमा करणार आहे. त्याच्यावर हजारो कोटी, ज्याला आपण डीबीटी म्हणतो, हजारो कोटी रुपये आपण देत असताना कुठेही त्या डीबीटीमुळं प्रत्येक बाब ही त्याच्या अकाउंटला जाणार आहे. मग ती आमची आता विद्यार्थ्यांना देणारी शिष्यवृत्ती असो, किंवा मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना असो, किंवा मुख्यमंत्री युवतींच्या करता प्रशिक्षण योजनेअंतर्गत प्रशिक्षणार्थी विद्यार्थ्यांना अप्रेंटिसशिप योजनेत देणारा स्टायपेंड असो, किंवा आता नवीन मुलींना उच्च आणि व्यावसायिक शिक्षणाकरता देणारी शिष्यवृत्ती, ती पण डायरेक्ट लाभार्थीच्या बँक खात्यातच जमा होणार. अन्नपूर्णा योजनेत 3 मोफत सिलेंडर, तेही त्यांच्या बँक खात्यात जमा होणार. शेतकऱ्यांना देण्यात येणारं मध्ये धानाला मदत केली, सोयाबीनला केली, कांद्याला केली, आपल्या कापसाला केली, दुधाला पण केली, ती पण थेट त्यांच्या खात्यावर डीबीटी मार्फत जमा होते. अशा प्रकारे कुठल्याही लाभार्थ्यांना लाभ देताना भ्रष्टाचार मुक्त अंमलबजावणी करून योजनेचा 100% फायदा हा माझ्या महाराष्ट्रातल्या लाभार्थ्यांना थेट खात्यावर देण्याचा शासनाचा भर आहे. कृपा करून ही गोष्ट लक्षामध्ये ठेवा. व्याज प्रदानच्या बाबतीमध्ये देखील आम्ही जे काही केलेलं आहे, दरडोई उत्पन्नाशी त्याच्यामध्ये टीका केली. स्वतः बाबांनी सांगितलं की राज्य 6व्या क्रमांकावर गेलं, परंतु 6व्या क्रमांकावर नाही, तुमचं म्हणणं आहे ते 11व्या क्रमांकावर. बाबा, आपण ज्यावेळेस मुख्यमंत्री होता त्यावेळेस मी तुमचा उपमुख्यमंत्री होतो, त्यावेळेस आपण अर्थमंत्री माझ्यावर जबाबदारी दिलेली होती. बाळासाहेब सन्माननीय सदस्य, आमचे जयंतराव, असे सगळे सन्माननीय भास्करराव, असे आपण अनेक जण मंत्रिमंडळात होतो. त्यावेळेस देखील बाबा हा जो काही आपण सांगत असतो त्याच्यामध्ये पूर्वीचं जे हे लहान राज्य आहेत त्याचा आपण सहसा विचार त्या ठिकाणी करत नाही. जे केंद्रशासित राज्य आहेत किंवा जे राज्य फक्त सिटी आहेत, म्हणजे दिल्ली सिटी वगैरे, आणि हे वर्षानुवर्ष चालत आलेलं आहे. तर नाही, तुम्ही नंतर बोला ना बाबा, मी तुम्हाला सांगतोय ते ठीक आहे. तुम्हाला 100% सगळंच पटेल असा माझा अजिबात दावा नाही. परंतु हे राज्य व्याज प्रदान करत असताना आम्ही 24-25च्या अर्थसंकल्पीय अंदाजानुसार 56,727 कोटी रुपयाची तरतूद केलेली आहे. या वर्षात आपले महसुली 4,99,463 कोटी जमा होणार आहेत. त्याच्यामध्ये ती जमेच्या व्याजाची टक्केवारी 11.33 आहे. मी बाकीची पण माझ्याकडे माहिती, व्याज प्रदान खर्चामध्ये वाढ कुठेही झालेली नाही. दरवर्षी 12%, 13%, एकदा 14% गेली होती करोनाच्या काळात, पुन्हा 12%, 10.5%, 10%, आता 24 मध्ये 11%. अशा पद्धतीने वरील वस्तुस्थिती विचार घेता महसुली जमेच्या तुलनेत व्याजाची टक्केवारी फारशी वाढलेली नाही. हे पण मी सभागृहाला या निमित्तानं लक्षामध्ये आणून देऊ इच्छितो. सन्माननीय जयंत पाटील साहेबांनी अर्थसंकल्पीय शिल्लक 11,299 कोणत्या हेडखाली दाखवले असा प्रश्न केला. जयंतराव, तुम्ही 2001, 2, 2, 3, 3, 4, 4, 5 असे 4 वर्ष राज्याचे अर्थमंत्री होता, त्याच्यानंतरही होता. परंतु राज्याची एकूण महसुली व भांडवली जमा तसंच महसुली भांडवली खर्च यातील फरक अर्थसंकल्पीय शिल्लक किंवा अर्थसंकल्पीय तूट म्हणून दाखवली जाते. याची तुम्हाला कल्पना आहे, ती स्वतंत्रपणे कोणत्याही लेखाशीर्षाखाली दाखवली जात नाही. अर्थोपाय अग्रिमाद्वारे ती विनियमित केली जाते.
मागील 24 वर्षातील आकडेवारी पाहिली तर 24-25 या आर्थिक वर्षाचा अपवाद सोडला तर सर्वच आर्थिक वर्षात एकतर अर्थसंकल्पीय तूट होती किंवा शिल्लक होती. 1, 2, 2, 3, 3, 4, 4, 5, 9, 10, 11, 12, 10, 11, 19, 20 या आर्थिक वर्षात अर्थसंकल्पित असल्याचं दिसतं. मी अगोदर सांगितल्याप्रमाणे त्याच्यामध्ये तुम्ही पण अर्थमंत्री असताना साधारण बजेट एस्टिमेट आणि रिवाइज एस्टिमेट किंवा ऍक्च्युअल एस्टिमेट त्याच्यामध्ये तशाच प्रकारची परिस्थिती होती. माझ्याकडे त्याचे क्लिअर आकडे आहेत. विभागाच्या बद्दल पण मला वाटतं विरोधी पक्ष नेते का कोणीतरी सांगितलं की काही सन्मान्य सदस्यांनी सांगितलं की तुमचे जे डिपार्टमेंट आहे त्याच्यात तुम्ही मागील वर्षापेक्षा कमी तरतुदी केल्या असा मुद्दा मांडला. मला माहित नाही त्यांनी नेमकी कोणाकडनं नेमकी कोणती आकडेवारी अर्थसंकल्पातून बघून ते मत मांडलं. कारण अध्यक्ष महोदय जी महत्वाची खाती आहेत त्यामध्ये सगळ्यात आम्ही सर्व डिपार्टमेंटला जास्तीचा त्या ठिकाणी निधी दिलेला आहे. माझ्याकडे त्याच्यात सगळे आकडेवारी देखील आहे. कुठंच आम्ही कमी त्या ठिकाणी केलेलं नाहीये. आणि नुसतं हे नाही, त्याच्यामध्ये मला सभागृहाला एक सांगायचं आहे की सातत्याने आम्ही हा प्रयत्न करत असतो की जिल्हा वार्षिक योजना बळकट. अध्यक्ष महोदय, मला सन्मान्य सदस्य नितीन राऊत साहेबांनी बसून त्या ठिकाणी प्रश्न विचारलेला आहे. खरं उत्तर द्यायला मी बांधील नाही, पण ते एक ज्येष्ठ आहेत, आमचे सहकारी आहेत म्हणून सांगतो. अर्थसंकल्पीय अंदाज 23-24चा सामाजिक न्याय व विशेष सहाय्याला 21,091 कोटीचा होता. तो आता अर्थसंकल्पीय अंदाज 22,911 कोटी आहे. म्हणजे जो 2-3 नाही आता नको ते प्रश्न उत्तर नको, मी नंतर हे करतो. हे सगळ्याच्या बाबतीत अध्यक्ष महोदय त्याच्यामध्ये जिल्हा वार्षिक योजना देखील बळकट करण्यावर आमचा प्रयत्न आहे. ज्यावेळी आम्ही आढावा घेत असतो त्यावेळेस याकडे आमचं विशेष लक्ष असतं. 24-25 मध्ये जिल्हा वार्षिक योजनेत सर्व जिल्ह्यांमध्ये 20% वाढ केलेली आहे आणि तो 18,165 कोटी नियतवे आपण त्या ठिकाणी दिलेला आहे. अध्यक्ष महोदय, यावेळेस का कुणास ठाऊक पण जयंतरावांनी भाषणात कविवर्य विदा करंदीकर साहेबांची एक कविता वाचून दाखवली, त्यामुळं मलाही विंदा करंदीकरांची आणखी एक कविता वाचून दाखवण्याचा मोह काही आवडत नाहीये. कवितेचे शीर्षक आहे एवढं लक्षात ठेवा. एवढं लक्षात ठेवा. उंची न आपुले वाढते फारसी वाटून हेवा, श्रेय ज्यांचे त्यास द्यावे एवढं लक्षात ठेवा. ती पूर्वजांची थोरवी त्या पूर्वजांना गौरवी, ती न कामी आपुल्या एवढं लक्षात ठेवा. जाणते जे सांगती ते ऐकून घ्यावे सदा, मात्र तीही माणसे एवढं लक्षात ठेवा. चिंता जगी या सर्वथा कोणा न येई टाळता, उद्योग चिंता घालवी एवढं लक्षात ठेवा. विश्वास ठेवावाच लागे व्यवहार चाले त्यावरी, सीमा तयाला पाहिजे एवढं लक्षात ठेवा. दुपटीने देतसे जो ज्ञान आपण घेतलेले, तो गुरूंचे पांग फेडी एवढे लक्षात ठेवा. माणसाला शोभणारे युद्ध एकच या जगी, त्याने स्वतःला जिंकणे एवढे लक्षात ठेवा. आता भास्करराव तुम्ही अध्यक्ष महोदय, खरं तर ह्याच्यामध्ये बऱ्याच जणांनी माझ्यावर टीका केलेली आहे. अर्थात तो त्यांचा अधिकार आहे. लोकसभेचा निकालानंतर मला तुकाराम महाराज आठवले असं आमच्यातले काही ज्येष्ठ सन्माननीय मान्यवरांनी सांगितलं. त्यांना मला सांगावंसं वाटतं की तुकाराम महाराजांनी 350-400 वर्ष होऊन देई त्यांचे विचार आज तितकेच समर्पक आणि मार्गदर्शक आहेत. प्रसंगी कासेची लंगोटी देण्याची आणि नाठाळ्यांच्या माती काठी हाणण्याची ताकद ठेवणारे ते संत होते. तुकाराम महाराज विद्रोही संत होते. त्यांचं आणि आमचं वर्षानुवर्षाचं नातं आहे. आषाढी वारीत तुकाराम महाराजांनी पालखी बारामतीतनं जाते. पालखीचा बारामतीत एक दिवस मुक्काम असतो. आमच्या काटेवाडीत मेंढ्यांचं गोल रिंगण
करून पालखीचं स्वागत आम्ही करतो. त्यामुळे तुकाराम महाराजांना आम्हाला नवे नाहीत, ते आमच्या विचारात आहेत, ते आमच्या श्वासात आहेत, ते आमच्या ध्यासात आहेत, ते आमच्या रक्तात आहेत. तुकाराम महाराज आम्हाला आठवावे लागत नाहीत. लोकसभा येतील जातील, साहजिकच आहे. कुणालाही जर चांगलं यश मिळालं तर आनंद वाटतो. तुम्हाला तो आज वाटतोय ते मी काही नाकारत नाही, परंतु विधानसभेत पण तशा प्रकारचा अनुभव येतील जातील. परंतु तुकाराम महाराज त्यांचे विद्रोही विचार कायम आमच्या सोबत आहेत. तुकाराम महाराजांसोबत संत सोपान काका आणि संत जगनाडे महाराज यांच्या पालख्या सुद्धा माझ्या बारामतीतनं जातात आणि त्यांच्या आणि इतर संत महात्म्यांचे संस्कारही आमच्यावर आहेत. त्यामुळं तुम्ही केलेल्या आरोपात तथ्य नाही, एवढंच मला त्या ठिकाणी सांगायचंय. आणि हे सांगत असताना मला त्यांना हेही सांगायचं, त्यांनी खरं तर जयंतराव अलीकडे शेरशायरी खूप रस घ्यायला लागलेले आहेत. त्याच्यामुळे मला पण एक शेर आठवतोय, जिन पत्थरों को हमने अता की थी धड़कने, वो बोलने लगे तो हम पे बरसने लगे. म्हणजे लोकांना आपण मदत केली, मोठं केलं, त्यांना पंख फुटल्यावर जिन पत्थरों को हमने अता की थी धड़कने, वो बोलने अदा की थी धड़कने. आता बरोबर आहे साहेब, जरा ऐका राव, थोडं आम्हाला कमी कळत असेल पण ऐका. आता की थी धड़कने, वो बोलने लगे तो हमी पे बरसने लगे. अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्य यांनी दरडोई उत्पन्नाच्या बद्दलचा मुद्दा उपस्थित केला. त्याच्याबद्दल मी आपल्याला सांगू इच्छितो की महाराष्ट्राची आर्थिक परिस्थिती दरडोई उत्पन्नाशी तुलना करताना निवडक अथवा महत्त्वाच्या राज्यांच्या माहितीचा समावेश केला जातो. ही राज्य निवडताना मोठी राज्य आणि महाराष्ट्राला लागून असलेली राज्य यांचा समावेश आपण करतो. हरियाणा राज्याचे उत्पन्न जास्त असल्यानं तेही विचारात घेतलं जातं. याचा अर्थ महाराष्ट्र आर्थिक पाहणी अहवालात चुकीची माहिती दिली असं निश्चितपणे होत नाही. मला त्याच संदर्भामध्ये सांगायचं होतं, मी त्याचं एक पत्रक पण आणलेलं आहे. आर्थिक पाहणी अहवाल सन्मान्य सदस्य पृथ्वीराज बाबा, आपण ज्यावेळेस मुख्यमंत्री होता त्याही वेळेस अशाच पद्धतीनं आकडे त्या ठिकाणी दिले जायचे. गोवा राज्य अतिशय लहान आहे, सिक्कीम अतिशय लहान आहे, दिल्ली सिटी स्टेट आहे, चंदीगड केंद्रशासित प्रदेश आहे, पॉंडिचेरी केंद्रशासित प्रदेश आहे, केरळ एक लहान राज्य आहे. त्याच्यावर ह्या राज्यांचा विचार करत नाही. आपण त्या राज्यांचा विचार केला तर बाबा तुम्ही म्हणताय तसा आपला 11वा नंबर आहे. परंतु नेहमी वर्षानुवर्ष ज्या वेळेस आपण हा अहवाल देतो आर्थिक पाहणी अहवाल, त्यावेळेस प्रत्येक वेळेस मी मागचेही अहवाल तुम्हाला दाखवीन, त्यावेळेस त्याच्यात मात्र तो 6वा त्या ठिकाणी येतो. ही पण वस्तुस्थिती मी आपल्या निदर्शनास आणीन. अध्यक्ष महोदय, मला आनंद आहे की वारकरी संप्रदायासाठी आणि परंपरेसाठी आम्ही सरकारच्या माध्यमातून यावर्षी काही करू शकलो. आपण तर स्वतः पंढरपूरचं प्रतिनिधित्व करताय. पांडुरंगाच्या दर्शनाच्या करता उभा महाराष्ट्र आणि आजूबाजूचे राज्यातले देखील भाविक तिथं दर्शनाच्या करता पांडुरंगाच्या येत असतात. आणि वारकऱ्यांच्यासाठी ज्या घोषणा आणि तरतुदी केल्या त्यामागे हा विचार होता की पंढरपूर वारीला अध्यक्ष महोदय एक वेगळा इतिहास आहे. आणि योग पण बघा, नेमक्या त्याच वेळेस तुम्ही चेअरवर बसलेला आहे. देश विदेशातील लोक देखील वारी बघायला येतात, वारीत सामील व्हायला येतात. हा साधारण अनुभव आहे की वेगवेगळ्या ठिकाणून वारकरी दिंडीने पंढरपूरला जात असताना अनेक अडचणी येत असतात. या अडचणीवर एकत्रितपणे उपाययोजना व्हावी यासाठी मुख्यमंत्री वारकरी संप्रदाय महामंडळाची आणि 20,000 रुपये अर्थसहाय्य देण्याची संकल्पना देखील पुढे आली. अध्यक्ष महोदय, खरं तर या अर्थसंकल्प मांडत असताना राज्याचे मुख्यमंत्री आळंदीला जाऊन त्यांनी दर्शन घेऊन तिथं पालखीची सुरुवात केली. देवेंद्रजी पण पुण्याला गेलेले होते, परंतु मला काही तिथं जाता आलं नाही. परंतु परवा दिवशी उद्या पालखी मुक्कामाला बारामतीला येणार आहे. परवा मात्र मी पालखीमध्ये सकाळपासून काठेवाडीपर्यंत चालत त्या ठिकाणी जाणार आहे. आपलं म्हणलं आता सगळ्यांनाच पालखीमध्ये चालत जावं असं वाटतं, आपण पण त्याच्यामध्ये सहभागी होऊया. आणि जयंतराव येतील का नाही कोणास ठाऊक, मी घेऊन जायला तयार आहे. तुम्ही म्हणाल तिथे घेऊन जायला तयार आहे.
जागतिक नामांकन मिळालं पाहिजे अशी वारकरी परंपरा आहे, त्यामुळे युनेस्कोकडे पाठवण्याचा प्रस्ताव हा खरंच अध्यक्ष महोदय सगळ्यांनाच मला दोन्ही बाजूच्या सन्माननीय सदस्यांच्या लक्षात आणून द्यायचं. अनेक मुख्यमंत्री होऊन गेले, अनेक राज्य सरकार होऊन गेली, त्याच्यात आम्ही देखील होतो मागच्या काळात. परंतु अध्यक्ष महोदय वारीला येणारा एवढा मोठ्या समाजाच्या बद्दल एक आपुलकी, एक आपलेपणा, एक जिव्हाळा दाखवण्याचं काम ह्याच सरकारने एकनाथराव शिंदेच्या नेतृत्वाखाली केलं. जे आहे ते आहे. परंतु याच्या आधी एवढा मोठा समाज जात असताना नॅशनल हायवे ते तिकडचे देहू ते पंढरपूर, आळंदी ते पंढरपूर पालख्या ज्या रोडवरून जातात त्याचे पालखी मार्ग मोठे वगैरे करण्याचं काम चाललेलं आहे. परंतु तेही काम नॅशनल हायवेचं म्हणजे गडकरी साहेबांनीच त्या ठिकाणी केलं. याच्या आधी कधी तसा विचार झाला नाही, हे आपण विसरून जातो. पण हे पण लक्षात ठेवलं पाहिजे. अध्यक्ष महोदय, यावेळेस मला एका गोष्टीचं वाईट वाटलं की अनेकदा या अर्थसंकल्पावर हा चुनावी जुमला आहे, हे अमुकच आहे, हे तमुकच आहे, ह्यांना आत्ताच कसं सुचलं. अध्यक्ष महोदय, राज्यकर्ते सरकार चालवत असताना दरवर्षी अर्थसंकल्पामध्ये नवीन नवीन योजना, नवीन नवीन काही कार्यक्रम हे देण्याचा प्रयत्न करत असतात. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की राज्यात आपल्या महिला आणि मुली सक्षम झाल्या पाहिजेत हा विचार केंद्रस्थानी ठेवून राज्यांनी काही योजनांची घोषणा केली. ती घोषणा केल्यानंतर विरोधी पक्षांनी खरं तर या गोष्टीचं स्वागत करायला हवं होतं, पण याही योजना त्यांनी विरोध केला किंवा आमची थट्टा केली. तो अधिकार तुमचा आहे, पण राज्यातलं चित्र वेगळे. राज्यातील महिला आणि सर्वसामान्यांनी या योजनेचं मनापासून स्वागत केलेलं आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेचं उदाहरण ताजं. माता भगिनींनी अक्षरशः पहिल्या दिवशी आम्ही 21 ते 60 पर्यंत सांगितलेलं होतं आणि 15 दिवसाची मुदत दिली होती. रांगा लागल्या, काही गोष्टी चुकीच्या झाल्या, काही ठिकाणी काही लोकांनी थोडेसे पैसे घेण्याचा प्रयत्न केला, त्याच्यावर तर लगेच ऍक्शन घेतली. त्यावेळेस मुख्यमंत्र्यांनी सांगितलं आज देखील या उत्तराच्या निमित्तानं महाराष्ट्रातल्या तमाम माझ्या माता भगिनींना, आमच्या मुलींना, मला जे लाभार्थी ह्याच्यात बसतायत त्यांना सांगायचंय की अजिबात या योजनेचा लाभ मिळण्याच्या करता कुणाला 1 रुपयाची दमडी देखील देऊ नका. अजिबात देण्याचं कारण नाही. कुणी मागितलं तर आमच्या लक्षात आणून द्या. सरकारने लगेचच दुसऱ्या दिवशी काही नवीन योजना देत असताना काही त्रुटी राहतात, आमच्याकडनं पण राहिले. आमच्या काही सहकाऱ्यांनी, आमच्या भगिनी वर्गांनी लक्षात आणून दिलं की बाबा 21 ते 60, पण 60 ते 65 कुठलीच योजना नाही. आणि त्याही आमच्या महिला वयस्कर आहेत, त्यांना कुठल्याही योजनेचा लाभ मिळत नाही आणि त्याही वेळेस त्यांना निधीची गरज असते, मदतीची गरज असते. म्हणून लगेचच आम्ही 21 ते 65 केलं. यामध्ये सातत्याने आम्ही आवाहन करतोय, पुन्हा मी आवाहन करीन. काही काही लोकांना तेवढेच सवय, कुठेतरी काहीतरी करायचं की तेवढा व्हिडिओ काढायचं की ती द्यायचा टाकून, तेवढाच उद्योग आहे. वास्तविक तेवढे उद्योग सोडून द्या. खूप काही उद्योग करता येतात जयंतराव, वेगवेगळी कामं दाखवता येतात. पण नाही, तसं नाही. आमचं काय म्हणणं आहे की आम्ही एवढं जीव तोडून सांगतो, आमच्या काही पाठीला डोळे नाहीयेत. आम्ही तिथं चांद्यापासून बांद्यापर्यंत लक्ष ठेवण्याचा प्रयत्न करतोय, अधिकाऱ्यांना सतर्क करण्याचा प्रयत्न करतोय, लोकप्रतिनिधींना विश्वासात घेण्याचा प्रयत्न करतोय, मंत्रिमंडळातल्या सहकाऱ्यांना विश्वासात घेण्याचा प्रयत्न करतोय, प्रशासनाला कडक भाषेत जे सांगायचं ते त्या ठिकाणी सांगतोय. माझी पुन्हा विनंती आहे माझ्या भगिनी वर्गाला, मातांना, मुलींना की अजिबात ह्याच्यामध्ये कुठलाही 1 रुपया देण्याचं कारण नाही. हे पैसे तुमच्या डायरेक्ट खात्यावर, तुमच्या अकाउंटला येणार आहेत. थोडंसं जुलैमध्ये जरी नाही झालं, ऑगस्टमध्ये झालं तरी ऑगस्टमध्ये तुम्ही लाभार्थी झाला तरी 1 जुलैपासून तुम्हाला पैसे मिळणार आहेत. त्याच्यामुळं काही त्याचं काळजी करू नका. त्याबद्दलचं नियोजन, त्याबद्दलचा संपूर्ण कार्यक्रम हा आम्ही त्या ठिकाणी केलेला आहे. आणि त्याकरता माझी विनंती आहे, अहो भास्करराव काय अध्यक्ष महोदय, माता भगिनींना अक्षरशः राज्यात रांगा लागल्यानंतर अर्ज भरण्याची मुदत आम्ही वाढवून दिली. त्याच्यामध्ये विरोधी पक्षाला देखील सभागृहामध्ये हे आम्ही सांगितलं. शासकीय दस्तावेजावर आईचं नाव बंधनकारक करण्याचा निर्णय, महिलांना सन्मान मिळवून देण्याचा जाणीवपूर्वक प्रयत्न आपण केला. अध्यक्ष महोदय,
हे सगळ्या गोष्टी करत असताना महिलांच्या बद्दल सगळ्यांनाच मान सन्मान आहे. एक गोष्ट मान्य करावी लागेल की केंद्रामध्ये देखील अनेक सरकार आली, परंतु महिलांचं बिल जे प्रतिनिधित्व खासदारकीचं करण्याकरता कुणाला पास करता आलं नाही. शेवटी नरेंद्र मोदी साहेबांनीच ते बिल पास केलं. 2029च्या निवडणुका ह्या महिलांना पण तिथं प्रतिनिधित्व मिळणार आहे. जे आहे ते आहे आणि त्याच्यामुळे आपल्याही राज्यामध्ये तशा पद्धतीनं महिलांना प्रतिनिधित्व मिळणार आहे. लेक लाडकी योजना असेल, मोफत सिलेंडर देण्याची योजना असेल, पिंक रिक्षाची योजना असेल, शुभमंगल सामूहिक विवाह, महिलांसाठी स्टार्टअप, जलजीवन मिशन, लखपती दिदी, आई मुलींना मोफत दिदी आणि आईचे शिक्षण, महिलांच्या आरोग्याच्या योजना, या देखील महिलांना आधार देणाऱ्या योजना आहेत. एवढा योजना आज समाजातला 50% भगिनी वर्ग आहे, त्यांच्याकडं ज्या पद्धतीनं मदत व्हायला पाहिजे होती त्या पद्धतीनं ह्या सरकारने मदत करण्याचा प्रयत्न केला. मला विश्वास आहे की महिला आणि मुलींच्याकडनं प्रत्येक योजनेचं स्वागत होईल आणि महाराष्ट्रातल्या माझ्या आया बहिणींचा सन्मान त्याच्यातनं मिळेल. मी आजही सभागृहाला सांगतो की इथून पुढं पण काही जर वाटलं की अजून ह्याच्यात ही दुरुस्ती करण्याची गरज आहे तर त्याही बाबतीमध्ये महायुतीचं सरकार सकारात्मक आहे. आम्ही जरूर आमच्या आया बहिणींचं त्याच्यामध्ये मुलींचं अडचण त्याच्यामध्ये दूर करू. तुम्ही खरं तर सत्तेत होता, आम्ही सत्तेत आहे. कोणती योजना सुरू केल्यानंतर अंमलबजावणी केल्यानंतर काही त्रुटी राहतात, मग आपण त्यात सुधारतो. त्या पद्धतीनं पहिल्या काही दिवसात निकष बदलण्याची कालमर्यादा वाढवण्याची आवश्यकता होती. त्याच्यामध्ये सरकारने 1 दिवसाचा पण विलंब न लावता आम्ही ते केलेलं आहे. मी विश्वासाने सांगतो की शेवटच्या पायरीवरील महिला, परित्यक्त्या, विधवा, घटस्फोटित निराधार, घरेलू कामगार महिला आणि आदिवासी, डोंगराळ, दुर्गम भागातील हाताला काम नसलेल्या महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही योजना एक आधार निर्माण करेल आणि यासाठी सरकारला आशीर्वाद देतील. याकरता 46,000 कोटी रुपयाची आम्ही त्या ठिकाणी तरतूद केलेली आहे. आणि तुम्ही सांगितलं की आता तरतूद कमी दिसते, पुरवणी मागण्यामध्ये मी ती तरतूद वाढवून त्या ठिकाणी देणार आहे. अशा पद्धतीनं पण खात्री मी सभागृहाला या बाबतीमध्ये देऊ इच्छितो. अध्यक्ष महोदय, मला एका गोष्टीचं, पिंक रिक्षा पण आम्ही 10,000 ई पिंक रिक्षा खरेदीसाठी नवीन योजना जाहीर केली. त्याच्यामध्ये 17 शहरं घेतलेली आहेत. काही माझ्या सन्माननीय सदस्यांना आपली शहरं आली नसतील आणि तिथं पिंक रिक्षा ही देण्याची गरज असेल तर या योजनेचा विस्तार मी आता जाहीर करतोय. या योजनेचा विस्तार जिल्हा वार्षिक योजनेअंतर्गत महिला व बाल कल्याणासाठी 3% निधीतून जिल्हा व तालुका स्तरावर करण्यात येईल. यामध्ये प्रत्येक जिल्ह्याला त्या जिल्ह्याची साईज बघून 500 देखील रिक्षा तुम्ही तिथं घेऊ शकता. त्याच्यामध्ये 10% आपल्या डीपीसीचा निधी, 20% लाभार्थीचा निधी आणि 70% बँकेचा निधी. त्याला फ्युएल नाही, ही ई रिक्षा आहे. ह्याच्यामध्ये डिझेल पेट्रोल काय भरावं लागत नाही, फक्त चार्जिंग घरी करायचं. आणि तुमचं गाव, समजा आता वाशिम जिल्ह्यामध्ये महत्वाची शहरं, त्याच्यात किती लागतात ते पहा, नाहीतर उगीच रिक्षा आवाच्या सवा वाढून कुणाचाच धंदा सगळ्यांचा बसून टाका. त्याच्यामुळं त्या शहराचा आवाका बघून बाबा किती महिलांना रिक्षा दिल्या तर पहिल्या रिक्षाधारकांना पण त्यांच्या पोटावर पाय पडणार नाही आणि ह्यांचाही व्यवसाय वाढेल. अशा पद्धतीनं त्या प्रत्येक पालकमंत्र्यांना तो अधिकार दिलेला आहे. आणि हे 10,000 तर ह्या 17 शहरांना ह्या रिक्षा दिल्या जाणार आहे. ह्याच्यातनं आमची महिला स्वयंपूर्ण होईल. तिला साधारण महिन्याचा खर्च मला वाटतं 6,500, महिन्याचा 6,500 म्हणजे 200 रुपये रोज तिला बाजूला काढून ठेवावे लागतील. आणि तिला ह्याचा खर्च काहीच नाहीये डिझेल पेट्रोलचा. त्याच्यामुळे ही फार चांगली. आणि पिंक रिक्षा म्हटल्यानंतर जर आमच्या महिला रात्री उशिरा बसायचं म्हटलं रिक्षात तर पिंक आहे का, पिंक असल्यावर महिलाच ते चालवणार, महिलांना घेऊन जातील, सुरक्षित जातील, काही डोक्याला ताप नाही. अशा पद्धतीने एक खूप चांगली योजना ही आलेली आहे. दुसरं, सन्माननीय पृथ्वीराज बाबांना मला सांगायचं की बाबा
तुम्ही काहींनी सांगितलं 1,500 काय देताय, 5,000 द्या. अरे तुम्ही तर दमडा दिला नाही, कुठं 5,000 द्या म्हणताय. त्यामध्ये उगीच शेवटी आपला स्वतःच्या खिशामध्ये किती आहे ते बघूनच ओवाळणी टाकावी लागते. का खिसा मोकळा असल्यावर फाटक्या खिशात तर काय देणार आहे का, दमडी तरी देणार आहे का. आणि त्याच्यामध्ये मला बाबा तुमचं विशेष वाटतंय, तुम्ही सांगितलं, सांगतो ना, तुम्ही सांगितलं की आमचं सरकार केंद्रात आलं असतं तर आम्ही 1,00,000 रुपये देणार होतो. जयंतराव, 1,00,000 रुपये म्हणजे वर्षाला 8.5 लाख रुपये, 8.5 रुपये, सॉरी, महिन्याला 8.5 रुपये, वर्षाला 1,00,000 रुपये. आता हे साहेब जरा ऐका. अरे बाबा थांबा ना बाबा. त्याच्यामध्ये आम्ही ज्यावेळेस 1,500 रुपये देतोय वर्षाला, महिन्याला, आणि वर्षाला 15,000, 18,000, 18,000मध्ये तुम्ही विचार करा, आपल्याला 46,000 कोटी रुपये खर्च येतोय. 2.5 कोटी रुपये, 2.5 कोटी महिला. म्हणजे हे जर आता बाबा काय सांगतात, आम्ही आल्यानंतर आम्ही 1,00,000 रुपये देऊ. थांबा ना, ऐका. तुम्ही इथं देणार म्हणून काल सांगितलंय, ऑन पेपर आहे. त्यामध्ये 8,500 रुपये महिन्याला द्यायचे म्हटल्यानंतर 1,00,000चा हिशोब काढला तर आपल्याला 2.5 कोटी रुपये लागत आहेत. कुठं 2.5 नाही, 2.5 लाख कोटी. 2.5 लाख कोटीच ना, 2.5 लाख कोटी. आपलं बजेट किती? अरे काहीतरी लोकांना पटेल असं सांगा. 2.5 लाख कोटी. एक मिनिट, आता थांबा ना, तुम्ही बोला ना. राईट टू रिप्लाय आहे ना, राईट टू रिप्लाय आहे ना. अध्यक्ष महोदय, मला माझ्या सगळ्या महाराष्ट्रातल्या आया बहिणींना सांगायचंय, मी 10 वेळेला अर्थसंकल्प सादर केला. मी कधी खोटं बोलत नाही, मी शब्दाचा पक्का आहे. अजित पवारचा वादा आहे, असा तसा वादा नाहीये. अध्यक्ष महोदय, त्यांनी जे सांगितलं विरोधी पक्षनेते होऊ द्या, दादांचं होऊ द्या. 1,00,000 रुपये महिन्याला, वर्षाला, त्याचा हिशोब काढला तर म्हणजे जयंतराव तुम्ही पण विचार करा. अहो यशोमती ताई, काल पृथ्वीराज बाबा तुमच्या समोर बसलेले उत्तर देत असताना म्हटले की आम्ही आता विधानसभेला देखील जाहीरनाम्यामध्ये आणणार आहे. मी रेकॉर्ड काढून दाखवतो. केंद्रातली योजना असेल, थांबा एक मिनिट, केंद्रातली योजना असेल, केंद्रातल्या अध्यक्ष महोदय, केंद्रातली योजना असली तरी हिशोब काढा. आपले 10% धरले आणि 100% महिला तिकडच्या धरल्या तर 25 लाख कोटी, 25 लाख कोटी. आपल्या इथं राज्याचं, देशाचा जीएसटीचं जे उत्पन्न आहे ते आहे 22 लाख कोटी आणि 25 लाख कोटी. काही पण म्हणजे न पटेल असं. आणि का मला त्यांनी सांगितलं लबाडा घरचा आवतनं, जेवल्याशिवाय काही करत नाही, तसंच त्यांचं आहे. मी तेही सांगेन, 2004ला 3-4ला ज्यावेळेस सुशीलकुमार शिंदे राज्याचे मुख्यमंत्री होते त्यावेळेस आम्ही देखील त्या सरकारमध्ये होतो. त्यावेळेस आमचं जास्त चालत नव्हतं, आम्ही तिथं सिनियर म्हणून मोडत नव्हतो, आपण सेकंड लाईनीत असायचो जयंतराव. आणि त्यावेळेस मोफत वीज बिल करायचा निर्णय घेतला. एक बिल मोफत दिलं आणि पुन्हा सरकार आल्यानंतर म्हणले हे चुनावी घोषणा होती, खरं नव्हतं. आणि नंतर ते मागं घेण्यात आलं, ते मागं घेण्यात आलं. ही गोष्ट खरी आहे, मी त्याचा साक्षीदार आहे. मला महाराष्ट्राला सांगायचं आहे की मागं त्यांनी ती पूर्ण नेलं नाही, केलं नाही. मी आज सभागृहाला सांगतो, आम्ही जे 1 हॉर्सपॉवर पासून 7.5 हॉर्सपॉवर पर्यंत वीज बिल माफ केलेलं आहे. ते काही एका बिला करता नाही, कायम पुढं कायम ठेवायचंय. त्याच्याकरता शेतकऱ्यांनी आम्हीच ते राबवणार आहे, त्याच्यामुळे आम्हाला परत द्यायचंय, पाठवायचं इथं तर कायम होणार ना. हे पाठवलेलं मागे घेतील, यांना पाठवून काही उपयोग नाही. त्यामुळं अध्यक्ष महोदय, मी आपल्याला सांगतो
आम्ही मुख्यमंत्र्यांनी देवेंद्रजींनी याचा फार बारकाईनं अभ्यास केला. तुम्ही म्हणाल कसं काय पुढे करणार आहे. काल देवेंद्रजींनी सांगितलं आपण एकंदरीत 9,000 मेगावॅट वीज सोलरवर तयार करतोय. सगळ्या जमिनी वगैरे दिल्या, टेंडर निघालेली आहेत. तेवढी वीज आपल्याला ₹2.80 ते ₹3.20 मिळते. आताची वीज आपल्याला ₹7 द्यावी लागती. शेतकऱ्यांना सबसिडी तो सगळा भार आपल्याला सहन करावा लागतोय. ही वीज आपण देतोय त्याच्यात 14,000 कोटी रुपये राज्य सरकारने भार उचललेला आहे. परंतु दरवर्षी त्याच्यात 14,000, 13,000, 12,000 असं कमी कमी होणार आहे. आणि स्वतः ऊर्जा मंत्र्यांनी काल सभागृहाला सांगितलेलं आहे की या सगळ्या गोष्टीला 1.5 वर्ष लागणार आहे. त्याच्यामुळे कामं जोरात चाललीत कारण त्यांना त्या उद्योगपतींना केंद्राची 30% सबसिडी मिळवायची आणि ती सबसिडी मिळवण्याच्या करता त्यांना तो प्रकल्प मर्यादित काळात मार्गी लावणं गरजेचं होतं. जमीन तर आपलीच आपण त्यांना दिलेली आहे, त्याच्यावर तो काही प्रश्न नाही. त्यामुळं हे जे काही आता सांगतायत ह्यांनी सांगितलेला चुनावी जुमला आहे, आम्ही सांगितलेला चुनावी जुमला नाही. हे पण मी आपल्याला सगळ्यांना सांगेन. अध्यक्ष महोदय, त्यामध्ये महाराष्ट्र राज्याचा विचार आपण मला नेहमी सन्माननीय सदस्य म्हणायचे की ₹500 सिलेंडरला, जयंतरावांनी पण सांगितलं सिलेंडरला ₹500 देण्याचा विचार करा. उलट मला सभागृहाला सांगायचं आणि सभागृहाच्या मार्फत या राज्याला सांगायचं आहे आम्ही ज्या चांगल्या चांगल्या योजना देतोय त्या लोकोपयोगी योजना आहेत, लोकांचं भलं करणाऱ्या योजना आहेत. परंतु जाणीवपूर्वक त्याच्यामध्ये आडकाठी घालण्याचा प्रयत्न विरोधकांच्याकडनं त्या ठिकाणी केला जातो. महाराष्ट्राचा जर विचार केला तर जसं प्रधानमंत्री उज्ज्वला योजना 2016 पासून देश पातळीवर आहे, मे 2024 पर्यंत या योजनेतनं 52,16,000 कुटुंबाची गॅस जोडणी झालेली आहे. याचा विचार करता आम्ही 52,16,000 कुटुंबांना राज्य सरकारतर्फे 3 सिलेंडर देणार आहोत. खुल्या बाजारात त्या सिलेंडरची किंमत ₹830 आहे. म्हणजे उज्ज्वलामधनं लाभार्थ्यांना ₹300 देतात मोदी साहेब. त्याच्यामुळं 12 सिलेंडरला ₹530 त्यांना द्यावे लागतात. कुणाला? आमच्या लाभार्थ्यांना. आता आम्ही महिलांना आता आम्ही ₹830 देतोय. ₹830. जयंतराव, तुम्ही मला म्हणलं 3 मोफत सिलेंडर देण्याऐवजी सिलेंडरची किंमत ₹500 करा. ती ₹500 केली तर साधारण ₹30 ₹360 त्या महिलेला जात आहेत. आता आम्ही ती 830 देतोय. त्याच्यामुळे सबसिडी जवळपास 300 वजा केली तरी लाभार्थ्याला ₹530 सिलेंडर त्या ठिकाणी पडतो. एवढा त्याच्यामध्ये फायदा आहे. म्हणजे ₹360 त्यांचा फायदा होतोय. आणि या योजनेच्या करता अध्यक्ष महोदय आम्ही 1,600 कोटी रुपये आणि डायरेक्ट त्याच्या अकाउंटला त्यांच्या बँकेमध्ये कुठेही मध्ये कुणीतरी गडबड केली असं केलं असं काही तिथं येणार नाही. अध्यक्ष महोदय, आम्ही सगळ्यांचा विचार करत असताना आमच्या लक्षात आलं युवा पिढी, युवक युवतींचा आम्ही विचार केलाय आणि त्याच्यामध्ये कुठल्याही परिस्थितीमध्ये पदवी घेतल्यानंतर नोकरीची संधी त्यांना मिळत नाही किंवा डिप्लोमा घेतल्यानंतर. त्यामुळं बेरोजगारी कमी करण्याच्या करता आम्ही मुख्यमंत्री युवा कार्यप्रशिक्षण योजना आणली. त्याच्यामध्ये हे प्रशिक्षण देत असताना युवा युवतींना जे त्याच्यात येतील 10 लाख विद्यार्थी घेणार आहे आणि त्यांनी वर्षभर त्याचा फायदा घ्यायचा. मग ते 10 लाख बाजूला जातील, पुढच्या वर्षी नवे 10 लाख त्याच्यात येतील. असं करत करत ही योजना आम्ही ती चालू ठेवणार आहे. अध्यक्ष महोदय, ह्याच्यामध्ये आम्ही त्यांना शिकवल्यानंतर 1 वर्ष त्यांनी अप्रेंटिसशिप केली की कदाचित त्या कंपनीवालेच म्हणतील हा चांगला मुलगा आहे किंवा मुलगी आहे, तो तिथं लावून घेईल किंवा त्याला तो अनुभव आल्यानंतर त्याचा कॉन्फिडन्स वाढेल आणि तो स्वतःचा काही व्यवसाय सुरू करेल किंवा तो कुठल्या दुसऱ्या कंपनीत पण सांगू शकेल की मला 1 वर्षाचा अनुभव आहे, मी माझी पाटीकोरी नाहीये, मला अनुभव आहे, मी तशा पद्धतीने अनुभव घेतला. या प्रकारे बेरोजगारी कमी करण्याचा फार महत्वाचा क्रांतिकारी निर्णय या महायुतीच्या सरकारने घेतलेला आहे. मूळ चांगल्या योजनेकडे दुर्लक्ष करून टीका जरी या विरोधकांनी केली तरी ही राज्यातल्या युवकांच्यासाठी रोजगाराची संधी निर्माण झालेली ही वस्तुस्थिती अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी आपल्याला नाकारता येणार नाही.
मुलींना मोफत शिक्षण योजना फसवी. कस काय सन्माननीय विरोधी पक्ष नेते फसवी म्हणली मला कळत नाही. अध्यक्ष महोदय, त्याच्यामध्ये 2,05,000 मुलींना त्याचा फायदा होणार आहे. त्या शेतकऱ्यांच्या मुलगी असतील, गरिबांच्या असतील, त्याच्यामध्ये सगळ्या जाती धर्माच्या असतील. इथं वेगळ्या पद्धतीचा नरेटिव्ह सेट करण्याच्या करता, फेक नरेटिव्ह सेट करण्याच्या करता सांगतात की आमच्या समाजाला दिलं नाही, तमक्या समाजाला दिलं नाही. ह्या सगळ्या योजना सगळ्या जाती धर्माच्या लोकांना नाही आहेत. त्याच्यामध्ये मागासवर्गीय आहेत, त्याच्यात आदिवासी आहेत, दुर्बल आहेत, 18 पगड जातीचे लोक आहेत, अल्पसंख्याक आहेत, सगळे लोक आहेत. अध्यक्ष महोदय, अहो भावांना हे दिलं ना, अहो रोजगार दिला ना. थांबा, अध्यक्ष महोदय, भावांना रोजगार दिला. ऐका, मी भावांवर येणार आहे, मी सांगतो भावांना काय दिलं ते. अध्यक्ष महोदय, हे सरकार शेतकऱ्यांच्या पाठीशी खंबीरपणे त्या ठिकाणी उभं आहे. अध्यक्ष महोदय, खरं तर हवामान बदलाचा परिणाम शेतीवर होतो. सातत्याने येणाऱ्या नैसर्गिक आपत्तीमुळे माझा शेतकरी बळीराजा प्रचंड अडचणीत येतोय. त्याच्यामुळे शेतकऱ्यांना उभं करण्याच्या करता काही धाडसी निर्णय आम्ही घेतले ना, ते आमच्या भावाकरताच आहेत, ते आमच्या वडिलाकरताच आहेत. नमो शेतकरी सन्मान योजना भावांकरता नाहीये. 1 रुपयामध्ये पीक विमा योजना भावांच्या करता नाहीये. गोपीनाथ मुंडे शेतकरी सुरक्षा सानुग्रह अनुदान भावांकरता नाहीये. त्याच्यामध्ये कर्ज 0% व्याजाने कर्ज पुरवठा आमच्या शेतकऱ्याला पीक कर्जाला आमच्या भावाकरता नाहीये. बियाणावरील अनुदान, पीक कर्ज, नुकसान भरपाई ही भावाकरता नाहीये. हमी भावाने खरेदी यासारख्या योजना शेतकऱ्यांच्या करता, भावांच्या करता आहे ना, त्यात आणखी सक्षमपणे राबवण्याचा आम्ही निर्णय घेतोय ना. परंतु या व्यतिरिक्त काही धाडसी निर्णय घेण्याची गरज होती. त्यामुळे अतिशय विचारपूर्वक मुख्यमंत्र्यांनी, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी, सरकारने काही सवलती आणि योजना शेतकऱ्यांच्या करता सुरू केल्यात. नमो शेतकरी सन्मान निधी योजनेमध्ये आजपर्यंत 92,43,000 शेतकऱ्यांना 5,318 कोटी रुपयाचं अनुदान दिलं. हे आमच्या भावांच्या करता नाही दिलं का? त्याच्यामध्ये हे 52,82,00,000 रुपयाचं वाटप 2,794 गोपीनाथ मुंडे शेतकरी अपघातमध्ये दिलं. कर्जमुक्तीमध्ये 14,33,000 शेतकऱ्यांना 5,190 कोटी रुपये अदा त्या ठिकाणी केलेले आहेत. अध्यक्ष महोदय, मला आपल्याला सांगायचंय, सभागृहाला पण सांगायचंय, हे लोकांना सांगतात की यांनी काही दिलं नाही, काही दिलं नाही. शेतकऱ्यांच्या करता, दुष्काळाकरता आम्ही 4,000 कोटी रुपये दिले. नमो शेतकऱ्यांकरता 6,000 कोटी रुपये दिले. 1 रुपयात पीक विमा 5,500 कोटी रुपये राज्य सरकार शेतकऱ्यांचं भरतंय. त्याच्यामध्ये कापूस आणि सोयाबीनला त्याच्यात 5,000 कोटी रुपये आपण ह्या 2 घटकाला देतोय, 5,000 रुपये हेक्टरी. त्याच्यामध्ये कांदा उत्पादक शेतकऱ्याला आपण जवळपास 850 कोटी रुपये मागे दिले. त्याच्यामध्ये धान उत्पादक शेतकऱ्याला विचारा, त्या गोंदिया, भंडारा, आमचा चंद्रपूर, गडचिरोली धान उत्पादक वाल्यांना 2,200 कोटी रुपये अनुदान दिलं, 2,200 कोटी. त्याच्यामध्ये दूध उत्पादक शेतकऱ्यांना 300 कोटी रुपये दिले. आणि अजून पण दूध उत्पादक शेतकऱ्यांना आता दुधाची पावडर एक्सपोर्ट करण्याच्या करता आम्ही आजच्याच कॅबिनेटला निर्णय घेतोय. अध्यक्ष महोदय, दुधाला 5 रुपये भाव वाढून दिलाय. या पद्धतीनं करोडो रुपयाची, त्याच्यात बळीराजा वीज 15,000 कोटी रुपयाचं त्याच्यात मदत त्या ठिकाणी केली. अध्यक्ष महोदय, अशा पद्धतीनं जवळपास 40,000 कोटी रुपये शेतकऱ्यांना आम्ही दिले. आणि खुशाल म्हणतात, माझी तर तमाम माझ्या बळीराजाला महाराष्ट्रातल्या चांद्यापासून बांद्यापर्यंतच्या शेतकऱ्यांना विनंती आहे की बाबांनो, आम्ही तुमच्या पाठीशी आहे, कृपा करून आत्महत्येचा विचार करू नका. जे काही तुमच्या करता येणं शक्य आहे ते महायुतीच्या सरकारने केलेलं आहे. त्याच्यामध्ये अजिबात तुम्ही मनामध्ये कुठली भीतीची भावना आणू नका. तुम्हाला राज्य सरकार तुमच्या पाठीशी आहे, पण अशा पद्धतीनं आपल्या कुटुंबाला वाऱ्यावर सोडून तुम्ही आत्महत्येचा विचार करता कामा नये, अशी त्यालाही माझी आग्रहाची, नम्रतेची, कळकळीची विनंती राहणार आहे. अध्यक्ष महोदय, सिंचनालाही आम्ही प्राधान्य दिलंय, नैसर्गिक आपत्तीला आम्ही प्राधान्य दिलंय. ह्याच्यामध्ये कांदा आणि कापसाकरता फिरता निधी 200 कोटी कांद्याकरता आणि कापसाकरता 200 कोटी
असं आम्ही त्या ठिकाणी दिलेलं आहे. त्याच्यामध्ये आम्ही ज्या काही मला सन्माननीय अध्यक्ष महोदय, काही शेतकऱ्यांनी असं सांगितलं आणि दोन्ही बाजूच्या सदस्यांनी की आम्हाला पण सोलरचा पंप घ्यायचा. काय होणार आहे आता, तुमच्या भागामध्ये पूर्वीच्या मोटारी आहेत त्या इलेक्ट्रिकवर आहेत, म्हणजे महावितरणवर, आणि आता तिथं शेजारी एखाद्याचा नवीन सोलर पंप आला की त्याचा दिवसभर पंप चालू राहणार. आणि आपल्या इथं वीज असते निम्मे दिवस रात्री निम्मे दिवस दिवसा शेतकऱ्याला, ते आता आम्हाला दिवसभर द्यायची आहे. पण त्याच्याकरता थोडासा 1.5 वर्ष कळ काढावी लागेल. आता आम्ही 8.5 लाख पंप, मला ते पण सभागृहाच्या लक्षामध्ये आणून द्यायचंय की 8.5 लाख पंप देत असताना त्यामध्ये राज्य सरकार फार महत्वाची आमच्या भावांच्या करता जबाबदारी उचलतंय. हे राज्य आपल्या सभागृहांनी लक्षामध्ये घ्यावं. अध्यक्ष महोदय, त्यामध्ये 3 हॉर्सपॉवरची मोटार सोलरची 2,30,000ला, 5 हॉर्सपॉवरची 3,20,000ला आणि 7.5ची 4.5 लाखाला आहे. त्याच्यात आम्ही काय केलंय, SC ST ला या पैशामध्ये फक्त 5% पैसे भरायचे आणि SC ST वगळून बाकीच्यांनी 10% भरायचे. 30% रक्कम केंद्र सरकार यांची भरणार. आणि अध्यक्ष महोदय, मागासवर्गीय आणि आदिवासी समाजाच्या करता 65% रक्कम राज्य सरकार भरणार आणि इतर समाजांच्या करता 60% भरणार आहे. अध्यक्ष महोदय, कुठल्याच राज्यामध्ये ही योजना नाहीये आणि 8.5 लाख शेतकऱ्यांना. आणि पुढे तर मग 1.5 वर्षांनी बाकीचे सगळेच तुमच्या आत्ताचेही पंप हे त्याच्यामध्ये दिवसात चालू होतील. या पद्धतीचा फार क्रांतिकारी निर्णय या राज्य सरकारने घेतलेला आहे. त्याचा माझ्या तमाम शेतकऱ्यांनी, त्याच्यामुळं आता शेतकऱ्यांनी माझी वीज तोडतील आणि मग मी काय करायचं, कसं बिल भरायचं, मग मला आता काही आत्महत्येशिवाय पर्याय नाही. अरे आत्महत्या करू नका, हे सरकार तुमचं आहे, हे सरकार सर्वसामान्यांचं आहे. अजिबात इथं कुणी आत्महत्या करण्याचं काही कारण नाही. अरे 5,000 कोटी दिले ना, काय रडता, सारखं रडा. राज्य सरकारने 9,000 मेगावॅट सौर ऊर्जा निर्मितीचे उद्दिष्ट ठेवलेले, त्याच्यामध्ये 8.5 लाख पंप देत आहेत. हे पण मी आपल्याला सगळ्यांना सांगितलेलं आहे. अध्यक्ष महोदय, याच्यामध्ये शेळी मेंढी कुक्कुटपालन यांच्याकरता समाजातल्या सर्व घटकाच्या करता योजना आणल्या आणि अजून एक योजना आणली, अटल बांबू समृद्ध योजना. बांबू समृद्ध योजना आणली. त्याच्यामध्ये 10,000 हेक्टरवर आपण बांबू लावणार आहे, म्हणजे शेत एकरावर लागवड करणार आहे. अरे विजयराव, आम्ही शेतकरी आहे, आम्ही म्हणतो ऊसाची लागवड करा. आता ऊस लावणार आहे तसं बांबू लावणार आहे. त्याच्यामध्ये 175 रुपये रोपाला आम्ही अनुदान देतो आणि आपल्या नंदुरबार सारख्या जिल्ह्यात 1,20,000 क्षेत्रावर आपण बांबूची लागवड घेतोय. पायाभूत सुविधांमध्ये देखील आम्ही वाढ केलेली आहे, ते पण मी आपल्याला सगळ्यांना सांगितलं. बेरोजगारी कमी करण्याच्या करता देखील आम्ही निर्णय घेतलेले आहेत. त्याच्यामध्ये आपण पाहिलं तर बेरोजगारीचा मुद्दा काहींनी काढला. 20-21ला 3.7% होते, 21-22ला 3.5, 22-23ला 3.1. यावरून लक्षात येईल बेरोजगारीचा दर कमी होतोय. आणि आता या योजना त्यांच्या दारापर्यंत गेल्यानंतर अजून हा दर कमी झालेला सगळ्यांना त्या ठिकाणी पाहायला मिळेल. अध्यक्ष महोदय, मी सुरुवातीलाच सांगितलं की उद्योग विभागाचे मंत्री त्याच्या संदर्भातली श्वेतपत्रिका काढणार आहे, परंतु सारखं हे उद्योग इथं येत नाहीत. बल्क ड्रग पार्क या संदर्भात सदनामध्ये अनेकदा चर्चा झाली. गुजरातला, आंध्र प्रदेशला, हिमाचल प्रदेशला या तिन्ही राज्यातून गुजरातची निवड करण्यात आली. पण असं असलं तरी हा प्रकल्प राज्य सरकारच्या स्वतःच्या निधीतून करण्याचं प्रस्तावित आहे. या प्रकल्पासाठी भूसंपादनाची प्रक्रिया देखील सुरू आहे. टाटा एअर बस या राज्य शासनाकडे उद्योग विभागाचा कोणताही पत्रव्यवहार केंद्रीय मंत्रालय किंवा टाटा कंपनीशी झालेला नव्हता. त्याच्यावर चुकीचं सांगू नका, महाराष्ट्रात इतर राज्यात हा प्रोजेक्ट गेला म्हणून. सॅफ्रन हा फ्रेंच कंपनी आहे. याच्यामध्ये देखील त्या संदर्भामध्ये सांगितलेलं आहे की
हा प्रकल्प दुसऱ्या राज्यात गेला असं म्हणता येणार नाही. राजनाथ सिंगांनीच तो हैदराबाद इथं देण्याच्या बद्दलचा दिल्लीवरून निर्णय झालेला आहे. त्याच्यामध्ये राज्यातली वेगवेगळी गुंतवणूक, उलट आम्ही वेगवेगळे प्रकल्प आता आणतोय. त्याच्यामध्ये वाढवण बंधारा 77,200 कोटीचा प्रकल्प आला नाही. त्याच्यामध्ये 10-12 लाख लोकांना काम मिळणार आहे. तो होईपर्यंत 1 लाख कोटीला जाईल. केंद्राचे त्याच्यात 70% रक्कम आहे. 70,000 कोटी कशाला म्हणतात? त्या संदर्भात थेट विदेशी गुंतवणूक, महाराष्ट्र हे परकीय गुंतवणुकीमध्ये देशात प्रथम क्रमांकावर आहे. सांगून दमलो तरी ऐकायचं नाही, तरी म्हणायचं नाही नाही नाही. ते नाही तुमच्या डिक्शनरीतनं काढून टाका. होय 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 म्हणायला शिका. त्याच्यामध्ये अमरावती टेक्सटाईल पार्कमध्ये अतिरिक्त अमरावती औद्योगिक क्षेत्राला 1076 हेक्टर क्षेत्रावर वस्त्रोद्योग संकुल विकसित करण्यात आलंय. त्याच्यामध्ये देखील आता 16 कारखान्यांचं उत्पादन सुरू आहे. इतर काही कारखाने पाईपलाईन मध्ये आहेत. समाज घटकांच्यासाठी देखील अनेक PM आवास, रमाई, शबरी, पारधी, मोदी आवास, यशवंतराव चव्हाण मुक्त वसाहत योजना, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर घरकुल योजना, अशा अनेक योजना सगळ्या जाती धर्माच्या लोकांच्या करता हे सरकार राबवतंय. पुढील 5 वर्षात 35,40,000 घरकुल बांधण्यात येणार आहे. त्यासाठी अर्थसंकल्पात आपण 7,400 नाही हो, 12ला सुरू झालं. 12ला नाही, 12:30ला. अहो 70 लोक बोलल्यावर तेवढा वेळ बोलायला लागणारच ना. निधी उभारण्याच्या करता देखील अध्यक्ष महोदय आम्ही हा सगळा पैसा देतोय. पेट्रोल डिझेलवर पण आम्ही मुंबई, ठाणे, नवी मुंबईमध्ये पेट्रोलला ते 65 पैसे आणि डिझेलला 2 रुपये 60 पैसे. अरे कळलं तरी सारखं सारखं सांगावं लागतं, तेव्हा तुमच्या डोक्यात शिरतंय. हे आम्ही एकदाच सांगून निवांत होतोय, ते तुम्ही लगेच आमच्या माग फेक नरेटिव्ह ते आता आम्हाला कळलं. आता निवडणुका होईपर्यंत हेच ऐकायचंय. लोकांच्या डोक्यातनं सारखं बिंबवणार आहे. काळजीच करू नका. मोठ्या प्रकल्पांच्यासाठी निधीची उपलब्धता ती पण आम्ही त्या ठिकाणी करतोय. महागाई भत्त्यामध्ये वाढ आम्ही केलेली आहे. सीमा भागातील शाळांना आर्थिक मदत, सीमावासियांना आवश्यक ती सर्व मदत करण्याचा आणि या लढ्यात पाठीशी उभं राहण्याची भूमिका राज्य सरकारने घेतलेली आहे. त्याच्यावर त्या भागामध्ये ज्या मराठी शाळा आहेत तिथं भरीव आर्थिक मदत त्या ठिकाणी केली जाईल. तशा पद्धतीनं तरतूद पुरवणी मागण्यामध्ये केली जाईल, हे पण मी जाहीर करतो. मधल्या काळामध्ये आपण 5% क्रीडापटूंना नोकरी देण्याचा निर्णय घेतला. पण काही जण एवढं नाव कमवतात आपल्या देशाचं, राज्याचं, त्यांच्या कुटुंबाचं आणि त्याच्यामुळे प्रावीण्य प्राप्त, जसं कल्पना राऊत असेल, अशा अनेक मुलींची नावं घेता येतील. सॉरी, कविता राऊत, मी कविता राऊत असेल किंवा इतर अनेक सन्माननीय खेळाडू असतील. त्यांच्याकरता परवाच कॅबिनेटने एक निर्णय घेतला. खेळाडूंच्या थेट नियुक्तीसाठी पात्र क्रीडा स्पर्धा आणि क्रीडा अर्हता यामध्ये सुधारणा करण्यात आली. खेळाडूंना त्यांच्या अर्हतेनुसार क्लास 1, क्लास 2, क्लास 3 मधील संवर्गात नियुक्तीसाठी 551 पदांना आकृतीबंध आम्ही त्याला मान्यता दिलेली आहे. त्याच्यावर ते खेळाडू जे टॉपचे आहेत ते थोडेसे नाराज होते. काही जण इतर राज्यामध्ये गेली, म्हणून राज्य सरकारने हा फार महत्त्वाचा निर्णय त्यांच्याकरता घेतला. आता त्यांना त्यांच्या क्वालिफिकेशन प्रमाणे क्लास 1, क्लास 2, क्लास 3च्या नोकऱ्या मिळतील. त्याच्यामध्ये मी असंही जाहीर करतो की त्याच्यामध्ये सन्माननीय विनय कोरेंनी आणि कोल्हापूरवासियांनी सगळ्यांनीच मागणी केली होती की ज्योतिबा प्राधिकरण स्थापन करण्याबाबत श्री ज्योतिबा मंदिर परिसरामध्ये खूप चांगला आराखडा तयार केलाय. त्याच्या आजूबाजूला डोंगराच्या परिसरातील गावांचा विकास आराखडा तयार करण्याच्या दृष्टिकोनातून नियोजन प्राधिकरणाची आवश्यकता आहे. यावर शासन स्तरावर कारवाई चालू आहे. मी उत्तराच्या भाषणात श्री ज्योतिबा मंदिर व परिसर विकास उत्कर्ष प्राधिकरणाची स्थापना करण्यात येईल असं जाहीर करतो. तसंच जगद्गुरु संत श्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराज संस्थान त्र्यंबकेश्वर नाशिक मधल्या सगळ्याच सन्माननीय मान्यवरांची सतत मागणी होती. जगद्गुरु संत श्रेष्ठ निवृत्ती महाराज हे वारकरी संप्रदायातले संतांचे मोठे गुरुबंधू मानले जातात.
त्यांच्या समाधीस्थळ असलेल्या श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर विकास आराखडा तयार करून त्यास देखील आवश्यक तो निधी दिला जाईल, हे पण मी जाहीर करतो. अनेक शिक्षण प्रसारक मंडळ पुसद यवतमाळ इथे 94 पासून 110 वर्षापेक्षा जास्त संस्था आहे, फार जुनी संस्था आहे. तिथं देखील त्यांच्याकरता इमारत आणि मूलभूत सोयींच्या करता 2 कोटी रुपयाचा निधी जाहीर करतो. आणि अमरावती शहरामध्ये IT कंपन्यांच्या करता वर्क फ्रॉम टाउन ही संकल्पना अंमलात आणण्याच्या करता युवकांना रोजगार उपलब्ध करून देण्याची घोषणा देखील मी आजच्या उत्तराच्या ह्याच्यामध्ये करतो. IT पार्क त्यामध्ये अजून एक सन्माननीय जयंतरावांनी हा मुद्दा काढला होता, ते पालक नाही थोडं अजून राहिलंय. अहो काही थोडक्यात जाते 55 वर आलं होतं, किती 56 वर आलं ना आपलं शेवटचं 48, त्याच्यावर ते कधी काय होईल सांगता येत नाही. नाही सांगली जिल्ह्यात आदर्श शाळा बांधण्यात आलेल्या आहेत. तो आता प्रकल्प सातारा जिल्ह्यात मुख्यमंत्र्यांनी आणि शंभूराज देसाई तिथं राबवत आहेत, डुडी ते हे. तसं आपण राज्यात सगळीकडे हे योजना राबवतोय. सगळ्या पालकमंत्र्यांना त्याच्याबद्दलच्या सर्व जिल्ह्यात आदर्श शाळा, प्राथमिक आरोग्य केंद्र आणि अंगणवाडी आणि ग्रामपंचायती इमारती उभ्या राहतील. सर्व जिल्हाधिकाऱ्यांना तशा सूचना दिलेल्या आहेत. त्याच्यामध्ये तिथं ज्या पद्धतीनं झालंय त्याचं अनुकरण सगळीकडे करायचंय. आता तुम्ही इथनं पुढे माझं अनुकरण करा, तुमचं एक ऐकलंय तर माझं एक ऐका. त्याच्यामध्ये शहीद तुकाराम ओंबाळे स्मारक हे शंभूराज ओंबळेंचं स्मारक जावळी तालुक्यात त्यांचं स्वतःचं गाव आहे. मला वाटतं छत्रपती आपल्या ह्यांनी शिवेंद्र बाबांनी मागणी केलेली होती, त्याच्याकरता पण निधी त्या ठिकाणी दिला जाईल. मी मगाशी सांगितलं की पद 1,08,506 पद त्या बाबतीमध्ये भेटले. घेतलं दिलं ना. सातारा जिल्ह्यामध्ये एक प्रोजेक्ट आहे ह्याच्यामध्ये मुनावळे गावातला, त्याला कोयना धरणाच्या इथं त्यालाही निधी जलपर्यटनाच्या करता दिला जाईल असंही मी जाहीर करतो. अध्यक्ष महोदय, आता मी संपवतो. अध्यक्ष महोदय, मला सभागृहाला सांगायचं आहे की शिवशाहू फुले आंबेडकर यांच्या विचारांनी चालणारं हे सरकार आहे. कारण नसताना गैरसमज पसरवत जाऊ नका. त्यामुळं दुर्बल घटकांचं राहणीमान उंचावलं पाहिजे, याला सरकारचं सर्वोच्च प्राधान्य या अर्थसंकल्पामध्ये आम्ही दिलेलं आहे. आदिवासी विकास उपाययोजनेतून राबवल्या जाणाऱ्या योजनांना देखील सरकारनं कुठेही कधी निधी कमी पडू दिलेला नाहीये. आमचा मागासवर्गीय समाज असेल, इतर मागासवर्गीय असेल, विमुक्त जाती, भटक्या जमाती विषय यासाठी देखील निधीची कुठेही कमतरता भासू दिली जाणार नाही. धनगर समाजाला आरक्षणात न्यायालयीन आडकाठी आलेली आहे, परंतु या समाजाला न्याय देण्यासाठी देखील सरकारने आदिवासी समाजासाठी असलेल्या सर्व योजनांचा लाभ हा धनगर समाजाला देण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्याची अंमलबजावणी राज्यात सुरू आहे. सर्वसमावेशक विकास हाच या सरकारचं धोरण आहे. त्यामुळे जात धर्म पंथ न बघता सर्व समाज घटकांच्या विकासासाठी विविध योजनांच्या माध्यमातून त्यांचा विकास करण्याचा या सरकारचा प्रयत्न आहे. हा मला तमाम महाराष्ट्रातल्या जनतेला सांगायचं आहे. अल्पसंख्याक समाजाला देखील या अर्थसंकल्पातून काहीच दिलं नाही अशी प्रकारची दिशाभूल करणारी टीका काही सन्माननीय सदस्यांनी केली. वस्तुस्थितीचा विपर्यास करून जनता एक वेळ फसू शकते, पण सारखं तसं फसणार नाही हे लक्षात ठेवा. मी आज या ठिकाणी लक्षात आणून देतो, मौलाना आझाद आर्थिक विकास महामंडळाकडून राबवण्यात येणाऱ्या योजनांच्यासाठी अधिकचा निधी महामंडळाकडे असला पाहिजे. यासाठी शासनाने हमीची मर्यादा 30 कोटीवरून 500 कोटी रुपये केलेली आहे. साहजिकच 30 कोटीच्या मर्यादेत या योजना समाजासाठी राबवल्या जात होत्या, आता 500 कोटी रुपयापर्यंत राबवल्या जातील. त्यातून समाजातल्या तरुण तरुणींना संधी मिळणार आहे. अशाच प्रकारे सर्व दुर्बल घटकांचा विचार करताना निराधार, विधवा, दिव्यांग,
वृद्ध यांच्यासाठी देखील आम्ही वेगवेगळ्या पद्धतीनं समाज घटकांसाठी महामंडळ निर्माण केलेली आहेत. त्यांना देखील पुरेसा निधी अर्थसंकल्पामध्ये राखून ठेवलेला आहे. वारी समाज जो वर्षानुवर्ष पान, पिंपरी आणि मुसळीचं उत्पादन करतो त्यांचाही आम्ही विचार केलेला आहे. अध्यक्ष महोदय, समाजातला कुठलाही घटक त्याला आम्ही कुठं बाजूला ठेवलेलं नाही. तृतीयपंथींना देखील सर्वात पहिल्यांदा विचार कोणी केला असेल तर तो या सरकारने केला आहे. त्यांच्यासाठी स्वतंत्र धोरण आखलंय. त्यांच्या शासकीय सेवेची दारं बंद होती ती आम्ही उघडलेली आहेत. आपलं राज्य सामाजिक सुधारणा करणारं पुरोगामी राज्य आहे आणि त्यामुळे तृतीयपंथींच्यासाठी शासकीय शासन अंगीकृत व्यवसाय नोकरीची संधी देण्यात आलेली आहे. महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना 1.5 लाखाची 5 लाख केलेली आहे. अध्यक्ष महोदय, जरूर काही जण टीका करतात की काहीतरी निवडणुका डोळ्यासमोर ठेवून अर्थसंकल्प मांडलाय, परंतु सर्व समाज घटकांना न्याय देणारा अर्थसंकल्प मांडल्यानंतर देखील अतिशय ठोस योजना मांडल्यावर देखील अशी टीका तुम्ही करत असला तर मला वाटतं तुम्हाला तुमच्या मनामध्ये काहीतरी वेगळंच आहे. निवडणुका येतील जातील, सरकार येईल जाईल, पण यश मिळेल मिळणार नाही हा विचार करण्यापेक्षा राज्यातल्या आणि राज्याला जनतेला प्रगतीपथावर नेण्याचा निर्धारातनं आम्ही हा अर्थसंकल्प सादर केलेला आहे. हा निर्धार अर्थसंकल्प आहे. ह्या निर्धाराने आम्ही या अर्थसंकल्पाची अंमलबजावणी करणार आहोत. तुमच्यावर या अर्थसंकल्पाची जबाबदारी कुठल्याही परिस्थितीत त्यांच्यावर येणार नाही. या अर्थसंकल्पाची अंमलबजावणी करण्यासाठी आम्हीच लोक या बाबतीमध्ये काम करू. आमचंच सरकार पुन्हा येईल. सर्व प्रयत्नांची आम्ही पराकाष्ठा करू. या सरकारचा निर्धाराचा अर्थसंकल्प आहे. त्याकरता मी आता जाता जाता एवढंच सांगतो, आहे माझा निर्धार, देईल माझ्या मातीला आधार. आहे माझा निर्धार, देईल बळीराजाला मदतीचा हात. आहे माझा निर्धार, माय माऊलींना मिळून देईल सन्मान. आहे माझा निर्धार, महाराष्ट्र करीन सुजलाम सुफलाम. सन 2024-25च्या अर्थसंकल्पावर सभागृहामध्ये अतिशय चांगली चर्चा झाली. सन्माननीय सदस्यांनी चर्चेमध्ये भाग घेतला त्याबद्दल मी त्यांचं मनापासून आभार मानतो आणि माझे 2 शब्द संपवतो. धन्यवाद. मागण्यावर आपण चर्चा करू. मागण्यावर खूप बोलणार आहेत. आता अतिरिक्त संकल्पावरील सर्वसाधारण चर्चा समाप्त झाली आहे. चला काय मागण्यावर चर्चा करू. मागण्यावर चर्चा करायला हवी. बिल घ्यायचं. सन 2024चे विधानसभा विधेयक क्रमांक 14 महाराष्ट्र मालमत्तेच्या विरूपणास प्रतिबंध करण्याकरिता सुधारणा विधेयक 2024. सन 2024चे विधानसभा विधेयक क्रमांक 14 महाराष्ट्र मालमत्तेच्या विरूपणात प्रतिबंध करण्यासाठी सुधारणा विधेयक 2024 मांडण्यास मला सभागृहाची अनुमती मिळावी. प्रस्ताव असा आहे की सन 2024चे विधानसभा विधेयक क्रमांक 14 महाराष्ट्र मालमत्तेच्या विरूपणास प्रतिबंध करण्याकरिता सुधारणा विधेयक 2024 मांडण्यास अनुमती देण्यात यावी. विधानसभा विधेयक क्रमांक 14 महाराष्ट्र मालमत्तेच्या विरूपणास प्रतिबंध करण्यासाठी सुधारणा विधेयक 2024 मांडतो. प्रश्न असा आहे की सन 2024चे विधानसभा विधेयक क्रमांक 14 महाराष्ट्र मालमत्तेच्या विरूपणास प्रतिबंध करण्याकरिता सुधारणा विधेयक 2024 मांडण्यास सभागृहाची अनुमती आहे काय? अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत आहे, होयचे बहुमत आहे. प्रस्ताव संमत झाला. सन 2024चे विधानसभा विधेयक क्रमांक 14 महाराष्ट्र मालमत्तेच्या विरूपणास प्रतिबंध करण्याकरिता सुधारणा विधेयक 2024 मांडण्यात आले. सन 2024चे विधानसभा विधेयक क्रमांक 16 महाराष्ट्र स्पर्धा परीक्षा अनुचित मार्गास प्रतिबंध विधेयक 2024. सन्माननीय अजितदादा. मी अध्यक्ष महोदय, मी आपल्या अनुमतीनं अर्थसंकल्पातील अनुदानासाठीच्या मागण्यांवर चर्चा व मतदानाच्या संदर्भात
विधानसभा नियमातील नियम 251(1) मधील 10 दिवसांच्या कालावधीची तरतूद आहे ती महाराष्ट्र विधानसभा नियमातील कलम 97 स्थगित करण्यात यावी असा प्रस्ताव मांडतो. प्रस्ताव असा आहे की अर्थसंकल्पातील अनुदानासाठी मागण्यावर चर्चा व मतदानाच्या संदर्भात विधानसभा नियमातील नियम 251(1) मधील 10 दिवसाच्या कालावधीबाबतची जी तरतूद आहे ती महाराष्ट्र विधानसभा नियमातील नियम 57 अन्वये स्थगित करण्यात यावी. प्रश्न असा आहे की अर्थसंकल्पातील अनुदानासाठीच्या मागण्यावर चर्चा व मतदानाच्या संदर्भात विधानसभा नियमातील नियम 251(1) मधील 10 दिवसाच्या कालावधीबाबतची जी तरतूद आहे ती महाराष्ट्र विधानसभा नियमातील नियम 57 अन्वये स्थगित करण्यास सभागृहाची अनुमती आहे काय? अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत आहे, होयचे बहुमत आहे. प्रस्ताव संमत झाला. अध्यक्ष महोदय, सन 2024 चे विधानसभा विधेयक क्रमांक 16 महाराष्ट्र स्पर्धा परीक्षा अनुचित मार्गास प्रतिबंध विधेयक 2024 मांडण्यास मला आपल्या अनुमतीने सभागृहाची परवानगी मिळावी अशी मी आपणास विनंती करतो. प्रस्ताव असा आहे की सन 2024 चे विधानसभा विधेयक क्रमांक 16 महाराष्ट्र स्पर्धा परीक्षा अनुचित मागास प्रतिबंध विधेयक 2024 मांडण्यास अनुमती देण्यात यावी. प्रश्न असा आहे की सन 2024 चे विधानसभा विधेयक क्रमांक 16 महाराष्ट्र स्पर्धा परीक्षा अनुचित मागास प्रतिबंध विधेयक 2024 मांडण्याची सभागृहाची अनुमती आहे काय? अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत आहे, होयचे बहुमत आहे. प्रस्ताव संमत झाला. माननीय अध्यक्ष महोदय, मी आपल्या अनुमतीने सन 2024 चे विधानसभा विधेयक क्रमांक 16 महाराष्ट्र स्पर्धा परीक्षा अनुचित मार्गास प्रतिबंध विधेयक 2024 मांडतो. सन 2024 चे विधानसभा विधेयक क्रमांक 16 महाराष्ट्र स्पर्धा परीक्षा अनुचित मागास प्रतिबंध विधेयक 2024 मांडण्यात आले. अर्थसंकल्प मागण्यावर चर्चा करूया. पॉइंट ऑफ इन्फो मागण्यावरती चर्चा. बऱ्याच सदस्य बोलणार आहेत. मला वाटतं 1-1 मिनिटात सगळ्यांनी संपवावं. सागरजी, आपला मनापासून धन्यवाद अध्यक्ष महाराज. सभागृह आता पुढच्या आठवड्यात सभागृहाचा अध्यक्ष महोदय आज शेवट होणार आहे. अध्यक्ष महोदय, आमदारांच्या स्वतःच्या मतदारसंघाचे काही ना काही विषय, जिल्ह्याचे विषय, हे महत्वाचे विषय या सभागृहामध्ये सभागृहाच्या लक्षात आणि सरकारच्या लक्षात आणून दिले पाहिजे. कुठल्याही प्रकारचे अध्यक्ष महोदय आपण पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशनच्या माध्यमातून जे घेतले ते आतापर्यंत घेतले. अध्यक्ष महाराज, माझी विनंती आहे, आपला अधिकार आहे अध्यक्ष महाराज, आपला माननीय अध्यक्षांचा, पण सभागृहामध्ये कमीत कमी रोज 20, 25, 30 आमदारांना त्यांचे विषय मांडण्यासाठीची 1-2 मिनिटाची संधी आपण या सभागृहात औचित्याच्या माध्यमातून द्या, पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशनच्या माध्यमातून द्या, पण द्यावी अशी सभागृहाच्या सर्व सदस्यांच्या वतीनं माझी आपल्याला विनंती अध्यक्ष महाराज. मला वाटतंय 1-1 मिनिटात आपण संपवावं सगळं. घेऊया, आपण सगळ्यांना संधी देऊ, कारण मागण्यावरती चर्चा करण्यासाठी बरेचसे सदस्यांचं नावं आलेली आहेत, त्यामुळं बोलणाऱ्याची संख्या जास्त आहे. संभाजी भाऊ. हा अध्यक्ष महोदय, मागच्या 6 दिवसापासून लातूर इथं धनगर समाजाचे बांधव हे उपोषणावर बसलेले आहेत आणि धनगर समाजाची जी मागणी आहे की ST मध्ये त्यांचा समावेश करण्यात यावं. माझी आपल्या माध्यमातून सरकारकडे विनंती आहे, तातडीने जे बांधव धनगर समाजाचे ST मध्ये त्यांचा समावेश करण्यासाठीची जी मागणी केलेली आहे, सरकारने त्याची दखल घ्यावी आणि तातडीने हे आंदोलन, हे उपोषण कसं माघार घेता येईल आणि त्यांच्या मागण्याला न्याय कसा देता येईल असा सरकारने प्रयत्न करावा. शासनाने दखल घ्यावी आणि उचित कारवाई करावी. प्रशांत ठाकूर साहेब. अध्यक्ष महोदय, रायगड जिल्ह्यातल्या खालापूर तालुक्यातल्या तांबाटी ग्रामपंचायतीच्या हद्दीमध्ये
टाटा कॅन्सर हॉस्पिटल आणि रिसर्च सेंटरच्या साठी शासनाच्या माध्यमातून 25 एकर जागा ही त्यांना देण्यात आलेली आहे. एक चांगला प्रकल्प त्या ठिकाणी होतोय. मात्र या ठिकाणी असलेली जी आदिवासींची घरं आहेत, या आदिवासींची घरं तिथून काढून टाकतंय शासन. त्यांचं पुनर्वसन झालं पाहिजे अध्यक्ष महोदय. त्याचप्रमाणे तांबाटी ग्रामस्थांच्या शेतीसाठी जाण्या येण्याचे जे रस्ते होते, हे रस्ते सुद्धा या प्रकल्पामुळे बंद होणार आहेत. त्यांना काहीतरी पर्यायी मार्ग हे काढून देणं आवश्यक होतं. तर त्यामुळे असा पर्यायी रस्ता आणि आदिवासी बांधवांच्या घरांचं पुनर्वसन हे करण्याच्यासाठी शासनानं निर्देश द्यावेत, अशी मी आपल्याला या ठिकाणी औचित्याच्या मुद्द्याद्वारे विनंती करतो. केळकर साहेब, ठीक आहे. अध्यक्ष महोदय, ठाणे शहरामध्ये जुन्या मोडकळीस आलेल्या इमारतींचं गृहनिर्माण प्रकल्प खूप वेग घेत आहे. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी या गृहनिर्माण संस्था ज्या आहेत त्या कराराद्वारे विकासाची नेमणूक करतं. त्यातील काही जण विकासकाकडे जागा पण ताबा देतात आणि काहींचा अज्ञानाचा फायदा घेऊन विकासक कराराद्वारे बांधून ठेवल्याचेही प्रकार घडत आहेत. अध्यक्ष महोदय, सद्यस्थितीत वर्षानुवर्ष अनेक प्रकल्प जे आहेत ते रखडल्यामुळे हजारो रहिवासी जे आहेत ते अतिशय त्रस्त आहेत. यामध्ये ठाण्यामध्ये नौपाडा पाचपाखाडी भागात तर अनेक सोसायट्यांचा पुनर्विकास अनेक वर्ष काळ रखडला आहे. या संबंधामध्ये अध्यक्ष महोदय, जागेचा ताबा घेतल्यानंतर प्रत्यक्ष विकासकाने बांधकामास सुरुवात न करणे, करारामधील त्रुटींचा फायदा घेऊन सभासदांना भाडे देणे बंद करणे, करारातील अटी व शर्तीचा भंग होऊन विकासक बदलले, हे जाचक होऊन बसलेलं आहे अध्यक्ष महोदय. आणि त्याच्यामुळे याच्या संबंधामध्ये अशा सगळ्या प्रकारांना ही फसवणूक आहे, दिशाभूल आहे आणि रहिवाशांना अतिशय त्रासदायक आहे अध्यक्ष महोदय. आणि त्यामुळे याला आळा घालण्यासाठी आणि बाधित लोकांना दिशा देण्यासाठी फसवणूक करणाऱ्या विकासांकरता एक वेगळं असं धोरण शासनाने निर्माण करावं की जेणेकरून ठराविक काळामध्ये त्यांचा इमारतीचा विकास होईल आणि फसवणाऱ्यांवर देखील त्या ठिकाणी धाक बसेल. राऊत साहेब. महोदय, माता रमाबाई आंबेडकर हे नाव एक आदर्श स्त्रीचे नाव असून त्या नावाला साजेसे असे वर्तन करणारे नगर निर्माण व्हावे या हेतून गंधकुटी विहाराची स्थापना दलित पॅंथरचे संस्थापक कालकथित राजा ढाले याने 40 वर्षापूर्वी केलेली होती. बौद्ध धम्माचा निशुल्क प्रचार प्रसार व्हावा आणि निस्वार्थ उद्दिष्ट त्यांचा होता. विहाराच्या बांधकामापासून ते आजतागत डागजुगीसाठी लागणारा खर्च स्वतः राजा ढाले साहेबांनी व त्यांच्या पत्नींनी केला होता. समाजसेवेच्या हेतूने त्यातून कोणतेही उत्पन्न न घेण्याचा त्यांचा मानस आजतागत कायम आहे. दिनांक 28 जून 2024 रोजी सदर बुद्ध विहाराची तोडफोड झाली आहे अध्यक्ष महोदय, व त्यामध्ये ढाले कुटुंबियांनी स्थापित केलेली बुद्ध मूर्ती सुद्धा गायब करण्यात आली आहे. सदर बुद्ध विहाराचे सर्व कागदपत्रे राजा ढाले व त्यानंतर दीक्षा ढाले यांच्या पत्नीच्या नावे आहेत. दिगंबर पाईकराव या कॉन्ट्रॅक्टरने कुठलीही शासनाची परवानगी न घेता सदर बुद्ध विहार तोडलेला आहे अध्यक्ष महोदय. याची शासनाने नोंद घेऊन याविषयी निश्चितपणे संबंधितांवर उचित कारवाई करावी अशी विनंती आपल्या माध्यमातून शासनाने दखल घ्यावी. प्रताप अडचण. अध्यक्ष महोदय, माझ्या मतदारसंघातून एक मेसेज आला आता सकाळी. विरुळ रोंघे या गावातील एकाच कुटुंबातील 2 सख्खे भाऊ प्रवीण साव आणि राजेंद्र साव यांच्या दोन्ही मुली चैताली राजेंद्र साव 11 वर्ष आणि नंदिनी प्रवीण साव 10 वर्ष यांना काल झोपेतच म्हणजे डिहायड्रेशन होऊन दोघींचाही दुर्दैवी मृत्यू झाला आणि 2 लहान मुलांचा उपचार सध्या सुरू आहे. आणि माहिती अशी आहे की त्या भागातील पाईपलाईन ही सांडपाण्याच्या मधून जात असल्यामुळे आणि वारंवार तक्रारीत गेल्यानंतर सुद्धा त्या दुरुस्ती न झाल्यामुळं हा प्रकार घडला आहे. हा अत्यंत दुर्दैवी प्रकार आहे आणि त्यामुळं शासनानं तात्काळ या संदर्भात चौकशी करून तिथल्या बीडीओंशी संबंधित बोलून आणि त्यांना याची चौकशी करून संबंधितांवर कारवाई करावी आणि या कुटुंबाला आधार द्यावा अशी विनंती. शासनाने याची दखल घ्यावी. यशवंत माने साहेब. पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन द्वारे मी एक महत्वाची व गंभीर बाब सरकारच्या निदर्शनास आणून देऊ इच्छितो. मी काल माझ्या मतदारसंघातील गुळवंची या गावामध्ये विष्णू हरिदास भाजनावळे हा शेतकरी स्वतःच्या घरचे 24 ते 28 म्हशी शेतामध्ये चारायला घेऊन गेल्यानंतर
संध्याकाळी 6 नंतर ज्यावेळेस स्वतः शेतकरी म्हशी घरी घेऊन जात असताना गावाच्या कडेला असणाऱ्या बंधाऱ्यामध्ये पाणी पिण्यासाठी गेले असता MSEBची तार तुटून त्या पाण्यामध्ये पूर्ण करंट लागला होता आणि त्याच्यामध्ये 3 वर्षापासून 10 वर्षाच्या वयाच्या म्हशींचा एकाच वेळेस 24 म्हशींचा मृत्यू झालेला आहे। त्याच्यामध्ये तात्काळ आपण आदेश देण्यात यावेत की ही काय आपत्ती नाही, आपत्तीच्या दराप्रमाणे नाही, परंतु बाजार मूल्याप्रमाणे त्या शेतकऱ्यांना त्याची किंमत मिळली पाहिजे तात्काळ। त्या शेतकऱ्याला एकही गुंठा जमीन नाही, पूर्ण 10 ते 12 जण त्या घरामध्ये राहतात, ते सर्वजण त्याच्यावरती उदरनिर्वाह त्यांचा आहे। त्यामुळे लेंदी प्रोसेस न करता तात्काळ त्याचे पंचनामे आज सकाळी केलेले आहेत, परंतु त्याचा जो लागणारा म्हणजे भरपाई जी आहे ती आपण आपल्या माध्यमातून तात्काळ देण्यात यावी, नाहीतर त्या कुटुंबाला उदरनिर्वाह करण्यासाठी सुद्धा अडचणी निर्माण होऊ शकतात। अशाच पद्धतीची घटना 7 सप्टेंबर रोजी टाकळी सिकंदर या गावामध्ये घडली। एक गरीब कापसे श्रेया कापसे म्हणून मुलगी होती, श्रेया धनंजय कापसे, वय तिचं वर्ष 7 वर्ष। त्या ठिकाणी 7 सप्टेंबर 2023 ला तार तुटली, त्या मुलीचं पूर्ण एक बाजूचं अंग जळलं गेलं। भाजल्यानंतर दवाखान्यात ऍडमिट केलं, तेव्हा अधिकाऱ्यांनी सांगितलं की आम्ही खर्च करू, केस वगैरे दाखल करू नका। थोडाफार त्यांनी खर्च केला, आम्ही काय खर्च केला, परंतु त्या मुलीचा दुर्दैवी मृत्यू 2 जानेवारी 24 ला झाला। संबंधित पाल्याने MSEB कडे अर्ज केल्यानंतर त्या अधिकाऱ्यांनी सांगितलं गेलं की याची केस नोंद केलेली नाही। त्यामुळे याही केसेसचा आपण या ठिकाणी गांभीर्याने विचार करून त्याही कुटुंबाला आपल्या मार्फत न्याय देण्यात यावा एवढी विनंती करतो। सन्मान्य सदस्य महेश बालदी करता सरकारचं लक्ष वेधू इच्छितो। अध्यक्ष महोदय, नव्या मुंबईतल्या उल्वा नोड येथे जे आठवडी बाजार सिडको आणि पोलिसांच्या संगनमताने चालू आहेत ते तात्काळ बंद करावं। अटल सेतू संपल्यानंतर नवी मुंबईतले एक विकसनशील शहर म्हणून उल्वे नोड डेव्हलप होते आणि त्या ठिकाणी असे अवैध रस्त्यावर चालणारे धंदे आता अधिवेशन काळामध्ये बंद केलेत, हे कायम बंद व्हावे ही माझी पहिली मागणी। आणि दुसरी मागणी, पनवेल ते कोण या रोडवर असलेले जे डान्स बार आहेत आणि आता पब आणि डान्स बार याच्यावर चाललेल्या काऊमुळे सध्या बंद आहेत, हे असेच कायम बंद राहावेत ही शासनाच्या दरबारी माझी विनंती आहे। आणि आपण प्रशासनाला आणि पोलिसांना हे सांगावं की हे जे पनवेल कोण गावाच्या हायवेला असलेले डान्स बार आहेत ज्याच्यामुळे असंख्य ऍक्सिडेंट होत आहेत, हे कायमचे बंद करावेत ही सरकारकडे माझी मागणी। सन्मान्य सदस्य लटकेताई। अध्यक्ष महोदय, माझ्या मतदारसंघात कालच पश्चिम द्रुतगती महामार्गावर गुंदवली अंधेरी पूर्व इथे उड्डाणपुलाचा भाग कोसळला। सायंकाळची दुर्घटना झाली होती। सुदैवाने तिकडे वाहतूक म्हणजे व्हेइकल्स कमी होते, पण सदरच्या पुलाची देखभाल ही सर्व सार्वजनिक बांधकाम विभागाकडे होती। त्यानंतर ती MMRDA कडे गेली आणि नंतर शेवटी ती मुंबई महानगरपालिकेकडे हस्तांतरित करण्यात आलेली आहे। सदर पुलाचे स्ट्रक्चरल ऑडिट नामांकित कंपनी VJTI या संस्थेमार्फत करण्यात आली। या संस्थेने सदर पूल धोकादायक असल्याबाबत अहवाल दिला। पूल विभागाने अहवालाच्या अनुषंगाने पुलाची डागडुजी तात्पुरत्या स्वरूपात केली, पण या पुलाच्या कामासंदर्भात महानगरपालिकेने निविदा देखील काढलेली आहे। कामास सुरुवात करण्याच्या दृष्टीने ठेकेदार नेमण्यात आलेला नाही। सदर पुलाचे काम हिरानंदानी कडून थांबविण्यात आल्याचे मला समजते। अध्यक्ष महोदय, या धोकादायक पुलाला लागून शॉपिंग सेंटर, गाड्याचे पार्किंग आदीची व्यवस्थाही करण्यात आलेली होती, परंतु या पुलाखाली आता मोठ्या प्रमाणात गर्दुल्यांचा वावर आहे। अध्यक्ष महोदय, उक्त उड्डाण पुलाच्या काही भाग कोसळल्यामुळे वित्तहानी झालेली आहे। या पुलाखाली जी जागा निर्जन आहे, या पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशनच्या निमित्ताने मुंबईतील सगळ्यात जुन्या पुलांचे स्ट्रक्चरल ऑडिट व्हावे व नवीन पुलाच्या बांधकामाची संबंधित विभागातील अधिकाऱ्यांमार्फत पाहणी व्हावी व अशा दुर्घटना पुन्हा होऊ नयेत म्हणून तात्काळ उपाययोजना करावी अशी माझी आपणाकडे मागणी आहे। धन्यवाद। ठीक आहे, सन्माननीय आशिष भाऊ शेलार साहेब। अध्यक्ष महोदय, एका गंभीर विषयाकडे मी आपल्या माध्यमातून लक्ष वेधू इच्छितो।
अध्यक्ष महोदय, हा विषय वारंवार या सभागृहामध्ये चर्चेला याआधी गेला. मुंबई उपनगरामध्ये नॉन ॲग्रिकल्चरल टॅक्स म्हणजे NA टॅक्स हा त्या ठिकाणी त्याच्या नोटीस दिल्या जातात. गेल्या काळामध्ये त्याच्यावर स्थगिती जरूर दिली, स्टे जरूर दिला, तरी अध्यक्ष महोदय मुंबई शहरामध्ये NA टॅक्स नाही, पण उपनगरामध्ये जागांच्या ठिकाणी इमारती झाल्या, त्यांच्याकडनं बांधकामाचा त्या ठिकाणी प्रीमियम घेतला, त्या ठिकाणी कर वसूल केला, पण तरी रिकरिंग दरवर्षी NA टॅक्स येतो. आणि माझ्या मतदारसंघामध्ये वांद्रे पश्चिममध्ये सॉल्सेट सोसायटी असेल, सेंट सेबेस्टियन सोसायटी असेल, सांताक्रूज खार या भागामध्ये या NA टॅक्सचं बर्डन नागरिकांवर उगाचच होत आहे. ते रद्द करण्यात यावं अशा स्वरूपाची मागणी मी आपल्या माध्यमातून शासनाकडे करत आहे. सन्माननीय सदस्य गुटे साहेब. अध्यक्ष महोदय, गंगाखेड तालुक्यामध्ये म्हातपुरी महसूल मंडळामध्ये अतिशय पाऊस होऊन ढगफुटी झालेली आहे आणि त्या ढगफुटीमुळे अध्यक्ष महोदय म्हातपुरीमध्ये धारासूर, मराळ सावंगी, गौंडगाव, चिंचटाकळी, खळी, ब्राह्मणतवाडी, रुमना, जवळा, सायळा, सुनेगाव, नागठाणा, धारखेड, मुळी, दुसलगाव, म्हातपुरी, बांबरवाडी शिवारात ह्या प्रचंड ढगफुटी झाल्यामुळे अतोनात म्हणजे शेतकऱ्याचं नुकसान झालेलं आहे अध्यक्ष महोदय. आणि शेतामध्ये 2-2, 3-3 फूट, 4-4 फूट पाणी आलेलं आहे अध्यक्ष महोदय. आणि जवळजवळ गाड्या, कित्येक अशा गाड्या वाहून गेलेल्या आहेत, गाड्या पण वाहून गेलेल्या आहेत. अध्यक्ष महोदय, आपल्या वतीनं मी आपल्या म्हणजे सरकारला सांगू इच्छितो की ताबडतोब याचे पंचनामे करावेत आणि जे जमीन खरडून गेलेली आहे त्या खरडून जमिनीला दिलेल्या त्याला पण अनुदान द्यावं आणि ताबडतोब पंचनामे करून त्यांना नुकसान भरपाई द्यावी, आपल्या याने सरकारला सांगू इच्छितो. धन्यवाद अध्यक्ष महोदय. सन्माननीय सदस्य अभिमन्यू पवार. धन्यवाद अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, शासनाच्या माध्यमातून माननीय चंद्रकांतदादा पाटील यांनी परवा घोषणा केली आहे की महाराष्ट्रामध्ये 5 नवीन शासकीय इंजिनिअरिंग कॉलेजची घोषणा त्यांनी केलेली आहे. अध्यक्ष महोदय, लातूरमध्ये आपण सगळे माहित आहे महाराष्ट्रामध्ये की लातूर हे एज्युकेशनल हब आहे. लातूर आज महाराष्ट्रामध्ये अव्वल आहे शिक्षणामध्ये. लातूरला एकतर मराठवाड्यामध्ये कायम दुष्काळ असतो अध्यक्ष महोदय. त्यामुळे लातूरच्या गरिबाच्या लेकरांना किंवा सर्वसामान्य लेकरांना इंजिनिअरिंग होता व्हावं यासाठी लातूरला ही शासकीय महाविद्यालयाची आवश्यकता आहे. अध्यक्ष महोदय, परवाच दादा पाटलांनी 300 कोटी तरतूद यात केल्याची घोषणा केली आहे. माझी विनंती आपल्या माध्यमातून आहे अध्यक्ष महोदय की खरं म्हणजे लातूरला तो खूप आवश्यकता आहे. लातूरला मध्यवर्ती ठिकाणी इमारत आहे आणि सगळं काही इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलप आहे. पॉलिटेक्निकची बिल्डिंग वेगळी आहे, इंजिनिअरिंग कॉलेजची बिल्डिंग वेगळी आहे. त्यामुळं आणि त्या ठिकाणी वेल इक्विप्ड लॅब पण आहे अध्यक्ष महोदय, स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स आहे आणि पॉलिटेक्निकला आज सुद्धा ME आणि PhD असलेले आणि शिक्षक आहेत, प्राध्यापक आहेत. सगळं इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलप असताना हा लातूरवर सुद्धा अन्याय आहे अध्यक्ष महोदय. ज्या अर्थी महाराष्ट्र सरकारने 5 महाविद्यालयाची घोषणा केली आहे त्यात अजून एक महाविद्यालय लातूरला शासकीय इंजिनिअरिंग कॉलेज काढावं अशी माझी विनंती आपल्या माध्यमातून शासनाला आहे. आज आपल्या सभागृहाचे सन्माननीय सदस्य श्रीयुत बच्चू कडू यांचा वाढदिवस आहे. त्यांना सभागृहाच्या वतीने वाढदिवसाच्या शुभेच्छा. सन्माननीय रोहितजी पवार. या पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशनच्या माध्यमातून सरकारचं एका महत्वाच्या विषयाकडे मी लक्ष वेधण्याचा प्रयत्न करतो. अध्यक्ष महोदय, खासदार निलेश लंके अहिल्यानगरच्या कलेक्टर कचेरीवर त्या ठिकाणी आंदोलन करत आहेत. कांदा उत्पादक शेतकऱ्यांना तसं दूध उत्पादक शेतकऱ्याला चांगलं असं अनुदान सरकारच्या माध्यमातून मिळावं, कारण का रेट हे आता शेतकऱ्याला परवडत नाही. अध्यक्ष महोदय, मगाशी आपण ऐकलं असेल फायनान्स मिनिस्टर साहेब बोलत असताना त्यांनी सांगितलं की दूध पावडर ही एक्सपोर्ट करण्यासाठी आम्ही अनुदान देऊ. अध्यक्ष महोदय, इथं विरोधाभास आहे. केंद्र सरकार दूध पावडर आयात करते आणि आपलं राज्य सरकार निर्यात करण्याचं त्या ठिकाणी बोलत आहे आणि आयात केल्यामुळे केंद्र सरकारचा जो निर्णय त्याच्यामुळे दुधाचे भाव हे पडू शकतात अध्यक्ष महोदय. त्यामुळे या विषयाकडे सरकारने लक्ष दिलं पाहिजे. तसंच अध्यक्ष महोदय, माझ्या मतदारसंघातले जे शेतकरी आहेत तिथे असणाऱ्या सर्व प्रशासकीय अधिकाऱ्यांच्या मदतीने
रोजगार हमी योजनेच्या अंतर्गत खूप मोठं काम गेल्या 3 वर्षामध्ये आम्ही केले आणि 6,000 शेतकऱ्याचा विहिरीचे प्रकरण त्या ठिकाणी आम्ही मंजूर केलेले. अध्यक्ष महोदय, तिथं काही प्रशासकीय अधिकारी वेगळ्या पद्धतीने त्या विषयाकडे बघत असल्यामुळे गेले काही महिने तिथं मस्टर हे निघत नसल्यामुळे तणावाचं वातावरण माझ्या मतदारसंघामध्ये त्या शेतकऱ्याच्या कुटुंबामध्ये आहे. त्यामुळे अध्यक्ष महोदय, सरकारने त्याच्यामध्ये लक्ष घालून शेतकऱ्याचं कुठल्याही परिस्थितीमध्ये नुकसान होऊ नये याची दक्षता घ्यावी. जर शेतकऱ्याचं नुकसान होत असेल तर तिथं खूप मोठं आंदोलन ही होण्याची शक्यता आहे. एवढंच या ठिकाणी सांगतो. शासनाने याची दखल घ्यावी. केचे साहेब, दादाराव केचे साहेब. महोदय, या राज्याचे उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजितदादा पवार यांनी अर्थसंकल्प सादर करत असताना अनेक घटकांना न्याय देण्याचं काम केलं. त्याच आधारावर चर्चा घ्यायला पाहिजे. हा धोरणात्मक निर्णय या शासनाच्या माध्यमातून झाला पाहिजे ही माझी अपेक्षा आहे आणि सभागृहाची सुद्धा तेच अपेक्षा आहे. रात्री बेरात्री आमचा शेतकरी काबाड कष्ट करतो, शेतात जातो. एखाद्या शेतकऱ्याला जर सर्पदंश झाला त्याला 5 रुपये सुद्धा मिळत नाही. ज्या अर्थी वाघाच्या हल्ल्यामध्ये एखादा शेतकरी दगावल्यानंतर त्याला 25 लाखाची मदत दिली जाते, त्याच आधारावर सर्पदंशे जर एखादा शेतकरी मृत्युमुखी पडला त्यालाही 25 लाखाची मदत दिली गेली पाहिजे. यासाठी धोरणात्मक निर्णय घेण्याची गरज आहे. तसेच एखाद्या शेतकऱ्यांच्या शेतातील गंजी, मग ते गव्हाची असो, तुरीची असो, सोयाबीनची असो, चण्याची असो, कोणत्याही पिकाची असो, त्याला आग जर लागली त्याला 5 रुपये सुद्धा मदत मिळत नाही. त्यासाठी सुद्धा शेतकऱ्यांना आर्थिक मदत मिळावी या भावनेतून हा धोरणात्मक निर्णय घेण्याची आज गरज आहे. असंच आगीने एखादं दुकान जर आग लागल्यानंतर पेटलं, त्याचा आधार चालला जातो, त्या आधारावर त्या दुकानदारांचं उपासमारी होतो. अशा आधारावर त्याला सुद्धा आर्थिक मदत ही मिळाली पाहिजे. हा धोरणात्मक निर्णय शासनाने घ्यावा ही आग्रहाची विनंती करतो. धन्यवाद. मनीषा शेवट आता करू. विषयावर सभागृहाचं लक्ष वेधू इच्छिते की अध्यक्ष महोदय, मुंबई महानगरपालिकेमध्ये जन्म मृत्यूचे जे दाखले देतात त्याचं सर्व्हर हे गेले 20 दिवसापासून बंद आहे. अध्यक्ष महोदय, अनेक परदेशातून जे आमचे आई वडील गेल्यानंतर तिकडची त्यांची मुलं अल्प मुदतीच्या रजेवर मुंबईमध्ये येत असतात आणि गेल्या 22 दिवसापासून जन्म मृत्यूचे दाखले न मिळाल्यामुळे लोकांचे हाल होत आहेत. तरी मी आपणामार्फत सन्माननीय मंत्री महोदयांना सांगू इच्छिते की हे सर्व्हर का डाऊन आहे, नवीन सॉफ्टवेअर जे बनवलंय त्याच्यामध्ये काय प्रॉब्लेम आहे का, नाहीतर त्यांनी मॅन्युअली तरी त्यांना दाखले द्यायला पाहिजेत, जेणेकरून परदेशातून आलेले लोक आहेत त्यांना पुन्हा आपल्या नोकरीवर जाण्यासाठी लवकरात ते लवकर जाऊ शकतात. म्हणून जन्म मृत्यूचे दाखले लवकरात लवकर देण्यात यावे. अध्यक्ष महोदय, एकच मिनिट. लवकर घ्या. अध्यक्ष महोदय, आपणास सांगू इच्छिते की मुंबईतील अनेक शाळेतील मुलं आज समोर इकडे बसलेली आहेत. ही सभागृहामध्ये सभागृह बघण्यासाठी येतात. अध्यक्ष महोदय, त्या मुलांना पावसामध्ये उभं राहावं लागतं, बाहेर शेड नाहीये, तिकडे शौचालयाची सुद्धा व्यवस्था नाहीये. तरी अध्यक्ष महोदय, आपल्या वतीने मी विनंती करते की एक कॉमन टॉयलेट विधान भवनाच्या आवारात असावं. सन्मान्य दिलीप मामा. अध्यक्ष महोदय, माझ्या विभागातील जयभीम नगर या लोकवस्तीवरती महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी कारवाई केलेली आहे, त्याचा मी जाहीर निषेध करतो. अध्यक्ष महोदय, मी शासनाकडे मागणी करतो की या ठिकाणी त्यांच्या हक्काची घरं शासनाच्या नियमाप्रमाणे, महानगरपालिकेच्या नियमाप्रमाणे त्यांच्या हक्काची घरं त्यांना मिळाली पाहिजेत. सध्या पावसाळा आहे, फुटपाथवरती राहत आहेत आणि त्यामुळे त्यांच्या फुटपाथवर ज्या ठिकाणी त्यांनी राहत आहेत फुटपाथवरती त्याच्या शेजारी महानगरपालिकेकडे निवारा शेड आहे. माझी शासनाला विनंती आहे की त्या निवारा शेडमध्ये तात्पुरतं पावसाळ्यापुरतं त्यांना त्या ठिकाणी राहायची व्यवस्था करावी आणि शासनाने त्यांच्या हक्काची घरं त्यांना द्यावीत. आवाड साहेब. अध्यक्ष महोदय,
मी अत्यंत महत्वाच्या पॉइंटवर उभा आहे. अध्यक्ष महोदय, पावसामध्ये एक साधारण 2 लाख विद्यार्थ्यांचं प्रतिनिधित्व करणारं एक मंडळ उपोषणाला बसलं आहे बेमुदत. अध्यक्ष महोदय, ज्या काही पोलिसांची भरती चालू आहे त्याच्यामध्ये मागचे 2 वर्ष कोविडची 2 वर्ष भरती न झाल्यामुळे काही पोरांचं वय त्याच्यामुळे वरती गेलेलं आहे. तर त्यांनी असं विनंती केली होती सरकारला, त्याच्यामध्ये 2 लाख पोरं आहेत, की वयाची ऍडजस्टमेंट करा, कारण का तुमच्या म्हणजे सरकार नाही पण कोरोनामुळे त्यांची भरती झालेली नाही, तर आमचं वय गृहीत धरावं. आम्ही एवढे वर्ष तिथे प्रॅक्टिस केली, आम्हाला गृहीत धरून आम्हाला परीक्षा बदला बसू द्यावं. तर मला वाटतं सरकारने हे गांभीर्याने घ्यावं आणि त्यांना न्याय द्यावा. दुसरी गोष्ट, ऐन पावसाळ्याच्या दिवसामध्ये हाजी मलंग येथे पावसाळ्याच्या दिवसांमध्ये घरं पाडण्यात आली आहेत. खरं नियमानुसार आणि कायद्यानुसार पावसाळ्यात घरं पाडता येत नाहीत, तरी देखील अतिक्रमण असलं तरी पाडता येत नाही, पण तरी देखील ही घरं पाडण्यात आली आहे. सरकारने याचा गंभीर दखल घ्यावी, शासनाने याची दखल घ्यावी. राजू नवगुरे. मुदतवाढ मिळण्याबाबत एससीबीसी कास्ट लेट मिळाल्यामुळे फॉर्म भरू शकले नाहीत. 14 ते 15 एप्रिल दरम्यान ईमेल ओटीपी येत नव्हता व सर्व्हर डाऊन असल्यामुळे आम्ही फॉर्म भरू शकलो नाहीत. असे 15 दिवस पहिले घेतोय वाढ मध्ये आपल्या एससीबीसी कास्ट मिळाली नाही, त्याच्यामुळे पोलीस भरती फॉर्मच्या बाबतीमध्ये मुदतवाढ मिळाली पाहिजे. ते मुलं आता माझ्या मतदारसंघातले असतील, महाराष्ट्रातील उपोषणाला बसलेले आहेत, त्यांना न्याय देण्याचं काम शासनाच्या माध्यमातून व्हावं व पोलीस भरती फॉर्मसाठी मुदतवाढ मिळावी. दुसरा एक विषय असा होता अध्यक्ष महोदय, रखडलेली शिक्षण भरती प्रक्रिया युद्ध पातळीवर पूर्ण करण्याबाबत शिक्षण भरती निवड 25/2/2024 महाराष्ट्र शासनानं जे प्रशासन विभागाच्या माध्यमातून परिपत्रक काढले, त्या माध्यमातून रखडलेली जी शिक्षक भरती प्रक्रिया आहे ती युद्ध पातळीवर पूर्ण करण्याबाबत क्लिअर करा म्हणून. सिद्धार्थ शिरोळे लास्ट आता. फिटनेस सर्टिफिकेट रिन्युअल हे करून घेणं हे कंपल्सरी असतं. रिन्युअल हे बऱ्याच वेळा वेळेत होत नाही आणि त्याच्यामुळे आपल्या शासनाने प्रत्येक दिवशी पर दिवशी त्यांना 50 रुपयाचा दंड आकारला जातो समजा रिन्युअल वेळेत झाले नाही तर. अध्यक्ष महोदय, रिक्षावाल्यांचं तसंही हातावरचं पोट असतं आणि हे सगळे त्यांचे खर्च वगळल्यानंतर कुठे तर फिटनेस रिन्युअलला त्यांना तरतूद करता येते आणि त्यामुळे अध्यक्ष महोदय हा त्यांच्यावरती एक मोठा अन्याय आहे. अध्यक्ष महोदय, आज पुण्यात कलेक्टर ऑफिस समोर रिक्षावाल्यांचं धरणे आंदोलन हे चालू आहे. तेव्हा माझी आपल्याला अध्यक्ष महोदय आपल्या मार्फत विनंती आहे आणि शासनाला विनंती आहे की फिटनेस सर्टिफिकेट रिन्युअलचा जो दंड प्रतिदिन 50 रुपये आकारला जातो हा शासनाने तातडीने रद्द करावा. अध्यक्ष महोदय, मी आपल्या माध्यमातून शासनास विनंती करू इच्छितो की वीर सेवक हक्का विकास महामंडळ ची मागणी वारंवार या सभागृहात करण्यात आलेली आहे. त्या संदर्भातले काही लोक त्या समाजाची उपोषणाला सुद्धा बसले होते. परवा दिवशी त्यांचं उपोषण सोडण्यात आलेलं आहे. गेली सातत्याने 5-10 वर्षापासूनची ही मागणी आहे. तर त्या महामंडळ जसं इतर महामंडळ निर्माण झाले त्याच धर्तीवर वीर सेवक विकास महामंडळाची निर्मिती व्हावी व त्या समाजाला न्याय द्यावा. कंसात ढोर समाजाला ही विनंती मी आपणास करतो आपल्या माध्यमातून. ठीक आहे. साठम साहेब. पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशनच्या मार्फत मी शासनाचे लक्ष वेधू इच्छितो की माझ्या मतदारसंघामध्ये जुहू ट्रान्समीटर मिलिटरी ट्रान्समीटर स्टेशनच्या 500 मीटरच्या रेडियसमध्ये पुनर्विकासावरती जी बंदी घालण्यात आलेली आहे त्या संदर्भातली जी नस्ती आहे ती केंद्राच्या संरक्षण खात्याकडे पुढे गेलेली आहे. त्यामुळे माझी शासनालाही विनंती आहे की केंद्राच्या संरक्षण खात्याकडे पाठपुरावा करून ती नस्ती लवकरात लवकर कार्यान्वित करून त्या ठिकाणी जुहू ट्रान्समीटर मिलिटरी स्टेशनच्या 500 मीटरच्या रेडियस मधल्या असलेल्या पुनर्विकासाच्या बांधकामावरची बंदी ही हटवण्यात यावी व त्या ठिकाणी असलेल्या मध्यमवर्गीय सर्व नागरिकांना दिलासा देण्यात यावा. सन्मान्य सदस्य चेतनजी तुपे. अध्यक्ष महोदय, मी अतिशय एक नंबर तुमचा आहे. गंभीर आणि एका महत्वाच्या विषयाकडे आपल्या माध्यमातून शासनाचं लक्ष वेधू इच्छितोय. माझ्या हडपसर विधानसभा मतदारसंघामध्ये रामटेकडी नावाचा एक भाग आहे. या भागामध्ये गेल्या काही दिवसापूर्वी गुंडांनी हैदोस घातला, धारदार शस्त्र हातात घेऊन तिथे दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न केला. रात्रीच्या वेळी एक रिक्षा चालक
त्याचं उदरनिर्वाह करून परत येत असताना तांदळे कुटुंबियातील त्याच्या रिक्षाला अडवून त्याच्यावरती प्राणघातक हल्ला केला गेला. त्याच्यामध्ये त्याच्या हाताची बोटं तुटली. काही लोकांवरती डोक्यामध्ये धारदार शस्त्रांनी वार करून त्यांना जखमी करण्याचा, जीवे मारण्याचा प्रयत्नही या सगळ्या गुंड टोळक्यानं केला. त्यानंतर ते लोक पोलीस चौकीला कंप्लेंट द्यायला जात होते. त्याच्यामुळं त्यांच्या घरावरती, त्याच्या आजूबाजूच्या वस्तीमध्ये हल्ला करत दहशत माजवला, तोडफोड केली. घरातली लोक जर वरच्या बाजूनी बघायला आली तर त्यांच्या दिशेने कुंड्या फेकण्यात आल्या, धारदार शस्त्र फेकण्यात आली आणि हे वारंवार घडतंय. त्याच्यामुळं या गोष्टीकडं शासनाने गंभीरपणे लक्ष देऊन या सर्व जे टोळकं आहे दुडगूस घालणारं यांना कठोर शासन करावं अशी मी आपल्या माध्यमातून शासनाकडे मागणी करत आहे. ठीक आहे राजपूत साहेब. मी एक जलसंपदा विभागाच्या अतिशय गंभीर विषयावर बोलतोय की 2023 मध्ये प्रशासकीय मान्यता या डिपार्टमेंटच्या झाल्या आणि सुधारित प्रशासकीय मान्यता झाल्यानंतर तिथलच्या कार्यकारी अभियंता शापोरे मॅडम यांनी आतापर्यंत त्यांना कार्यादेश दिले नाही, त्यांना वर्क ऑर्डर दिल्या नाही. आणि मागच्या वेळेस 2022ला आमचा भिलदरीचं धरण जेव्हा फुटलं होतं तेव्हा कैक लोकांच्या जमिना पूर्ण खडून वाहून गेल्या होत्या, जीवित हानी झाल्या होत्या, म्हशी मारल्या होत्या. आज गंभीर विषय झालेला आहे. गंभीर विषयाची तात्काळ त्याची दखल घेऊन आणि 1 वर्षापासून प्रलंबित पडलेलं आहे. 5-25 लोक एक्सपायर होतील आणि तेव्हा त्याचं काम करणार का आपण धरणाचं? तात्काळ शापोरे मॅडमला निलंबित करावं किंवा काहीतरी काम त्याचं वर्क ऑर्डर लवकरात लवकर देण्यात यावी अशी विनंती करतो मी आपल्या शासनादरबारी. सन्मान्य सदस्य विक्रमसिंह सावंत. महोदय, मी आपल्या माध्यमातून शासनाला या ठिकाणी एका महत्वाच्या गोष्टीवर लक्ष देतो. अध्यक्ष आपल्याला महोदय, त्यांचं झाल्यावर आपण घ्या, त्यांचं झालेलं आपण घ्या. आपल्यालाच नंबर दिलाय अध्यक्ष महोदय, आपल्यालाच नंबर दिलाय. सावंत साहेब आपण बोला, ताईंना देतो त्यानंतर. आपलं झाल्यानंतरच आहे, घ्या. अध्यक्ष महोदय, घेऊ या निमित्तानं लक्ष वेधतोय. अध्यक्ष महोदय, जत तालुक्यात जवळजवळ सिद्धनाथ, बिरनाळ, शेगाव, कोळी, संख, भिवर्गी, दोड्डनाला, गुड्डापूर असे तलाव आहेत आणि या तलावातनं ग्रामीण मार्ग आणि प्लॅन आणि नॉन प्लॅनचे रस्ते गेलेले आहेत आणि ते प्लॅन मध्ये गेलेल्या रस्त्यांची तरतूद या ठिकाणी लवकरात लवकर शासनानं करावी. कारण आताच निवेदन या ठिकाणी मला आलेलं आहे की बऱ्याचशा गावातली 3 गावातली लोक या ठिकाणी आंदोलनाच्या पवित्र्यात आहेत. म्हणून या आपल्या माध्यमातून शासनाच्या ठिकाणी लक्ष वेधतो. यशोमतीताई. खेद व्यक्त करते अध्यक्ष महोदय. मी 10 मिनिटापासून हात वर करते. आज सगळेजण बघतायत पण ही पद्धत नाहीये. फक्त मला इग्नोर करते, बाकी सगळ्यांना चान्स देत आहे. अध्यक्ष महोदय, सभागृहाचे ज्येष्ठ सदस्य एवढ्या सदस्यांची मागणी आहे, सगळ्यांची मागणी आहे. तिथे साहेब बोलले की सगळ्या सदस्यांना संधी देणं हे क्रम प्राप्त आहे. ताई मी आपल्याला सांगितलं मागण्यावरती आपलं पहिलं नाव येणार आहे. बघा आता माझा वेळ नका घालवू तुम्ही. घ्या पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन मला पण 15 वर्ष झाली या सभागृहात. आपण ज्येष्ठ आहात ताई, आपल्याला विनंती आहे. कोणी दिली नाही. घ्या ताई घ्या. दिस इज नॉट डन. घ्या ताई. अध्यक्ष महोदय, ताई असं नाही होत. अध्यक्ष महोदय, हो की आपण कमीत कमी औचित्य किंवा पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशनच्या माध्यमातून सभागृहाच्या सदस्यांना आपापल्या मतदारसंघाचे जिल्ह्याचे विषय मांडू द्या. अध्यक्ष महोदय, मलाही नाही म्हणतायत, मी काही रिएक्ट नाही झालो, मलाही नाही म्हणतायत. त्यामुळे आता त्यांना संधी दिली आहे, ते बोलायला उभे राहिलेत. माझी विनंती आहे आपण बोला, आपण घ्या ताई. अध्यक्ष महोदय, अतिशय महत्वाच्या विषयावर मी पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन टाकते. मागच्या वेळेला ज्या वेळेला काँग्रेस राष्ट्रवादीचं सरकार होतं त्यावेळेला 3 विकास आराखडे मंजूर झालेले होते. मोजरी विकास आराखडा राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांचा, गाडगे बाबांच्या नावाने वलगाव विकास आराखडा आणि आई कौंडण्यपूरच्या आई रुक्मिणीच्या नावाने पंढरपूरचा विकास आराखडा. सगळ्या बिल्डिंगा तयार आहेत, सगळ्या तयार आहेत. त्याच्यासाठी फर्निचरसाठी पैसे मागितलेले आहेत. ते पैसे सरकार देत नाही आहे. अध्यक्ष महोदय, त्या बिल्डिंगा स्किल डेव्हलपमेंटला
ट्रान्सफर करतायत. मूळ तिथं राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांची पिक्चरची फीत दाखवण्यासाठी या ठिकाणी ते मागणी होती. ती फीत दाखवण्यासाठी देखील इथं सरकार लक्ष देत नाहीये. एकीकडे तुम्ही लाडकी बहीण योजना करता, दुसरीकडे सभागृहातल्या महिलांकडे तुम्ही त्यांच्या डिमांडकडे दुर्लक्ष करता. मी 10 पत्र दिलेले आहे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना. अध्यक्ष महोदय, आपल्या मार्फत माझी विनंती आहे की त्या पत्रांकडे लक्ष द्यावं. महिला ज्या सभागृहामध्ये आहे त्यांच्या ज्या डिमांड आहेत त्याच्याकडे लक्ष द्यावं आणि त्या ज्या बिल्डिंग आहेत त्या दुसरीकडे कुठेही ट्रान्सफर न होता त्या ज्या कारणासाठी बनलेल्या आहेत त्या कारणासाठी त्या बिल्डिंगांचा वापर व्हावा. सन 2024-25च्या अर्थसंकल्पातील अनुदानाच्या मागण्यावर चर्चा व मतदान. पहिला दिवस. आता एक नगर विकास विभाग, सार्वजनिक बांधकाम विभाग, जलसंपदा विभाग, आदिवासी विकास विभाग या विभागाच्या मागण्या चर्चेला घेण्यात येतील. विभागाच्या मागण्यांच्या तपशील व स्वीकृत कपात सूचनांची यादी सदस्यांना टपाल खानाद्वारे वितरित करण्यात आली आहे. कपात सूचना न मांडता मान्य करण्यात आलेल्या कपात सूचनाची उत्तरे माननीय मंत्री महोदयाच्या स्वाक्षरीने 30 दिवसाच्या कालावधीत सदस्यांना पाठवण्याची प्रथा माहे जुलै 2010 पासून मान्य झाली असल्यामुळे आता कोणीही कपात सूचना मांडणार नाही असे मी गृहीत धरतो. या चर्चेसाठी 3 तास वेळ देण्यात येईल. या 3 तासापैकी सत्तारूढ पक्षात संबंधित मंत्र्यांच्या उत्तरासह निम्मा वेळ व विरोधी पक्षास निम्मा वेळ देण्यात येईल. सदस्य वेळेचे बंधन पाळून मला सहकार्य करतील अशी मी अपेक्षा करतो. आता चर्चेला सुरुवात होईल. बोलणार आहेत का? बोल दे. सन्मान्य सदस्य जयंतजी पाटील साहेब. अध्यक्ष महोदय, आपण पुढे गेलोय. आजमी साहेब, आपल्याला विनंती आहे, आपण पुढे गेलोय. आता अध्यक्ष जयंत पाटील महोदय, साहेब बोलतील. 24-25च्या अर्थसंकल्पातील अनुदानाच्या मागण्यांच्या चर्चेत मी भाग घेतोय. अध्यक्ष महोदय, सरकार कसं चाललंय आणि सरकारमध्ये काय काय भ्रष्टाचाराची कामं चाललेली आहेत हे जवळपास सर्वांनाच माहिती आहे. एखादा प्रोजेक्ट, एखादा टेंडर कसं मॅनेज केलं जातं जेणेकरून ऑडिटमध्ये काही येणार नाही याची ही व्यवस्था करायला, म्हणजे ऑडिटच्या पलीकडे आता आपण सगळे गेलेलो आहोत. त्यामुळे अध्यक्ष महोदय, महाराष्ट्रामध्ये मागच्या लोकसभेत पैशाचा महापूर आपण सगळ्यांनी वेगळ्या मतदारसंघात बघितला. त्याचं उगमस्थान जे आहे ते मुळात भ्रष्टाचारात आहे. मी काही थोडीशी उदाहरणं आपल्याला या ठिकाणी देऊ इच्छितो. नगर विकास विभाग आहे. नगर विकास विभागात अध्यक्ष महोदय आपल्या मेट्रो एवढ्या मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रात निर्माण होत आहेत. मुंबईमध्ये नजर टाकेल तिथं मेट्रोची कामं चालू आहेत. नागपूरला झाली, पुण्यात चालू आहेत. अध्यक्ष महोदय, माजी मुख्यमंत्री आणि सध्याचे उपमुख्यमंत्री यांच्या नागपूर शहरातल्या मेट्रोची ही कथा आहे आणि त्या बाबतीत मी नाही, कॅगच्या अहवालात सांगितलेलं आहे. अध्यक्ष महोदय, या प्रोजेक्टवरून नागपूरच्या मेट्रोच्या कॅगने काही प्रशासनावर जोरदार ताशेरे ओढले आहेत आणि अध्यक्ष महोदय, तिथं गडकरी साहेब आहेत, देवेंद्र फडणवीस आहेत. ते असताना देखील नागपूर प्रोजेक्टमध्ये हा गैरव्यवहार कसा झाला हा एक मोठा प्रश्न आहे. महाराष्ट्र मेट्रो रेल कॉर्पोरेशन लिमिटेडने नागपूर मेट्रोबाबत भारत सरकारच्या वित्त मंत्रालयाच्या व्यय विभागाद्वारे
निर्धारित केल्यानुसार केंद्रीय सार्वजनिक खरेदी पोर्टलवर त्याच्या निविदा प्रकाशित केल्या नाहीत. अध्यक्ष महोदय, त्यामुळं महाराष्ट्र मेट्रो रेल कॉर्पोरेशन लिमिटेडने स्पर्धात्मक दर मिळवण्यासाठी निविदांची व्यापक प्रसिद्धी सुनिश्चित करण्याची संधी गमावली. त्यामुळे ठराविक लोकांनाच कंत्राट मिळवून देण्याची व्यवस्था निर्माण करण्यात आली आणि त्यामुळं महाराष्ट्र मेट्रो रेल कॉर्पोरेशनने फायनान्स डिपार्टमेंटच्या केंद्रीय सार्वजनिक खरेदी पोर्टलवर त्या जाहिराती का दिल्या नाहीत, हा पहिला प्रश्न आहे. अध्यक्ष महोदय, महाराष्ट्र मेट्रो रेल कॉर्पोरेशन लिमिटेडने नागपूर मेट्रो प्रकल्पासाठी ट्रॅक सल्लागार नियुक्त केले आणि त्या ट्रॅक सल्लागार नियुक्त केलेले असून देखील रीच 1 आणि रीच 3 मध्ये बॅलास्ट लेस ट्रॅक बसवण्यासाठी कामाची निविदा योग्य सर्वेक्षण न करता आणि कामासाठी आवश्यक असलेल्या वास्तविक वस्तूंचे मूल्यांकन न करता केली. कामाच्या अंदाजाची चुकीची रचना केल्यामुळं निवेदित मांडण्यात आलेला खर्च वाढला, जवळपास 24% वाढला. निविदा मूल्यमापनात पारदर्शकता नव्हती, कारण ज्या बोलीदारांनी पात्रता निकषाची पडताळणी करण्यासाठी आवश्यक कागदपत्रे सादर केली नाहीत त्यांना 2 प्रकरणांमध्ये कंत्राट देण्यात आले असे कॅग म्हणतोय, मी नाही. आणि हे जाणून बुजून कंत्राटदाराच्या फायद्यासाठी का करण्यात आले, हा माझा अध्यक्ष महोदय सरकारला प्रश्न आहे. अध्यक्ष महोदय, याचे सल्लागार या प्रोजेक्टचे राईट्स आणि महाराष्ट्र मेट्रो रेल कॉर्पोरेशनच्या उपसमिती 750 VDC प्रणालीचा अवलंब करण्याच्या सूचना दिलेल्या होत्या. हे सल्लागाराने देखील सांगितलेलं आणि महाराष्ट्र मेट्रो रेल कॉर्पोरेशन लिमिटेडच्या उपसमितीने सांगितलं की 750 VDC प्रणालीचा अवलंब करा. पण अध्यक्ष महोदय, MMRCL ने प्रकल्पासाठी 25 kV AC ट्रॅक्शन सिस्टीम स्वीकारली. आता या निर्णयामुळं किती नुकसान झालं तर जवळपास 719 कोटी रुपयांनी खर्च वाढला. अध्यक्ष महोदय, हा खर्च वाढवण्याचं कारण काय, याला कोण जबाबदार? अध्यक्ष महोदय, नागपूर मेट्रो प्रकल्पात MMRCL ने कंत्राटदारांना बिनव्याजी मोबिलायझेशन ऍडव्हान्स दिले, ज्याची वसुली कामाच्या प्रगतीनुसार कंत्राटदाराच्या चालू बिलातून करण्यात आली. असं केंद्रीय दक्षता आयोगाच्या मार्गदर्शक तत्वानुसार हे झालं नाही. मार्गदर्शक तत्वानुसार मोबिलायझेशन ऍडव्हान्सची वसुली पूर्वनिश्चित कालमर्यादेत करणे आवश्यक आहे. कामं संत गतीने सुरू असल्याने मोबिलायझेशन ऍडव्हान्स 130 कोटी रुपये एप्रिल 21 मध्ये वसूल करण्याचं बाकी राहिलं. हे कुणाच्या सोयीसाठी झालं? या कंपन्यांना कोण प्रोटेक्ट करतंय? या कंपन्यांची कुणाचा संबंध आहे? जनतेच्या पैशाचा गैरवापर का चाललेला आहे? आज या सगळ्याची उत्तरं मिळणं आवश्यक आहे. अध्यक्ष महोदय, प्रोजेक्ट मध्ये माझं झाल्यावर करा. त्यांचा मुद्दा जरूर मांडावा. ते बोलताना असं म्हणाले की त्यांनी बोलताना माननीय जयंत पाटील साहेब आणि मी शांतपणे पुढचं सगळं ऐकत होतो, पण मांडताना त्यांनी असं म्हणाले की ज्या नागपूरमध्ये देवेंद्र फडणवीस आणि नितीन गडकरी आहेत त्या नागपूरमध्ये असं झालं. अध्यक्ष महोदय, कॅगने काय म्हटलं, तुम्हाला मांडायचा अधिकार आहे. तुम्हाला हेतुआरोप कोणावर करायचा असेल तर नोटीस द्यायला लागेल. जे या सभागृहाचे सदस्यच नाहीत त्यांचं तर नाव घेण्याचा प्रश्नच येत नाही. आणि त्यामुळे अध्यक्ष महोदय, या मांडणीमध्ये मला कुठेही अडचण निर्माण न करताना सुद्धा ही गोष्ट आपल्या निदर्शनात आणून द्यायची आहे की त्यांनी ज्या 2 व्यक्तींची आणि नेत्यांची नावं घेतली, एक सभागृहात नाही, त्यांच्याबद्दल त्यांना काय म्हणायचं असेल तर ते नाव मागे घ्यावं किंवा रेकॉर्डवर ठेवू नये. दुसऱ्या कोणाबद्दल म्हणायचं असेल तर त्यांनी नोटीस द्यावी. दोघांबद्दल विषय नसेल तर स्पष्टता द्यावी आणि स्पष्टता मांडावी की त्या दोघांबद्दल मला बोलायचं नाही. पाटील साहेब, जयंत पाटील साहेब. त्यामुळे या प्रोजेक्टमध्ये MMRCL ने ILFS ला 22.60 कोटी मटेरियल ऍडव्हान्स
पाटील साहेब. अध्यक्ष महोदय यांना मी काय, जरा 2 मिनिटं. अध्यक्ष महोदय मी काय बोललो ह्या दोघांना, हे काय आहे, आंधळे नसतील तर आणि नावं बहिरे, का- आंधळे नसतील तर आणि नावं बहिरे काढून आहेत. घेऊ आपण ते. नसतील तर नाव आपण हे करून घेऊ, काढून घेऊ त्यात. नाही नाही काढत, मी सांगतो काय बोललो हे मी सांगतो. सांगतेत मी काय सांगतेत अहो, निर्देश नाही, मी काय बोललो हे परत बोलतो. काय बोललो हे परत बोलतो. अहो काय सागरजी मला काय बोलायला लहान लागले तर आपण मुलासारखं ऐकून काय घ्यावं. चाललंय तुमच्या दोघांचं. अहो मी काय बोललो तुम्ही अरे आंधळे आणि बहिरे आहात तुम्ही दोघंही. अध्यक्ष महोदय काय सांगताय, मी काय बोललो अध्यक्ष महोदय. पाटील साहेब मी काय बोललो हे सांगतो. मला वाटतं आपलं चालू करा आणि जे अपवादात्मक शब्द आहेत ते थोडेसे आपण कमी वापरू. हे दोघं नाही पण असं आपलं चालू ठेवा. मी बोलणं चालू ठेवतो. आणि अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय मला त्याच्याबद्दल म्हणायचं नाही. जयंतराव तुम्ही वरिष्ठ आहात, मला काही घालून पाडून बोला, मला त्याच्याबद्दल बोलायचं नाही. तुम्ही मला काही मी म्हणू ऐकून घ्या अध्यक्ष, हे तुम्ही बोलाल, मला तुमचा स्वभाव आणि हुशारी ही दोन्ही माहिती आहे. म्हणून मी स्पष्टपणे मध्ये म्हटलं अध्यक्ष महोदय त्यांना काय बोलायचं याची स्पष्टता तरी द्यावी, हे मी स्पष्टपणे म्हटलंय. जे सभागृहात नाही त्यांचं नाव घेऊ नये, ज्या सभागृहाचे सदस्य त्यांच्याबद्दल असेल तर नोटीस द्यावी, दोन्ही नसेल तर त्यांच्या वक्तव्यात काय बोलायचं आहे याची स्पष्टता द्यावी, हे मी स्पष्टपणे म्हटलेलं आहे. त्यामुळे ढकलण्याचा वगैरे प्रकार सांगू नका, तेवढी अक्कल हुशारी आम्हालाही आहे. तुम्ही वरिष्ठ आहात, तुम्ही आंगळे पुंगळे लोळे काही म्हणा, आम्हाला काय अडचण नाही, तुमच्या बोलण्याचा आम्ही राग मांडणार नाही. पण मग ते तुम्ही स्पष्ट करा एवढंच म्हटलं. हा मग तेच म्हटलं आम्ही स्पष्ट करा, नाही तर काढा रेकॉर्डवरून. रेकॉर्डवरून काढणे एवढं वाईट काय बोललो नाही मी. जरा तुम्ही गप्प बसा. आम्ही तुमच्या मेहरबानी नाही निवडून येत. अरे माफी कोणाची मागायची. सागरजी बोलू देत बोला साहेब. शिवीगाळीपर्यंत नाही आलेलं. या साहेब आपण घ्या. मी पुन्हा सांगतो, यांनी कान उघडे ठेवावेत आणि शांतपणे ऐकावं. राज्याच्या माजी मुख्यमंत्री आणि सध्याचे उपमुख्यमंत्री यांच्या शहरातील आणि आपले नितीन गडकरी साहेब, मेट्रो कुणी आणली? नागपूरला मेट्रो नितीन गडकरींनी आणली, ह्याच्यात तर काही शंका नाही. मी काय म्हटलं, नागपूर शहरात उपमुख्यमंत्री आणि नितीन गडकरी साहेब यांचं शहर आहे, त्या शहरातल्या मेट्रोमध्ये कॅगने हे इश्यू काढलेत. त्यांनी दोघांनी केले असं नाही म्हटलो शेलार साहेब. त्यांनी नितीन गडकरींनी हा भ्रष्टाचार केला असं नाही म्हटलो. हा तुम्ही इतकं घाबरू नका, असं काय प्रॉब्लेम नाही. मी जर मला आरोप करायचे तर त्यांना नोटीस दिली असती. आरोप नाही, देर इज नो आरोप. तुम्ही काय आहे, मी पुन्हा ते बोलावं म्हणून तुम्ही हा प्रयत्न करताय अशी माझी शंका आहे. मी पुन्हा आरोप, हा त्यांचा डाव आहे, मी पुन्हा आरोप रिपीट करावेत हा उद्देश आहे. पण मी तुमचा आरोप यशस्वी होऊन देणार नाही. नाही आता सरळ मी बोलतोय, असं का करताय? त्यामुळे या प्रोजेक्ट मध्ये अध्यक्ष महोदय MMRCL ने ILFS ला अध्यक्ष महोदय मटेरियल ऍडव्हान्स दिला कोट्यावधी रुपयाचा ऍक्सिलरेटेड ऍडव्हान्स निविदा अटीनुसार अनुज्ञेय नसताना देखील मंजूर केला. आणि अध्यक्ष महोदय 2018 ऑक्टोबर मध्ये करार संपण्याच्या 2 महिने आधी देखील परत, करार संपायला डिसेंबर मध्ये करार संपणार आहे, तो 2 महिने आधी परत ऍडव्हान्स दिला. हे मी नाही म्हणत, कॅगने लिहिलेलं आहे. महाराष्ट्र मेट्रो रेल कॉर्पोरेशन लिमिटेड काम पूर्ण करण्यात ILFS अयशस्वी होणार
हे माहीत असूनही करार संपुष्टात आणण्यात 1 वर्ष उशीर केला. या कंपनीवर प्रशासन एवढं का उदार झालं? आता हे कोण उदार झालं हे मी काय बोललेलं नाही, कुणाचंही नाव घेतलेलं नाही, पण त्यावेळी सरकार कुणाचं होतं हे तुम्हालाही माहिती आहे. सरकारमध्ये कोणाशी या कंपनीचं साठे लोट होतं की इतका या कंपनीसाठी करण्यात आले, एवढं का त्या कंपनीची सेवा आपण का एवढी केली? IL&FS कडून डिसेंबर 2017 मध्ये सीताबर्डी स्टेशनच्या बांधकामाचे काम काढून घेण्यात आले. करार संपुष्टात आणण्यास 1 वर्ष विलंबामुळे केवळ कामाच्या प्रगतीवर परिणाम झाला नाही, तर MMRCL बँक गॅरंटी एनकॅश करू शकली नाही, कारण NCLTच्या आदेशानंतर बँकांना IL&FS द्वारे प्रदान केलेल्या बँक हमीचा आदर करण्यापासून रोखले गेले होते. पुढे करार संपुष्टात येण्यास उशीर झाल्यामुळे मार्च 2019 मध्ये व्यावसायिक ऑपरेशन घोषित करण्यात आले. तेव्हा नियोजित 11 स्थानकापैकी केवळ 5 स्थानके रीच 1 मध्ये कार्यान्वित होऊ शकली. भारत सरकारच्या सामान्य आर्थिक नियमानुसार असे नमूद केलेले आहे की अल्प मुदतीच्या करारामध्ये वस्तूंच्या किमती निश्चित असाव्यात. दीर्घकालीन करारामध्ये किमतीत तफावत असू शकते. महाराष्ट्र मेट्रो रेल्वे कॉर्पोरेशन लिमिटेडने इत्या सामान्य आर्थिक नियमांचं उल्लंघन करून अल्प मुदतीच्या करारामध्ये वस्तूंच्या किमती वाढीसाठी काही कोटी रुपये खर्च करण्यात आले. प्रशासनाने हे कशाच्या आधारावर केले व कोणाच्या फायद्यासाठी केले? MMRCLने कंत्राटदारांनी करार करताना महाराष्ट्र मुद्रांक अधिनियम 2015 नुसार विहित दराने मुद्रांक शुल्क भरल्याची खात्री देखील केली नाही. परिणामी राज्यातील तिजोरीला परत फटका काही कोटीचा बसला. इतकं बेजबाबदार सरकार कसे वागू शकते? एकंदरीतच नागपूर मेट्रो रेल्वे हे भ्रष्टाचाराच्या साठी एक केस आहे, अशा बऱ्याच गोष्टी असू शकतील. अध्यक्ष महोदय, माझ्याकडे तो कॅगचा अहवाल आहे, मी काही स्वतः मांडत नाही. या अहवालातलेच मुद्दे मी वाचून दाखवलेले आहेत, त्यापेक्षा वेगळं काही नाही. अध्यक्ष महोदय, दुसरा एक महत्वाचा प्रश्न बांधकाम विभागात आहे. खरं म्हणजे बांधकाम विभागाच्याही मागण्या आज आहेत. अध्यक्ष महोदय, आता अनेक घोटाळे, गणवेश घोटाळा, आणखीन कुठले घोटाळे, उंदीर घोटाळे आपण ऐकतो. आता एक नवीन घोटाळा अध्यक्ष महोदय या सरकारने केलेला आहे, या सरकारच्या काळात झालेला आहे, आणि तो म्हणजे डांबर घोटाळा. अध्यक्ष महोदय, रत्नागिरी जिल्ह्यात एक कंपनी आहे. ही कंपनी रत्नागिरी जिल्ह्यातील सगळी कामं ह्यांनाच मिळतात. 80% कॉन्ट्रॅक्ट निघाले की हेच घेतात, आणि आपल्या सरकारमधल्या लोकांशी संबंधित आहे ही मंत्री कमिटी, ती कंपनी. आणि त्यामुळे अध्यक्ष महोदय, बांधकाम विभाग, सार्वजनिक बांधकाम विभागाचं काम ह्यांनाच, MIDCचंही काम ह्यांनाच, नॅशनल हायवेचे कामही ह्याला. आपल्याला माहिती आहे कॉन्ट्रॅक्ट मध्ये तुम्ही कॉन्ट्रॅक्टिंग हा तुमचाही एक अंग आहे. त्यामुळे एका माणसाला माझं नाही, भावाच आहे, आता नाही, जुनं होतं, आता मी बंद केलं. प्रेमान, मी काही तुमच्यावर टीका नाही करत, पण मला हे सांगायचं की कॉन्ट्रॅक्ट मिळवणं किती अवघड असतं. पण एकाच माणसाला इथं कॉन्ट्रॅक्ट एवढी मिळालेली आहे. ते बिल्डर आहेत, ते कॉन्ट्रॅक्ट घेत नाहीत, ते रॉंग नंबर तुमचा. ते यांना सांगा, ते कॉन्ट्रॅक्ट घेत नाहीत. त्यामुळे अध्यक्ष महोदय, मी एक 2-3 कामांचा उल्लेख करतो. ह्या कंपनीनं सार्वजनिक बांधकाम विभागामार्फत रत्नागिरी येथे रेवस रेड्डी रोडचं रुंदीकरण आणि डांबरीकरणाचं काम केलं. सागर साहेब, हे फार ऐकण्यासारखी स्टोरी आहे. म्हणजे काही पैसे कसे बनवतात, नॉलेज घेणं महत्वाचं आहे. शेवटी प्रत्येक भ्रष्टाचारातनं नवं लोक शिकत असतात. त्यामुळं रुंदीकरण आणि डांबरीकरणाचं काम केलं. या कामासाठी वापरलेल्या डांबराच्या बिलाचा नंबर आणि रत्नागिरी MIDC पाणी पुरवठा योजनेअंतर्गत अप्रोच रोड ते जॅकवेल पर्यंत जाणाऱ्या डांबरी रस्त्याचं नूतनीकरण, 2 कामं. एक रेवस रेड्डी रोडचं आणि इकडे रत्नागिरी MIDC पाणी पुरवठा योजनेअंतर्गत अप्रोच रोड ते जॅकवेल पर्यंतच्या जाणाऱ्या डांबरी रस्त्याचे नूतनीकरण. या दोन्हीसाठी
डांबर जे वापरलं त्या डांबराच्या बिलाचा नंबर एकच आहे. बिलाचा नंबर आहे BPCL 4582111044. ते आहे, ते चेक करून माझ्याकडे बिल कॉपी, तुम्ही हे म्हणाल आणि तुम्हीच पुढे बसलेले असाल, प्रत्यक्ष मंत्री बसलेले नसतील याची खात्री असल्यामुळं हे तो मुद्दा राहिलाच. हे नगरविकास विभाग कुणाकडे आहे? तुमच्याकडे कुणाकडे आहे? CM साहेबांच्याकडे. म्हणजे राज्यमंत्री काय नेमलाय की नाही? नेमलेलाच नाही, विषयच नाही. तुमच्या पक्षाला काय राज्यमंत्रीपद मिळालेलं दिसत नाही याच्यात. परत सार्वजनिक बांधकाम विभागाचे मंत्री कोण आहे? जलसंपदा, आदिवासी विकास. बरं ठीक आहे, मी शेवटी बोलतो, ते माझं भाषण होईपर्यंत येतील. म्हणजे अध्यक्ष महोदय, माझ्याकडे बिल आहेत. या बिलामध्ये एक सेम बिल, हे बिल एका भारत पेट्रोलियम कॉर्पोरेशनचं एक वापरलंय PWD मध्ये आणि तेच बिल हे MIDC मध्ये वापरलेलं आहे. सेम बिल. बिलाचा नंबर जो आहे 4582165210 अशी बरीच बिल आहेत. मी एक उदाहरण सांगितलं. आणि अध्यक्ष महोदय, त्यामुळे मला आपणाला हे सांगायचंय की हे पहिलं उदाहरण आहे यातलं की एकाच बिल. दुसरं उदाहरण सांगतो. नेवरे भांडारपुळे रोड हे बांधकाम खात्यानं रस्ता रुंदीकरण ब्लॅक टॉपिंगच्या कामासाठी वापरलेलं केलंय. त्याच्याच बरोबर MIDC अंतर्गत रत्नागिरी पाणी पुरवठा योजना अंतर्गत हारचेरी जॅकवेल पर्यंत जाणारा अप्रोच रस्ता पुनर्डांबरीकरणाचे केलेल्या कामाचे डांबराच्या बिलाचा नंबर, हे दोन्ही कामाचा बिलाचा नंबर एकच आहे. BPCL 4582165210. म्हणजे या दोन्ही कामासाठी देखील एकच डांबर बिल वापरून पैसे काढण्याचं काम झालं. तिसरं उदाहरण अध्यक्ष महोदय, 23 साली एप्रिल 23ला उत्तर रत्नागिरी अंतर्गत उपविभाग क्रमांक 1 यांनी निवळी जयगड या रस्त्याचं कामासाठी वापरून संपवलेली डांबराची बिले ऑगस्ट 23 मध्ये, मी एप्रिल 23ला एकदा बिलं वापरली, ती संपल्यावर ऑगस्ट 23 मध्ये अध्यक्ष महोदय कांटे ते वालखेड आणि अंतरावली ते कांटे रिहॅबिलिटेशन अँड अपग्रेडेशन ऑफ नॅशनल हायवे, ओल्ड नॅशनल हायवे 17 आता नॅशनल हायवे 66, या 2 राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाच्या कामासाठी दाखवून त्यातही 8.5-9 कोटी रुपये डांबराचे, बाकीचं रस्त्याचं वेगळंच. त्यामुळे अध्यक्ष महोदय, या दोन्ही कामासाठी न वापरलेल्या डांबराच्या बिलाचा माझ्याकडं तक्ताच आहे, याच्यात आहे माझ्याकडं, त्यात तुम्हाला मी ते दाखवेन. त्यामुळे अध्यक्ष महोदय, आपल्या HPCLचं बिल वेगवेगळ्या डिपार्टमेंटचं नाही, डिपार्टमेंटचं जे आहे ते डिपार्टमेंटला नाही, डिपार्टमेंटच्या नावावर येत नसतं, त्या वैयक्तिक कंपनीच्या नावावर बिल येतं. बघा, थँक्यू. मी आपले शतशः आभारी आहे, नाही तर ह्यांनी बोलूनच दिलं नसतं मला ह्याच्यात. मला मी अजून ते साहेबांनी सांगितलं ते. त्यामुळे घोटाळा कसा करण्यात आला त्याची कार्यपद्धती समजून घ्या. म्हणजे ह्याच्यात नॉलेज वाढण्यासाठी हे महत्वाचं आहे. यात महत्वाची बाब, त्यांना आश्चर्य वाटतंय की हे कसं हे करू शकले. त्यामुळे यात महत्वाची बाब म्हणजे अध्यक्ष महोदय, टेंडर मधील अटी व शर्तीनुसार ज्यावेळी अभियंता डांबराचा वापर दाखवतो त्यावेळी ठेकेदाराने दिलेल्या ओरिजिनल बिलावर क्रॉस करून कार्यालयाचा सही शिक्का मारून त्याची झेरॉक्स ठेकेदाराला इतर लेखा ठेवण्यासाठी परत द्यायची असते. ज्यावेळी डांबराचे बिले माहे एप्रिल 23 मध्ये उपअभियंता सार्वजनिक बांधकाम उपविभाग क्रमांक 1 यांनी वापरली, त्यावेळी बिल क्रॉस न करता ओरिजिनल डांबराची बिले ठेकेदाराला परत केल्याने तीच बिले ठेकेदाराने दुसऱ्या कामासाठी म्हणजेच राष्ट्रीय महामार्गावर वापरून न केलेल्या कामाच्या बिलाची रक्कम घेतलेली आहे. या सर्व कामात संगनमताने जवळपास 8.5-9 कोटी रुपयाचा अपार झालेला आहे. अध्यक्ष महोदय, ही 3 प्रातिनिधिक उदाहरणं मी दिली आहेत. या कंपनीने अशा प्रकारची शेकडो कोटीची कामं घेतलेली आहेत आणि पैसे काढलेले आहेत.
आणि त्यामुळे अध्यक्ष महोदय त्या रत्नागिरी जिल्ह्यातले अनेक अधिकारी देखील यात सामील आहेत आणि तेही या भ्रष्टाचाराला तेवढे जबाबदार आहेत. अध्यक्ष महोदय, सरकारमधील लोकांनी रस्त्यावर वापरलेल्या जाणाऱ्या डांबरामध्ये भ्रष्टाचार करून सरकारचं तोंड काळं केलं असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. अध्यक्ष महोदय, संबंधित अधिकाऱ्यांवर व चौकी ठेकेदारावर फौजदारी गुन्हे दाखल झाले पाहिजेत. कंपनीने केलेल्या सर्व कामाची चौकशी करा. या प्रकरणाची गंभीर दखल घेऊन कंपनीवर दोषी अधिकाऱ्यांवर कडक कारवाई करा अशी अध्यक्ष महोदय माझी आपल्याला अतिशय आग्रहाची आणि कळकळीची मागणी आहे. अध्यक्ष महोदय, त्या कंपनीचं नाव शेलार साहेब, त्या कंपनीचं नाव RD सामंत कन्स्ट्रक्शन कंपनी नावाची कंपनी आहे. त्यामुळं माझी आपल्याला विनंती आहे अध्यक्ष महोदय की या कंपनीची, मी त्यांचे मालक कोण आहेत काय आहेत ह्याचा तपशील आहे माझ्याकडे, पण मी मुद्दामून घेत नाही, पण किमान जे अधिकारी याच्यात सहभागी आहेत आणि ज्या कंपनीचे संचालक आहेत त्या कंपनीने रत्नागिरी जिल्ह्यात अनेक कामं घेतलेली आहेत आणि त्यामुळं माझी आपणाला विनंती आहे की याची चौकशी सरकारने करावी आणि आज उत्तराच्या भाषणात या सगळ्याची चौकशी करावी. सरकारला जर काही कमी पडत असेल तर कागदपत्र माझ्याकडे आहेत, ती मी त्यांना देण्याचं काम जरूर अध्यक्ष महोदय करेन. अध्यक्ष महोदय, आणखीन एक नवं काम आपल्या सरकारने केलेलं आहे आणि ते सरकारने काम जे केलंय ते म्हणजे काय, शेवटचा मुद्दा तो म्हणजे MSIDCL नावाची व्यवस्था निर्माण केली. ही MSIDCL ही कंपनी जी आहे या कंपनीला आता सध्या काही काम नाही. इथं समोर एक इथं समोर भक्तावार बिल्डिंग मध्ये ह्याचं ऑफिस आहे आणि तिथे एकच काय नाव मग सांगितलं दीक्षित म्हणून एक कोणीतरी अधिकारी तिथं MD किंवा प्रमुख आहेत. अध्यक्ष महोदय, बजेटमध्ये एखादी प्रोव्हिजन केल्यावर बांधकाम खातं त्याचं टेंडर काढतं, टेंडर काढून प्रोसिजर करतं, रीतसर लोएस्ट वगैरे सगळं होतं. पण अध्यक्ष महोदय, सरकारने ही बजेटच्या पैशातून बाहेर व्यवस्था हे सगळं डायव्हर्ट करायला किंवा बायपास करायला हे MSIDCLचा वापर सरकारने सुरू केलेला आहे. अध्यक्ष महोदय, एकेका मतदारसंघात 250, 350, 400, 500, 600 कोटीची काम आहे. तिथल्या जो प्रमुख आहे, समजा आता मी इस्लामपूर मतदारसंघाचा आमदार आहे, माझ्या मतदारसंघातलं काम आहे तर मी यांना फोन केला MSIDCLला की आमच्या ला दे काम, किंवा तो तिकडे गेला की अधिकारी वर्ग 3% खातात. रेटच आहेत अधिक, मी तुम्हाला अधिकृत रेट सांगतोय. 6 ते 10% माझ्यासारखा फोन करणारा घेतो आणि पहिल्या 2-3 याच्यात 25% त्याला परत द्यावे लागतात. हे 3% आणि हे 12, 13, 14% हे अध्यक्ष महोदय द्यावे लागतात, मग काम तिकडे सुरू होतं. त्यामुळं रत्नागिरीचे ते आहेत, त्यांना माहिती आहे की नाही माहित नाही, त्यांना कळलं की मग ते माहित नाही अधिक. पण MSIDCL ही कंपनी महाराष्ट्रात कशासाठी काढली आहे? जे टेंडर काढलेले आहेत सागर साहेब, बांधकाम खात्याकडे एवढी मोठी यंत्रणा आहे, बांधकाम खात्यानं आता 65,000 कोटी रुपयाची बिलं द्यायचं राहिलेलं आहे. जी कामं केली, सगळ्या आमदारांना खुश करण्यासाठी जी कामं धरण्यात आली, आपल्याला माहिती आहे की नाही माहित नाही. आता अजितदादांनी अर्थसंकल्पावर उत्तर दिलं, त्यांना प्रश्न विचारायची संधी दिली असती तर प्रकाश पडला असता. पण अध्यक्ष महोदय, मागच्या वर्षी 17,000 कोटीचा डिफिसिट बजेट मांडल्यावर 1.5 लाख कोटी रुपये पुरवणी मागणीत मांडण्यात आले. आता यावर्षी 20,000 कोटीचा रेव्हेन्यू डिफिसिट आहे आणि आमच्या लाडली बहिणांचे 36,000 कोटी रुपये सरकारने बजेटरी प्रोव्हिजनच केली नाही. 10,000 कोटी केलेत, 10,000 कोटी केले आहेत, 36,000 कोटीचे प्रोव्हिजनच केली नाही. म्हणजे बजेट हे 20,000 अधिक 36,000 म्हणजे 56,000 कोटी रुपये महसुली तूट आजच बजेटमध्ये आहे.
अध्यक्ष महोदय, हे जे सरकार सांगते ना की तुम्हाला ऑगस्टमध्ये अर्ज करा, तुम्हाला 1 जुलै पासूनचे पैसे देतो, ते ऑक्टोबर पर्यंतच. ऑक्टोबर नंतर ह्यांचा दिवा लागणारच आहे. ऑगस्टमध्ये एक पेमेंट करणार आणि ऑक्टोबरला ऐन इलेक्शनच्या आधी 15 दिवस आधी एक ह्यांचं पेमेंट जाणार. पैसे सरकारच्या बजेटमधून देत असताना बजेट रेव्हेन्यू डिफिसिट जे आहे ते 56,000 कोटीवर गेले, तुम्ही समजा, महसुली तूट. आणि अध्यक्ष महोदय, तसं महाराष्ट्रात जे आमदारांना कमिटमेंट केल्या त्या कामांच्यासाठी सरकारकडे पैसे नाहीत. ही मी सांगितलं, MSI DCL ची कामं ही हॅम फेज 2 ची कामं आहेत सगळी. आणि त्यामुळं महाराष्ट्रामध्ये अध्यक्ष महोदय प्रत्येक आमदाराला जी कमिटमेंट दिली आहे, माझं तर सभागृहातल्या सदस्यांना विनंती आहे की मागच्या वेळी ज्या कमिटमेंट तुम्हाला मिळाल्या त्या कमिटमेंटवर ह्या बजेटमध्ये किती अमाऊंट दिलेली आहे हे जरा तपासा. माझी खात्री आहे की 70% कामांना ह्या बजेटमध्ये प्रोव्हिजन केलेली नाही, कारण तेवढे पैसेच सरकारकडे नव्हते. आणि म्हणून अध्यक्ष महोदय, माझी विनंती आहे की MSI DCL चा भ्रष्टाचार ही महाराष्ट्रात या सरकारची नवी भ्रष्टाचाराची कहाणी. या भ्रष्टाचारात प्रत्येक ठिकाणी जे पैसे दिलेले आहेत तिथं सगळे अधिकारी मिळून 3% त्यांची फी आहे. आणि नंतर ज्याच्यासाठी हे काम धरण्यात आलेलं आहे तो सांगतो त्याच कॉन्ट्रॅक्टरला काम द्यायचं, म्हणजे त्याला 10-15% आत काही गाळा बसत तुटत कट होत नाही, त्याच्यात म्हणजे ते खर्च करावे लागतात. म्हणजे जवळपास 20-25% पैसे काढण्याची व्यवस्था. आणि म्हणून PWDचे रेग्युलर टेंडर काढण्याची प्रोसिजर डायव्हर्ट करून हा वेगळा उद्योग ह्या सरकारने, कुणाच्या सुपीक डोक्यातून ही कल्पना संजय बनसोड निघाली आहे ती जरा तपासा. पण महाराष्ट्रात रस्त्यांमध्ये हजारो कोटीची हॅमची कामं जी आहेत त्याचा जो काही पद्धत चालू आहे MSI, त्याच्याकडे अधिकारी कोण नाही, ते एकटाच बसलेला आहे बिचारा, पण तो मंत्रालयातल्या सचिवापेक्षा स्ट्रॉंग झालेला आहे. तो माणूस जो आहे त्याच्या खाली इंजिनियर आहेत, स्टाफ आहेत, 200 माणसं आहेत, 300 माणसं, अशी काही भानगड नाही. तो डायरेक्ट टेंडर काढतो. तुम्ही त्याला सांगायचं ये काम इसको भेज रहा हूं, इसको दे दो, तो जातो, जो भी है लेना देना होता है, बाद में उसको वर्क ऑर्डर मिलती है. मग परत फिरून त्या ज्याने फोन केलेला त्याला पण द्यावं लागतं. त्यामुळे अध्यक्ष महोदय, महाराष्ट्रात रस्ते विकास महामंडळात हा मोठा रस्ते विकास म्हणतोय MSI DCL हे नवी व्यवस्था जी तुम्ही तयार केलेली आहे ही महाराष्ट्रातल्या बजेटची रस्त्याची कामं बाहेरून करून घेण्यासाठी काढलेली ही योजना आहे. आणि त्यामध्ये प्रचंड भ्रष्टाचार चालू आहे आणि याचे रेट आता बाहेर पडलेले आहेत. सगळ्यांना माहिती आहे की यांचे रेट किती आहेत. त्यामुळं एवढा मोठा भ्रष्टाचार हा महाराष्ट्रात चालू झालाय. अजून आत्ताच हे MSI DCL चं नवी व्यवस्था आहे. ही व्यवस्था जरा सरकारने आपली चेहरा वाचवायचा असेल, भ्रष्टाचारापासून मुक्तता आहे, आम्ही भ्रष्टाचार करत नाही सांगायचं असेल तर ही MSI DCL कडे दिलेली व्यवस्था सगळी PWD कडे वर्ग करा आणि त्यांची टेंडर काढून पारदर्शी पद्धतीनं ही टेंडर घ्या. टेंडर काढण्याच्या प्रोसिजर यात ही एवढी कामं आहेत की प्रत्येकाला तुला 3 कामं देतो, तुला 5 कामं देतो, तुम्ही इसमें मत भरो, तुम्ही इसमें भरो, तुम्ही इकडे भरा, तुम्ही तिकडे भरू नका, ही सगळी मॅनेजमेंट करण्यासाठी MSI DCL चा वापर होतोय. आणि त्यामुळे अध्यक्ष महोदय प्रचंड भ्रष्टाचार आमच्या योजनेमध्ये टेंडर अलॉटमेंटच्या मध्ये व्हायला लागलाय. आणि म्हणून माझी आपल्याला विनंती आहे की MSI DCL चं काम हे पुन्हा महाराष्ट्र सरकारकडे वर्ग करून दाखवावं. तेवढी हिंमत बांधकाम खात्याच्या मंत्री महोदयांनी दाखवावी. आम्ही काय विरोधी पक्षात आहे, आम्हाला डोळ्यादेखत दिसतंय की सकाळी 6 वाजता मतदान, 7 वाजता मतदान सुरू झालं तरी 500 आणि 1000ची पेमेंट डोळ्यादेखत होताना आम्ही सगळ्यांनी बघितलेली आहे. म्हणजे एवढा धडधडीत निवडणुकीत भ्रष्टाचार आम्ही कधी बघितला नाही. दिवसा ढवळ्या सकाळी घरात 5,000-5,000 हजार रुपयाची पाकिटं महाराष्ट्रात वेगळ्या ठिकाणी वाटण्यात आली. आणि त्यामुळे अध्यक्ष महोदय हा काळा पैसा बाहेर निघण्याची व्यवस्था तुम्ही थांबवा अशी आमची विनंती आहे. यात
गुगल, हा ते तर नवीन टेक्नॉलॉजी आहे. टेक्नॉलॉजी जशी वाढेल तसं विरोधकांच्या समोरचं चॅलेंज वाढते. आता गुगल पेमेंटने देखील गुगलवर पेमेंट व्हायला लागले. मला माहित नाही कुठं झालं, ते प्रॉम्प्ट केलं म्हणून मी सांगितलं. पण 5,000 रुपयाची पाकिटं करून प्रत्येक घरात देणे, सकाळी 6-7 वाजता मतदार मताला जातो, 500 रुपये टेबलवरच 500 रुपये 1000 रुपये देण्याचं काम. म्हणजे या महाराष्ट्रात लोकशाहीच्या पूर्णपणाने ठिकऱ्या उडवण्याचं काम, लोकशाही पूर्णपणाने बदनाम करण्याचं काम, लोकशाहीला धाब्यावर बसवण्याचं काम हे महाराष्ट्रात अनेक ठिकाणी झालं. आणि ते कुणी केलं हे महाराष्ट्रातल्या जनतेला माहिती आहे. आणि त्यामुळं तरी देखील त्या महाराष्ट्रातल्या जनतेनं आमचे 31 खासदार निवडून दिले. त्यामुळं त्या महाराष्ट्रातल्या जनतेचे समजूतदारपणाबद्दल जेवढे आभार मानावेत तेवढे थोडे आहेत. आणि काही जणांना असं वाटतं की पुन्हा आपण तेच करून पुन्हा निवडून येऊ. पण महाराष्ट्रातल्या सुजाण जनतेवर आमचा विश्वास आहे. त्यांना माहिती आहे की या महाराष्ट्रामध्ये योग्य पद्धतीनं महाराष्ट्र चालवायचा असेल तर पुन्हा आपल्याला महाराष्ट्राच्या सरकारमध्ये बदल करण्याची गरज आहे. शेवटी आशिष शेलार आमचे, तुम्हाला तर कधी मंत्री करणार हे? योगेशजी, मला तुमच्या आपली मैत्री आहे. आमचे तापकीर साहेब तुमची 3 टर्म झाली की नाही? 3 टर्म तेच. आणि खरं म्हणजे आशिष शेलार साहेब जर मंत्री झाले तर आमचा फायदा आहे. संजय केळकर मंत्री झाले, आमचा फायदा आहे. योगेशजी सागरजी मंत्री झाले, आमचे तापकीर साहेब मंत्री झाले. आमच्या महिला म्हणून, ताई मी परवा तुमचं नाव घेतलं, महिला म्हणून तुम्हाला मंत्री केलं नाही. 2.5 वर्षाची 1.5 वर्षाची टर्म गेली. तुम्हाला कधीही न्याय मिळणार नाही. तुम्हाला फक्त आम्हाला अडवण्याचंच काम विधानसभेत करायची जबाबदारी तुमच्यावर आहे. तुम्हाला काहीही न्याय मिळणार नाही. आणि म्हणून निष्ठावंत भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांना आणि कार्यकर्त्यांना माझं आव्हान आहे की ही तुमच्या आयुष्यातली शेवटची संधी आहे. तुम्ही बंड केल्याशिवाय, तुम्ही ठामपणानं तुमची मजबूती दाखवल्याशिवाय, नाहीतर आणखी नवे पाहुणे येऊन तिकडे बसतील आणि तुम्ही इकडे सरकत जाल. त्यामुळे माझी तुम्हाला विनंती आहे की कोणत्याही परिस्थितीत तुम्ही जरा तुमचा हे दाखवा, ठामपणा दाखवा. इकडे भ्रष्टाचाराचा महापूर आहे. काय काय इकडं महापूर, भ्रष्टाचाराचा महापूर चाललाय आणि तुमच्याकडे दुष्काळ आहे. तुम्हाला काय हाताला लागलं? आणि त्यामुळं तुमच्यासारख्या आशिष शेलार साहेबांनी मुंबईचं नेतृत्व केलं. मुंबई सांभाळायची जबाबदारी आहे. जे महाराष्ट्र सांभाळू शकतात त्यांना आता एका लोकसभेची जबाबदारी दिलेली होती. आणि त्यामुळे आमचा प्रकाश सुरू आहे. बिचारा बघा किती चांगला सरळ माणूस. पण आता काय झालंय, तुम्हा सगळ्यांच्याकडे दुर्लक्ष चालू आहे. आणि हे सगळे वेगळे उद्योग करण्यात गुंतलेले सरकारचे मंत्री आहेत. मंत्रिमंडळाला इथं बसायला वेळ आहे का बघा मंत्र्यांना? चर्चा चालू आहे तर इथं, कारण आता शेवटचे दिवस राहिले आहेत. वन डे मंत्रिमंडळाची असेल तर ज्याचा विषय असतो त्याने येऊन बसायचं असतं. कॅबिनेट हे काय या सभागृहापेक्षा वरची नाही. आणि कॅबिनेट संध्याकाळी घ्यायची असते 5 वाजता. सरकारचा विधानसभा चालू असताना दुपारी कॅबिनेट नसते घ्यायची. पण असो, माझा महत्वाचा मुद्दा आहे की हे जे महाराष्ट्रात नगर विकास खात्याचा भ्रष्टाचार, मी जो मेट्रो रेल्वेचा सांगितला, त्यात काही गडकरींच्यावर काही मी आक्षेप घेतलेला नाही. गडकरी साहेब हे तुमच्यातले सगळ्यात सरळ व्यक्ती. अनेक खासदारांना ते पंतप्रधान व्हावेत असं मनापासून वाटतं, पण बोलायची छाती नाही. त्यामुळे गडकरींचा प्रश्न वेगळाच आहे. पण एक चांगला नेता, दिल्लीत जाऊन बसलेला, आणि महाराष्ट्रातच नाही तर देशात त्यांची लोकप्रियता आहे खासदारांच्यात, भारतीय जनता पक्षाच्या खासदारांच्या 240 मध्ये. त्यामुळे त्यांचा विषय नाही. पण नागपूर शहरात झालेली मेट्रो आहे म्हणून अतिशय चांगली मेट्रो आहे. पण ह्या ज्या त्रुटी ह्या कॅगने काढल्या आहेत, हा महत्वाचा गंभीर विषय आहे. डांबराचा प्रश्न, डांबर घोटाळा हा एक नवा प्रश्न महाराष्ट्रात शिकवलाय. रत्नागिरीकरांनी महाराष्ट्राला आता हा ज्ञान दिलेलं आहे. त्यामुळे तो एक आहे. आणि MSIDCL मध्ये झालेला घोटाळा आणि चालू असणारा घोटाळा हा थांबवण्यासाठी सरकारची हिंमत असेल तर MSIDCL कडे दिलेली कामं पुन्हा PWDच्या प्रोसिजरने टेंडर काढून देण्याचं काम महाराष्ट्रात सुरू करावं, एवढीच माझी आग्रहाची विनंती करतो. धन्यवाद.
सन्मान्य सदस्यांना परत एकदा विनंती आहे, सदस्यांची संख्या खूप आहे, वेळेचं थोडस नियोजन करावं लागेल. आपण सांगताय ते बरोबर आहे, चुकीचं नाहीये. परंतु या सभागृहामध्ये आम्ही जवळजवळ 30 वर्ष 35 वर्ष, बाळासाहेब जवळजवळ 40 वर्ष असे बसलेले आम्ही लोक आहोत. आम्ही अनेक वेळेला घसा फोडून सांगितला की यापूर्वीची सगळी ऑर्डर ऑफ डे जर तुम्ही काढून बघितला वर्षानुवर्षाचा, तर एका दिवसाच्या कामकाजामध्ये 3 किंवा 4 लक्षवेधी असतात. चाललंय तरी काय या महाराष्ट्रामध्ये? आम्ही अनेक वेळेला हे आक्षेप घेतले, माझा ऐकून घेताय म्हणून बरं झालं, की ऑर्डर ऑफ डेवर 10 लक्षवेधी, 11 लक्षवेधी, 20 लक्षवेधी, 35 लक्षवेधी, हा काय चाललंय काय? आणि म्हणून अध्यक्ष महोदय, माझी विनंती ही आहे की लक्षवेधी घ्यायला विरोध आहे अशातला भाग नाही, परंतु लिमिटेड लक्षवेधी घ्या. त्यामुळं काय होतं की जे मेन कामकाज आहे ना त्याच्यावर चर्चाच होत नाही. मेन कामकाज जे मुख्य कामकाज आहे त्याच्यावर चर्चा व्हायला संध्याकाळ होते. त्यामुळे सभागृहामध्ये जेमतेम सभागृह चालू राहण्या इतपत सदस्य संख्या असते. आणि म्हणून माझी विनंती आहे की हे बजेटचा विषय असेल, या समजा विषयवारीवर विषय असेल, 293चा प्रस्ताव असेल, विधेयक असेल, याच्यावर गांभीर्याने चर्चा झाली पाहिजे. गेल्या 7-8 अधिवेशनमध्ये तिथं अशासकीय विधेयकावर एकदाही चर्चा झालेली नाही. चाललंय काय हे सभागृह कायदे करणारं सभागृह आहे, त्याच्यावर जास्त चर्चा झाली पाहिजे. जाधव साहेबांनी दखल घ्या, माझी एवढीच सूचना मांडली. विनंती. आपण जी आता सूचना मांडली, नक्कीच त्याच्यावरती आपण विचार करू. आणि अध्यक्षांचं आणि सभागृहाचं एवढंच म्हणणं आहे जाधव साहेब की जास्तीत जास्त प्रश्नाला न्याय मिळाला पाहिजे. त्यामुळं लक्षवेधीची संख्या सुद्धा तेवढ्याच प्रमाणात थोडीशी वाढलेली आहे. हा जाधव साहेब, प्रश्नोत्तर आपली होत आहेत, त्याच्यात हा विषय चांगला घेतला, तुम्ही ऐकून तरी घेताय. सर्वसाधारणपणे प्रश्न 10 प्रश्नापर्यंत गेले पाहिजेत, पण 7-8 तरी प्रश्नापर्यंत गेले पाहिजेत. आता झालंय काय मंत्र्यांचं की 2 के 3 प्रश्नाच्या पुढे आपण सरकत नाही, त्यामुळे मंत्री ब्रीफिंगच घेत नाही. असं नसतं अध्यक्ष महोदय. मंत्र्यांना ही भीती पाहिजे की 10, 12, 15 प्रश्नापर्यंत, अशी जी आपण दोघे वरच्या सभागृहात होतो, मी राज्यमंत्री होतो, 12, 15 प्रश्न घेऊन तुम्ही माझी परीक्षा घेतलेली आहे. आम्हालाही आनंद वाटायचा की आम्ही एवढा अभ्यास करून गेलं पाहिजे, नवीन नवीन विषय शिकायला मिळतात. आता 3 नाही ते 4 प्रश्नाच्या पुढे आपण सरकतच नाही. कुठला न्याय मिळतोय? कशाला न्याय मिळतोय? अध्यक्ष महोदय, लक्षवेधी असेल, प्रश्न असेल, विचारणारे सदस्य भाषणच करतात. ती भाषणं झाली की मंत्री पण उत्तर एका विषयावर जाधव साहेब आपण बोलताय बरोबर आहे. एका विषयावर जास्त सदस्य बोलल्यानंतर त्या प्रश्न लक्षवेधीला थोडासा वेळ लागतोय. सन्मान्य सदस्य परागजी आळवणी साहेब. अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, खऱ्या अर्थाने ज्याला जनकल्याणकारी संकल्प म्हणता येईल अशा पद्धतीचा एक अर्थसंकल्प हा महाराष्ट्र राज्याला दिल्याबद्दल मी सर्वप्रथम माननीय अजितदादांचे अभिनंदन करतो. माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजींचे अभिनंदन करतो. साहेब, तुम्ही कुठे कुठे पोचलात? तुम्ही गुगल पेमेंट पर्यंत पोचलात. एवढं एक अर्थसंकल्पाला जनकल्याणकारी म्हटल्यावर एवढं पोट दुखायचं काहीच कारण नाही. तर अध्यक्ष महोदय, एक अतिशय चांगला अर्थसंकल्प हा दिल्याबद्दल सर्वप्रथम पुन्हा एकदा सरकारचे अभिनंदन करतो. आणि इथनच सुरुवात करतो की जयंतरावांनी आता विरोधी पक्षामध्ये असून सुद्धा एक अतिशय दिलदारपणे एक गोष्ट तर मान्य केली की मोठ्या प्रमाणावर इन्फ्रास्ट्रक्चरचे प्रोजेक्ट्स हे वेगवेगळ्या शहरांमध्ये चालू आहेत. त्यांनाच कोट करायचं तर त्यांनी मुंबईचा उल्लेख करताना म्हटलं की जिथे पाहू, जिथे नजर पडेल तिकडे मेट्रोचं काम हे सुरू आहे. आणि ही खरीच गोष्ट आहे की मोठ्या प्रमाणावर मुंबईमध्ये विकासाचा एक जबरदस्त असं काम सरकारतर्फे चालू आहे. ह्या अर्थसंकल्पामध्ये सुद्धा आपण पाहिलं तरी आपल्या लक्षात येईल. आणि मुंबई शहरामध्ये आपण
प्रवास करत असताना मुंबईच्या कुठल्याही कोपऱ्यामध्ये आपण पाहिलं तर काही ना काहीतरी मोठ्या प्रमाणामध्ये इन्फ्रास्ट्रक्चरचं काम सुरू असलेलं आपल्याला पाहता येईल. आणि मग कशा पद्धतीने अटल सेतूच्या कामाची संपूर्ण जगभरामध्ये त्याची चर्चा सुरू आहे. सर्वात मोठा अशा पद्धतीचा सेतू, असं कौतुक त्याचं होतं आणि मग त्याची पोटदुखी कशी होते ही सुद्धा आपण अलीकडच्या काळामध्ये पाहिली की चांगलं काम चालू आहे, मोठ्या प्रमाणामध्ये विकासाचं काम चालू आहे, तर फेक नरेटिव्हच्या माध्यमातून त्याच्याबद्दल एक चुकीचा संदेश वेगळा दाखवायचा प्रयत्न हा कशा पद्धतीने पोटदुखीच्या माध्यमातून होतो याचा पण आपण अनुभव पाहिला. परंतु मुंबईमध्ये कोस्टल रोडचं काम ज्या वेगवान पद्धतीने चालू आहे आणि मेट्रोचं तर जाळं हे मला असं वाटतं की या सगळे प्रकल्प असे आहेत की ज्या प्रकल्पांची वाट मुंबई शहराने जवळजवळ 50 वर्ष पाहिली. सुनील प्रभू साहेब, आपण मुंबईचे महापौर होतात. मुंबई महानगरपालिकेमध्ये आपण असंख्य वेळेला ही भाषणं केली की मुंबईला खऱ्या अर्थाने न्याय मिळत नाही, मुंबईला निधी मिळत नाही, अशा पद्धतीची चर्चा आम्ही सगळेच मंडळी जे महानगरपालिकेमध्ये पूर्वी होतो तिथून या ठिकाणी आलो, आम्ही महानगरपालिकांमध्ये पण केले. आणि मला आठवतं अनेक वर्ष ही चर्चा की मुंबईवर होणारा अन्याय, परंतु माननीय देवेंद्रजींच्या मुख्यमंत्री पदाच्या कार्यकाळामध्ये सुरू झालेलं काम, मुंबईचा कायापालट करण्याचं काम त्या काळामध्ये सुरू झालं. मध्यंतरी 2-2.5 वर्षामध्ये एक स्थगिती सरकार आलं आणि त्यांनी सगळ्या कामांना स्थगिती देत राहिले. परंतु पुन्हा एकदा एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखालील सरकारने ही सगळ्या कामांना सुरुवात तर केलीच आणि अतिशय वेगामध्ये ही सगळी कामं सुरू आहेत. आणि निश्चितपणे या सगळ्यांचा एक परिणाम मुंबईमध्ये पुन्हा एकदा गुंतवणूक वाढण्यासाठी होईल, मुंबईमध्ये रोजगार निर्मितीसाठी होईल आणि त्याबद्दल मी सरकारचे अभिनंदन करतो. अध्यक्ष महोदय, माननीय मुख्यमंत्री महोदयांनी आदेश दिले की मुंबईतले सर्व रस्ते कॉन्क्रिटाइज व्हायला पाहिजेत आणि त्या दृष्टिकोनातून आपण पाहतो की मुंबई शहरामध्ये मोठ्या प्रमाणावर कॉन्क्रिटीकरणाची कामं सुद्धा सुरू झालेली आहेत. मुख्यमंत्री स्वतः डीप क्लिनिंगच्या माध्यमातून एक वेगळ्या पद्धतीने मुंबईमध्ये स्वच्छता अभियान त्यांनी सुरू केलं आणि त्याचा सुद्धा एक मोठा दिलासा नागरिकांना मिळतो आहे. आणि अशी एक मोठी यादी या ठिकाणी मांडता येतील की ज्या पद्धतीनं मुंबई असेल किंवा अन्य शहरांमध्ये एक मोठ्या प्रमाणावर विकासाची कामं ही सुरू आहेत. या सगळ्या इन्फ्रास्ट्रक्चरच्या कामाच्या सोबत अध्यक्ष महोदय काही सूचना या ठिकाणी मला मांडायच्या आहेत. शेवटी असं आहे की जे सरकार काम करतं त्या सरकारकडून अधिक अपेक्षा या निश्चितपणे नागरिकांच्या असतात आणि हा विश्वास असतो की हे सरकार निश्चितपणे काम करेल. आणि त्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये इन्फ्रास्ट्रक्चरसाठी निधी मुंबईला दिल्यानंतर आणि आता हे सगळे प्रोजेक्ट हळूहळू पूर्णत्वास जाण्याच्या स्थितीत आल्यानंतर पुढील काळामध्ये आणखीन काही मुंबईच्या मागण्या या आपल्या माध्यमातून सरकारकडे मागायला मी इथे उभा आहे. अध्यक्ष महोदय, मुंबई महानगरपालिका देशातली सर्वात श्रीमंत महानगरपालिकांमध्ये मोजली जाते. मुंबई महानगरपालिका ही स्वतःच्या ताकदीवर, स्वतःच्या आर्थिक ताकदीवर सुद्धा काम करण्याची क्षमता ठेवते आणि त्यामुळे मुंबईमध्ये असंख्य पद्धतीची कामं ही मुंबईकरांना जो सगळ्या सुविधा मिळतात ते देण्याचं काम मुंबई महानगरपालिका सक्षमपणे करण्याचा प्रयत्न करत असते. परंतु एक क्षेत्र मात्र असं आहे की ज्यासाठी मुंबईला सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये निधीची आवश्यकता पडेल. मुंबईमध्ये जो विकास आराखडा आपण पाहतो, या विकास आराखड्याच्या अंमलबजावणी करायची असेल तर काही हजार कोटी रुपयांची आवश्यकता ही असते आणि त्यामुळे हे विकास आराखडे आपण पाहिले तर त्याची अंमलबजावणी अतिशय तुटपुंजी होते. अध्यक्ष महोदय,
मुंबईचा सध्याचा विकास आराखडा हा मुंबईकरांसाठी तिसऱ्यांदा मिळालेला विकास आराखडा आहे. दर 20 वर्षांनी एक विकास आराखडा येतो. 61चा विकास आराखडा मुंबई शहराला मिळाला, 91चा मिळाला. आता 2034 सालपर्यंतचा विकास आराखडा हा तिसरा विकास आराखडा आहे. मात्र या सर्व विकास आराखड्याची केवळ 24% ही अंमलबजावणी आजपर्यंत झालेली आहे आणि त्यामुळे विकास आराखड्यांच्या अंमलबजावणीसाठी राज्य सरकारने सुद्धा मुंबईकरांना दिलासा देण्याची आवश्यकता आहे आणि त्यासाठी काही तरतूद ही राज्य सरकारने करावी अशी मी विनंती करतोय. अध्यक्ष महोदय, मुंबईकरांमध्ये आम्हा उपनगर वासियांना एक खंत गेली अनेक वर्ष आहे आणि ती खंत वाढत चाललेली आहे. काही प्रमाणामध्ये उपनगर मुंबई जिल्हा जो आहे त्या मुंबई उपनगर जिल्ह्यातल्या लोकांवर एक अन्याय हा वारंवार जाणवतो की जसं मुंबई शहर जिल्ह्यामध्ये कलम 33(7) अंतर्गत मोडकळीस आलेल्या इमारतींसाठी एक तरतूद आहे आणि नियम 33(7) ही आजपर्यंत माझ्या देखत तरी कमीत कमी 8-10 वेळेला त्याच्यामध्ये आणखीन सुधारणा करत त्याला आणखीन सक्षम करत मुंबई शहर जिल्ह्यामधल्या मोडकळीस आलेल्या इमारतींच्या पुनर्निर्माणासाठी पुनर्विकासासाठी त्याची भरपूर तरतूद अनेक वेळेला सरकारने केलेली आहे. दुर्दैवाने मग तो माझ्या मतदारसंघामध्ये माझ्या अवतीभोवतीच्या मतदारसंघामध्ये मुंबई विमानतळाच्या परिसरामधल्या फनेल झोन मधले बाधित जे रहिवासी आहेत त्यांच्या इमारतींच्या पुनर्विकासाचा जो प्रश्न निर्माण झालेला आहे याच्याकडे सुद्धा मुंबईकर एक अपेक्षेने या सरकारकडे पाहत आहेत. सरकारकडे याच्यावर निश्चितपणे नियोजन चालू आहे. वेगवेगळ्या पद्धतीचे सोल्युशन्स याच्यामध्ये काढण्याचा प्रयत्न होतोय, परंतु तो लवकरात लवकर निघण्याची आवश्यकता आहे. आणि जसं मी म्हटलं की उपनगरवासियांवर जे अन्याय होतात, एक फनेल झोन वासियांवर अन्याय होतो. उपनगरातल्या मोडकळीस आलेल्या इमारतींसाठी नियम 33च्या अन्वये एकही कुठलीही योजना ही उपनगरवासियांना मिळालेली नाही. अध्यक्ष महोदय, 33(7) अंतर्गत शहरामधल्या सेस प्रॉपर्टीजना प्रायव्हेट प्रॉपर्टी असेल तर त्याच्या संपादनाचे सुद्धा अधिकार आता तिथल्या रहिवाशांना मिळालेले आहेत. अशाच पद्धतीची C1 कॅटेगरी असलेल्या टेनंटेड प्रॉपर्टीज ज्या आहेत त्याचे लँडलॉर्ड काही करत नाहीत तर त्या ठिकाणी लोक जीव मुठीत घालून राहतात. त्याच्यासाठी त्या संपादनाची सुद्धा व्यवस्था सोय असण्याची आवश्यकता आहे. तशी तरतूद सरकारने आपल्या कायद्यामध्ये करावी ही सुद्धा या निमित्ताने मी मागणी करतो. अध्यक्ष महोदय, मुंबई शहरामध्ये MMRDA ही अनेक ठिकाणी नियोजन प्राधिकरण आहे. मग ते ओशिरवा डेव्हलपमेंट सेंटर असेल, विमानतळाच्या CSI एरिया असेल, BKC असेल, MMRDA ज्या ज्या ठिकाणी प्लॅनिंग अथॉरिटी म्हणून काम करते त्या ठिकाणी मात्र मूलभूत नागरी सुविधा देण्यामध्ये एक अतिशय अडचणी निर्माण होतात. ओशिरवा डेव्हलपमेंट सेंटरमध्ये अनेक रस्ते हे प्रस्तावित असून ते झालेले नाहीत तर त्याची सुद्धा मागणी अनेक वेळेला मी केलेली आहे. तर शासन MMRDAला हे आदेश देणार का की त्यांच्या प्लॅनिंग झोनमध्ये असलेल्या सर्व मूलभूत सुविधा ह्या त्यांनी देण्याची आवश्यकता आहे. अध्यक्ष महोदय, मिठी नदी मुंबईमध्ये पावसाळा सुरू झाला की मिठी नदीची आठवण स्वाभाविकपणे येते आणि या मिठी नदीच्या पुनर्जीवितेचा प्रकल्प हा अनेक वर्ष पेंडिंग राहिलेला आहे. अलीकडच्या काळामध्ये मागे जे सरकार होतं कधी कधी आश्चर्य वाटतं की ज्या सरकारमधल्या मंडळींनी अनेक वर्ष मुंबई महानगरपालिका जवळून पाहिलेली आहे त्यांनी अशा पद्धतीचे चुकीचे निर्णय कसे घ्यावेत. परंतु मिठी नदी ही जर का ओव्हरफ्लो झाली तर अख्ख्या मुंबईला त्याचा त्रास होऊ शकतो. अनेक वेळेला आपण त्याचा अनुभव घेतलेला आहे आणि त्यामुळे मिठी नदी या जिथे समुद्रापर्यंत जाते त्या ठिकाणी BKCच्या जवळ एखादं पंपिंग स्टेशन असण्याची आवश्यकता होती की जेणेकरून मिठी नदीतलं पाणी समुद्रामध्ये जाईल. परंतु या ठिकाणी उलटं काम केलं गेलं. मिठी नदीच्या अवतीभोवती 28 फ्लड गेट लावून मिठी नदीमध्ये पाणी जाऊ नये अशा पद्धतीची फ्लड गेट्स दिली ज्याच्यामुळे मुंबईत असंख्य ठिकाणी फ्लडिंग स्पॉट्स वाढले. हा मुंबई महानगरपालिकेचा सुद्धा अहवाल आहे की पूर्वीपेक्षा अधिक फ्लडिंग स्पॉट्स हे मुंबई शहरामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी झाले आणि त्याचं कारण हे फ्लडिंग स्पॉट्स फ्लड गेट जे निर्माण केले ते फ्लड गेट्समुळे
नाल्यातलं पाणी हे नदीमध्ये जाऊच नये अशा पद्धतीची व्यवस्था केली. याचा कोणाला लाभ होणार होता मला माहिती नाही, परंतु ह्याच्यामुळे मुंबईतल्या अनेक भागांमध्ये याचं फ्लडिंग सुरू झालं आणि त्यामुळे फ्लड गेट्स हे काही सोल्युशन नाही. हे पाणी डायव्हर्ट करून एका ठिकाणी पाणी साठतं त्याच्याऐवजी 100 ठिकाणी पाणी साठण्याची एक व्यवस्था ही दुर्दैवाने निर्माण झाली. त्याऐवजी पंपिंग स्टेशनची आवश्यकता आहे आणि ते सुद्धा काम हे राज्य शासनाने महानगरपालिकेला सूचना द्याव्यात हीच या ठिकाणी विनंती करतो. पुन्हा एकदा प्रचंड प्रमाणामध्ये जे इन्फ्रास्ट्रक्चरचं काम सुरू आहे त्याच्याबद्दल सरकारचे अभिनंदन आणि या अन्य कामांसाठी सुद्धा भरीव तरतूद ही राज्य शासन मुंबई महानगरपालिकेला सुद्धा मदतीचा हात देईल अशी अपेक्षा व्यक्त करतो. आपण मला बोलायची संधी दिली त्याच्याबद्दल मनापासून आभार. घोषणा आपणास विदित आहेच की ICC T20 2024चा विश्वचषक भारतीय क्रिकेट संघाने बारबोडोस येथे झालेल्या दक्षिण आफ्रिकेसमवेतच्या अंतिम सामन्यात नेत्रदीपक खेळाचे प्रदर्शन करीत जिंकला. या विजयी क्रिकेट संघातील मुंबईचे 4 क्रिकेटपटू कर्णधार श्री रोहित शर्मा, श्री सूर्यकुमार यादव, श्री यशस्वी जयस्वाल आणि श्री शिवम दुबे तसेच श्री पारस मांभरे गोलंदाजी प्रशिक्षक व श्री अरुण कानडे संघ व्यवस्थापक यांचा आज दिनांक 5 जुलै 2024 रोजी मध्यवर्ती सभागृह विधान भवन मुंबई येथे दुपारी 4 वाजता माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या शुभ हस्ते आणि माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब तसेच माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब व इतर या सर्व मान्यवरांच्या प्रमुख उपस्थितीत सत्कार करण्यात येणार आहे. सर्व सन्माननीय सदस्यांची या संस्मरणीय समारंभास उपस्थिती प्रार्थनीय आहे. सभागृहाची बैठक त्यावेळी स्थगित करण्यात येईल. कृपया सर्वांनी 4 वाजता मध्यवर्ती सभागृह येथे उपस्थित राहावे. कार्यक्रम संपला. सांगतो. सन्माननीय सदस्य रवींद्र दंगेकर साहेब. माननीय अध्यक्ष, सांगतो. माझ्या पुणे शहरातील पूरग्रस्त वसाहत असेल आणि त्या शहरात जेवढ्या पूरग्रस्त वसाहती आहेत काही नागरिकांनी गरजेपोटी बांधलेल्या घराचं 3 पट दराने प्रॉपर्टी टॅक्स लागलेला आहे. त्यासाठी सातत्यानं नागरिकांनी निवेदन दिलेत, अर्ज दिलेत, लेखी हरकती सुद्धा नोंदवल्या आहेत आणि कित्येक दिवस झालं ह्या प्रक्रियेला. पण अजूनपर्यंत ज्या ज्या नागरिकांना 3 पट टॅक्स लागलाय त्यामध्ये नागरिकांना त्या ठिकाणी दिलासा मिळालेला नाहीये. सदर महानगरपालिकेने लावलेला अन्यायकारक कर हा तत्काळ रद्द करण्याची मागणी तिथल्या नागरिकांनी वारंवार केलेली आहे. पिंपरी चिंचवड महानगरपालिका हद्दीतील अवैध बांधकाम केलेल्या व नवी मुंबई महानगरपालिका प्रकल्पग्रस्तांच्या गरजेपोटी बांधलेल्या अवैध बांधकामांना त्या भागातील महानगरपालिका असेल, सरकार असेल, तिथली शासकीय कर माफ करून राज्य शासनाने त्यांना दिलासा दिलेला आहे. आमची एवढीच मागणी आहे त्याच्यामध्ये की आमच्या भागातील त्या भागातील असलेले सामाजिक कार्यकर्ते आणि माजी नगरसेवक दत्ता भैरट आणि विविध ठिकाणतील जे पूरग्रस्त भागातील सामाजिक कार्यकर्ते असतील त्यांनी सातत्याने मागणी केली की पिंपरी चिंचवड महानगरपालिका हद्दीतील ज्या पद्धतीनं कर माफ केले त्याच पद्धतीनं ह्या पुणे शहरामध्ये पूरग्रस्त वसाहतीमध्ये टॅक्स माफ करण्यात यावा. तसेच पुणे शहरातील हिंगणे खुर्द असेल, माणिकबाग असेल, विश्रांतवाडी असेल, रामनगर असेल, आंबिलोडा झोपडपट्टी असेल, जून 2024 रोजी अचानक पडलेल्या पावसाने पूरस्थिती
निर्माण झाली. ओढे नाले पात्रे तुडुंब भरल्यामुळे पुराचे पाणी थेट घरे सोसायटी आणि दुकानासह नागरी वस्त्यांमध्ये शिरलेले होते. अचानक पडलेल्या पावसामुळे परिसरातील सुमारे 500 कुटुंबांना या पुराचा फटका बसला. तर आंबिलओढा येथील पुराचे ओढ्याला आलेला पूर सीमा भिंत पडून पावसाचे पाणी थेट आजूबाजूच्या घरामध्ये घुसून अनेक कुटुंबांचे नुकसान झाले. 200हून अधिक दुकानामध्ये पावसाळी पाणी शिरल्याने व्यावसायिकांचे झालेले नुकसान, धायरी, वडगाव, बुद्रुक सारख्या मोठ्या नदीला जोडणाऱ्या नाल्याचे पात्राचे खोलीकरण व रुद्धीकरण तसेच भिंत संरक्षण भिंत देखील उभारण्याचे अनेक वर्षापासून मागणी होत आहे. सदरील भागातील ओढे व नाल्याचे पात्र अरुंद असल्याने दरवर्षी पावसाळ्यात परिस्थिती निर्माण होत असतानाही प्रशासनाने त्याकडे कुठली उपाययोजना आखण्याची आवश्यकता होती, परंतु ती केलेली दिसत नाही. दरवर्षी कोट्यवधी रुपये नाले सफाई खर्च करूनही दरवर्षी पावसाळ्यात शहराचे विविध भाग जलमय आणि वाहतुकीला कोंडी निर्माण होते. जलमय स्थिती रोखण्यासाठी स्ट्रॉम वॉटर लाईनच्या रेन वॉटर हार्वेस्टिंगची जोड देण्याचे प्रशासनाकडे प्रस्ताव दिलेला आहे. त्याचबरोबर बहुचर्चित समान पाणी पुरवठा योजनेसाठी जलवाहिन्या टाकण्यात आल्या आहेत, पण त्यासाठी खाजगी मिळकतींसाठी वाहणाऱ्या पाण्याची वाट अडवल्याच्या अनेक ठिकाणी केल्यामुळे पुणे तुंबण्याचे प्रकार घडत आहेत. पुणे जलमय होत आहेत. महानगरपालिका प्रशासनाने पावसाळ्यापूर्वी नाले व ड्रेनेजची सफाई कामे करण्यास काढलेल्या लाखो रुपयाच्या निविदा महापालिका प्रशासन नाले सफाई झालेले करीत असलेला दावा, तरी अचानक पडलेल्या पावसामुळे वडगाव शहरी परिसर अनेक भागात नागरिकांच्या घरामध्ये पाणी शिरलेले आहे. महानगरपालिका दावा खोटा ठरलेला आहे. पावसाळ्यापूर्वी कामाचे ऑडिट करण्याची आमची मागणी आहे. पुणे शहरातील जुन्या वाड्यांचे प्रश्न कायम आहेत. पुणे शहराचा विकास झपाट्याने होत असला तरी मालक भाडेकरी वाद आणि कागदपत्राच्या अडचणी, बांधकाम नियमावलीचे अडथळे आदी विविध कारणामुळे वाड्यांचा पूर्ण विकास प्रक्रिया अत्यंत धीम्या गतीने सुरू आहे. पुणे महानगरपालिका प्रशासनाने 17 पेठेतील वाड्याचे सर्वेक्षणाचे काम सुरू केले असून सर्वे करताना वाड्याची संख्या, वाड्याचे स्ट्रक्चरल ऑडिट, वाड्याचे मोजमाप, धोकादायक वाड्याची संख्या, धोकादायक वाड्यात राहणाऱ्या कुटुंबांची संख्या घेतली जात असून या सर्वेमध्ये 97 वाडे अति धोकादायक तसेच नजीकच्या काळात धोकादायक ठरू शकतात असे 138 वाडे असल्याच्या सर्वे समोर आलेले आहेत. तसेच सन 1992 मध्ये शनिवारवाडा, पाताळेश्वर, आगा खान पॅलेस 100 मीटर परिघात बांधकामावर मर्यादा लादल्यात, त्यामुळे जुन्या वाड्याचा पूर्ण विकास प्रश्न रखडलेला आहे. पुणे शहरातील मध्यवर्ती भागातील जुन्या वाड्यांच्या पूर्ण विकासाला गती देण्यासाठी एकत्रीकृत विकास नियंत्रण व प्रोत्साहन नियमावलीमधील तरतुदीमध्ये दुरुस्त करून 1 मीटर मार्जिनची अट रद्द करण्याबाबत स्थानिकांकडून मागणी होती, पण त्याकडे सरकारकडे सातत्याने मागणी करून बी त्याच्याकडे सरकारचं दुर्लक्ष होतंय. राज्यात कुठे आपत्कालीन परिस्थिती उद्भवल्यास नागरिकांच्या मदतीकरता धावतात ते अग्निशामक दलाचे जवान. जून 2024 मध्ये अचानक पडलेल्या मुसळधार पावसात अडकलेल्या नागरिकांच्या मदतीसाठी महापालिका अग्निशामक दलाच्या अधिकाऱ्यांनी, कर्मचाऱ्यांनी अथक परिश्रम घेतलेत. अग्निशामक दलाचे जवान मदत कार्य अखंडपणे काम करून पावसाने साचलेल्या पाण्यातून अनेक नागरिकांची सुटका केलेली आहे आणि आगीतून बी सुटका करतात. नेहमी एखाद्या आपत्कालीन काळामध्ये हे अग्निशामक दलाचे सगळे सेवक काम करत असतात, तर त्यांना विशेष भत्ता देण्यात यावा. शेवटचा विषय माझा, मुंबई महानगरपालिकेच्या हद्दीतील निवासी इमारतीमधील 500 चौरस फुटापर्यंत चटई क्षेत्र असलेल्या सदनिकांना मालमत्ता कर संपूर्णपणे माफ करण्याचा निर्णय तत्कालीन मुख्यमंत्री महोदयांनी घेतला होता. सदर निर्णयाच्या अनुषंगाने पुणे महानगर क्षेत्रातील 500 चौरस फूट किंवा त्यापेक्षा कमी जागेत असलेल्या सदनिकांना मालमत्ता करातनं
मुक्त करण्याबाबत कारवाई करणं शासनाकडून विलंब होत आहे. या संदर्भात स्थानिक लोकप्रतिनिधींनी शासनाकडे निवेदन मागणी केलेली आहे. तसेच विधानसभेमध्ये सातत्याने विविध आयोगाद्वारे शासनाकडे मागणी केलेली आहे. शासनाने निर्णय घेण्यास होत असलेल्या विलंबामुळे स्थानिक जनतेमध्ये पसरलेलं असंतोषाचे व संतापाचे वातावरण मुंबई महानगरपालिका व नवी मुंबई महानगरपालिका क्षेत्रातील 500 चौरस फुटापर्यंत घरांना मालमत्ता करात ज्याप्रमाणे करमाफी करण्यात आली त्या धर्तीवर पुणे शहरामध्ये 500 चौरस स्क्वेअर फूट घरांना करमाफी करण्यात आमची मागणी आहे. तसंच एक हा विषय याच्यामध्ये बसतो का नाही, पण रिक्षा आणि टॅक्सी चालकांसाठी स्वतंत्र महामंडळ स्थापन करण्याचा निर्णय माननीय मुख्यमंत्र्यांनी जाहीर केला. तसेच रिक्षा टॅक्सी चालकांना जीवन विमा कवच देण्यात येईल. चालकांना व त्याच्या कुटुंबाला मोफत वैद्यकीय उपचार देण्याकरता तरतूद करण्यात येईल. मुलांना उच्च शिक्षणासाठी शिष्यवृत्ती व मुलांच्या कौशल्य विकासासाठी उपक्रम, स्वतःचा व्यवसाय करण्यासाठी आर्थिक सहाय्य आदी घोषणा केल्या. माननीय मुख्यमंत्री महोदयांनी दिलेल्या घोषणा कागदावर राहिल्या और त्यावर अद्याप अंमलबजावणी झालेली नाही. फक्त घोषणा करून रिक्षा व टॅक्सी चालकांना स्वप्न दाखवून त्यांची फसवणूक केली आहे. त्यामुळे रिक्षा चालकांमध्ये प्रचंड नाराजी आहे. तसेच रिक्षा टेम्पो पासिंगसाठी 50 रुपये लेट फी रोजचा दंड आहे तो भरणं शक्य होत नाही. सरकारने ह्याची नोंद घ्यावी आणि सरकारी पातळीवर जे पासिंगचे 50 रुपयाचे दंड आकारणे ती आज 2-3 वर्ष रिक्षा आणि टेम्पोची पासिंग झाली नाही. त्याच्यामध्ये हजारो रुपये आज रिक्षा चालकांना टेम्पो चालकांना भरावे लागणार आहेत. हा मोठा जे कर आहे, हा कर माफी कर हा न लागता त्यांच्यावर शासनाने ताबडतोब त्या पासिंग दंडावर ताबडतोब स्थगिती देऊन ह्या विषयाला रिक्षा चालकांना दिलासा द्यावा एवढी मी शासनाला या माध्यमातून विनंती करतो आणि थांबतो. सन्माननीय सदस्य सुनील प्रभूजी. 2024-25च्या अनुदानाची मागण्यावरील नगर विकासाच्या मागणी क्रमांक F2 आणि मुख्य लेखा शीर्षक 2270 पृष्ठ क्रमांक 10 वरती मी माझे विचार या ठिकाणी व्यक्त करतोय. मुंबई महानगरपालिकेच्या 7/3/2022 पासून मुंबई महापालिकेच्या नगरसेवकांचा कार्यकाळ संपलाय आणि आयुक्तांच्या माध्यमातून पालिकेवर राज्य सरकारचे तथा महायुतीचे नियंत्रण आहे. राज्य सरकारने गेल्या 2 वर्षात मुंबई महानगरपालिकेच्या मुदत ठेवीमध्ये 10,000 कोटी रुपयाचा वापर केल्याने 92,000 कोटीच्या मुदत ठेवी आता 82,000 कोटीवर आल्याने धक्कादायक माहिती उघडकीस आलेली आहे. सन 2021-22च्या तुलनेने 22-23 या आर्थिक वर्षात महापालिकेच्या मुदत ठेवीतील 92,000 कोटीवरून 86,000 कोटीवर आल्या होत्या. ही बाब अत्यंत खेद आणि चिंता व्यक्त करणारी आहे. मुंबईकरांच्या सेवेत धावणाऱ्या मेट्रो सेवेसाठी स्थानिक स्वराज्य संस्थांनी 25% खर्च करावा व महापालिकेने हा खर्च करावा अशी अट ही राज्य सरकारने टाकल्यामुळे MMRDA प्राधिकरणाला 5,000 कोटी रुपये देण्याची वेळ महानगरपालिकेवर आली आहे आणि तत्कालीन आयुक्तांनी 1,000 कोटी हे देऊन देखील टाकलेत आणि त्यामुळे 950 कोटी रुपयाची ठेव मुदतपूर्वी मोडल्यामुळे 4,000 कोटीची तरतूद ही पुढच्या वर्षासाठी केलेली आहे. आणि अध्यक्ष महोदय, अशा पद्धतीने जर FD मोडल्या आणि FD जर कमी झाल्या तर येणाऱ्या 2 वर्षांनी मुंबई महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांचा पगार देखील देणं या ठिकाणी कठीण होईल हे मी आज या ठिकाणी सांगतोय. आणि कुठेतरी या सगळ्या ठेवी लुटून कॉन्ट्रॅक्टरच्या घशात हे पैसे घालण्याचं काम या ठिकाणी मुंबई महानगरपालिकेमध्ये सुरू आहे. अध्यक्ष महोदय, याच शीर्षकाखाली मी मालाड येथील माझ्या दिंडोशी विभागामध्ये उंच उंच ज्या दरडी आहेत त्या दरडी कोसळतात, मनुष्य आणि वित्तहानी होते. म्हणून यासाठी संरक्षक भिंतीसाठी पैसे मिळावे म्हणून मी प्रत्येक अधिवेशनामध्ये मागणी केली, पण अद्यापपर्यंत हा निधी काय मला मिळालेला नाही. 2022-23 मध्ये परवा 25 प्रशासकीय कामासाठी 615 लक्ष निधी मंजूर करण्यात येऊनही प्रत्यक्षात संरक्षक भिंतीच्या कामासाठी एकही पैसा उपलब्ध झाला नाही. हे दुर्दैव आहे. आणि या पावसात जर माझ्या भागामध्ये दरड कोसळून मृत्यू जर कोणाचा झाला, वित्तहानी झाली, तर त्याला जबाबदारी सरकार असणार आहे. या सरकारवरती मृत्यूदंडाचा गुन्हा दाखल करावा लागेल हे मी आजच या सभागृहामध्ये या मागणीच्या रूपाने मी या ठिकाणी मागणी करतोय. अध्यक्ष महोदय, मालाड पूर्व येथे प्रसूतिगृह आणि NSUI उभारण्याबाबत आपण जो भूखंड आहे पश्चिम उपनगरातील मालाड पूर्व येथील 827D4
महापालिकेचा 2784 क्षेत्रफळाचा राखीव असलेला त्या ठिकाणी महानगरपालिकेने अर्थसंकल्प तरतूद करून कारवाई करावी अशी मागणी केलेली आहे. परंतु अद्यापपर्यंत वास्तुशास्त्र प्रमुख अभियंता आरोग्य पायाभूत सुविधा कक्ष या विभागाच्या संबंधित अधिकाऱ्यांनी अद्याप यावर कोणतीही कारवाई केलेली नाही. फक्त या मोकळ्या भूखंडावर डॉक्टर या ठिकाणी हिंदू हृदय बाळासाहेब ठाकरे दवाखाना कॉन्ट्रॅक्टरला काम मिळावं म्हणून ठेवला गेलाय आणि त्याचं उद्घाटन करण्याच्या मागे हे प्रशासन लागलेलं आहे. ही कामं या महापालिकेत सुरू आहे. म्हणजे लोकांना आवश्यक असलेल्या सुविधा बाजूला आणि कॉन्ट्रॅक्टरला जे काही इंटरेस्ट आहे त्याला कसे पैसे मिळतील त्यासाठी हे मुंबई महापालिकेत प्रशासन काम करतंय. अध्यक्ष महोदय, याच आपल्या दिंडोशी विधानसभेमध्ये मालाड येथील जो रत्नागिरी हॉटेलपासून अगदी त्या लोखंडवाल्यापर्यंत जो रस्ता आहे 120 फुटाचा, त्याचं टेंडर झालेलं आहे आणि जे टेंडर आहे फॉरेस्ट विभागातून जातं त्याच ठेकेदाराने फॉरेस्टच्या एनएसकडून एक काम करायचं आहे. एका बाजूला आपण रस्ते झोपड्या काढून मोकळ्या केलेले आहेत, पलीकडच्या भागात ते पूर्ण करायचं आहे. परंतु अद्यापपर्यंत या कामासाठी महानगरपालिकेकडनं ज्या पद्धतीने प्रयोजन व्हायला पाहिजे ते प्रयोजन झालेलं नाही आणि त्यामुळे हा रस्ता गेले अनेक वर्षापासून याचं काम प्रलंबित आहे आणि या सरकारच्या काळात देखील हे काम पूर्ण होऊ शकणार नाही. यासाठी या सरकारने स्पेशल अधिकारी याच्यावरती नेमून हे काम पूर्ण करावं अशी माझी विनंती आहे. अध्यक्ष महोदय, याच दिंडोशी विधानसभेमध्ये जो महत्वाचा रस्ता आहे तो जीजी महालकरी रोड पासून संस्कार कॉलेज पर्यंत हा रस्ता जो डीपी रोड आहे तो क्लिअर करायला पाहिजे. परंतु याच्यामध्ये जी घरं येतात त्यांना या कुरारमध्येच घरं द्यायला पाहिजे. आणि मागच्या वेळेला मी या विधानसभेमध्ये प्रस्ताव आणला होता की आजूबाजूला जे SRA होत आहेत तिथे जी PTC बनते ती PTC जी आहे त्या PTC मध्ये 50% PTC या PAP म्हणून या इकडे असणाऱ्या रस्त्याच्या रुंदीकरणासाठी दिली तर याच भागातल्या झोपड्या तात्काळ या ठिकाणी स्थलांतर होतील, रस्ता मोकळा होईल. आणि म्हणून ही फाईल राज्य सरकारकडून आपल्या हाऊसिंग विभागाचे सेक्रेटरी वल्सा नायर यांच्याकडे मागच्या 6 महिन्यापासून प्रलंबित आहे, पण याच्यावरती कुठचीही कारवाई झालेली नाही. तात्काळ याच्यावरती कारवाई करावी. आणि माझी मागणी आहे की PTC जे आहे 200 फुटाच्या 225 फुटाच्या त्याचं देखील जे भूखंडाचं आतलं क्षेत्रफळ आहे ते 300 फूट केलं तर PTCचा वापर PAP म्हणून करता येईल आणि सरकारने याबाबतचा निर्णय घ्यावा अशी माझी विनंती आहे. अध्यक्ष महोदय, याच सगळ्या बाबतीत बोलायचं झालं तर मुंबई महानगरपालिकेच्या या सगळ्या प्रशासकीय यंत्रणेमध्ये जवळजवळ 100हून अधिक सहाय्यक अभियंता ही भरतीसाठी प्रतीक्षित असलेली पदं आहेत. मुंबई महानगरपालिकेत 100हून अधिक सहाय्यक अभियंता कार्यकारी अभियंता पदासाठी पात्र असलेले अद्यापही त्यांना पालिका प्रशासनाने पदोन्नती लाभापासून वंचित ठेवलेलं आहे. आपल्या प्रशासकीय मंजुरीनंतर देखील नगर अभियंता विभागामार्फत पदोन्नती व भरती प्रक्रिया या दोन्ही राबविल्या जात नसून अधिकाऱ्यांना अतिरिक्त कारभार घेऊन कामे केली जातात. तसेच अतिरिक्त कामाच्या तणावामुळे कामाची गुणवत्ता ढासळली असून अधिकाऱ्यांवर कामाचा ताण असल्याने शारीरिक व मानसिक तणाव वाढत असून परिणामी कर्मचाऱ्यांमध्ये रोष निर्माण झालेला आहे. पदोन्नती न करण्यामागे नगर अभियंत्याच्या काही हिडन अजेंडा आहे का व स्वतःच्या मर्जीतील अभियंत्यांना जास्तीत जास्त कामाचा चार्ज आणि महत्वाची पदे अतिरिक्त कारभार दिला जातो का याबाबत देखील चौकशी करणं गरजेचं आहे. आणि म्हणून या मुद्दा मांडल्यानंतर माननीय मंत्री महोदयांनी याचं देखील उत्तर आपल्या भाषणामध्ये देणं आवश्यक आहे. अध्यक्ष महोदय, या नगरविकास खात्यावरती बोलत असताना एक गोष्ट जी मला प्रकर्षाने जाणवली आणि मागे एक 15-20 दिवसापूर्वी वृत्त मीडियामध्ये एक बातमी आली होती की मुंबई महानगरपालिकेचे एक अतिरिक्त आयुक्त जे आहेत त्यांच्या बदलीबाबत सत्ता पक्षाच्या 2 प्रमुख नेत्यांनी त्या ठिकाणी त्यांच्यावरती आरोप केले. मी समजून घेण्याचा प्रयत्न केला की हे आरोप का होत आहेत, की इतका चांगला अधिकारी जो आहे त्या अधिकाऱ्याबाबत बदलीचे आरोप का होत आहेत. आणि त्यानंतर मी माहिती घेण्याचा प्रयत्न केला, त्याच्या मागली सत्यता शोधण्याचा प्रयत्न केला तर त्यावेळी मला असं कळलं की सुधाकर शिंदे हे IRS ऑफिसर केंद्रीय सेवेतील अधिकारी आहेत. अध्यक्ष महोदय, सुधाकर शिंदे यांच्याबद्दल माझ्या मनात कोणते वितुष्ट नाहीये, त्यांच्याबद्दल माझ्या मनात वाईट भावना नाहीये. परंतु हे का झालं हे समजून घेण्याचा मी जेव्हा प्रयत्न केला तेव्हा महाराष्ट्र शासनाच्या सेवेत प्रतिनियुक्ती त्यांची 24/11/2015 पासून कार्यरत आहेत. 9 वर्ष ते या सेवेमध्ये कार्यरत आहेत. त्यांची सुरुवातीला 3 वर्षासाठी राज्यातील प्रतिनियुक्ती दिली होती व त्यानंतर राज्य शासनाने विनंतीनुसार त्यांना 23/11/2022 पर्यंत आणखी त्याचा 4 वर्षाचा कालावधी वाढवला. त्यानंतर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या विनंतीनुसार त्यांना 1 वर्षाची मुदतवाढ देण्यात आली आणि 23/11/2023 पर्यंत त्यांना ठेवण्यात आलं. आणि त्यानंतर एकनाथ शिंदे साहेब CM यांनी केंद्राला 22/11/2027 पर्यंत प्रतिनियुक्ती वाढवण्याबाबत प्रस्ताव पाठवलेला आहे. अध्यक्ष महोदय, या महाराष्ट्राच्या सेवेमध्ये मुंबई महानगरपालिकेमध्ये अनेक अधिकारी आले. एकाच अधिकाऱ्याला आपण 9 वर्ष का ठेवतोय? मी आपल्याला उदाहरण देतो. पल्लवी दर्डे नावाच्या IRS अधिकारी होत्या, त्यांना 4 वर्षाच्या आतमध्ये आपण त्या ठिकाणून पाठवून दिलं. तिथे प्रतिनियुक्तीवरती आलेले आहे IAS ऑफिसर
परराज्यातून सचिन कुर्वे होते, अजित पाटील होते, राजेश पाटील होते, यांचा कार्यकाळ संपल्यावर त्यांना त्यांच्या राज्यात पाठवलं. मग यांना आपण का ठेवलेलं आहे? यांच्यावर आपण मेहरबान का झालोय? अध्यक्ष महोदय, या ठिकाणी मी आपल्याला सांगतो की आज जर बघितलं तर राज्य सरकारकडे जी यादी आहे त्या यादीमध्ये जवळजवळ 12 IAS अधिकारी आज प्रतीक्षेमध्ये आहेत की आपल्याला कधी या ठिकाणी पोस्टिंग मिळते महाराष्ट्रात. त्यांना त्या ठिकाणी वेटिंगवर ठेवलं गेलंय आणि IAS अधिकारी सुधाकर शिंदे यांना मात्र या ठिकाणी आणखी वाढ मागण्याचा प्रयत्न हे सरकारच्या वतीने केलं जात आहे. ही दुर्दैवी बाब आहे आणि म्हणून मला असं वाटतं की या ठिकाणी जे पत्र दिल्लीच्या या ठिकाणी HRD यांनी लिहिलंय, त्यांनी ऍडिशनल चीफ सेक्रेटरी महाराष्ट्र राज्यानं सांगितलंय की कामाचा बोजा पाहता यांना अजून 29 पर्यंत वाढ द्यावी. का? कशासाठी? अध्यक्ष महोदय, अधिकारी चांगला असेल परंतु बाकीच्या अधिकाऱ्यांना एक न्याय आणि यांना वेगळा न्याय का? आणि म्हणून जर 12 IAS अधिकारी जर या ठिकाणी प्रतीक्षेत आहेत, ते वेटिंग लिस्टवर आहेत, तर त्यांना या ठिकाणी आणा आणि यांचा कार्यकाल झाला असेल, चांगलं काम केलं असेल तर महाराष्ट्र शासनाने त्यांचा गौरव करा, त्यांना जीवन गौरव द्या आणि परत पाठवा, त्या ठिकाणी नवीन अधिकारी आणा, असं माझं स्पष्ट मत आहे. मी कुठच्याही IAS अधिकाऱ्याच्या विरोधात नाही आहे, परंतु जो एकाला न्याय तो सगळ्यांना न्याय आणि त्यामुळे कोणावरही अन्याय व्हायला नको आणि या मुंबईची सेवा आपण चांगल्या पद्धतीने करायला पाहिजे. आणि म्हणून माझी ही मागणी आहे. जी मागणी मी या ठिकाणी मांडली त्याच्यावरती माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, नगरविकास मंत्री आणि संबंधित मंत्र्यांनी याची दखल घ्यावी अशी मी त्यांना विनंती करतो. सन्माननीय सदस्य बच्चू कडू, सन्माननीय सदस्य अबू आजमी. अध्यक्ष महोदय, मैं इस शहर से शुरू करता हूं. इस शहर परेशान में क्या हाल हमारा है. मुफलिस के नशीमन पर मुफलिस के नशीमन पर बिल्डर का गुजारा है. सरकार के हाथों में ये किसका हथौड़ा है? ये सर तो हमारा है और घर भी हमारा है. ऐ शहर हवादिस तू किस सोच में डूबा है? तूफान में कश्ती है और दूर किनारा है. अध्यक्ष महोदय, स्लम की डेफिनेशन क्या है ये समझना बहुत जरूरी है. जब मुंबई में हाई राइज बिल्डिंग नहीं थी तो पुरानी बिल्डिंगें 3 से 4 माले की हुआ करती थी. उषा किरण बिल्डिंग तारदेव में बनी थी. मैं पढ़ रहा था कि जो शायद उस जमाने में 10 से 12 माले की बिल्डिंग मुंबई की सबसे बड़ी बिल्डिंग मानी जाती थी. मुंबई की आबादी हर 23 साल में डबल हो जाती है. जो मुंबई आने वाले इसमें 70% गरीब मजदूर और झोपड़बाजी में रहने वाले हैं. ब्रिटिश राज में बनने चालें और झोपड़े ब्रिटिश राज से बनना शुरू हुए. अलग अलग सरकार ने हाई राइज बिल्डिंगों के परमिशन को बढ़ाया. आज 70 से 80 माले की बिल्डिंगें बंबई में बन रही हैं, लेकिन स्लम की डेफिनेशन आज भी नहीं बदली. 3-4 माले से लेकर 80 माले तक बिल्डिंग बनने का परमिशन सरकार दे सकती है. लेकिन जो लोग आज धारावी में है, मानकुर्द में है, गोंडी में है, मालूनी में, ऐसी जगहों पर रह रहे पुराने झोपड़े पर मजबूरन माले चढ़ा देते हैं और इसको सरकार ने 2011 से 2 माले तक झोपड़ों को स्लम में प्रोटेक्ट कर दिया है. 2 माले तक का प्रोटेक्शन मिल चुका है. 2011 से 2024 तक ऐसी पॉलिसी बने कि वो 4 माले तक बनने का उनको परमिशन मिलना चाहिए. ये मेरी मांग है. इसको रेगुलाइज कर देना चाहिए. इसमें पानी, सड़क, बिजली का हर चीज का सही डाटा सरकार को मिलेगा, वरना सरकार को डाटा सही मिल नहीं रहा है. शहर में पानी की किल्लत झोपड़पट्टियों में इसके लिए सरकार के पास आबादी का सही जो वाटर सप्लाई होती है वो आबादी के लिहाज से होती है. आबादी बढ़ती जा रही है, उनका डाटा नहीं है. अगर इस तरह से स्लम को रेगुलाइज कर देंगे 4 माले तक तो सही डाटा आएगा. इस इलाके में 4 लाख, जिस इलाके में 4 लाख लोग डाटा में है, वहां 10 लाख लोग एक्चुअल 10 लाख लोग रहते हैं. इस वजह से इलीगल पानी कनेक्शन, बिजली चोरी, वाटर टैंकर माफिया, ये सब मुंबई में लगातार बढ़ता जा रहा है. तो मैं इस सिलसिले में एक कमेटी का गठन किया जाए, ये मेरी सरकार से निवेदन है. जो बस्तियां 3-4 माले के उससे रेगुलाइज करके उससे टैक्स वसूला जाए और इस एक्सटॉर्शन को, इनको एक्सटॉर्शन जो चल रहा है, RTI के लोग 10-15 साल पुराने स्ट्रक्चर की RTI में निकालते हैं और लंबा पैसा वसूल करते हैं, जिनके पुराने घर बने हुए हैं. और इसलिए अगर वो रेगुलाइज हो जाएगा तो ये जो माफिया चल रहा है RTI का, ये बंद हो जाएगा और रेगुलाइज होने के बाद सरकार के खजाने में अच्छी रकम आएगी. जो आज SRA स्कीम चल रही है वो पूरी तरह सर कामयाब नहीं हुई है. पिछले तकरीबन 2.5-3 साल से मुंबई में इलेक्शन नहीं हुआ है. अभी बात कर रहे थे
पार्लियामेंट का इलेक्शन हो गया, राज्यसभा का इलेक्शन हो गया, एमएलसी का इलेक्शन हो गया और इंशाल्लाह अभी एमएलए का इलेक्शन हो जाएगा। खास तौर पर झोपड़पट्टियों की हालत बहुत ही खराब है, नगर सेवक नहीं है, फंड नहीं मिल रहा है, गलियों में कचरा गंदगी का अंबार पड़ा हुआ है। जब नगर सेवक नहीं तो पब्लिक कारपोरेशन में ऑफिस में जाती है, उनको एक्सेस नहीं मिलता है, वो शिकायत ले किसके पास जाएंगे? नगर सेवक था तो 24 घंटे जाके मिल सकते थे। मेरा निवेदन है कि जल्द से जल्द कारपोरेशन का इलेक्शन कराया जाए। गंदगी दूर करने के लिए सफाई अभियान, डीप क्लीनिंग करवाई गई, मगर सफाई आज भी सही बंबई में नहीं हो रही है, खासतौर से स्लम के अंदर। मेरा निवेदन है कि स्लम के अंदर जल्द से जल्द सफाई का खास बंदोबस्त किया जाए। बस अध्यक्ष महोदय, मैं बंद कर रहा हूँ। एक छोटी सी बात है औरंगाबाद की। औरंगाबाद शहर में पानी की समस्या दिन ब दिन बढ़ती जा रही है। औरंगाबाद शहर में नजदीक से नजदीक 40 किलोमीटर की दूरी पर महाराष्ट्र का सबसे बड़ा डैम जायकवाड़ी डैम मौजूद है। उसके बाद भी औरंगाबाद शहर को 10 से 12 दिन के अंदर पानी दिया जाता है। उद्धव ठाकरे साहब जब मुख्यमंत्री थे, उन्होंने औरंगाबाद शहर के लिए 1680 करोड़ रुपए का बजट सैंक्शन किया था पानी परिवर्तन के लिए, मगर वो योजना आज भी ठंडी बस्ती में चली गई है। आज 10 से 12 दिनों के अंदर पानी सप्लाई हो रहा है, ये बहुत ही वहां पर अन्याय हो रहा है। मेरा निवेदन है कि औरंगाबाद में सारी समस्याओं को पानी को देखते हुए उनको डेली बेस पर सप्लाई मिले। और औरंगाबाद में आज सबसे ज्यादा पानी की बिल आती है, सबसे ज्यादा महंगी बिल वहां पर है, इस पर ध्यान दिया जाए। बहुत बहुत धन्यवाद अध्यक्ष महोदय। हाँ चालू कर, ठीक। सन्माननीय सदस्य बाळासाहेबजी आजबे, त्याच्यानंतर तुमचा। हा, टोपे साहेब। या सभागृहाच्या सदस्यांना माझी विनंती राहील की काल आम्ही पण जाऊन आलो एका ठिकाणी सत्काराच्या कार्यक्रमाला आपल्या वानखेडे स्टेडियमला। मला असं वाटतं की आज 2-3च प्लेयर येत आहेत, काही सगळी टीम येत नाहीये, त्यामुळे ज्यांना जायचं असेल जातील, पण वेळेचं महत्त्व लक्षात घेऊन इथले हे सभागृह चालू ठेवावं अशी माझी विनंती आहे। आपण घोषणा केलेली आहे साहेब, त्याच्यावरती आता घोषणा केलेली आहे। त्या कार्यक्रम चालू झाल्यानंतर नाही, घोषणा जरी केली अध्यक्ष महोदय तरी सभागृहाची जर इच्छा असेल ना तर काय प्रॉब्लेम नसतो। बऱ्याच सदस्यांच्या बोलणाऱ्यांचीच इच्छा आहे की बाबा कार्यक्रम झाल्यानंतर परत आपण ऐकूया। सन्मान्य सदस्य बाळासाहेबजी आजबे। अध्यक्ष महोदय, मी 2024-25च्या अतिरिक्त अर्थसंकल्पीय मागण्यावर चर्चा करण्यासाठी या ठिकाणी उभा आहे। जलसंपदा विभागावर चर्चा करत असताना माझ्या मतदारसंघातील महत्वाकांक्षी प्रकल्प आष्टी उपसा सिंचन योजनेचे शासनाने मंजुरी दिलेली आहे, त्याचं कामही प्रगतीपथावर आता चालू आहे। त्या कामासाठी मी जलसंपदा मंत्र्यांना विनंती करील किंवा अर्थमंत्र्यांना विनंती करील की या अर्थसंकल्पामध्ये मोठ्या प्रमाणात त्याला तरतूद करण्यात यावी, कारण ते काम बरेच दिवसाचं रखडलेलं काम हे लवकरात लवकर पूर्ण होण्यासाठी आर्थिक त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आर्थिक निधी देणं गरजेचं आहे। दुसरं, माझ्या मतदारसंघातील गोदावरी पाटबंधारे विकास महामंडळ छत्रपती संभाजीनगर अंतर्गत सिंदफणा नदीवरील 2 कोप बंधारे ज्याची किंमत 17 कोटी, ब्रह्मनाथ येळम आणि नांदिवली असे 2 कोप बंधारे, त्याचे 17.30 आणि 22.8 कोटीची त्याला रक्कम लागणार आहे, ती सुद्धा तरतूद जलसंपदा मंत्र्यांनी त्या ठिकाणी करावी अशी मी त्यांना विनंती करतो। मेखरी मध्यम प्रकल्पाअंतर्गत दुरुस्तीचं मोठ्या प्रमाणात, कारण हे तलाव जे झाले ते 1962 ते 67 या काळात झालेत, त्याचे कालव्याच्या दुरुस्तीसाठी, कडीच्या कालव्याच्या दुरुस्तीसाठी आणि रुटी प्रकल्प कालवा दुरुस्तीसाठी त्या ठिकाणी कडी, कडा, मेखरी आणि रुटी ह्या 4ही प्रकल्पासाठी कालव्याच्या दुरुस्तीसाठी निधी मागणी केली। त्याचे प्रपोजल सुद्धा जलसंपदा विभागाकडे आलेले आहेत, तर त्याला सुद्धा निधी आपण प्राप्त करून द्यावा अशी मी आपल्याला विनंती करतो। आणि महत्त्वाचा विषय माझ्या मतदारसंघातला जो आहे तो, माझ्या मतदारसंघामध्ये 1.2 TMC कुकडीचं पाणी हे सीना धरणामध्ये 0.7 आणि 0.50 आपलं 0.70 सीनामध्ये आणि 0.50 हे मेखरीमध्ये त्या ठिकाणी मिळतं, पण ते पाणी फक्त ओव्हरफ्लोचं पाणी आम्हाला दिलं जातं, म्हणून त्याला सुद्धा कायमस्वरूपीच्या रोटेशनमध्ये आपण घ्यावं की जेणेकरून आमच्या दुष्काळी भागाला त्याचा मोठ्या प्रमाणात फायदा होईल।
जलसंपदा विभागानंतर मी आदिवासी विभागावर या ठिकाणी बोलत असताना माझ्या मतदारसंघामध्ये 2 त्या ठिकाणी आश्रमशाळा त्या ठिकाणी आहेत. तर त्या दोन्ही आश्रमशाळा सुरडी व शेडाळा इथं मुलींच्या वसतिगृहासाठी आता प्रपोजल आले, ते आता मंजूर होईल. पण मुलांचंही वसतिगृह त्या ठिकाणी होणं गरजेचं आहे. आणि रस्त्यावर बोलत असताना काही पुलांची मागणी आत्ताच्या पुरवणी मागण्यामध्ये आम्ही केलेली आहे. तर त्यामध्ये कानडी असेल किंवा साकतचा पूल असेल किंवा पिंपरखेडचा, हे आवश्यक असणारे पुलं आणि इतर रस्त्यांना सुद्धा शासनाने मोठ्या प्रमाणात निधी त्या ठिकाणी उपलब्ध करून द्यावा अशी विनंती करतो आणि थांबतो. सन्माननीय सदस्य माधुरीताई मिसाळ. अध्यक्ष महोदय, 2024-25च्या अर्थसंकल्पातील अनुदानाच्या मागण्यांवर मी बोलण्यासाठी उभे. अध्यक्ष महोदय, नगर विकास विभागावर बोलताना अध्यक्ष महोदय, शहर आपण जे म्हणतो की नगर विकास, नगर रचना हे शहरांना सुधारण्यासाठी असतात. नगर विकास आपण डीपी प्लॅन तयार करतो. अध्यक्ष महोदय, शहर ही दिवसेंदिवस बजबजपुरी होत चालली. अध्यक्ष महोदय, पूर्ण शहराची यंत्रणा ही आपण जर बघितलं, जर पुणे शहराचा, मी पुणे शहराची प्रतिनिधी आहे, तर पुणे शहराचा जर विचार केला अध्यक्ष महोदय, तर पूर्ण यंत्रणा कोलमडलेली आहे. अध्यक्ष महोदय, ज्या वेळेस आपण अध्यक्ष महोदय डीपी करतो, डीपी केल्यानंतर अध्यक्ष महोदय इम्प्लिमेंटेशनसाठी त्या डीपी मधलं 20% पण इम्प्लिमेंटेशन होत नाही. अध्यक्ष महोदय, आज आपण बघताय की महानगरपालिकेला 2-2 वर्ष नगरसेवक नाही, प्रशासन कारभार चालवतंय. अध्यक्ष महोदय, प्रशासनाने 2 वर्षामध्ये कुठल्या गोष्टीमध्ये प्लॅनिंग करून नगर रचनेचं काम केलेलं आहे. अध्यक्ष महोदय, कुठल्याही महानगरपालिका, कुठल्याही नगरपालिका हे काम करत नाही. अध्यक्ष महोदय, आज पुण्यासारख्या शहरामध्ये आपण जर बघितलं की पावसाळा आल्यानंतर पुणे शहरात आंबील ओढ्यामुळे पुराची भयानक परिस्थिती उद्भवते. अध्यक्ष महोदय, 1-1, 2-2 मजल्यापर्यंत लोकांच्या घरामध्ये पाणी शिरतं. अध्यक्ष महोदय, मागच्या वेळेस तर पुराच्या परिस्थितीमध्ये जवळजवळ प्रत्येक सोसायटीमधनं 100, 200, 300 अशा गाड्या वाहून केल्या. अध्यक्ष महोदय, 8 ते 9 लोक मृत्यूमुखी पडले. अध्यक्ष महोदय, ही परिस्थिती अध्यक्ष महोदय का झाली? अध्यक्ष महोदय, तुम्ही जर आज बघितलं तर अध्यक्ष महोदय, पुण्यासारख्या ठिकाणी आज जी पावसाळी गटाराची यंत्रणा आहे, त्या गटाराच्या यंत्रणेमध्ये केबल टाकल्या गेल्या. अध्यक्ष महोदय, आणि ही पावसाळी गटारं बंद केली गेली. अध्यक्ष महोदय, कितीतरी ठिकाणी ड्रेनेज लाईन मध्ये पावसाळी लाईन सोडलेल्या आढळल्या. कचरा, राडारोडा हे सगळं त्या नाल्यांमध्ये टाकलं गेलं. कितीतरी ठिकाणी आज आपण बघितलं अध्यक्ष महोदय, तर 30 मीटरचे नाले हे जवळजवळ 5 ते 6 मीटरच्या रुंदीपर्यंत आज आलेले आहेत. नाले वाटेल तसे वळवलेले आहेत, त्याच्यावर अनधिकृत बांधकामं केलेली आहेत. आणि त्यामुळे थोडा जरी पाऊस पडला अध्यक्ष महोदय, तर पूर्ण हे जलमय होते. त्यामुळे आपण जे म्हणतो अध्यक्ष महोदय की आम्ही नगर विकास करतोय, तर हा नगर विकास नाही अध्यक्ष महोदय. आज पुण्यासारख्या शहरामध्ये लोक जीव मुठीत धरून राहत आहेत. आज शासनाने, महानगरपालिकेने कुठलीही जबाबदारी एवढ्या गेल्या 3 ते 4 वर्षात घेतली नाही. अध्यक्ष महोदय, शासनाने सीमाभिंतीसाठी काही पैसे दिले, पण त्याच्यात तेवढ्या अपुऱ्या याच्यामध्ये ह्या सीमाभिंती बांधून पूर्ण होणार नाहीत. अध्यक्ष महोदय, येणाऱ्या पावसाळ्यामध्ये आज पण लोक येणाऱ्या पावसाच्या धास्तीने जीव मुठीत धरून आहेत. अध्यक्ष महोदय, तर माझी शासनाला विनंती आहे की ह्या सीमाभिंती पाळण्यासाठीचा निधी आपण उपलब्ध करून द्यावा आणि महानगरपालिकेला निर्देश द्यावे. अध्यक्ष महोदय, बांधकामाच्या परवानग्या देतात. अध्यक्ष महोदय, बांधकामाच्या परवानग्या देताना महानगरपालिका प्रीमियम भरून घेते. इन्फ्रा तयार करण्यासाठी रस्ते, पाणी, ड्रेनेज, लाईट या सगळ्यासाठीचे पैसे महानगरपालिका घेते बिल्डरकडनं, पण त्या इन्फ्रा हा कुठेही तयार होत नाही. अध्यक्ष महोदय, आणि आपण जो बघतोय की आज FSI वाढलेला आहे, मोठ्या मोठ्या बिल्डिंग उभ्या राहत आहेत, पण त्या बिल्डिंगसाठी आज आपण पाणी पुरवू शकत नाही, तेवढे रस्ते आपल्याकडे उपलब्ध नाही, ड्रेनेजच्या लाईन जुन्या आहेत, जुने वाडे, जुन्या सोसायट्या याच्या रिडेव्हलपमेंटचे प्रॉब्लेम हे पुणे शहरामध्ये कित्येक वर्ष चालू आहेत. अध्यक्ष महोदय, त्याचे कायदे बदलणं गरजेचं आहे. आपण आज पुण्याची जर परिस्थिती बघितली अध्यक्ष महोदय की गेले 2 वर्ष प्रशासन जे महानगरपालिका चालवतंय
प्रत्येक ठिकाणी अतिक्रमण आहे. मी परवाच धरणाचा विषय बोलले त्यावेळेस भिलारेवाडीचा मी उल्लेख केला की जिथे आपण मोठा बंधारा आणि पुणे शहरासाठी पाणी उपलब्ध करू शकतो अध्यक्ष महोदय, त्या ठिकाणी जर मी काल जाऊन बघितलं तर 2 महिन्यात अध्यक्ष महोदय तिथे प्रचंड प्रमाणामध्ये अनधिकृत बांधकामं सुरू झालेली आहेत. आणि आपण जिथे पाणी उपलब्ध करून देण्यासाठी जी आपल्याला तलावाची जागा होती तिथे आज बांधकामं चालू आहेत. अध्यक्ष महोदय, अनधिकृत बांधकामे, अनधिकृत होर्डिंग, मुंबईसारखा पुणे शहराच्या ह्याच्यामध्ये पण हा विषय फार मोठा आहे अध्यक्ष महोदय. अनधिकृत होर्डिंग, अनधिकृत फ्लेक्स कशासाठी अध्यक्ष महोदय? प्रत्येकाला आपले वाढदिवस आपण केलेलं हे लावण्यासाठी फ्लेक्सची जरुरी आहे का अध्यक्ष महोदय? अतिशय गचाळ आणि घाणेरडं पुणे हे दिसतं. नवीन रस्ता जर अध्यक्ष महोदय केला तर आज रस्ता केल्यानंतर 2 दिवसांनी दोन्ही साईडला टपऱ्या उभ्या राहिलेल्या दिसतात अध्यक्ष महोदय. याच्यावर कोणाचंच नियंत्रण नाही आणि आपण मोठ्या मोठ्या नगर विकासाच्या गप्पा मारतो अध्यक्ष महोदय. वाढणारी शहरं आज बकाल होत चाललेली आहेत. आपण अध्यक्ष महोदय जर अधिकाऱ्यांना सांगितलं की कारवाई करा, अतिक्रमणवर कारवाई करा, बांधकामावर कारवाई करा, तर गोरगरिबांची जी गावठाणातली घरं आहेत त्याच्यावर पहिले अधिकारी कारवाई करायला जातात आणि तिथे सांगतात की ठीक आहे यांनी सांगितलं कारवाई करा म्हणून आम्ही तुमच्यावर कारवाई करायला आलोय. पण जे मोठ्या मोठ्या बिल्डिंग नाल्यांवर बांधलेल्या आहेत, ज्या अनधिकृत आहेत, त्याच्यावर कारवाई करायला जात नाहीत अध्यक्ष महोदय. पुण्यासारख्या शहरामध्ये आज प्रचंड प्रमाणामध्ये 40% लोक झोपडपट्टीमध्ये राहत आहेत. हे का झाले अध्यक्ष महोदय? कारण हिलटॉप, हिलस्लोप आणि बीडीपी अशा पद्धतीची जी 2-2 प्रकारची आरक्षणं टाकली गेली अध्यक्ष महोदय. आज बीडीपी मध्ये 1 इंच पण जागा शिल्लक नाही, हिलटॉप मध्ये 1 इंच पण जागा शिल्लक नाही. सगळीकडे झोपडपट्ट्या झालेल्या आहेत अध्यक्ष महोदय. आणि दुसरी गोष्ट, इरिगेशनच्या जागा ज्या इरिगेशननी संरक्षित केलेल्या नाहीये त्याच्यावर झोपडपट्ट्या झाल्यात अध्यक्ष महोदय. आणि जर इरिगेशनच्या जागेवर आपण रस्ता किंवा आपण एखादी उद्यानाची मागणी केली की आम्ही ते संरक्षित करू तर इरिगेशन आपल्याला रेडी रेकनरच्या नुसार लीजचा चार्ज आकारतं, पण झोपडपट्टी होणं इरिगेशन खात्याला मंजूर असतं अध्यक्ष महोदय. आपण जर ह्या वाढत्या झोपडपट्ट्यांची समस्या जर आपण हे केली नाही अध्यक्ष महोदय तर दिवसेंदिवस हे वाढणारं शहर हे बकाल होत जाणार आहे अध्यक्ष महोदय. शहरावर खूप वाढता ताण आहे. 34 गावं घेतलेली आहे. महानगरपालिकेला ह्या गावांना पण पाणी पोचवायचंय, सगळ्या लाईन पोचवायच्यात. ट्रॅफिकची हालत त्यामुळे इतकी वाईट आहे अध्यक्ष महोदय की वाहतूक नियोजन आराखडा हा जवळजवळ 10 वर्षापूर्वी तयार झालेला, अजून पण त्याच्यावर काम झालेला अध्यक्ष महोदय नाही. कचऱ्याची समस्या अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये पुण्यासारख्या शहराला भेसावते अध्यक्ष महोदय. कचऱ्यासाठीचं कुठलंही व्यवस्थापन आज नाहीये. कचऱ्याचे प्लांट जेवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये सुरू झाले अध्यक्ष महोदय त्यातले निम्मे प्लांट आज बंद आहेत अध्यक्ष महोदय. सोसायटीच्या लोकांना आपण सांगतो की कचरा तुमचा तुम्ही जिरवा, पण सोसायटीच्या लोकांना कचरा प्लांटसाठी जर आपण डीपीडीसी मध्ये परवानगी मागायला गेलो अध्यक्ष महोदय तर ती मिळत नाही. महानगरपालिका एनओसी देत नाही आणि सांगतात की तुम्ही कचरा जिरवा. त्यामुळे ते कसा जिरवणार आहेत? आणि अध्यक्ष महोदय मोठी मोठी अनधिकृत हॉटेल्स, पब्स सगळी झालेले, त्याचा कचरा मात्र महानगरपालिका गोळा करते आणि सोसायटीतला कचरा सोसायटीच्या स्वच्छतेचे कर्मचारी असतील का महानगरपालिका न घेतल्यामुळे रस्त्यावर पिशव्या फेकून जातात अध्यक्ष महोदय. त्याचप्रमाणे पाण्याचा विषय तर खूप मोठ्या प्रमाणात या सभागृहात चर्चेला गेला अध्यक्ष महोदय. आरोग्याचा विषय एकच, एवढ्या मोठ्या पुणे शहर आणि पुणे जिल्हा या सगळ्याला मिळून एकच ससून सारखं एक जनरल हॉस्पिटल आज आपल्याकडे आहे अध्यक्ष महोदय. आरोग्याची पण मोठी समस्या आहे. मेट्रोच्या बाबतीत अध्यक्ष महोदय मी एक सरकारला मागणी करेल की मेट्रोचे सर्व जे मार्ग आहेत ते पूर्ण झाल्याशिवाय मेट्रोला फुटफॉल मिळणार नाही अध्यक्ष महोदय. त्यामुळे स्वारगेट ते कात्रज माझ्या भागातली ही मेट्रो आहे जी आता फक्त दिल्लीला कॅबिनेटच्या परवानगीसाठी राहिलेली अध्यक्ष महोदय. शासनाने त्याच्याकडे लक्ष घालावं आणि लवकरात लवकर त्याची परवानगी आणावी अध्यक्ष महोदय. त्याचप्रमाणे खडकवासला हडपसर मार्ग जो ह्याला जोडणारा मार्ग आहे जो प्रस्तावित आहे अध्यक्ष महोदय, त्याची पण प्रक्रिया आज राज्य सरकारकडे अडकलेली आहे अध्यक्ष महोदय. ती पण लवकर लवकर पूर्ण करावी अध्यक्ष महोदय. आज आपण जर बघितलं तर पुणे हे एज्युकेशन हब आहे, मोठ्या मोठ्या इंडस्ट्रीज आहेत. आज चाकण तळेगाव सारख्या MIDC आहेत
IT सेक्टर आहे, या सगळ्यासाठी नवीन विमानतळाची गरज आहे अध्यक्ष महोदय. चाकण का पुरंदर ह्याच्यामध्ये आमचा विमानतळ अडकलेला आहे अध्यक्ष महोदय. माझी शासनाला विनंती आहे की आपल्या पुण्याची जर डेव्हलपमेंट करायची असेल तर हे विमानतळ लवकरात लवकर होणं गरजेचं आहे. त्याचप्रमाणे अध्यक्ष महोदय एक विषय बोलते आणि थांबते अध्यक्ष महोदय. आपल्याकडे खूप साऱ्या वेगळ्या वेगळ्या MIDC आहे, PCMC आहे, पुणे कॉर्पोरेशन, ग्रामपंचायती, नगरपालिका, PMRDA, राष्ट्रीय राजमार्ग प्राधिकरण ह्या वेगळ्या वेगळ्या संस्था असल्यामुळे यांचा एकमेकांशी अजिबात समन्वय नाही अध्यक्ष महोदय. त्यामुळे प्रत्येक काम हे रखडलेलं आहे अध्यक्ष महोदय. यांचे वेगळे वेगळे रूल आहेत. त्याचप्रमाणे गुंठेवारीचा विषय अध्यक्ष महोदय, किती वर्ष आपण बघतोय की गुंठेवारीचा आज जो रेट आहे जो प्रति चौरस मीटर अध्यक्ष महोदय रेडी रेकनरच्या पेक्षा पण जास्त आहे, तो कुणालाही परवडत नाही. त्यामुळे गुंठे होत नाही अध्यक्ष महोदय. या सगळ्या गोष्टी अध्यक्ष महोदय विचारात घेता मला असं वाटतं की पुणे शहर हे खरंच नगर विकास म्हणजे शहराचा विकास करण्याच्या दृष्टीने आपल्याला करायचा असेल अध्यक्ष महोदय तर DPची अतिशय डेव्हलपमेंट प्लॅनचा अतिशय चांगलं इम्प्लिमेंटेशन करणं गरजेचं आहे अध्यक्ष महोदय. आणि शासनाला मी विनंती करते की आपल्यातर्फे महानगरपालिकेस हे निर्देश द्यावेत आणि ही कामं लवकरात लवकर पूर्ण करावी. जय हिंद. सन्माननीय सदस्य दिलीप मामा लांडे महोदय. धन्यवाद अध्यक्ष महोदय. माझ्या विभागातील काही नगर विकास विभागातील प्रश्नावरती या ठिकाणी शासनाचं लक्ष वेधण्यासाठी आणि माझ्या विभागातील समस्या शासनासमोर ठेवण्यासाठी या ठिकाणी अशा भावना या ठिकाणी व्यक्त करतोय. अध्यक्ष महोदय, माझ्या विभागात डोंगराळ भाग मोठ्या प्रमाणात आहे आणि या पावसाळ्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये डोंगर कोसळून या ठिकाणावरती झोपडपट्टीच्या लोकांची जीवितहानी होत असते. म्हणून माझी शासनाला विनंती आहे की अशा झोपडपट्टीचा सर्वे करून त्या ठिकाणी संरक्षण भिंत बांधावी. अन्यथा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी एक नवीन तांत्रिक पद्धत आणलेली आहे. या माध्यमातून चेन सिस्टमने त्या ठिकाणी संरक्षणाची व्यवस्था करावी अशी या ठिकाणी मागणी आहे. अध्यक्ष महोदय, माझ्या विभागातील पोलीस वसाहत असेल, बेस्ट वसाहत असेल, धोकादायक परिस्थितीमध्ये त्यांना जाहीर करून खाली करण्यात आलेले आहे. इतर ठिकाणी त्यांना पाठवण्यात आलेले तात्पुरत्या स्वरूपात. माझी अध्यक्ष महोदय शासनाला विनंती आहे की या ठिकाणी या इमारती नवीन पद्धतीने बांधून त्या लोकांना त्यांच्या हक्काची घरं द्यावीत. अध्यक्ष महोदय, आता त्या इमारती खाली आहेत. त्या शेजारी गणपतीचं मंदिर आहे. मोठ्या प्रमाणामध्ये भाविक त्या ठिकाणी जात असतात. कधीही इमारत कोसळून जीवितहानी होऊ शकते. म्हणून शासनाला विनंती आहे की सदर इमारती तातडीने तोडून ती जागा मोकळी करण्यात यावी. अध्यक्ष महोदय, याच मिठी प्रकल्पामध्ये अनेक लोकांचं पुनर्वसन राहिलेलं आहे. पावसाळा सुरू झालेला आहे. मिठी नदीचं परिस्थिती संपूर्ण महाराष्ट्राला आणि शासनाला माहिती आहे आणि म्हणून मिठी नदीच्या नावावरती प्रीमियर कंपनीमध्ये ज्या इमारती बांधलेल्या आहेत त्या इमारती मिठी नदी प्रकल्पातील लोकांना, त्या बाधित लोकांना तातडीने द्यावी ही माझी या ठिकाणी मागणी आहे. अध्यक्ष महोदय, कोहिनूर कॉलनी या ठिकाणी शासनाने बांधलेलं अर्धवट हॉस्पिटल आहे. लोकांना हॉस्पिटलची गरज आहे. माझ्या विभागामध्ये राजवाडे असेल, साईन असेल, लांब पडतं. तरी माझी शासनाला विनंती आहे की अर्धवट राहिलेलं हॉस्पिटल जैसे थे या पद्धतीने ताब्यात घेऊन महानगरपालिकेला देऊन महानगरपालिकेतर्फे ते हॉस्पिटल पूर्ण करावं आणि लोकांच्या सुविधासाठी देण्यात यावं. अध्यक्ष महोदय, माझ्याकडे एक DP रोड आहे. त्या शेजारी मोठा तलाव आहे. तो खासगी मालकाकडे आहे. परंतु तलाव असल्यामुळे त्या ठिकाणी विकसित होत नाहीये. मालक काही करू शकत नाही. माझी शासनाला विनंती आहे महानगरपालिकेच्या कायद्याप्रमाणे तो ताब्यात घेऊन त्या ठिकाणी तो तलाव सुशोभीकरण करण्यात यावं. त्या साचलेलं पाणी एवढं घाण आहे की बाजूच्या वस्तीला त्याचा त्रास होतोय. त्यामुळे तो ताब्यात घेऊन त्याचं सुशोभीकरण करण्यात यावं. त्याच पद्धतीने पवई तलाव आहे. अनेक लोकांनी तो सुशोभीकरण करण्यासाठी प्रयत्न केले परंतु उच्च न्यायालयाचा काय निर्णय असल्यामुळे ते होत नाहीये. परंतु त्याच्यामध्ये सोडलेलं सांडपाणी ते तातडीने बंद करावं. तो तलाव साफ करण्यात यावा. गणेशोत्सव जवळ आलेले आहेत. या दृष्टिकोनातून ते तातडीने साफ करून
गाळ काढावा, वनस्पती काढावी आणि ते तलाव साफ करून त्या ठिकाणी सुरक्षा रक्षक तैनात करण्यात यावे, एवढी या ठिकाणी आपल्याला विनंती करतो. अध्यक्ष महोदय, आता एकच विनंती. अध्यक्ष महोदय, माझी एक विनंती आहे की माझ्या विभागात पोलीस स्टेशन होतं, धोकादायक परिस्थितीमध्ये बिल्डिंग कोसळली, तात्पुरतं स्वरूपात दुसरीकडे बसवलेले आहेत, त्यांना व्यवस्था केलेली आहे, परंतु कायमस्वरूपी पोलिसांना त्यांच्या हक्काची इमारत देण्यासाठी महानगरपालिकेच्या राखीव जागेमध्ये सदर जागा शासनाने ताब्यात घेऊन शासनाच्या निधीतून त्या ठिकाणी पोलीस स्टेशन बांधावं अशी या ठिकाणी विनंती करतो. मुंबई शहरातील पाण्याचा प्रश्न, विशेषतः माझा विभाग डोंगराळ भाग असल्यामुळे पाण्याची व्यवस्था अतिशय बिकट परिस्थिती आहे. माझी या शासनाला विनंती आहे की शासनाने विशेष पाण्याचा साठा देऊन त्या ठिकाणी मुंबई महानगरपालिकेला पाणी पुरवठा करावा, एवढी विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. सन्मान्य सदस्य जिशान सिद्दीकी साहेब, सन्मान्य सदस्य राजेशजी टोपे. या ठिकाणी मी 3 महत्वाच्या आजच्या मागण्यांवर मी या ठिकाणी माझे विचार व्यक्त करण्यासाठी उभा आहे. अध्यक्ष महोदय, मी अगदी संक्षिप्त मध्ये सांगेल. अध्यक्ष महोदय, सुरुवातीला जलसंपदा विभागाच्या अनुषंगाने अध्यक्ष महोदय या ठिकाणी मराठवाड्यामधलं अत्यंत मोठं धरण म्हणून आपण जायकवाडी धरणाकडे अध्यक्ष महोदय पाहतो आणि ह्या धरणाच्या माध्यमातून अध्यक्ष महोदय सर्वांची अपेक्षा आहे की छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, परभणी पर्यंत अध्यक्ष महोदय या धरणाचं पाणी मिळतं. बॅकवॉटरलाही अध्यक्ष महोदय नगर जिल्ह्यालाही पाणी मिळतं. पण अध्यक्ष महोदय या कडा विभागाच्या वतीनं ज्या काही लेफ्ट बँक कॅनॉल असेल, राईट बँक कॅनॉल असेल, त्याच्या चाऱ्या, लघुचाऱ्या याची अतिशय वाईट दशा झालेली आहे आणि त्यामुळे ज्या पद्धतीनं जी वहन क्षमता असते त्या वहन क्षमतेने अध्यक्ष महोदय ह्या चाऱ्या आणि कॅनॉल चालत नाहीत आणि त्याचा परिणाम आपल्याला इरिगेशन होण्याच्या दृष्टिकोनातून अध्यक्ष महोदय फार लोकांना त्रास होतो आणि त्यामुळे एक व्यापक असा मोठा कार्यक्रम अध्यक्ष महोदय या ठिकाणी घेण्याची आवश्यकता आहे. आदरणीय अजितदादांना सुद्धा कडाच्या या बाबतीतली माहिती आहे. ते अनेक वर्ष सिंचन खात्याचे मंत्री होते आणि वित्त खात्याचे तर मंत्री सातत्याने आज 11वा 10वा त्यांनी अर्थसंकल्प आपल्या समोर सादर केलेला आहे आणि त्यामुळे काहीतरी जसं आपण बँकेसाठी दादा एशियन डेव्हलपमेंट बँक घेतो किंवा अन्य मार्गाने पैसे आणतो तसं या कडासाठी काहीतरी आपण मोठी निधी आणल्याशिवाय आपल्याला रोजच्या तुमच्या बजेटमधून पैशाची तरतूद करून या ठिकाणी काही होणार नाही आणि त्यामुळे कडाच्या ओव्हरऑल सुधारणेच्या बाबतीत लक्ष घालण्याची आवश्यकता एवढंच मी कडाच्या संदर्भाने सांगतो. अध्यक्ष महोदय, मी माझ्या भागातले 2-3 महत्वाचे प्रकल्प खरं तर त्या काळामध्ये आम्ही असताना त्याला बरीच गती मिळालेली होती पण आता पूर्णच अध्यक्ष महोदय ते थांबलेलं आहे. जसं की गोदावरी नदीवर जे काही मोठे बॅरेजेस झालेले आहेत त्याच्यामध्ये अध्यक्ष महोदय पैठणमधील हिरडपुरी नावाचं जे उच्च पातळीचा बंधारा आहे त्याच्या खाली डायरेक्टली अध्यक्ष महोदय पाथरवाल्याला उच्च पातळीचा बंधारा आहे. मधला जो काही लांबी आहे ती खूप मोठी आहे आणि त्या दृष्टिकोनातून साष्ट पिंपळगावला बंधारा व्हावा अशा दृष्टिकोनातूनची संपूर्ण कागदपत्री तयारी सुद्धा झालेली आहे. गरज एवढीच आहे की याला गती मिळण्याची आवश्यकता आहे. त्याच धर्तीवर अध्यक्ष महोदय राजा टाकळी नावाच्या घनसावंगीच्या बंधाऱ्याच्या खाली अध्यक्ष महोदय डायरेक्टली बरीच लांब त्या ठिकाणी दुसरा बंधारा असल्या कारणाने त्या ठिकाणी लोणी सावंगीचा मध्ये खूप लांबी असल्या कारणाने अध्यक्ष महोदय गुंजला देखील बंधारा होण्याची आवश्यकता आहे. त्यामुळे या दोन्ही बंधाऱ्याच्या संदर्भाने जलसंपदा विभागाच्या वतीनं कार्यवाही व्हावी, लवकर लवकर त्याला प्रशासकीय मान्यता मिळावी आणि त्याला निधी उपलब्ध करून द्यावी अशी विनंती राहील. अध्यक्ष महोदय, गलाठी नावाचा एक मध्यम प्रकल्प आहे की ज्या प्रकल्पामध्ये खूप जुना प्रकल्प असल्यामुळे गाळ साठलेला आहे आणि त्याच्यावर होणारं जे सिंचन ते होत नाही त्यामुळे त्याला पाथरवाल्याच्या उच्च पातळीच्या बंधाऱ्यावरून गोदावरी नदीतून पाणी वळवून अध्यक्ष महोदय गलाठी धरणाला भरलं तरच त्या भागातलं सिंचन होईल
अशा पद्धतीचा अभ्यासही झालेला आहे. तशा पद्धतीची अध्यक्ष महोदय संपूर्ण जलसंपदा विभागाची तयारी देखील आहे, परंतु त्यालाही आता खूप गती मिळण्याची आवश्यकता आहे. मी जलसंपदा मंत्र्यांना या ठिकाणी विनंती करणार आहे. अध्यक्ष महोदय, जवळजवळ 14/10/2021 या तारखेला अध्यक्ष महोदय एक सरकार होतं, त्यावेळी अध्यक्ष महोदय त्याला मान्यता मिळाली. आज हातवणच्या तलावाच्या माध्यमातून जवळजवळ 297 कोटी रुपये मंत्रिमंडळाने मान्यता दिलेली असताना सुद्धा त्याला अत्यंत कासव गतीनं मंद गतीनं अध्यक्ष महोदय काम सुरू आहे आणि त्यामुळे त्याची पूर्ण भूसंपादन होण्याची आवश्यकता आहे. त्याचे अवकाशचे जे प्रश्न आहेत भूसंपादनाचे ते सोडवण्याची आवश्यकता आहे. त्याचा हातवन त्या ठिकाणी अध्यक्ष महोदय बापकळ नावाचं गाव आहे, ज्याचं पुनर्वसन होण्याची साठीचे पावलं तातडीनं उचलण्याची आवश्यकता आहे. एकंदरच अध्यक्ष महोदय पुनर्वसन विभाग असेल किंवा महसूल विभाग असेल आणि जलसंपदा विभाग असेल यांनी समन्वय करून हातवन प्रकल्पाला अतिशय तातडीनं गती द्यायला पाहिजे अशी अपेक्षा व्यक्त करतो अध्यक्ष महोदय. आणि सगळ्यात महत्वाचं जलसंपदा विभागाच्या वतीनं मी एवढंच अपेक्षा करेल की मराठवाडा अध्यक्ष महोदय हा जवळजवळ 27% भूभाग असलेला भाग आहे, परंतु त्याला फक्त 8% पाणी मिळतं आणि त्यामुळे अध्यक्ष महोदय एकूण पाणी उपलब्धतेच्या महाराष्ट्राच्या 8% पाणी मराठवाड्याला मिळतं आणि म्हणून जी मोठी तूट आज 260 TMC ची तूट मराठवाड्याची जी आहे ती भरून काढण्यासाठी पश्चिम वाहिनीच्या माध्यमातून समुद्रामध्ये जाणारं पाणी जोपर्यंत आपण वळवत नाही आणि अतिरिक्त पाणी विदर्भातलं जोपर्यंत इकडे डायव्हर्ट करत नाही आणि कृष्णाचं जे मंजूर असलेलं पाणी जे 50 TMC अजून वापरण्यात आलेलं नाही, हे सगळं एकंदर पाणी जोपर्यंत वापरत नाही अध्यक्ष महोदय तोपर्यंत खऱ्या अर्थाने मराठवाड्याच्या सिंचनाचे प्रश्न सुटणार नाहीत. अध्यक्ष महोदय, मी सार्वजनिक बांधकाम विभागाच्या माध्यमातून 2-3 महत्वाचे फक्त प्रश्न उपस्थित या ठिकाणी करणार आहे. एक तर मला या ठिकाणी निश्चित प्रकारे सरकारला सांगायचं आहे की MSIDC या माध्यमातून आज जवळजवळ 23,000 कोटीचे कामांना प्रशासकीय मान्यता दिलेली आहे. जवळजवळ 95% टेंडर्स हे अभाव आहेत. मला एक समजत नाही की NHAL म्हणजे नॅशनल हायवे अथॉरिटी लिमिटेड या नेशन वाईड निविदा 30% बिलो असतात, पण ह्या मात्र सगळ्या अभाव आहेत. याचं काय कारण आहे काही कळत नाही. आणि त्यापेक्षा सुद्धा महत्वाचं मला हे सांगायचं की आज 50-54-3 आणि 50-54-4 यामध्ये माझं आदरणीय दादांना सुद्धा विनंती करायची की दादा प्रचंड मोठ्या पद्धतीनं आज देयक बाकी आहेत. कामं झालेत पण देयक बाकी आहेत आणि त्यामुळं MDR आणि स्टेट हायवेजच्या संदर्भाने जे देयक बाकी आहेत त्याच्या संदर्भात महाराष्ट्र स्टेट हॉटमिक्स रोड कॉन्ट्रॅक्टर्स असोसिएशननी सुद्धा उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजींचं पत्र माझ्या हातात आहे की ज्यांनी सांगितलं की साधारणपणे ते काम बंद करतील, ते 100% काय म्हणायचं त्याला रस्त्यावर उतरतील अशा पद्धतीची भाषा त्यांनी सरकारला दिलेल्या पत्राच्या अनुषंगाने या असोसिएशननी वापरली. त्याचं कारण असं आहे की एकंदर 75,000 कोटींचे कामं मंजूर आहेत, परंतु तरतूद आज जर आपण बघितली तर फक्त 5,000 कोटी रुपयाची आहे. आणि त्यामुळे अध्यक्ष महोदय या ठिकाणी मला नम्रतेने सांगावं असं वाटतं की त्यांची जी मागणी की किमान 50% तरी कामं जे मंजूर झालेले आहेत त्याचे 50% तरी तरतूद त्या ठिकाणी व्हायला हवी, तर आम्ही कामं चालू ठेवू, नाही तर आहे तशा परिस्थितीत कामं बंद करू अशा स्वरूपाने महाराष्ट्र स्टेट हॉटमिक्स रोड कॉन्ट्रॅक्टर्स असं पत्र आहे. मला वाटतं की आज सार्वजनिक बांधकाम विभागाच्या मागणीच्या अनुषंगाने सरकारच्या हे निदर्शनास मी आणून देऊ इच्छितो की मोठ्या आहेत पण तरतूद नाहीये आणि म्हणून ह्या सगळ्या कामांना गती त्या ठिकाणी मिळू शकणार नाही. हॅम मधील मला एक माझ्या मतदारसंघातला फक्त एक महत्वाचा रोड जो खऱ्या अर्थाने देणं गरजेचं आहे, कारण पैठण अंबड आणि घनसावंगी जालना अशा पद्धतीनं तो रोड जातो. त्याच्यामध्ये पैठण ते अंबड पर्यंतची मंजुरीला पैसे उपलब्ध आहेत, मात्र अंबड ते घनसावंगीचे 33 किलोमीटरचं हॅमचं काम अध्यक्ष महोदय मंजूर होणं गरजेचं आहे. ते मंजूर व्हावं अशी अपेक्षा सुद्धा या निमित्ताने मी निश्चित प्रकारे सरकारच्या कडून करणार आहे. जिल्ह्यामध्ये सुद्धा ज्या पद्धतीनं मी देयके बाकी आहेत जसं म्हणालो तसं जिल्ह्यामध्ये सुद्धा अध्यक्ष महोदय 131 कोटींचे 50-54 देयक बाकी आहेत. 3 मध्ये 50-54, 4 मध्ये 47 कोटींचे देयक बाकी आहेत. यामध्ये अध्यक्ष महोदय सरकारने लक्ष घालण्याची आवश्यकता आहे. आणि 2च मुद्दे बोलून मी या ठिकाणी थांबणारे अध्यक्ष महोदय.
नगर विकास विभागाच्या माध्यमातून आज आपण जर बघितलं तर 15वा वित्त आयोग हा अध्यक्ष महोदय जवळजवळ मोठ्या पद्धतीने अनुदान अप्राप्त आहे आणि त्याचा परिणाम थेट स्वच्छतेवर होतो. मी आदरणीय दादांना पुन्हा विनंती करेल की स्वच्छता हा आपल्या क्लोज टू युअर हार्ट जसं म्हणतो आपण तसं आपल्या स्वच्छता आम्ही फार जवळून आपल्या स्वभावाने आपलं काम बघितलंय. पण आज 15वा वित्त आयोगाचे पैसे न मिळाल्यामुळे सगळे शहर अत्यंत घाणेरडे झालेले आहेत, कारण त्यांना घनकचरा साठी मिळणारे पैशाची आज व्यवस्था नाहीये आणि त्यामुळे 100% पूर्ण त्यांचं ते विस्कळीतपणा त्या ठिकाणी आलेला आहे. अध्यक्ष महोदय, मला या ठिकाणी सांगायचं की जोपर्यंत मनुष्यबळ मिळणार नाही, त्यातल्या त्यात राज्य स्तरावरील खास करून जे अध्यक्ष महोदय संवर्गातील जे पद आहेत ते पद, मग ते पाणी पुरवठा अभियंत्याच्या असू द्या किंवा बांधकाम विभागाच्या अभियंत्याच्या असू द्या, लेखापालच्या असू द्या, अध्यक्ष महोदय सगळे पद जर नगरपालिकेचे रिक्त असतील तर मग काम कसं होणार, अंदाजपत्रक कसे बनणार, त्याची मोजमाप कशी होणार, त्याच्या क्वालिटीवर लक्ष कसं ठेवलं जाणार, या सगळ्या प्रश्नांची अध्यक्ष महोदय फार मोठ्या पद्धतीनं त्या ठिकाणी चुकीचे कामं आणि निकृष्ट दर्जाचे कामं त्या ठिकाणी केले जात आहेत हे आपल्याला लक्षात येतं. आणि त्यामुळे अध्यक्ष महोदय या बाबतीतलं सुद्धा लक्ष देण्याची आवश्यकता आहे असं मला आवर्जून या ठिकाणी सांगायचंय. अध्यक्ष महोदय, आमच्या भागामध्ये गोदाकाठला प्रचंड काळी माती आहे आणि त्यामुळे काळ्या मातीच्या याच्यातलं जे इस्टिमेट केलं पाहिजे पीडब्ल्यूडीच्या वतीनं ते सुद्धा काळी मातीच्या मध्ये रस्ता करायचा आहे आणि त्यावर बऱ्याचदा वाळूचे हायवास चालतात 30-35 टनाचे. तर त्यासाठी जी काही लागणारी स्ट्रेंथ आहे ती स्ट्रेंथ लक्षात घेऊन अंदाजपत्रक करण्याची आवश्यकता आहे अध्यक्ष महोदय. आणि ते न केल्यामुळे तातडीनं केलेले रस्ते ताबडतोबीनं खराब होतात आणि त्यामुळे त्याकडे लक्ष दिलं पाहिजे. थर्ड पार्टी एजन्सी ही क्वालिटीच्या दृष्टिकोनातून जोपर्यंत बांधकाम खात्यावर लक्ष देण्यासाठी केली जात नाही, जोपर्यंत थर्ड पार्टी ऑडिट होत नाही, तोपर्यंत कोणतेच देयक कॉन्ट्रॅक्टरचे देऊ नयेत अशा पद्धतीची मी अपेक्षा या निमित्ताने क्वालिटीच्या अनुषंगाने व्यक्त करतो आणि मला बोलण्याची संधी दिल्याबद्दल आभार व्यक्त करतो. धन्यवाद. सन्मान्य सदस्य सुनीलजी राणे बोलू दे. विनंती केली. सन्माननीय अध्यक्ष महोदय, सन्माननीय अध्यक्ष महोदय, सन 2024 आणि 25च्या एवढं उद्या देतो तुम्हाला आणि अध्यक्ष महोदय एवढं पूर्ण 5 मिनिटं 5 मिनिटं लगेच देतो. 5 चालू मिनिटात केलं त्यांनी होईल. 2 मिनिटात 5 मिनिटात झालं लगेच अध्यक्ष देतो. महोदय, राणे साहेब बोला. आपण अध्यक्ष महोदय, 2024 आणि 25च्या अतिरिक्त अर्थसंकल्पीय मागण्यांवर चर्चेमध्ये भाग घेत असताना काही महत्वाच्या गोष्टींकडे लक्ष देण्याकरता मी या सभागृहाच्या माध्यमातून लक्ष वेधण्यासाठी उभा आहे. आज जर आपण बघितलं तर महानगरपालिकेच्या विषयामध्ये नगर विकास विभागामध्ये आपण जर चर्चा करत असताना मुंबई शहरामध्ये सगळ्यात महत्वाच्या प्रश्नाला या चर्चेच्या मागण्याच्या माध्यमातून आपल्या समोर हा मुद्दा ठेवायचा आहे. अध्यक्ष महोदय, मुंबई शहरामध्ये आता पावसाळा सुरू झाला असला तरी मुंबई शहरामध्ये वृक्षांची लागवड आणि वृक्षांचं संवर्धन करण्याची परंपरा अनेक वर्षापासून आहे. पण अध्यक्ष महोदय, होतं काय की मुंबईमध्ये वृक्ष छाटणीसाठी महानगरपालिकेच्या माध्यमातून हजारो आणि लाखो रुपये या छोट्या छोट्या सोसायट्यांकडे मागितले जातात आणि मग एका बाजूला शैक्षणिक संस्था असतात, त्यांच्या आवारामध्ये झाडं लावली जातात. ती झाडं मोठी झाली की त्या झाडांच्या फांद्या छाटण्यासाठी महानगरपालिकेला वारंवार विनवण्या कराव्या लागतात आणि मग वारंवार विनवण्या केल्यानंतर अध्यक्ष महोदय, महानगरपालिकेचे दर या मुंबईच्या क्षेत्रामध्ये अतिशय महाग आहेत. आणि म्हणून माझी या अशी मागणी आहे अध्यक्ष महोदय की या वृक्ष छाटणीचे दर या मुंबईमध्ये महानगरपालिकेने अतिशय कमी दरामध्ये या आपल्या सर्वसामान्य नागरिकांना दिलासा देण्याचं काम महानगरपालिकेने करायची इच्छा सर्वसामान्य नागरिक व्यक्त करतात. आणि त्याच्यामुळे मुंबईमध्ये अनेक वेळेला चर्चा झाली, नगर विकास विभागाच्या माध्यमातून रस्त्याची कामं होत आहेत, चांगली कामं होत आहेत, रस्ते बदलत आहेत. पण एका बाजूला हे होत असताना पीएपीच्या माध्यमातून मग महानगरपालिका असेल, MMRDA असेल किंवा तत्सम प्राधिकरण असेल,
मुंबई शहरामध्ये एखाद्या वेळेला नगरविकास खात्याच्या माध्यमातून एखादा पूल बांधला गेला असेल किंवा पुलाचं काम होत असेल आणि त्या पुलाच्या खाली शेवटच्या टप्प्यामध्ये त्या पुलाच्या खांबाच्या खाली जर झोपड्या येत असतील तर अध्यक्ष महोदय त्या झोपड्यांना स्थलांतरित करण्याची कोणतीही परिस्थिती या आपल्याला या संपूर्ण प्रस्तावामध्ये मिळत नाही. कारण का पीएपी मुंबई शहरामध्ये महानगरपालिकेकडे अतिशय कमी असतात आणि मग नगरविकासच्या माध्यमातून जेव्हा विभागाची चर्चा होते, उदाहरणार्थ बोरिवलीला असलेल्या राजेंद्र नगर येथे फार मोठ्या पुलाचं काम सुरू आहे आणि अध्यक्ष महोदय तो पूल जर पूर्ण झाला तर बोरिवली पूर्वेकडून पश्चिमेला जाणाऱ्या एका पुलाच्या असलेल्या झोपडपट्टीच्या मुळे तो रखडला गेलाय आणि मग हे स्वाभाविक आहे की झोपडपट्टी असल्या कारणाने ती पात्र असेल अपात्र असेल तर ते पात्र असलेल्या झोपडीधारकाला घर देणं हे महानगरपालिका किंवा MMRDA हे गरजेचं आहे. त्यामुळे अध्यक्ष महोदय अशा वेळेला जेव्हा लक्षात येतं की नगर विकास विभागाच्या माध्यमातून अशा पुलांची रखडलेली कामं जर पूर्ण होत असतील आणि त्या झोपडीधारकाला जर तो पात्र असेल तर त्याला जर ते पीएपीच्या माध्यमातून तिथेच घर मिळत असेल तर अध्यक्ष महोदय हे नगर विकास विभागाच्या माध्यमातून सगळ्यात मोठी कामं पूर्ण होतील, ज्याच्या माध्यमातून पूर्वेकडून पश्चिमेला जाणारी जी पूल आहेत किंवा नवीन बांधकाम आहेत या बांधकामातून सर्वसामान्य जनतेला त्याचा फायदा होईल. अध्यक्ष महोदय, मुंबईच्या शहरामध्ये अनेक वेळेला चर्चा झाली, पर्यावरण विकास याच्या बाबतीत सुद्धा चर्चा झाली आणि मग आपल्या लक्षात येतं अध्यक्ष महोदय की एका बाजूला सार्वजनिक बांधकामावर चर्चा करत असताना या संपूर्ण स्थितीमध्ये मुंबई शहरामध्ये कचरा वर्गीकरण आणि पिण्याच्या पाण्याच्या योजनाच्या बाबतीत सतत सर्वसामान्य गोरगरीब जनता पिण्याच्या पाण्यासाठी बेहाल झाली अशी परिस्थिती तयार होते आणि म्हणून अर्थसंकल्पीय मागण्यांवर चर्चा करत असताना नगर विकास विभागाच्या माध्यमातून विशेष करून ज्या वेळेला वर्ल्ड बँक प्रोजेक्टच्या माध्यमातून बोरिवली येथे असलेल्या म्हाडाच्या शेकडो एकरवर मोठमोठे क्लस्टरच्या माध्यमातून भूखंड दिले गेले, सर्वसामान्य गोरगरीब जनतेने मग 25 स्क्वेअर मीटर ते 100 स्क्वेअर मीटर पर्यंत भूखंड घेतले. मग त्यामध्ये कधीतरी निवृत्त सरकारी अधिकारी असतील, निवृत्त पोलीस अधिकारी असतील, अशा अनेक लोकांनी आपापली घरं बांधली आणि अध्यक्ष महोदय ही घरं बांधल्यानंतर लक्षात आलं की साधारणपणाने 1982, 84, 85च्या सुमारास हा लेआउट बनवला होता आणि तो लेआउट बनवतानाच त्यावेळेला लक्षात यायला पाहिजे होतं की छोटे अरुंद रस्ते बांधले गेले, दोन्ही बाजूला झाडं लावली गेली आणि कालांतराने या 30 वर्षामध्ये त्या झाडांची बेसुमार वाढ झाली. अध्यक्ष महोदय, स्थिती अशी आली की त्या तिथे असलेल्या जुन्या जीर्ण झालेल्या पाईपलाईन, जुन्या जीर्ण झालेल्या पिण्याच्या पाण्याच्या योजनेच्या माध्यमातून आलेल्या पिण्याच्या पाण्याच्या लाईन्स या सर्व नादुरुस्त झाल्या. अनेक वेळेला नागरिकांच्या घरामध्ये पिण्याच्या पाण्याच्या ऐवजी दूषित पाणी आलं, म्हणजे ज्याला आपण म्हणू की गटाराचं पाणी सुद्धा नागरिकांच्या घरामध्ये गेलं आणि अशा वेळेला आपण नगर विकास खात्याच्या माध्यमातून वेळोवेळी चारकोप आणि गोराईच्या माध्यमातून या नागरिकांसाठी जवळजवळ 100-150 कोटीची नवीन योजना या सर्वसामान्य कुटुंबासाठी आणावी अशी योजना झाली. त्यासाठी आजच्या या अतिरिक्त अर्थसंकल्पीय मागण्यांवर चर्चा करत असताना एकदा कधी ना कधीतरी याचा विचार करून सन्माननीय अर्थमंत्री सुद्धा आज सभागृहात आहेत, चारकोप गोराई सारख्या परिसरामध्ये राहत असलेल्या 1 ते 2 लाख लोकांना, अध्यक्षमध्ये 2 मिनिटाचा वेळ आहे, आणि त्यांना किमान या पिण्याच्या पाण्याच्या योजनासाठी 100-150 कोटी रुपयांची योजना पुढच्या 25 वर्षाकडे बघून आपण आणावी अशी माझी मागणी आहे. तसंच सांडपाण्यावरील प्रक्रिया केंद्र जर उभारली गेली तर किमान या सांडपाण्याच्या प्रक्रियेवर प्रक्रिया करून हे पाणी महानगरपालिकेच्या माध्यमातून विविध गार्डन्सना देता येईल, जेणेकरून पिण्याच्या पाण्याची बचत होईल. आणि अध्यक्ष महोदय, त्याच्यामुळे या संपूर्ण वर्ल्ड बँकच्या केलेल्या प्रोजेक्टमध्ये भूमिगत टाक्या आणि उंचावरील टाक्या बांधण्यासाठी विशेष प्रयोजन या अर्थसंकल्पीय मागण्यावर करावं अशी माझी विनंती आहे. बोलायला संधी दिल्याबद्दल धन्यवाद. जय हिंद. एक मिनिटात घ्या आदित्य.
सभागृहाचं लक्ष एक पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन माध्यमातून लातूर जिल्ह्यामध्ये गेले अनेक दिवस धनगर समाजाचे आरक्षित कार्यकर्ते आरक्षणासाठी बैठकीचे बसले. त्यांची आज कलेक्टर सोबत बैठक झाली, पण त्या बैठकीचा तोडगा निघाला नाही. मी आपल्या माध्यमातून शासनाला आपण अशी विनंती करावी की त्यांची मागणी आहे समाजाची की शासनाचं एक अधिकृत शिष्टमंडळ त्यांच्या आरक्षणाला त्यांनी भेट द्यावी आणि त्यांचे मुद्दे जे आहेत ते ऐकून घ्यावेत. तर आपल्या माध्यमातून मी शासनाला विनंती करतोय की ह्याच्या गांभीर्य लक्षात घेऊन ह्या आरक्षणाला कुणीतरी त्यांचं शिष्टमंडळ लवकरात लवकर तिथे पाठवावं, त्यांच्या मागण्या जाणून घ्याव्यात आणि समाजामध्ये जो निर्माण होणारा तेढ आहे तो थांबवावा. धन्यवाद. शासनाने याची दखल घ्यावी. सभागृहाची बैठक आता स्थगित होत आहे. सभागृहाची बैठक 5:50 पुन्हा चालू होईल. घोषणा केली होती मगाशीच घोषणा केली होती.